ते देखील पंचनामे स्वतः कलेक्टर स्वतः तिथे आता काल आणि आज दोन्ही अभिजित राऊत कलेक्टर आहे तिथे स्वतः गेला होता आणि त्यामुळे दादा हा त्यामुळे शेतकऱ्यांच्या मागे आपण उभे राहणारच आहे राहिलोच आहे ना आणि त्यामुळे जे सगळे नियम निकष डावलून आपण त्यांना पूर्वी देखील मदत केलेली आहे आणि आजही आपण मदत करतोय त्यामुळे बिलकुल काळजी करू नका शेतकऱ्याला हे सरकार वाऱ्यावर सोडणार नाही हे शेतकऱ्यांचं सरकार आहे। बोला आशिष अध्यक्ष महोदय माझा पॉइंट ऑफ ऑर्डर आहे आणि हा माझी इच्छा आहे की आणि मागणी आहे की आपण या विषयाकडे गांभीर्याने घेतलं पाहिजे। अध्यक्ष महोदय या सदनाचा अवमान होण्याची स्थिती किंवा अवमान होईल असं कोणाच्याही मनात नसतं तसं कोणी करेल असं नाही पण तरी खरं तर दोन सभागृह आहेत इकडे आणि वरच्या सभागृहाचं कामकाज वेगळं चालतं आपलं सभागृहाचं कामकाज वेगळं चालतं पण काल शक्यतो आपण वरच्या सभागृहाचं किंवा एकमेकाच्या सभागृहाच्या गोष्टी दुसऱ्या सभागृहात चर्चेला आपण करत नाही पण काल विधान परिषदेमध्ये अध्यक्ष महोदय जी चर्चा झाली त्यातनं वर्तमानपत्रामध्ये ज्या बातम्या आल्या त्यातून श्रेष्ठ सभागृह कुठलं अधिकार कोणाचे विधानसभा अध्यक्षांच्या कार्यपद्धतीबद्दल सुद्धा चर्चा व्हावी इथपर्यंतची चर्चा विधान परिषदेच्या सभागृहात झाली। अध्यक्ष महोदय मला याची पूर्ण कल्पना आहे की दोन्ही सभागृहाने एकमेकाला मान सन्मान देऊन समजुतीने एकत्र चाललं पाहिजे। त्यातही काही गोष्टी असतील तर दालनामध्ये या सगळ्या विषयात चर्चा गटनेते असतील आपण स्वतः अध्यक्ष असाल विधान परिषदेचे सभापती असतील नसतील तर त्याची जी व्यवस्था असेल ते या सगळ्यांनी एकत्रित करणं अपेक्षित आहे। अध्यक्ष महोदय झालं नेमकं असं एक निर्णय आपण जो घेतला आणि ज्याची कारवाई या विधिमंडळ कार्यालय बिल्डिंगमध्ये इमारतीमध्ये प्रशासकीय इमारतीमध्ये सुरू झाली आणि त्याच्यावरून वरच्या सदनामध्ये सन्माननीय सदस्य तिकडे पॉइंट ऑफ ऑर्डरद्वारे बोलले आणि त्याच्यावर विधान परिषदेच्या सन्माननीय उपसभापती यांनी त्याच्यावर काही भाष्य केलं निर्देश दिले निर्णय दिले। अध्यक्ष महोदय त्याचा पूर्ण सन्मान राखून मी या ठिकाणी म्हणतो अध्यक्ष महोदय की आपल्याकडे भारतीय संविधानामध्ये या सगळ्या गोष्टींची इत्थंभूत स्पष्टता अध्यक्ष महोदय आहे। अध्यक्ष महोदय 178 खाली विधानसभेचा अध्यक्ष उपाध्यक्ष निवडीचे अधिकार आहेत। भारत संविधानाच्या 179च्या अंदर अध्यक्ष उपाध्यक्षांचे पद रिक्त असेल पदाचा राजीनामा देणे असेल पदावरून दूर करणे असेल त्याबद्दलची स्पष्टता आहे। 180 मध्ये उपाध्यक्ष किंवा अन्य व्यक्ती यांच्या अध्यक्षपदाची कर्तव्ये पार पाडण्याचा किंवा अध्यक्ष म्हणून कार्य करण्याच्या अधिकाराबद्दल आहे। अध्यक्ष महोदय त्यानंतर 182 मध्ये सभापती उपसभापती 183 मध्ये सभापती उपसभापतीचे पद रिक्त झालं तर काय क्रोनॉलॉजिकली अध्यक्ष महोदय या सगळ्या गोष्टी ऐकून तर घ्या दादा आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय या सगळ्या परिस्थितीमध्ये ज्या वेळेला सभापती नसतात त्यावेळेच्या कार्यपद्धतीचाही उल्लेख केलेला आहे। या सगळ्या परिस्थितीमध्ये विधानसभा अध्यक्षांनी घेतलेल्या निर्णयावर किंवा या सभागृहाचे प्रमुख म्हणून तुम्ही घेतलेल्या निर्णयावर भाष्य होऊन वरिष्ठ सभागृह कुठलं अशा पद्धतीचं चित्र निर्माण केलं जात आहे या विषयाची स्पष्टता येणं आवश्यक आहे। ठीक आहे सभागृहात चर्चा झाली ना दादा जी वर्तमानपत्रात छापून आली ना आणि तो विचारण्याचा अधिकार आहे ना पॉइंट ऑफ ऑर्डरद्वारे आपण त्याच्यावर आपलं मत मांडणं माझं काही म्हणणं नाही। ठीक आहे अध्यक्ष महोदय या सगळ्यामध्ये कॉन्स्टिट्यूशन मध्ये पण विधानसभा अध्यक्ष किंवा सभापती असाही उल्लेख आहे कर्तव्याच्या बाबतीत आणि 208 मध्ये दिलेल्या अंतर्गत दिलेल्या आपल्या अधिकारांतर्गत निघालेल्या नियमावली ज्या 1973 ला निघाल्या त्याबाबत पण उल्लेख आहे आणि म्हणून माझी विनंती आहे की आपण स्पष्टता या विषयाची दिली पाहिजे। दोन्ही सभागृह आम्हाला सन्माननीय आहेत पण त्यातला निर्देश बाहेर जाणं हे काही सोयीचं नाही एवढी स्पष्टता आपण आणली पाहिजे अशी माझी आपल्याला विनंती आहे। माननीय अध्यक्ष महोदय माझे मित्र आणि या सदनाचे सदस्य आशिषजी शेलार यांनी वर्तमानपत्रामध्ये आपण घेतलेल्या निर्णयाबद्दल किंवा बाहेर मीडियाच्या माध्यमातून काय विषय आला या माध्यमातून एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केलेला आहे। ते यावं की न यावं आपल्या निर्णयाबद्दल त्याच्यावर मी भाष्य करत नाही परंतु त्यांनी एक अतिशय बेसिक ज्याला म्हणतात मूलभूत प्रश्न त्या प्रश्नाला त्यांनी स्पर्श केलाय। त्यांनी भारतीय राज्यघटनेचा कलम 179 चा उल्लेख केला
80चा उल्लेख केला, 82चा उल्लेख केला, पण पुढचं मात्र वाचलं नाही. 82 पर्यंतच तुम्ही थांबलात. मी 83 काय ते सांगतो, न तुमच्या हातात पुस्तक घेताना सांगतो. पण त्याही वादामध्ये मी जाऊ इच्छित नाही. पण अतिशय मूलभूत प्रश्नाला त्यांनी हात घातलाय. अध्यक्ष महोदय, नियम कायदा आहे, पण आपण जर बघितलं तर आज आम्ही निवडून आलेले सदस्य आहोत. एखादा आमच्या मतदारसंघात जर कार्यक्रम असेल, आम्ही माजी मंत्री जरी असलो तरी विधान परिषद सदस्याचं त्या शासकीय कार्यक्रम पत्रिकेवर वरती नाव असतं की नाही? नंतर निवडून आलेल्या सदस्याचं असतं. त्यामुळं आजतागायत हे निर्णय करत असताना त्याच्यामध्ये महत्वाची मी जी चर्चा वाचली ती आपण दोघांनी मिळून एकत्र. आता माझं त्यांचं किती नाही, झालं माझं विस्तार? प्रामाणिक मत असं आहे. एक मिनिट माझं ऐकून घ्या आपण. माझं चला बोला अध्यक्ष बोला महोदय, बोला बोला असं आहे, बोला बोला लवकर संपवा. चला. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की असं ज्या वेळेला अकॅडमिक डिस्कशन होतं तेव्हा थोडं आपण त्याला वेटेज दिलं पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, सर्वसाधारणपणे सभापती आणि अध्यक्ष यांनी एकत्रितपणे निर्णय घेण्याची प्रथा आहे, परंपरा आहे, अपेक्षित आहे आणि इतिहास देखील तसाच आहे. बाहेर जे आलं ते आपण वरच्या सभागृहाच्या सभापतींना, ज्यांच्याकडे उपसभापती असल्या तरी सभापतीचे अधिकारनी चार्ज आहे, त्यांना आपण विश्वासात घेतलंच नाही अशी चर्चा आली. आणि म्हणून ती चर्चा बाहेर यायला नको हे मी मान्य करतो. पुढच्या काळामध्ये हा निर्णय दोघांनी घ्यावा. पण मान अधिकार कोणाचा असं जर म्हटलं तर अप्पर हाऊसलाच प्रत्येक वेळी मान दिलेला आहे. अप्पर हाऊसलाच पहिल्यांदा वरच्या स्थान दिलेलं आहे. आणि म्हणून सभापतीचं 1 नंबरला नाव असतं, अध्यक्षांचं 2 नंबरचं बघा, असतं, आपण विधान परिषदेच्या सदस्यांचं असतं. आपण आणि म्हणून त्याबद्दल खाली बसा सगळ्या. आता बस एकदा कधीतरी स्पष्टता यावी एवढा शेवट करतो ना, एवढा शेवट करतो ना मी शेवट करतोय की या विषयामध्ये स्पष्टता यावी एवढंच माझं म्हणणं आहे. स्पष्टता यावी. ठीक आहे भास्करराव, ठीक आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय वरिष्ठ सदस्य भास्करराव जाधव हे हुशार आहेत. नाही ना अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, मी माझ्या संपूर्ण जे सबमिशन आपल्या समोर केलं, मी 208 पर्यंत गेलो. 183 सोडायचा विषय नाही. मी 208 पर्यंत गेलोय. सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी ज्या वेळेला मध्ये खाली बसून मला सुचवण्याचा प्रयत्न केला म्हणून मी पुढचे सेक्शन वाचले. अध्यक्ष महोदय, एक दुसरं नाही, रेकॉर्डवर चुकी जाते अध्यक्ष महोदय. ठीक आहे, रेकॉर्ड दुरुस्त केला जाईल. मला पूर्ण करू द्या. मी मान सन्मान शब्दच वापरलेला नाही. आपण माझ्या तोंडात तो शब्द घातला कसा? मी कुठल्या रेकॉर्डवर मी काढून टाकेन. हे शब्दच वापरलेले नाहीत. मी एवढंच म्हटलं की या बाबतीत दोन्ही निर्णय घेतला पाहिजे. 1 मिनिट मी कुठल्या सभागृहात ऐकून घ्या. हे मी बोललेलो नाही. आपण रेकॉर्डवर चेक करावं. ठीक आहे, मी तपास नाही. बसा. आता कोण बोलणार नाही या विषयावर. कोणीही या विषयावर बोलणार नाही. खाली बसा. आपल्याला प्रश्न उत्तर चालू करायचे. खाली बसा. आपल्याला प्रश्न उत्तर चालू करायचे. खाली बसा. चालणार नाही, अजिबात चालणार नाही. खाली बसा. मी तपासीन आणि मग निर्णय घेईन. ठीक आहे? नाही भुजबळ साहेब या विषयावर नाही. भुजबळ साहेब या विषयावर नाही. ठीक आहे, ते बघ. मी तपासून बघीन. तुम्ही खाली बसा. नाही एक मिनिट. सन्मान्य आता मला केवळ 1 मिनिट. हे पहा, खरं तर आशिषजी, आपण एक हरकतीचा मुद्दा अथवा पॉइंट ऑफ ऑर्डर इकडे प्रस्तुत केला, त्यावरती चर्चा होणं अपेक्षित मला अजिबात नव्हतं. कारण जी हरकत आपण इकडे घेतली आहे की खालच्या सभागृहाच्या कामकाजाबद्दल अथवा पीठासीन अधिकाऱ्यांनी केलेल्या कामाबद्दल चर्चा जशी वरती व्हायला नाही पाहिजे तशी खालती व्हायला नाही पाहिजे. एक त्या ऐका तर खरं, त्याने आता वरती चूक झाली म्हणून खालती करायची का? हे चुकीचं आहे. आपण या विषयावर बोलायचं नाही. परंतु एक पीठासीन अधिकारी म्हणून फॅक्ट हे सगळ्यांसमोर आणणे माझं कर्तव्य आहे. परंतु ऐकून घ्या. परंतु या सगळ्या विषयात ज्या कायदेशीर तरतुदी आहेत, जे नियम आहेत, ते या सभागृहाच्या माध्यमातून सगळ्यांना समजणं अत्यंत आवश्यक आहे. कारण त्याच्यात पुढच्या काळात समन्वयासाठी अथवा व्यवस्थित सभागृह आणि विधिमंडळ चालण्यासाठी त्यात मदत होईल. म्हणून केवळ आपल्या समोर 2-3 ठळक मुद्दे मी मांडू इच्छितो.
अनुच्छेद 180 मध्ये अशी तरतूद आहे की अध्यक्षांचे पद रिक्त असताना त्या पदाची कर्तव्ये उपाध्यक्ष किंवा उपाध्यक्षांच्या पदी रिक्त असेल तर राज्यपाल त्या प्रयोजनाकरिता ज्याला नियुक्त करेल अशा विधानसभेच्या सदस्याला पार पाडावी लागतील. हे आपल्या सभागृहासाठी आहे. तसंच अनुच्छेद 184 मध्ये अशी तरतूद आहे की सभापतींचे पद रिक्त असताना त्या पदाची कर्तव्ये उपसभापतींना किंवा उपसभापतींचे पदही रिक्त असले तर राज्यपाल त्या प्रयोजनाकरिता ज्याला नियुक्त करतील अशा विधान परिषदेच्या सदस्याला पार पाडावी लागतील. आता हे दोन्ही नियम जे आहेत ते सभागृह चालवण्यासंदर्भातले नियम आहेत. विधिमंडळ सचिवालय आणि त्याच्या ऍडमिनिस्ट्रेशनसाठीचे नियम हे अनुच्छेद 187(3) द्वारा आपल्या संविधानामध्ये केलेले आहेत. आणि 187(3) मध्ये अशी क्लिअर प्रोव्हिजन आहे की ऍडमिनिस्ट्रेशनसाठी, विधिमंडळाच्या ऍडमिनिस्ट्रेशनसाठी राज्यपाल हे नियम बनवतील. आणि 1973 मध्ये महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन राज्यपाल यांनी या संदर्भातले सभापती आणि अध्यक्षांबरोबर कन्सल्टेशन करून या संदर्भातले नियम बनवले आहेत. आणि त्या नियमानुसार नियम 16 जो आहे त्याच्यात क्लिअर तरतूद आहे की विधिमंडळाच्या ऍडमिनिस्ट्रेटिव्ह जेवढे डिसिजन्स असतील ते सगळे निर्णय हा बोर्ड घेईल. त्या बोर्डमध्ये कोण असेल? त्या बोर्डमध्ये अध्यक्ष असतील आणि सभापती असतील. त्यात नाही, मुख्यमंत्री नाहीत. बोर्डमध्ये अध्यक्ष आणि सभापती असतील. आता त्या बोर्डमध्ये जे अध्यक्ष आणि सभापती आहेत त्यापैकी कोणतंही पद जर रिक्त असेल अथवा आपलं कार्य करण्यासाठी समर्थ नसतील तर तो अधिकार उपसभापती किंवा उपाध्यक्षांना जात नाही अशी स्पेसिफिक प्रोव्हिजन आहे. त्यावेळेला बोर्डाचं संपूर्ण काम हे अध्यक्ष असतील तर अध्यक्ष किंवा सभापती असतील तर सभापती करतात. ही जी लीगल पोझिशन आहे, आपले नियम जे आहेत ते केवळ सभागृहाला समजण्यासाठी आणि सभागृहाच्या माध्यमातून इतरांना समजण्यासाठी मी आज इकडे व्यक्त केलेले आहेत. सभागृह शेवटी विधिमंडळात विधानसभा आणि विधान परिषद हे दोन्ही सभागृह आहेत. दोन्ही समान आहेत. दोघांचाही अवमान करणं हे संपूर्ण विधिमंडळाला मान्य नसणार आणि हीच भूमिका ह्या सभागृहातील प्रत्येक सदस्याची आहे असं मी ग्राह्य धरतो. आणि म्हणून आता ज्या सभागृहाच्या पीठासीन अधिकाऱ्यांनी कोणती आचारसंहिता पाळावी याबद्दल इकडे चर्चा होणं उचित नाहीये. त्या पीठासीन अधिकाऱ्यांनी ती आचारसंहिता काय असावी, कशी पाळावी याचा निर्णय घ्यावा. आणि म्हणून या विषयावरती अजून चर्चा न करता आपण आता पुढे जाऊया. चला, प्रश्न उत्तरे. चला, प्रश्न क्रमांक 1. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 1, 61,477. सन्मान्य अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, या उत्तरामध्ये सन्माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी अनियमितता झाली, आर्थिक गैरव्यवहार झाले मान्य केले, परंतु त्याच्यावरती जी कारवाई व्हायला पाहिजे होती ती कारवाई 30 दिवसाच्या आतमध्ये 13/8/2021 रोजी संचालक वैद्यकीय शिक्षण संशोधन मुंबई यांनी परिपत्रक काढलं होतं आणि 30 दिवसाच्या आतमध्ये चौकशी करून निर्णय घ्या असं सांगितलं होतं. परंतु 30 दिवसात निर्णय न घेता अद्यापपर्यंत या प्रकरणाला विलंब का झाला, या डॉक्टरवरती कारवाई का नाही झाली, याचं उत्तर सन्माननीय मंत्री महोदय. याचा अर्थ कुठेतरी प्रशासनातले अधिकारी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत होते का, या संबंधीचा उहापोह माननीय मंत्री महोदयांनी करावा. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य सुनील प्रभू यांनी मला वाटतं गेल्या अधिवेशनात हा प्रश्न उपस्थित केलेला होता आणि अनुषंगाने खरं आहे की श्री मयूर साळवी यांनी दिनांक 18/9
2018 रोजी सचिवांकडे तक्रार केली होती या संदर्भातली. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि याने तक्रार केल्यानंतर त्या ठिकाणी सचिव वैद्यकीय शिक्षण यांनी सदर तक्रारीबाबत चौकशी करण्याचे उपसचिव लेखा व दक्षता व लेखाधिकारी दक्षता यांना 1/11/19 रोजी आदेश दिले. चौकशीचा निष्कर्ष त्या ठिकाणी आला की 32 विभागाची चौकशी या संदर्भात करण्यात आली आणि 32 विभागात मधून जवळपास 11 विभागाचे विभाग प्रमुखांचे शासकीय सहकारी खाजगी बँकेत विभागाच्या नावे खाते आढळून आलेले. ही वस्तुस्थिती आहे. 11 विभागांचे त्या ठिकाणी खाते आढळून आलेले आहे. खरं म्हणजे असे खाते कोणाला विभागाला काढता येत नाही. ही खाते काढताना कुठली परवानगी घेतली नाही, कोणाला विचारणा केली नाही आणि खाते परस्पर काढले गेले आणि खाते स्वतः त्यांनी ऑपरेट केले. हे खरं आहे. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून CME साठी डॉक्टरांकडून रजिस्ट्रेशन फी घ्यायची, त्या ठिकाणी खाजगी औषध कंपन्याकडून निधी एज्युकेशनल ग्रँट घ्यायची, त्या ठिकाणी स्पॉन्सरशिपसाठी पैसे घ्यायचेत आणि असे करून या खात्यामध्ये पैसे टाकायचेत. आणि याचा वापर जर आपण बघितला तर याचा वापर त्यांनी मग परदेशवाऱ्यांसाठी, काही स्थानिक त्या ठिकाणी टॅब घेण्यासाठी किंवा काही उपकरणं घेण्यासाठी त्या ठिकाणी केली. आणि खरं म्हणजे हे घेत असताना नियमच आहे की कुठेतरी परवानगी कुठेतरी घेतली पाहिजे. पण आपण तर आपल्या विभागाचं खातं काढायचं, त्यातच पैसे जमा करायचे आणि त्यातूनच मग खरेदी करायची आणि कुठली परवानगी न घेता. मला टेंडर पद्धती यात कुठे अडॉप्ट झालेली नाही, परदेशवारे त्याच्यामध्ये झालेले आहेत. आणि म्हणून मला वाटतं की हा प्रकार थोडा गंभीरच आहे आणि त्यामुळे याच्या चौकशीचे आदेश आपण म्हणतो ते खरं आहे, कारण हा 18चं प्रकरण आहे. आतापर्यंत चौकशीच झाली नाही. परंतु आता मी आपल्याला सांगतो की आम्ही अतिशय गंभीर्याने हा विषय घेतलेला आहे. या संदर्भामध्ये सूचना दिल्या होत्या, चौकशी केली आणि आता आमच्याकडे अहवालही आलेला आहे. या संदर्भात अनियमित झाल्याचं हे सर्व प्रथमदर्शी दिसतंय. त्याच्यामध्ये जवळपास म्हणजे अमाऊंट जर आपल्याला रक्कम जर सांगायची झाली तर मला वाटतं की काहीतरी 5 कोटी म्हणजे 5 कोटी म्हणजे 6 कोटी रुपये या अकाउंटमध्ये भरले गेलेत. या अकाउंटवर 6 कोटी भरले गेले आणि त्यातले जवळपास खर्च जो आहे हा 2,75,00,000 म्हणजे जवळजवळ 50% खर्च त्या झाला. शिल्लक आता 3,22,00,000 रुपये त्या ठिकाणी आहेत. ते पैसे आता आमच्या कोषागारात जमा करायला त्यांना सांगितलेले आहेत. सगळे खाते सगळे सीज केलेले आहेत. पण झालेला प्रकार हा निश्चित गंभीर आहे, चुकीचा आहे आणि त्या संदर्भामध्ये आम्ही तात्काळ चौकशी केलेली आहे. हे सगळे आकडेवारी आम्ही समोर आणली महिनाभरामध्येच. आणि या संदर्भामध्ये आमचे जे कमिशनर आहेत, आयुक्त आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली. चौकशीसाठी आम्ही समिती नेमलेली होती. त्यांचा अहवाल या ठिकाणी आलेला आहे आणि आता यावर कारवाई करण्यासंदर्भाचे आदेश पूर्ण चौकशी करून आयुक्तांना आम्ही दिलेले आहे आणि आम्ही 1 महिन्याच्या आत सगळे हे पूर्ण चौकशी करून याच्यावर अगदी कठोर कारवाई करणार आहोत. भास्करराव. सन्माननीय अध्यक्ष महोदय, तसं बघितलं तर मंत्री महोदयांनी अत्यंत सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. त्यांनी किती फ्रॉड झाला, पण ही जी खाती आहेत ती कोणत्या बँकेमध्ये त्यांनी ओपन केलेली आहेत? ही नॅशनलाइज बँकेमध्ये ओपन केलेली आहेत, ही अर्बन बँकेमध्ये ओपन केलेली आहेत, हे एक. आणि ह्या खात्यामध्ये पैसे टाकलेले मंत्री महोदय आपल्याला दिसत आहेत 6 कोटीच्या दरम्यान. त्यातले 3,22,00,000 रुपये तुम्ही आता खात्यामध्ये वर्ग करायचा आता या ठिकाणी कबूल केलं. परंतु याच्या व्यतिरिक्त रोखीने या माणसाने काय पैसे गोळा केले का याचीही चौकशी आपण करणार का, की जे अकाउंटमध्ये टाकले नाहीत ते? आणि त्याचबरोबर आता ही सगळी माहिती तुमच्याकडे आलेली असताना आणखीन कमिशनरच्या अध्यक्षतेखाली कशाला चौकशी लावताय? आणि म्हणून हे सुप्रिटेंडेंट आता सर्व्हिसमध्ये आहेत, यांना निलंबित करण्यात आलेलं आहे की यांना सस्पेंड केलेलं म्हणजे निलंबित केलेलं आहे की हे अजूनही कामावर आहेत, त्याच खात्यावर आहेत? हे 2च प्रश्न आहेत, कारण बाकी सगळं सकारात्मक उत्तर तुम्ही दिलेलं आहे. चला या संदर्भात आपण कोणत्या बँकेमध्ये खाते उघडले काय त्यांचे नाव माझ्याकडे सगळे आहे. म्हणजे त्या डिपार्टमेंटची नावं आहेत. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये शल्य चिकित्सा शास्त्र आहे, त्याच्यामध्ये अस्थिव्यंगोपचार शास्त्र आहे, शरीर रचनाशास्त्र आहे, जीवरसायनशास्त्र आहे, सूक्ष्मजीवशास्त्र आहे, क्षकिरणशास्त्र आहे, बालरोग चिकित्सा शास्त्र आहे, नेत्र चिकित्सा आहे, रोग प्रतिबंधक व सामाजिक औषधशास्त्र आहे, विकृतीशास्त्र आहे. असे 11 डिपार्टमेंट त्या ठिकाणी आहेत. आणि आपण जे विचारलं की कोणकोणती बँक आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँक आहे, सिंडिकेट बँक आहे, ICICI बँक आहे, SBI आहे, बँक ऑफ इंडिया आहे, महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँक आहे. त्यामध्ये सगळ्या बँका ज्या सगळ्या या मोठ्या बँका आहेत, छोट्या बँका नाही आहेत. पण तरी असं अकाउंट उघडणं, परस्पर लोकांना पैसे जमा करणं आणि त्यातून परदेशवाऱ्या करणं, स्वतःच्या मनानेच खरेदी करणं
मला वाटतं हे अतिशय चुकीचंच आहे. ठीक आहे, आता पुढे असं कोणालाही अधिकार नाही असा खरेदी करण्याचा याचा, अध्यक्ष महोदय. आणि म्हणून हे सगळं चुकीचं झालेलं आहे. या संदर्भामध्ये मी आपल्याला सांगितलं की आम्ही याच्यावर एक 9 लोकांची समिती नेमली तज्ञ डॉक्टरांची. त्यांनी सगळा अहवाल आमच्या समोर दिलेला आहे. त्यातून आकडेवारी समोर आलेली आहे, अमाऊंट समोर आलेली आहे. आणि यातून मी एक महिना सांगितलं, आपण लवकरच तात्काळ मी या संदर्भामध्ये अतिशय कठोर कारवाई या संदर्भामध्ये करणार आहोत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 2 पुढे जाऊया, आता प्रश्नच होत नाहीत. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 2 61,675 वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, पुणे शहरातल्या जी खाजगी धर्मादाय रुग्णालय, त्या रुग्णालयांची जी अटीची पूर्तता न करणाऱ्या रुग्णालयांच्या बाबतचा हा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, पुणे शहरामध्ये जवळजवळ अशी 58 धर्मादाय रुग्णालय अध्यक्ष महोदय. आणि आपण बघितलं की ह्या रुग्णालयांना शासनाने नाममात्र दराने जमिनी दिल्या, अतिरिक्त FSI दिला आणि त्या बदली ह्या रुग्णालयांनी एक त्यांच्यातल्या 10% कॉट रिझर्व केला पाहिजे गरीब रुग्णांसाठी. जे निर्धन म्हणजे जे पिवळे रेशन कार्डवाले आहेत, ज्यांचा उत्पन्न 85,000च्या आतला आहे, अशा रुग्णांना 100% मोफत उपचार केले पाहिजेत. ज्यांचं उत्पन्न जे आर्थिक दुर्बल घटकामधले आहेत आणि ज्यांचं उत्पन्न 1,85,000च्या घरात आहे, अशा रुग्णांना 50% उपचाराचे दिले पाहिजे सवलत. अध्यक्ष महोदय, आपल्या असं निदर्शनास येतं की सगळ्या शासनाच्या सवलती घेऊन सुद्धा ही रुग्णालय कुठल्याही गरीब रुग्णांवर उपचार करत नाहीत. त्यांच्याकडे कुठल्याही, आपण बोर्ड लावणं बंधनकारक केलेले आहे अध्यक्ष महोदय. कुठल्याही हॉस्पिटलला ही माहिती नसते की किती कॉट रिझर्व आहे. त्यांचा जो फंड असतो, ज्याच्यात 2% फंडमध्ये त्यांनी उपचार करायचे असतात. अध्यक्ष महोदय, कुठल्याही पद्धतीत तो फंड खोटं ऑडिट दाखवून तो फंड वापरला असं दाखवतात अध्यक्ष महोदय. गरीब रुग्णांना उपचार मिळत नाही. माझा पहिला प्रश्न अध्यक्ष महोदय असा आहे की ही जी रुग्णालय आहेत यांच्यावर एक लेखापरीक्षण ऑडिट लावून जे दोषी निघतील त्यांच्यावर कारवाई करणार का? आणि अध्यक्ष महोदय, अजून एक दुसरं या निमित्ताने मला खूप गंभीर गोष्ट आपल्या निदर्शनास आणून द्यायची अध्यक्ष महोदय, की रुबी हॉल क्लिनिकमध्ये किडनी रॅकेटच्या संदर्भात 15 जणांवर गुन्हा दाखल झाला होता अध्यक्ष महोदय. मला असं वाटतं की हायकोर्टामध्ये ते पेंडिंग आहे, पण त्यातला जो खरा सूत्रधार आहे, जो मेन सूत्रधार होता अध्यक्ष महोदय, तो अजूनही फरार आहे अध्यक्ष महोदय. माझी शासनाला आणि या डिपार्टमेंटला अशी मागणी अध्यक्ष महोदय की हे सदर प्रकरण हे संघटित गुन्हेगारीमध्ये मोडतं. अध्यक्ष महोदय, किडनी रॅकेट अख्ख्या महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. तर या प्रकरणाची व्याप्ती बघता उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी नेमून याची सखोल चौकशी करणार का अध्यक्ष महोदय? हा माझा दुसरा प्रश्न. माननीय सदस्य मिसळताई यांनी जो प्रश्न उपस्थित साधारणपणे पर्यावरण पूरक अशा प्रकारचाच गाळ आपल्याला काढता येईल. तथापि सक्शन पद्धतीनं याच्यातले एक्सपर्ट भाई आहेत, त्यांना मरीन मधलं सगळं माहिती आहे. पण आपण जी सूचना दिली आहे ती योग्य आहे. त्यामुळे पुढचं निविदा काढताना हेही लक्षात घेण्यात येईल की कुठल्याही प्रकारे मरीन लाईफ जे तिथलं आहे त्याला बाधा पोहोचू नये. सन्माननीय शशिकांत शिंदे. सभापती महोदय, मला वाटतं हा प्रश्न विजयदादा असल्यापासून तर मांडत आहेत. एवढ्या जुन्यापासून त्यांनी पोटतिडकीने हा विषय मांडला, कारण हा सोलापूरला दुष्काळी भागाला देणारा न्याय तो आता रणजितदादांनी हा विषय मांडला. उपमुख्यमंत्र्यांनी पॉझिटिव्ह उत्तर दिलेलं आहे. खरं म्हटलं तर अनुशेष असल्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातल्या नवीन धरणाची बांधकाम होत नाही, वस्तुस्थिती आहे. आणि जर आपण नवीन धरणं बांधण्यासाठी जेवढा खर्च होतो तेवढाच धरणातला गाळ काढला तर त्याचा पाणीसाठा वाढवू शकतो. आपण उत्तर देताना सांगितलं 100 TMC धरण आहे, मागच्या वेळात 83 TMC पाणी भरलं आहे. पण गाळाची क्षमता बघितल्यानंतर त्याचा जरी हे वाढला तरी त्याची क्षमता पाण्याची कमी होते. माझी पॅसिफिक कोयनेचं धरण असेल किंवा आपण हे धरण बघताय, आपण कोयनेचं धरण सुद्धा ओव्हरफ्लो होत आहे म्हणून दाखवलं जातं, पण प्रत्यक्षात गाळामुळे ते धरण आता तितक्या क्षमतेने भरलं जात नाही. वस्तुस्थिती अनेक धरणं आहेत ज्याचा उल्लेख मगाशी झाला. माझा प्रश्न एवढाच आहे की हा पॉलिसी डिसिजन आणि चांगला डिसिजन आहे. हा जर केला तर दुष्काळी भागाला सोलापूरला प्रचंड पाण्या
अध्यक्ष होऊ महोदय, दे, त्यांचं होऊ दे. अतिशय गंभीर प्रश्नाची या सभागृहामध्ये चर्चा होतीये. अध्यक्ष महोदय, राम सातपुतेजी एक मिनिट ऐक बोला. माझ्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही अध्यक्ष महोदय. आणि दुसरं जी गोष्ट मी विचारली की ज्या रुग्णांवर उपचार होत नाही त्याच्यासाठी तुम्ही काय कारवाई तर करणार, तुम्ही त्याचं सांगितलंय, पण त्याच्यासाठी तुम्ही काय सिस्टीम करणार का? जेव्हा डिगे साहेब धर्मादाय आयुक्त होते त्यावेळेस त्यांनी एक वेब पोर्टल तयार केलं होतं अध्यक्ष महोदय. त्या पोर्टलवर पण कोणी माहिती टाकत नाही. आणि माझं महत्वाचं जे दुसरा प्रश्न आहे त्याचं उत्तर अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी ताई, आपल्याला या संदर्भात मी एवढीच माहिती देऊ इच्छितो की अशा अनेक तक्रारी आलेल्या आहेत. अनेक विधिमंडळ सदस्यांनी पण या संदर्भातल्या तक्रारी केल्या आहेत. 8 दिवसापूर्वी या संदर्भातली मी धर्मादाय आयुक्त आणि मुंबईतल्या काही रुग्णालयांच्या अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेतली आहे आणि राज्यातील 82 जे असे हॉस्पिटल्स आहेत त्यांच्या अधिकाऱ्यांसमवेत आणि धर्मादाय आयुक्त व आरोग्यमंत्री यांच्या समवेत बैठक हे अधिवेशन संपण्यापूर्वी आपण आयोजित करणार आहोत. मला वाटतं आता या संदर्भात आता काय झालं मी एवढं सांगितल्यानंतर बोला लवकर. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मंत्री महोदय उत्तर देताना चौकशी करू अशा पद्धतीने सांगतायत, पण अध्यक्ष महोदय काय झालं? या रुबी हॉलने एका महिलेची एजंट मार्फत कोल्हापूरमध्ये हॉटेलमध्ये काम करणाऱ्या महिलेची त्या ठिकाणी आणून एजंट मार्फत रुबी हॉल हॉस्पिटलने किडनी काढून त्या ठिकाणी या रवी गायकवाड आणि अभिजित मदने नावाच्या एजंटने डॉक्टर अभय सदरेच्या माध्यमातून या महिलेची अमित साळुंके नावाच्या माणसाला किडनी विकली अध्यक्ष महोदय. आणि त्यावेळेसच्या सरकारने, ज्या वेळेस या सभागृहात चर्चा झाली त्यावेळेस सरकारने त्या ठिकाणी अवयव प्रत्यारोपणाचं त्या ठिकाणी त्याच्यावरती स्थगिती आली, त्यांचं लायसन कॅन्सल केलं आणि मंत्र्यांनी तात्काळ स्थगिती उठवली अध्यक्ष महोदय. या महिलेचा जीव नाही का? मंत्री महोदयाला माझा प्रश्न आहे, मंत्री महोदयांना प्रश्न आहे, या प्रकरणामध्ये या किडनी रॅकेटमध्ये रुबी हॉलच्या जे कुणी सहभागी आहे त्यांच्यावर आपण संघटित गुन्हेगारीच्या माध्यमातून गुन्हे दाखल करणार का? आणि या रुबी हॉलचा तात्काळ अवयव प्रत्यारोपणाचं जे लायसन आहे ते आपण रद्द करणार का? ठीक आहे मंत्री महोदय. नाही बस मंत्री महोदय बोला. खरं तर हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि तरी सुद्धा न्यायप्रविष्ट असताना त्यांना त्या पद्धतीचं लायसन त्यांचं लाईव्ह करून त्यांना त्याची पुढे परमिशन दिलेली आहे. खरं तर ह्या सर्व त्याच्यातले 2 आरोपी सुद्धा आज अटकेत आहेत, चौकशी चालू आहे, त्याचं चार्जशीट अजून दाखल झालेलं नाही. तरी सुद्धा अशा पद्धतीचा परवाना त्यांना रिइन्सिस्ट करणं असं थोडं चुकीचं वाटतं. तरी आपण डायरेक्ट रद्द करण्यापेक्षा मला असं वाटतं की एक आपल्या समितीतर्फे आपल्या समितीतर्फे आपण नाही समिती आहे, समितीच्या ह्याच्यामध्ये आपण माननीय न्यायाधीश हायकोर्ट निवृत्त न्यायाधीश यांच्या अध्यक्षतेखाली तज्ज्ञ डॉक्टर अशासकीय आणि शासकीय यांची एक समिती स्थापन करू आणि 3 महिन्यामध्ये त्यांचा अहवाल घेऊन त्या अहवालाप्रमाणे त्याच्यावरती उचित कारवाई. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 3. नाही एक मिनिट बसून घ्या. नाही बसून घ्या. प्रश्न क्रमांक 3. माझं नाव आहे. नाही 1 मिनिट. ठीक आहे 1 मिनिट. राम कदमजी 1 मिनिट बसून तर घ्या. 1 मिनिट बसून तर घ्या. नाही मला एक समजत नाही इकडे. आपण प्रश्न उत्तराच्या तासात ज्यांनी प्रश्न मांडला आहे त्याला आपण पहिली संधी देतो प्रश्न विचारायची. उत्तर यायच्या आधीच 10 हात वर होतात. उत्तर समाधानकारक असणार आहे नसणार आहे ते तर ऐकून घ्या. सभागृहाचा वेळ असा आपण खर्च केला तर कसं चालणार? नाही बरोबर नाही, हे बरोबर नाही. ज्यांनी प्रश्न विचारलाय त्याचं उत्तर होईस तोपर्यंत आपण कोणालाही संधी देणार नाही. समाधानकारक उत्तर असेल तर आपण पुढे जाणार. चला प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3. हा 1 मिनिट छापल्याप्रमाणे अध्यक्ष पुढे देतो संधी. महाराष्ट्रातील आशा व गट ना एक मिनिट काय आहे? आभारी अध्यक्ष महोदय. आरोग्य क्षेत्रात जे काही आमदार काम करतात त्यापैकी मी देखील एक आहे. अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये नव्हे महाराष्ट्रात कोणत्याही हॉस्पिटल ऐका अध्यक्ष महोदय ऐका, कोणत्याही हॉस्पिटल दरपत्रक एक मला हॉस्पिटल दाखवा की ज्या हॉस्पिटलने दरपत्रक लावलंय. रुग्णांची हवी तशी लूट केली जाते. तर माझं मंत्री महोदयांना केवळ एवढंच नम्र निवेदन आहे आणि प्रश्न आहे
की आपण बंधनकारक केलंय पण कुठलंही हॉस्पिटल लावत नाही, तर नव्यानं आपण अधिकाऱ्यांना सांगणार आहात का की महाराष्ट्रामध्ये कुठल्या हॉस्पिटलमध्ये दरपत्रक आहे ते चेक करा, नसेल तर त्याच्यावर कारवाई करा? हा माझा प्रश्न आहे. ठीक आहे, पुढे गेलो आहोत आपण मांडलेल्या मुद्द्याची आपण नोंद घ्या. चला पुढे. प्रश्न क्रमांक 3. महाराष्ट्रातील आशा व गट प्रवर्तकांना महाराष्ट्रात किमान वेतन कायद्यानुसार आपण किमान वेतन देणार काय? नाहीतर महागाई बघता जीवन जगण्या इतकं मानधन आपण देणार काय? कारण की आता आपण जे सध्या आशांना 5,000 आणि गट प्रवर्तकांना 8,335 असं मानधन आपण देतो आहे. त्याप्रमाणे माझा पहिला प्रश्न त्या प्रकारचा होता. आणि दुसरा प्रश्न माझा होता की आशा वर्कर व गट प्रवर्तकांच्या सुसूत्रीकरणामध्ये समाविष्ट करून इतर आरोग्य कर्मचाऱ्याप्रमाणे किमान समान वेतन देण्यात यावे, हा आमचा एक दुसरा प्रश्न आहे. आशा वर्करांना योग्य मानधन अथवा किमान समान वेतन, म्हणजे माझा प्रश्न तोच आहे की कारण की आशा वर्करच्या बाबतचं आपलं जे धोरण आहे की ज्या BPL महिला असतात त्यांनी बाळातपण वगैरे करवलं तर त्यांना त्याच्यावरचं आपण पैसे देतो, पण ज्या महिला BPL मध्ये नसतील आणि त्या महिलांचं केलं तर त्यांना आपण कुठलीही त्यांना मदत करत नाही, आर्थिक मदत करत नाही, असा आपलं त्याच्यातला नियम आहे. खरं तर या सगळ्या याच्यामध्ये त्यांना आर्थिक मदत मिळाली पाहिजे, हे धोरण आपण आणलं पाहिजे. आणि कारण की अखेर आशा वर्करकडूनच आपण काम करतो. कोरोनाच्या काळामध्ये आशा वर्करच ह्या सगळ्यात महत्त्वाच्या त्यांचं काम राहिलं. प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचून शासनाच्या दिलेल्या सगळ्या योजनांचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून सकारात्मक भूमिका घेऊन शासन आशा वर्करांना त्यांना जगण्या इतपत तरी त्यांना आपण मानधन देण्याचा निर्णय आपण करणार का, हाच माझा प्रश्न आहे. मंत्री महोदय. माननीय नानाने जो प्रश्न उपस्थित केला, खरं तर ह्याच्यातला 60-40% हा इसा आहे. केंद्राचा 60% मानधन देतात आणि 40% राज्य शासन देतं. त्याच्यामध्ये आशाताईंना दरमहा सरासरी 6,500 मोबदला मिळतो. आणि तुम्ही बघितलं असेल आता ह्या कालच्याच अर्थसंकल्पामध्ये माननीय उपमुख्यमंत्री वित्तमंत्री यांनी त्याच्यात ॲडिशन 1,500 रुपयाची घोषणा केली आणि 8,000 मानधन ते आशाताईंना मिळणार आहे. हा एक भाग झाला जे रुटीन मानधन. आणि त्यांचा पुन्हा कामावरती आधारित जो मोबदला आहे, अशा 56 पद्धतीचे काम आहेत की त्याच्यावरती त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं मोबदला केला जातो. तुम्ही बघितलं असेल मागच्या 15 दिवसाखाली माननीय राज्यपाल यांच्या हस्ते आपण एका अशा ताईंना त्यांना कामाच्या आधारित 56 पद्धतीची जी काम आहेत त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं काम केलं, त्यांना 2 लाख रुपयाचा मोबदला मिळाला. आणि त्याच्यामुळं कामावरती आधारित म्हणजे प्रत्येक ऍक्टिव्हिटी एक 200 रुपये, 150 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 500 रुपये, 3,000 रुपयेपर्यंत ॲटम वाईज त्यांना ते मिळकत मिळते. त्याच्यामुळं आशाताईंनी त्या पद्धतीचं जर काम केलं तर तो मोबदला 10,000 ते 15,000 जाऊ शकतो. त्याच्यामुळं केंद्र शासनाचा सहभाग आणि केंद्राच्या मान्यतेनुसार जे आपल्याला आदेशित केलेलं आहे त्याप्रमाणे राज्य शासनाचा हिस्सा म्हणून त्यांचं चांगलं काम आहे म्हणून कोरोना काळात अतिशय चांगल्या पद्धतीची भूमिका बजावली म्हणून आपण ह्या अर्थसंकल्पामध्ये आपण 1,500ची वाढ त्या ठिकाणी केलेली आहे. वर्षाताई. सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझा पहिला प्रश्न आहे की आपण पुन्हा एकदा, कारण त्यांनी कोरोनाच्या काळामध्ये ज्या वेळेला काय परिस्थिती होती तुम्हाला मी सांगायची गरज नाही, त्यामुळे ते किमान वेतन देणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे की आपण उत्तरामध्ये सांगितलं की आम्ही आशा व गट प्रवर्तक यांना दिवाळी बोनस देण्याबाबतीची कुठली केंद्र शासनाकडून जी सूचना प्राप्त नाही असं आपण उत्तरात दिलेलं आहे. माझा दुसरा प्रश्न असा आहे की आपल्याला सेविका असतील किंवा मदतनीस असतील यांना सुद्धा केंद्राचा निर्णय नाहीये की दिवाळी भेट द्यायची. राज्य सरकारने निर्णय घेतलेला आणि भाऊबीज म्हणून आपण त्यावेळेला त्यांना दिवाळीमध्ये सेविकांना आणि मदतनीसना मदत करण्याचा निर्णय आपल्या महाराष्ट्र सरकारने घेतला. त्याप्रमाणे माझी विनंती आहे की जे आपल्या आशा कर्मचारी आहेत किंवा जे आपल्या परिचारिका आहेत या सर्वांना जे आहे त्या ठिकाणी गट परिवर्तकांना आपण त्या ठिकाणी त्यांना दिवाळीची भेट म्हणून काहीतरी या ठिकाणी अनाऊन्स करावं अशी मी आपल्याला दुसरी सूचना करते. आणि त्याचबरोबर त्यांची ग्रॅज्युटी आणि यांची पेन्शन, कारण या मानधनावर असल्यामुळे काय झालेलं आहे ते ग्रॅज्युटी आणि पेन्शन त्यांना मिळत नाही. त्यामुळे ग्रॅज्युटी आणि पेन्शन जसं आपण आता अंगणवाडी सेविकांच्या बाबतीत निर्णय घेतला की रिटायरमेंट झाल्यानंतर त्यांना एक रकमी एक पेन्शन देण्याच्या संदर्भामधला निर्णय घेतला,
माझी आपल्याला विनंती राहील की आशाताई असतील प्रश्न- किंवा प्रश्न. अध्यक्ष महोदय, मी त्यांना 3 प्रश्न विचारले. एक तर त्यांना किमान वेतन देणार चला, का नाही? उत्तर घेऊया. तीन दुसरं विचार. विचारलं की केंद्र शासन जरी देत नसेल, काही बोलत नसेल दिवाळीच्या बाबतीमध्ये, तरी राज्य शासनाने महाराष्ट्राने पुरोगामी महाराष्ट्र म्हणून या सेविकांना दिवाळी संदर्भामध्ये भाऊबीज म्हणून काहीतरी अनाऊन्स करावं. तिसरा प्रश्न मी विचारते आपल्याला की या महिलांना तुम्ही ग्रॅज्युटी आणि पेन्शनचं व्यवस्थापन करणार की नाही? कारण ज्या तऱ्हेने आशा वर्कर असतील किंवा गट सेविका काम करतात आणि आपल्या मदतनीस आणि यांचे ज्या त्या तऱ्हेने आपण पेन्शन देतो, सगळं करतो, त्याच तऱ्हेने यांच्या बाबतीत सुद्धा निर्णय करावा असं माझं म्हणणं आहे. ठीक आहे. अध्यक्ष महोदय, एक तर कमी प्रश्नाची संधी देतात, त्यात पण एवढा गोंधळ करायला ठीक आहे. नाही, याच्यामध्ये केंद्र शासनाचा सहभाग असल्यामुळं असे काही वैयक्तिक निर्णय आपल्या घेतात. पण आता दिवाळीच्या बोनसचा विचार केला, दिवाळी आता 2023 ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये येईल, तोपर्यंत त्याच्यावरती सकारात्मक आपण भूमिका घेऊ, त्याच्यावरती विचार विनिमय करू. आणि ग्रॅज्युएटी आणि वगैरे हा कॉन्ट्रॅक्च्युअल किंवा अशा पद्धतीचं वर्क बेस असल्यामुळं 56 काम वेगळे आणि त्यांचा 8,000 पगार, त्याच्यामुळं त्यांना तितका पगार मिळतो, त्याच्यामुळे त्या पद्धतीचं कन्सिडरेशन आपल्याला आता सध्या करता येणार नाही. पण दिवाळीच्या बोनसच्या बाबतीत आपण सकारात्मक भूमिका घेऊ. बाळासाहेब थोरात. अध्यक्ष महोदय, या निमित्तानं अत्यंत महत्वाचा प्रश्न उपस्थित झाला अशा सेविका गट प्रवर्तकांच्या बाबत. अध्यक्ष महोदय, त्यांनी जे काम केलं कोरोनाच्या काळात किंवा इतर वेळेस सुद्धा त्यांचं जे काम आहे ते अत्यंत उल्लेखनीय आहे. हे सर्व महाराष्ट्र आणि आम्ही लोकप्रतिनिधी सुद्धा मान्य करतोय. अध्यक्ष महोदय, तुमचं उत्तर जे छापिले त्यामध्ये आपण लोकप्रतिनिधी सुद्धा असतो, आपल्याला माहिती असतं, तर त्याला फक्त एक टेक्निकल उत्तर तुम्ही दिलेलं आहे. याला कुठेतरी आपला ओलावा, भावनेचा ओलावा सुद्धा असला पाहिजे, या मताचा मी आहे. अध्यक्ष महोदय, यांना चांगलं वेतन देणं, हे मानधन सुद्धा चांगलं देणं हे आवश्यक आहे. त्याबरोबर सगळ्यात महत्वाची गोष्ट, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यामध्ये अनेक ठिकाणी या आशा वर्कर ज्यावेळेस काम करतात, माझं तर मत असं आहे की आशा वर्कर्स म्हणण्याऐवजी आशा भगिनी शब्द त्यांच्याकरता वापरावा. अशा ताई म्हणा, अशा भगिनी म्हणा, कारण असं आहे की त्यांना कुठेतरी सन्मान महत्वाची गोष्ट आहे. या काम करणाऱ्या माणसाला सन्मान देणं आवश्यक आहे. ताई म्हणा, भगिनी म्हणा, अत्यंत महत्वाचं, त्या पद्धतीनं तो शब्द वापरावा आणि त्यांचा सन्मान राहिला पाहिजे. या दृष्टीनं काही गोष्टी करणं आवश्यक. त्यांचं असंही म्हणणं आहे की अनेक ठिकाणी कुटुंबात जातो, त्यांना कोरोनाच्या काळामध्ये अपमानास्पद वागणूक त्यांना मिळाली, तर त्यांचा सन्मान राहण्याकरता सुद्धा काही गोष्टी करणं आवश्यक आहे. विशेषतः आता ऑनलाईन पद्धती झाला, त्यांना मोबाईल आपण जसं अंगणवाडी देण्याचा निर्णय तसा आपण घेणार का? ऑफिस, कपाट काहीतरी व्यवस्थितपणे त्यामध्ये आणता येईल का? आणि त्यांचा सन्मान त्या गावामध्ये वाढेल, अशा काही गोष्टी केल्या पाहिजे. अशा प्रकारचं काही निर्णय आपण घेणार आहात काय? खरं तर अशा पद्धतीचे निर्णय सर्व घेतलेलेच आहेत. त्याच्यामध्ये आपण बघा 33 दिवसाचं प्रशिक्षण असतं, त्याच्यानंतर वर्षातनं आपण आशाताईंना 2 साड्यांचाही आपण त्यांना हे करतो, त्याच्यानंतर मोबाईल भत्ता देतो आणि मग इतक्या फील्डवरती काम करणाऱ्या आशाताई असल्यामुळं विमाचं कवच सुद्धा आपण त्यांना ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये जीवन ज्योती विमा योजनेमध्ये वारसाला 2 लाख रुपये त्यांना मिळतील. प्रधानमंत्री अपघात सुरक्षा विमा योजनेमध्ये मृत्यूनंतर वारसाला पुन्हा 2 लाख रुपये मिळतील. श्रमयोगी पेन्शन योजनेमधून त्यांना ठराविक रक्कम भरल्यानंतर 60 वर्षानंतर पुन्हा त्याचा उपयोग त्यांच्या पुढच्या आयुष्यामध्ये होईल. आणि अटल पेन्शन योजना विशिष्ट रक्कम महिन्याला भरल्यानंतर त्यांना निवृत्ती वेतन सुद्धा पुन्हा चालू होईल. अशा पद्धतीच्या योजना या फील्डवरती काम केल्यामुळं शासनानं त्या कन्सिडर केलेल्या आहेत. राहुल कुल. सभागृहाचे सगळ्यांच्याच भावना त्याच्याशी सहमत आहे आणि प्रथमतः आशाताईंचं जे मानधन वाढ केली त्याबद्दल मुख्यमंत्री महोदयांचा आणि उपमुख्यमंत्री महोदयांचा आभार. माझा 2च प्रश्न आहेत की ही केलेली वाढ ही पुरेशी नाहीये, याच्यामध्ये अजून भर घालण्यासाठी आपण शासनाच्या विचाराधीन आहे का? हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि त्यांच्या नियमित कामाव्यतिरिक्त बरीचशी कामं त्यांना दिली जातात, तर हे जादाचं जे काम आहे त्याला मोबदला देण्यासंदर्भात आपण काही धोरणात्मक निर्णय घेणार का? हा माझा दुसरा प्रश्न आहे. खरं तर ह्या अर्थसंकल्पामध्येच कधी नव्हे ते 1,500 रुपयाची वाढ आपण आशाताईंच्या मानधनामध्ये केलेली आहे. आणि 56 कामामध्ये जे काय मोबदला आहे तो जवळपास 200 रुपयापासून 3,000 रुपयेपर्यंत आहे. आणि त्याच्यामुळे कामाच्या आधारित आशाताईंकडे त्या पद्धतीचं काम आलं, त्यांनी त्याच्यामध्ये स्वतःला जर झोकून दिलं, चांगल्या पद्धतीने काम करतातच, पण अशा पद्धतीचं काम केलं तर महिन्याला जवळपास 20-25 हजार रुपये आशाताई मिळू शकतात. त्यामुळे याच्यामध्ये वेगळं पुन्हा विचार करण्याची गरज मला असं वाटत नाही. चला, शेवटचा प्रश्न भुजबळ साहेब. अध्यक्ष महोदय, या एक मिनिट काय राहिलं? ह्या आशाताईंच्या बाबतीमध्ये उत्तर देताना इथे मंत्री महोदयाने असं उत्तर दिलेलं आहे, विचारा ना.
की त्यांना किमान वेतन आणि नियमित करण्याचे कोणतेही धोरण अस्तित्वात नाही. अध्यक्ष महोदय, सर्वसाधारणपणे सगळीकडे आपण हा धोरणाचा जो आहे आपण अवलंबन करतो. आता हे धोरण नसेल तर तुम्ही ते धोरण निर्माण करणार का? माणुसकीच्या दृष्टीने, त्यांच्या सेवेच्या दृष्टीनं. आणि ते धोरण आपण केंद्राचा जरी त्याच्यामध्ये सहभाग असला तरी आपण अशा बाबतीमध्ये केवळ सरकारच्या दयेवर त्याने अवलंबून राहण्यापेक्षा एक निश्चित धोरण जे आहे हे शासन स्वीकारणार आहे का, निर्माण करणार आहे का आणि त्यांना न्याय देणार आहे का? खरं तर अशा पद्धतीचं धोरण करायला हरकत नाही, परंतु याच्यामध्ये केंद्र शासनाचा सहभाग असल्यामुळं अशा पद्धतीची एक तज्ज्ञ समिती नेमून त्यांचा प्रस्ताव आम्ही केंद्र शासनाकडे पाठवू. आणि नाही ते सांगतो ना, आम्ही तरी सकारात्मक आहोत, पण आम्ही आमच्या पुरता जो प्रस्ताव आहे तो शासनाच्या मान्यतेसाठी केंद्र शासनाकडे पाठवू आणि त्यांचं ज्यावेळेस उत्तर येईल त्यावेळेस आपण पुढच्या वेळेस मंत्री महोदयाने उत्तर दिलं की मोबाईलचं पण आम्ही त्यांना पैसे देतो. अध्यक्ष महाराज, लाईटचा खर्च वाढला, तुमचे रिचार्जचे रेट वाढलेत. अध्यक्ष महाराज, ते जुने रेट होते त्याच रेट प्रमाणे देतात आहे. 1,500 रुपये यांनी वाढवलं असे सांगतात अध्यक्ष महाराज. तो काळ आणि आताचा महागाईचा काळ हे सगळे लक्षात घेतलं ते अध्यक्ष महाराज अपुरे होत आहे. नाही ते नाना मांडलं ना आताच ते राहुल कुल म्हणाले की तुम्ही भरीव देणार का, त्यावर उत्तर दिलंय त्यांनी. परत आपण त्यांनी सांगितलं की 1,500 रुपये वाढवले. माझा स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महाराज आहे, मंत्री महोदयांनी सांगावं की हे जे काही पैसे आपण वाढवले या महागाईच्या हिशोबाने ते पैसे काही जास्त नाहीये. म्हणून माझी आपल्याला आणि सावंत साहेब आपले दिलदारपणा आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आपलं भाषण पण मी ऐकलेलं आहे सावंत साहेबांचं. पैशाचं काही कमी नाही असं तुम्ही मला एक भाषण तुमचं ऐकतो आम्ही. नाही तुमचं असो की कोणाचं असो. ठीक आहे, सध्या माझा स्पेसिफिक प्रश्न या ठिकाणी आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण 1,500 रुपये वाढवले त्याचं अभिनंदन, पण तुम्ही मोबाईल आणि मोबाईल टॅप पण त्याला द्यावं लागेल. अनेक ठिकाणी नेटवर्क मिळत नाही, त्यावेळेस मोबाईल टॅप पण तरी त्यांना देणार का, एवढं तरी उत्तर द्या. खरं तर प्रश्न बरोबर आहे, कारण आशाताईंना दरमहा 100 रुपये आपण मोबाईलला चार्जला देतो आणि गट प्रवर्तकाला 150 रुपये देतो. एक महिन्यामध्ये त्याचा एकंदरीत अहवाल, एक फॅक्च्युअल बिलिंग किती येतं ह्याच्याप्रमाणे डेफिनेट आहे आपण ह्याच्यामध्ये वाढ करू. चला बळवंत वानखेडेजी बोला. महोदय, आशा भगिनीच्या विषयी आपल्या सर्वांना त्याची कल्पना आहे यात. हो बरोबर आहे. तर मी या निमित्तानं एकच मागणी करेल, एकच माझा प्रश्न आहे या निमित्तानं. ते योजना राबवत असताना संपूर्ण गावभर त्यांना फिरावं लागते आणि ते फिरत असताना या ना त्या कारणावरून गावात भांडणं, त्यांच्यासोबत भांडणं होतात. म्हणून या निमित्तानं मी एकच प्रश्न विचारेल की त्यांना विशेष असं काही संरक्षण देणार आहे का? दुसरा प्रश्न असा आहे की त्यांचा कामाचा जो मोबदला आहे, 72 योजना आहेत, 72 योजना अध्यक्ष महोदय, आणि 72 योजना राबवत असताना कामाच्या योजनेची किंमत किंवा हे दर हे 5-6 वर्षापूर्वी ठरवलेले आहेत. म्हणून हे दर वाढून देण्यात येतील का? हे स्पेसिफिक 2 प्रश्न आहेत माझे. एक, त्यांना संरक्षण देणार का, आणि मोबदल्याची दरवाढ करणार का? आशाताई बेसिकली त्या विभागातल्या त्या गावातल्याच असल्यामुळं मला वाटतं अशा पद्धतीची भांडणं वगैरे आपल्या कानावर आले तर तसं आम्हाला नमूद करा, पण तसं 99% होत नाही. त्याच्यामुळे संरक्षण द्यायचा प्रश्न येते, कारण ते जनतेची सेवा करण्यासाठी त्या ठिकाणी असतात आणि त्याच्यामुळं नाही असं अशा पद्धतीची आमच्याकडे लेखी तक्रार आतापर्यंत नाही आलेली. तुम्ही द्या, तुमच्याकडे आलेल्या तक्रारी द्या त्यांच्याकडे. तक्रार आली तर आम्ही त्याचा डेफिनेट विचार करू. नाही तक्रारच आली नसेल, जर तक्रार आली तर डेफिनेट त्याच्यावरती विचार करू ना. आपण सांगता पण वास्तव अजूनपर्यंत आशाताईंना मारहाण झाली, आशाताईंना अशा पद्धतीचं काय झालं अशी तक्रारच नाहीये. प्रश्न क्रमांक 4. सन्माननीय अध्यक्ष माझ्याकडे पाठवून द्या, मी करतो. सन्माननीय अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 61,659. अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांना प्रश्न अतिशय स्पेसिफिक विचारला होता. मंत्री महोदयांनी 1 आणि 2, 1 अंशतः खरं म्हटलं, 2 आणि 3 खरं नाही म्हटलं. परंतु त्याच्यानंतर त्यांनी उत्तर दिले की तो आराखडा तयार होऊन कमिशनरच्याकडे पाठवण्यात आलेला आहे. त्यामुळे जरी ते उत्तर सुसंगत नसलं तरी मंत्री महोदय, मी आपल्याला एवढंच सांगतो
की सर्वसाधारणपणे ही जलजीवन मिशन योजना ही 2024 पर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये राबवावी अशा प्रकारचा केंद्र सरकार आणि राज्य सरकारांचा एकत्रित झालेला निर्णय आहे. ठीक आहे, त्याच्या मुदतवाढ मिळत असते, कारण पूर्वी देखील असे कार्यक्रम जाहीर झाले, त्यांना मुदतवाढ मिळाली. मंत्री महोदय, मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जरी पाऊस हा किमान जवळजवळ 5,000 5,500 सेंटीमीटर जरी मिलीमीटर पाऊस जरी पडत असला तरी सुद्धा पाण्याचा आमच्याकडे दुर्भिक्ष आहे, परंतु आता ते कमी देखील झालंय. आपल्याकडे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या जलजीवन मिशन योजना ह्या तयार झालेल्या आहेत. उदाहरण सांगायचं झालं तर माझ्या मतदारसंघामध्ये एकंदर 271 योजना मंजूर आहेत. अध्यक्ष महोदय, त्यातल्या 129 योजनांचं टेंडर झालंय, परंतु त्या 129 योजना अवघ्या 4 ते 5 कॉन्ट्रॅक्टरनी वाटून घेतल्यात. कुणी 40 योजना, कुणी 30 योजना, कुणी 22 योजना, कुणी 20 अशा वाटून घेतल्यात. आणि आता जी टेंडर ओपन झाली नाहीत त्याच्यामध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय तेच कॉन्ट्रॅक्टर आहेत. माझा बेसिक प्रश्न असा आहे की आपण ज्यावेळेला बांधकामचं टेंडर काढतो रस्त्याचं वगैरे, त्यावेळेला त्याची अध्यक्ष महोदय बीड कॅपॅसिटी बघितली जाते. ह्या कॉन्ट्रॅक्टरची बीड कॅपॅसिटी नाही, परंतु कामं घ्यायची आणि ती कामं कोणाला तरी कमिशनवर द्यायचा उद्योग मोठ्या प्रमाणात सुरू आहे. एक, सबलेट करायची. दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय, साधारणपणे ही टेंडर 3-3 वेळा कॉल करायची आणि त्याला रिस्पॉन्स मिळाला नाही म्हणून सांगायचं, आणि 25% 30% बिलो आपले अभाव रेतनी टेंडर मंजुरी करता सीई पासून मंत्रालयापर्यंत येण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेला आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, याला आळा बसणं गरजेचं आहे. एक तर त्या कॉन्ट्रॅक्टरची कॅपॅसिटी बघा, कामं वेळेत पुरी होतात का नाही ती बघा, सबलेट केलेली कामं किती जणांनी केलेली आहेत त्यांची कॅपॅसिटी बघा, आणि त्याचबरोबर अशा पद्धतीनं रिंग करून जी अबाउट रेटनी टेंडर आले ते आम्ही टेंडर मंजूर करणार नाही असं सभागृहाला आश्वासित करा, तरच ही योजना केंद्र सरकार आणि राज्य सरकारची सक्सेस होईल. आणि म्हणून मंत्री महोदयांना मी ठिकाणी आरोप करण्याच्या ऐवजी बेसिक काही मुद्दे सुचवलेत, याच्यावर मंत्री महोदय सकारात्मक उत्तर देतील का? सकारात्मक दिलं तर मी बसून राहीन, नकारात्मक दिलं तर मला संधी द्या. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय भास्कररावांनी मूळ प्रश्न जो विचारला होता त्या प्रश्नाकडे जर आपण लक्ष दिलं तर त्या प्रश्नामध्ये त्यांनी विचारलं होतं की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकूण 100हून अधिक गावामध्ये 150 वाड्यांना दरवर्षी उन्हाळ्यामध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा करता येतो का, हे खरं आहे का? दुसरा प्रश्न विचारला फेब्रुवारी महिन्यामध्ये या आराखडा तयार करण्यात आला होता का, आणि तिसरा प्रश्न त्यांनी विचारला उन्हाळ्यात पाणी मिळणार आहेत का. त्याच्यामध्ये जेजीएमचा प्रश्न नाहीच आहे. पहिली गोष्ट, तुम्ही जे गोल फिरवताय ना भास्करराव, हा प्रश्न ह्या वेगळा प्रश्न तुम्ही तो विचारा. तुम्ही फक्त पाणी टँकरचा प्रश्न मला विचारलाय, तुम्ही जलजीवन मिशनचा प्रश्न मला विचारलेला नाही, त्यामुळे मी त्याचं उत्तर पटलावर ठेवील. तरी पण मी आपल्याला सांगतोय की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सप्टेंबरमध्ये किंवा ऑक्टोबरमध्ये आपण पाणी टंचाईच्या कृती आराखड्याची बैठक घेतो, ही पद्धत आहे, पण ती यावर्षी लेट झाली. पण तरी सुद्धा आजपर्यंत फक्त खेडमध्ये, माझ्या माहितीप्रमाणे खेडमध्ये आसरे 1.5 वाडी इथे फक्त एक टँकर आता सुरू झालेला आहे. त्यामुळे कृती आराखड्याच्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकूण जे काही गावांची मागणी टंचाईमध्ये यायला पाहिजे ती आजपर्यंत फक्त एका टँकरची आलेली आहे. पण पुढची तयारी आपण सगळी केलेली आहे की पुढच्या महिन्यामध्ये कुठे टँकर लागणार आहे, कुठे विहीर अधिकृत करावे लागणार आहे, कुठे TPSW करावं लागणार आहे. त्यामुळे ज्या ज्या योजना मागच्या काळामध्ये पाण्या टंचाईच्या माध्यमातून टँकर करून किंवा TPSW करून करण्यात आल्या त्याची सगळी तयारी पाणी पुरवठा खात्याने केलेली आहे. आपण एक ज्येष्ठ सदस्य असल्यामुळे जलजीवन मिशनच्या बाबतीमध्ये आपण प्रश्न विचारला तर मी ते उत्तर देण्यास तयार आहे. खरी गोष्ट म्हणजे तुम्ही रत्नागिरीचा जर विचार केला किंवा ऑल ओव्हर महाराष्ट्रात 38,000 योजना आहेत, कॉन्ट्रॅक्टर तेवढेच आहे, तरी सुद्धा आपण कॉन्ट्रॅक्टर वाढवले. म्हणजे जो सिव्हिल इंजिनियर पोरगा झाला त्याला 1.5 कोटी रुपयाचं आपण रजिस्ट्रेशन दिलं. जे जलजीवन मिशन मध्ये पाणी डिपार्टमेंटमध्ये लोक काम करत होते जे रिटायर झाले त्यांना पण आपण 1.5 कोटीचं रजिस्ट्रेशन दिलं. आणि रत्नागिरीमध्ये अशी परिस्थिती आहे की 7 वेळेस टेंडर कॉल केले भाऊ, पण एक पण माणूस नाही, रिस्पॉन्सच नाही. उलट आम्हाला बोलवून त्यांना सांगावं लागलं काम करा आमचे, तुम्ही मला ठेकेदारांची मदत करा ना. माझं काही म्हणणं नाही आहे, मूळ परिस्थिती ते 38,000 काम आहे ठेकेदार आणि काम कसे आणि भाऊ आपल्यापेक्षा तिकडचं फार फरक आहे. 18 लाखाचं काम, 20 लाखाचं काम, मोठे काम नाही यांच्याकडे.
छोटे काम, एकदम छोटे काम, 20 लाख, 25 लाख, 13 लाख, हा, तर त्याच्यामुळे निश्चितपणाने काही ठिकाणी आपण म्हणताय ती सत्यता आहे, आपण बोललं ते खोटं नाही आहे, पण कामं जास्त असल्यामुळे ही परिस्थिती झालेली आहे. पण निश्चितपणाने आपण ज्या सूचना दिलेल्या आहेत, बीड कॅपॅसिटी बघून जर कसं झालं नसेल तर त्याची चौकशी केली जाईल, आणि जर त्याच्यामध्ये निष्पन्न निघालं भास्करराव तर आपण त्याला सोडणार नाही, एवढी खात्री आपल्याला. नाही काय सकारात्मक होतं, तुम्ही समाधानकारक बोलला नाहीत. अध्यक्ष महोदय, समाधानकारक तसं आहे, माझा काही विरोध नाही. मला माहित आहे की मी प्रश्न एक पाणी टंचाईबद्दल विचारला आणि जल जीवन मिशनवर गेलो. सर्वसाधारणपणे मी इंडिव्हिज्युअल काहीच विचारलं नाही, धोरणात्मक प्रश्न असल्यामुळे ते त्या खात्याचे मंत्री आहेत, त्यांनी उत्तर दिलं, मी धन्यवाद देतो. परंतु मी एवढंच तुम्हाला सांगतो अध्यक्ष महोदय की आपण जे मंत्री महोदय सांगताय की 7-7 वेळा एखादं टेंडर कॉल करून सुद्धा त्याला रिस्पॉन्स मिळत नाही, ही वस्तुस्थिती नाहीये. मी मीटिंग पूर्णपणे खात्याची घेऊन, तुम्हाला माझा स्वभाव गुलाबराव माहिती आहे, मी कधीही कोणावरही वैयक्तिक आरोप 30 वर्षात केलेला नाही, कोणावरही केलेला नाही, सभागृहात तर कधीच नाही केला. वैयक्तिक भ्रष्टाचाराचा आरोप वगैरे, तुमची माझी जी जुगलबंदी होती ती वेगळी आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळं जर विशेष बाब आहे, हा रिस्पॉन्स मिळाला नाही अध्यक्ष महोदय, मी समजू शकतो, पण केवळ अबाव रेटनी टेंडर पदरात पाडून घेण्याकरता जर गुलाबराव कोणी जर असं करत असेल प्रयत्न, आणि ही वस्तुस्थिती झालेली आहे. 40 योजना, एक प्रशांत लाड नावाचा एक माणूस आहे की तो स्वतः एक काम नाही करत, 40 स्कीम एका माणसाकडं, कसं सरकारचं हे योजना आणि मिशन पूर्ण होणार? आणि म्हणून माझा त्यांना विरोध नव्हे, तर ही सरकारी योजना पूर्ण व्हाव्या या दृष्टीनं आपण विशेष लक्ष घालावं आणि जाणीवपूर्वक ही टेंडर ताब्यात मिळण्याकरता म्हणून असा प्रयत्न केला जातोय काय याची खात्री करा. चालेल. आदित्य तटकरे. माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत मंत्री महोदयांना. एक तर ज्या गावांमध्ये पाणी टंचाई आहे, ही गावं साधारणतः दरवर्षी नावं सेम असतात, तर जल जीवन मिशन अंतर्गत ज्या वेळेला समिती पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आहे, याचा आराखडा ज्या वेळेला तयार करण्यात आला, त्यावेळेला प्रामुख्याने ज्या गावांमध्ये दरवर्षी टंचाई आहे या गावांना त्या ठिकाणी जल जीवन मिशन अंतर्गत आपण प्राधान्याने प्रस्तावित केले, त्याच्या योजनाही मंजूर झाल्या, त्याचे कार्यारंभाचे आदेश पण झाले. माझी या ठिकाणी अध्यक्ष महोदयांच्या माध्यमातून पहिली विनंती या ठिकाणी मंत्री महोदयांना आहे की ज्या योजनांचे वर्क ऑर्डर झालेत आणि जिथे टंचाई आहे त्याची कामं प्राधान्याने सुरू करण्यासंदर्भामध्ये विभाग म्हणून आपण सूचना देणार का, जेणेकरून मे महिन्यापर्यंत ज्या वाड्यांची कामं पूर्ण होऊ शकतील त्यांना तरी हा त्रास होणार नाही. एक. दुसरं, 15व वित्त आयोगातून आराखडा जो असतो पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचाही असतो, ग्रामपंचायतीला थेट पैसे जातात त्या ठिकाणी, पण 15 वित्त आयोगाचा जो आराखडा आहे पंचायत समिती जिल्हा परिषदचा तयार आहे, शासनाकडे प्रस्तावित आहे. अनेकदा आपत्कालीन परिस्थितीमध्ये 15 वित्त मधनच पंचायत समिती आणि जिल्हा परिषद हे टँकरसाठी किंवा बोरवेलसाठी किंवा दुरुस्तीसाठी पैसे वापरत असतात. तर हा आराखडा आपण पाणी पुरवठा विभाग म्हणून ग्रामपंचायत विभागाकडे, ग्रामविकास विभागाकडे आपण विनंती करणार का की याला लागणारा जो निधी आहे हा वितरित करावा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीकडे, जेणेकरून 22-23च्या आराखड्यामध्ये ज्या उपाययोजना त्यांनी समाविष्ट केलेल्या आहेत त्याला मे महिन्यामध्ये तो निधी वापरू शकतील. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे आमदारांची, विधानसभा सदस्य जे त्या पंचायत समितीच्या याच्यात असतात कार्यक्षेत्रामध्ये, त्यांची आराखडा मंजुरीसाठी सही घेतली जाते, तर या वेळेला तो विलंब गटविकास अधिकाऱ्यांकडून झालेला आहे, तर त्या संदर्भामध्ये विभागाकडून काय सूचना दिल्या जातील? भास्कररावांनी जो पहिला प्रश्न विचारला त्याच्यामध्ये निश्चितपणे मी मागेही उत्तर दिलं की कॉन्ट्रॅक्टर कमी असल्यामुळे या ठिकाणी हे अडचण आलेली आहे, सत्य आहे. तरी सुद्धा आपल्या जर म्हणणं असेल तर येत्या पुढच्या आठवड्यामध्ये आपण स्पेसिफिक आपल्या मतदारसंघ किंवा रत्नागिरीची सगळ्या आमदारांबरोबर बैठक लावू आणि ज्याच्यामध्ये जर वाटल्या काही त्रुट्या आहे, काय आपल्या सूचना आहे, कारण की शेवटी ह्या योजना पूर्ण करायच्या आहे आणि त्या तुमच्या किंवा माझ्या याच्यापेक्षा ते पुण्याचं काम आहे. त्याच्यामध्ये तुम्ही ज्या सूचना द्याल आणि डिपार्टमेंटला त्या दुरुस्त करायच्या असतील तर 100% त्या केल्या जातील. आणि मला तरी असं वाटतं की चर्चेपेक्षा आपण बैठक, आता योगायोगाने अधिवेशन आहे, पुढच्या येणाऱ्या मंगळवारी किंवा बुधवारी आपण बैठक लावू जिल्ह्याची आणि तालुका वाईज किंवा विधानसभा क्षेत्रवाईज ज्या अडचणी असतील त्या जागेवर सोडण्याचा प्रयत्न करू. आमच्या तटकरे ताईंनी जो प्रश्न विचारला त्याच्यामध्ये आपण सांगितलं की जे कृती आराखड्यामध्ये JGMच्या मध्ये टंचाईची गावं दिसतात तर ती कामं आपण मेच्या आत, जर छोटी कामं असतील तर ती
मेच्या आत प्रश्न कशी पूर्ण उत्तराचा तास करावी संपला आहे. याकरता सूचना देण्यात उत्तर येईल. होईस तोपर्यंत आणि दुसरा महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही 15 वित्तकाच्या बाबतीमध्ये हो, हो दे. जे हो दे, त्यांचा त्या हो दे. सुद्धा सूचना त्यांचा हो दे. पाणी पुरवठा डिपार्टमेंटला केल्या जातील. आणि प्रश्न उत्तराचा तास संपला आहे. सन्मान्य बाळासाहेब थोरात. महोदय, त्यांचा माझा हो दे. पॉइंट ऑफ ऑर्डर त्यांनी पहिले हात वर. दादा एक मिनिट. माझा पॉइंट ऑफ ऑर्डर असा आहे की आपण या विधानसभेच्या मध्ये विधानसभा विधेयक क्रमांक 4 जे उद्योग विभागाचं होतं त्यामध्ये मैत्र ही संस्था स्थापन करण्याचा निर्णय घेतला आणि 3 मार्चला आपण ते विधानसभेमध्ये मंजूर केले. याला कारण सुद्धा असं आहे की विधानसभेमध्ये मंजूर करत असताना आम्हाला खूप काही चांगल्या गोष्टी त्यामध्ये वाटल्या. ऑनलाईन पद्धतीचा वापर त्यामध्ये दिसतोय, निकाल करणारी कमिटी त्यामध्ये दिसते आहे आणि अनेक गोष्टीचा निपटारा, जे समस्या आहेत उद्योग विभागातल्या त्यांचा निपटारा हा त्या त्या पातळीला होणार आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने गतिमान विभाग चालेल आणि लोकांना सोयील अशा प्रकारचे आहे. म्हणून आम्ही मान्यता सुद्धा दिली, मंजूर आम्ही केलं. अध्यक्ष महोदय, विधान परिषदेमध्ये हे विधेयक गेल्यानंतर ते मागे घेण्यात आलं. एक तर मागे घेण्याची असं आहे की तुम्ही इथं त्याचं समर्थन केलंय, विधान परिषदेत मंजुरी करता गेल्यावर तुम्ही त्याचे ते मागे घेताय. त्याला शेवटी त्याच्यात कॅबिनेटची परवानगी आहे की नाही आणि तुम्ही परत विधानसभेला हे अवगत करणं सुद्धा गरजेचं आहे की इथे मंजूर केलेलं विधेयक तुम्ही विधान परिषदेमध्ये मागे घेतलं, हे इथे अवगत करणं सुद्धा आवश्यक होतं. अध्यक्ष महोदय, हे जे चाललंय म्हणजे कार्यपद्धतीचा जो भाग आहे ते दुर्दैवानं घडलेलं दिसत नाही, आणि याचा खरं खुलासा का मागे घेतलं. इतका चांगला हेतू ठेवून, उद्दिष्ट ठेवून जर तुम्ही विधेयक आणलं होतं आणि संस्था स्थापन करत होतं तर मागे घेण्याचं कारण काय, ही शंका सगळ्यांच्या मनामध्ये येऊन जाते. हे एक गोष्ट आहे. अध्यक्ष महोदय, याचा आणखी एक विषय जो आहे मी तो अध्यक्ष महोदय यावेळच्या विधानसभेमध्ये काही गोष्टी तुम्ही खूप कामकाज करण्याची संधी दिली, विशेषतः लक्षवेधी जादा घेतल्या, आपण प्रश्न विचारण्याची संधी दिली. रात्रीचं कामकाज सुद्धा 1:30 वाजेपर्यंत चाललं. कोरोनाच्या संकटामुळं बऱ्याच आपलं सभागृह चालत नव्हतं, त्यामुळे सदस्यांना काम करण्याची संधी मिळत नव्हती, भाषण करण्याची संधी मिळत नव्हती, मतदारसंघामध्ये त्यांचं जे काम आहे ते दाखवण्याची संधी मिळत नव्हती. या केलेल्या कामामुळं ही संधी मिळाली, ही वस्तुस्थिती आहे, नाकारता येत नाही. 1:30 वाजेपर्यंत कधी कधी नियमाला तुम्ही मोडता घातला. माझं मत असं आहे की नियमाला एवढा मोडतं न घालता आपल्याला नियमात बसून जास्त संधी देणं आवश्यक होतं. आपण खूप चांगल्या आजचं जर कामकाज आपण पाहिलं तर आजच्या कामकाजामध्ये असं दिसतं की अंतिम आठवडा प्रस्ताव सोडून सगळं काम याच्यात. आज हे सदस्य जे आहेत 2 अंतिम आठवडा प्रस्ताव आपण पुढच्या आठवड्यात. हा नाही ऐका, सोडून बाकी सगळं पुढच्या 5 दिवसाचं सगळं जवळपास याच्यामध्ये आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, सगळे सदस्य जे आहेत त्यांना पुन्हा मतदारसंघात 2 दिवस मिळत असतात. त्याकरता अनेक जणांनी बुकिंग, ट्रेनचे बुकिंग हे सगळे केले असतात. आता एवढं सगळं कामकाज तुम्ही एका वेळेस दाखवलेलं आहे, नेमकं कोणतं कामकाज घेणार आहे हे अत्यंत स्पष्टपणे केलं तर त्यांना त्यांचं रिशेड्यूल करता येतं, ट्रेनचे बुकिंग त्यांचे बदलता येतात, जाण्याचा आपण सन्मान्य यामुळे माझी विनंती आपल्याला असं आहे की आजच्या कामकाजामध्ये कोणतं काम होणार, कोणतं नाही हे स्पष्ट केल्यानंतर सदस्यांकरता ते सोयीचं होणार आहे. तशा प्रकारची विनंती माझी आहे. आणि मैत्र संस्था का मागे घेतली, शंकेचं वातावरण आहे महाराष्ट्रामध्ये, अत्यंत चांगल्या योजना का गेली, आपण निर्णय त्याच्यात सांगायला पाहिजे आणि इथं अवगत करावं लागतं या सभागृहाला की तुम्ही मंजूर केलेलं माग घेतलंय. एवढंच तिथे सुद्धा माग घेण्याची पद्धती आहे, प्रोसिजर आहे, ती प्रोसिजर फॉलो झाली की नाही हे सुद्धा अवगत होणं आवश्यक आहे. सन्मान्य सदस्य बाळासाहेब थोरातांनी जी प्रश्न विचारलेला, खरं तर तुम्ही पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन किंवा मांडण्यापूर्वी मी आजच्या कामकाजासंदर्भातली घोषणा करणार होतो, पण आता मला संधी मिळाल्यामुळे मी त्याची घोषणा आता करतो. आता आपण लेंग घेणार आहोत. लेंग नंतर 293 विरोधी पक्षाचा जो प्रस्ताव आहे त्यावर 1 तास चर्चा होईल. त्यानंतर 1 तास आपण लक्षवेधी घेऊ आणि लक्षवेधी सूचना झाल्यानंतर आपण डिमांड्सवरती चर्चा घेऊ. 7 वाजेपर्यंत आपण उत्तर घेऊ आणि त्यानंतर सभागृह थांबवू. चला रामन साहेब बोला. अध्यक्ष महोदय, सन्माननीय त्यांनी विचारलेल्या प्रश्नाचं सन्माननीय सदस्य, ज्येष्ठ सदस्य बाळासाहेबांनी, थोरात साहेबांनी या ठिकाणी जो मुद्दा मांडला
प्रोसिजर वाईजच आपण विधान परिषदेमध्ये ते मागं घेतलेलं आहे आणि मागं घेण्याबद्दलचं कारण सांगतो. आपल्या त्या सभागृहाला देखील कळलं पाहिजे. याच्यामध्ये MIDC आणि मैत्री, MIDC आणि मैत्री या 2 स्वायत्त संस्था आपण निर्माण केलेल्या आहेत. हेतू एकदम शुद्ध आहे की 30 दिवसामध्ये सगळ्या परवानग्या ह्या उद्योजकांना मिळाल्या पाहिजेत. ह्याच्यामध्ये कुठेही बदल करण्यात आलेला नाही. आहे तसं बिल परत येणार आहे. विधानसभेला देखील अवगत केलं जाणार आहे. परंतु त्याच्यामध्ये मराठी आणि इंग्लिश या शब्दामध्ये जो एक फरक झाला होता त्याच्यानंतर आपण तो सल्ला घेतला विधानसभेच्या प्रधान सचिवांचा आणि तेवढ्या फक्त करेक्शनसाठी ते बिल मागं घेतलेलं आहे. पुन्हा कॅबिनेटकडे जाऊन पुन्हा ते आपण सभागृहामध्ये आणतोय. पण त्याच्यामध्ये कसलाही बदल आपण केलेला नाही. 30 दिवसाच्या आतच परवानग्या आपण उद्योजकांना देणार आहोत. आणि याच्यात प्रोसिडली म्हणजे जेव्हा शासनाकडनं असं विधान परिषदेत जर पाठी घेतलं जातं तर आमच्याकडे संदेश येतो. तो संदेश आम्ही वाचून दाखवतो. तो आम्ही दाखवणार आहोत वाचून. चला अध्यक्ष महोदय, माझं आमच्या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. अध्यक्ष महोदय, राज्याचे विद्यमान सहकार मंत्री अतुल सावे साहेबांनी चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये नोकर भरती करण्यासाठी परवानगी दिलेली होती. त्यानुसार 29 नोव्हेंबर 2022 ला सहकार मंत्र्यांच्याकडनं तसे लेखी आदेश काढले. राज्यातील कोणत्याही मंत्र्यांनी घेतलेला अर्ध न्यायिक, ज्याला आपण क्वासी ज्युडिशियल म्हणतो, तो निर्णय बदलण्याचा किंवा संबंधित खात्याच्या मंत्र्याचा कारभार हस्तक्षेप करण्याचा कोणताही विशेष अधिकार मुख्यमंत्र्यांना नाही. असे असताना सहकार मंत्री अतुल सावे यांनी चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांच्या संदर्भात दिलेल्या निर्णयाला मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी स्थगिती दिली होती. मुख्यमंत्र्यांच्या नोकर भरतीच्या निर्णयाला स्थगिती दिल्यानंतर चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाकडे याचिका दाखल केली आणि या याचिकेच्या सुनावणीच्या बाबतीत नागपूर खंडपीठाने वेळोवेळी उच्च न्यायालयाच्या नागपूर मुख्यमंत्र्यांच्या इतर खात्याच्या कारभारामध्ये ढवळाढवळ किंवा हस्तक्षेप करण्याचा कोणताही अधिकार नाही असं स्पष्ट केलं. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांच्या या कार्यपद्धतीवर माननीय न्यायालयाने कठोर शब्दामध्ये ताशेरे ओढलेत. आणि अध्यक्ष महोदय, हे जर असं घडत असेल तर मुख्यमंत्र्यांनी सहकार खात्याच्या अधिकार क्षेत्रात हस्तक्षेप करण्याचा अधिकार हे नैसर्गिक न्यायालयाचं उल्लंघन आहे असंही युक्तिवादामध्ये नमूद केलं. आपण तर स्वतः वकील आहात. अध्यक्ष महोदय, मंत्र्याशिवाय संबंधित खात्याची कोणतीही सर्वोच्च किंवा देखरेख ठेवणारी शक्ती नाही. त्यामुळे नियम व कायद्याच्या आधारे मुख्यमंत्री सहकार खात्याच्या निर्णयाला परस्पर स्थगिती देऊ शकत नाही. एकंदरीतच सदर प्रकरणी मुख्यमंत्री आणि मंत्री यांच्यात काही विसंवाद आहे का? अध्यक्ष महोदय, शेवटी आम्ही पण सरकारमध्ये काम केले. हे उपमुख्यमंत्री होते, मंत्री होते, आम्ही पण त्यावेळेस काम करायचो. अध्यक्ष महोदय, असं कसं घडतंय? ह्या दोघांच्या मध्ये एक वाक्यता नाही का? काय करायला मार्ग नाही? अध्यक्ष महोदय, मंत्री निर्णय देतात आणि मुख्यमंत्री स्थगिती दिल्यानंतर न्याय व्यवस्था म्हणते की त्यांना अशा पद्धतीनं स्थगिती देता येणार नाही. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र सारख्या राज्याची गौरवशाली परंपरा आहे. या राज्यामध्ये न्यायालयाने हस्तक्षेप करून मुख्यमंत्र्यांवर ताशेरे ओढणे हे आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीनं निश्चितच भूषणावं नाही. अध्यक्ष महोदय, माझी आपणामार्फत मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे, कोणत्या उद्देशांनी त्यांनी सदर प्रकरणी स्थगिती दिली होती हे सभागृहाला समजलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आणि उच्च न्यायालयाने ताशेरे ओढल्यामुळं सभागृहामध्ये काय वस्तुस्थिती झाली तेही कळलं पाहिजे. तो आमचा सभागृहाचा अधिकार आहे. कारण आम्ही ज्यावेळेस पेपर वाचतो, मीडियामध्ये वाचतो, बघतो किंवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेली स्थगिती ही स्थगिती देता येत नाही असं उच्च न्यायालय म्हणतंय. आणि म्हणजे इतके दिवस आपण समजत होतो मुख्यमंत्री सर्वोच्च, मंत्री त्याच्या खाली, परंतु त्यांचं म्हणणं आहे की क्वासी ज्युडिशियली पॉवर, ज्याला मराठीमध्ये अर्ध न्यायिक म्हणतो, तो अधिकार असताना त्याच्यावर काही निर्णय घ्यायचा तर हायकोर्टच घेऊ शकतं, मुख्यमंत्री घेऊ शकत नाही. हे मला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या निमित्ताने अध्यक्ष महोदय अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. सगळ्यांनी ह्याची नोंद घेतली पाहिजे आणि वस्तुस्थिती सभागृहाला समजली पाहिजे अशी माझी विनंती आहे. रणधीरजी एक मिनिट थोडा अध्यक्ष महोदय, बोला.
एक मिनिट, त्यांचं होऊ दे. त्यांनी मगाशी हात वर केलेला. अध्यक्ष महोदय, आम्ही स्थगन दिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, कर्नाटक राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या बाबतीत पुन्हा एकदा एक विधान केलेलं आहे आणि त्यांनी असं सांगितलं की महाराष्ट्र राज्याने महात्मा फुले जन आरोग्य योजना जी कर्नाटकच्या सीमा भागातल्या 865 गावांसाठी होती, त्याच महाराष्ट्र सरकारने घोषणा केली की ती आम्ही लागू करू. त्याच्या विरोधात जाऊन अध्यक्ष महोदय, कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलेलं आहे की आम्ही पंढरपूर तुळजापूरला फंड देतो, कर्नाटकातले लोक जातात, पण महाराष्ट्र सरकारने हे थांबवलं पाहिजे इकडे आमच्याकडे पैसे देण्याचं. आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की अनपार्डनेबल ऑफेन्स आहे हा, म्हणजे माफ करता येण्यासारखं न करता येण्यासारखा हा गुन्हा महाराष्ट्र सरकार करते, अशा आशयाचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या भाविकांना, महाराष्ट्रातल्या काही शेतकऱ्यांना देखील एक घटना आहे. बारामतीवरून 60 ते 70 लोक चिंतामणी कोलार या बेंगलोर पासून 100 किलोमीटरवर गायी घेण्यासाठी गेले. अध्यक्ष महोदय, गायी घेऊन परत येताना बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना गाड्या अडवल्या आणि 5,000 रुपयाची पावती करायला सांगितली. एका आरपीआय कार्यकर्त्याने सदर पावती करण्यास विरोध केला. त्यांच्यात वादावादी झाली. आरपीआय कार्यकर्त्यांनी त्या बजरंग दलाच्या कार्यकर्त्याची बाचाबाची झाली, भांडणं झाली. त्यातून बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या मदतीने 11 गाड्या टुमकुर पोलीस स्टेशनला नेल्या. त्या दरम्यान एका गायीचा मृत्यू झाला. लोकांवर व वाहन चालकांवर गुन्हे दाखल केले. ते तिथल्या स्थानिक भाषेत असल्यामुळे ते काही कळत नाहीत. 107 गायी गाभण आहेत, त्यांना चारा पाणी वेळेवर मिळत नाही, लोकांना जेवण देखील मिळत नाही. त्या चिंतामणी कोलार मधून अनेक राज्यांच्या गाड्या जातात, अनेक शेतकरी तिथं जाऊन गायी विकत घेतात, पण महाराष्ट्राच्याच शेतकऱ्यांना अशा पद्धतीची वागणूक दिली. माझी अध्यक्ष महोदय विनंती आपल्या मार्फत शासनाला आहे की ही जी आपली शेतकरी त्या ठिकाणी अडकलेले आहेत, बारामतीवरून 60-70 माणसं ती तिथं उघड्यावर आहेत, गायी सांभाळत बसलेले आहेत आणि पोलिसांनी त्यांना अटक केलेली आहे, त्यांना सोडवण्याचं काम तात्काळ करावं. आणि दुसरं, महाराष्ट्र सरकारच्या विरोधात मुख्यमंत्री कर्नाटक यांनी जे अपशब्द वापरले त्यांनी अनपार्डनेबल ऑफेन्स आहे. आपण त्या भागातल्या सीमा भागातल्या सामान्य लोकांना जी महात्मा फुले योजना लागू केलेली आहे त्यांना आपण मदत देऊ इच्छितो. त्यांच्या विरोधी असं टोकाची भूमिका करणं, कर्नाटक सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी जशी निवडणूक जवळ येईल तसं महाराष्ट्रावर आगपाखड करण्याचं धोरण स्वीकारलेलं दिसतंय. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, ह्याची गांभीर्यानं नोंद सरकारने घ्यावी आणि तात्काळ मुख्यमंत्र्यांनी या शेतकऱ्यांना सोडवण्यासाठी तात्काळ कारवाई करावी. सावरकर महोदय, अकोला सर्वोपचार रुग्णालय हे वैद्यकीय शिक्षण मंत्र्याच्या अखत्यारीखाली येते. एका महिलेची प्रसूती झाली आणि 15 तारखेपासून ती महिला अपस्टँडिंग होती, कोणीही लक्ष दिलं नाही. आज सकाळी त्या महिलेचा मृतदेह बोलायचं त्याच 22 नंबरच्या वॉर्डच्या टॉयलेटमध्ये फासावर लटकवलेला सापडला. 2 दिवसापासून त्या महिलेनं आत्महत्या केली. वॉर्डच्या टॉयलेटमध्ये त्या महिलेचा प्रेत 2 दिवसात फासावर अडकलेलं होतं, कोणाचे लक्ष नाही. याविषयी आपल्या मार्फत सरकारने निवेदन करावं आणि फक्त निवेदन करून चालणार नाही, तर संबंधित जे कोणी जबाबदार असतील त्यांच्यावर सरकार कारवाई करणार का? शिंगणे साहेब. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातलं मागील काही वर्षापूर्वी खडकपूर्ण धरण हे पूर्णत्वास आलेलं आहे. शेतकऱ्यांच्या शेतीसाठी व पिण्याच्या पाण्याच्या दृष्टीनं हे महत्त्वाचं धरण आहे आणि मागील काही वर्षापासून ॲश्युअर्ड असल्या प्रकारचं धरण आहे की ते 100% त्याच्यामध्ये पाणी साठा होतो. आणि यावर्षी सुद्धा जवळपास 32 दलघमी पाणी साठा उपलब्ध आहे. मागील काही वर्षापासून सातत्यानं आम्ही फेब्रुवारी-मार्च महिन्यामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी आणि शेतीच्या कामासाठी सिंदखेडराजा आणि देऊळगावराजा तालुक्यामध्ये नदी पात्रामधून पाणी सोडावं अशा प्रकारची मागणी करत असतो आणि ती पूर्णत्वास जात असते. परंतु यावर्षी मात्र सातत्यानं 2 महिन्यापासून पाणी सोडावं अशा प्रकारची मागणी आम्ही जलसंपदा विभागाकडे करतो, परंतु त्या मागणीकडे दुर्लक्ष केलं जाऊन राहिलेलं आहे. मागची थकबाकी तिथे आहे म्हणून त्या संदर्भात सुद्धा त्या ठिकाणी सांगितले जातं. तरी शासनाला जलसंपदा विभागाला माझी विनंती आहे
की ताबडतोब पिण्याच्या पाण्यासाठी आणि शेतीसाठी सुद्धा उपयोग होईल अशा पद्धतीने ताबडतोब निर्णय होऊन या धरणामधून नदी पात्रातून पाणी त्वरित सोडण्यात यावं. सर, मला पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन या ठिकाणी मांडायची आहे. काल बीड जिल्ह्यामध्ये कर्नाटकातून ऊसतोड मजूर परतत असताना माजलगावच्या जवळ अपघात होऊन 30 ते 40 ऊसतोड मजुरांचं त्या ठिकाणी जखमी झाले. 2 दिवसापूर्वी बीड जिल्ह्यात शिरूर कासार तालुक्यामध्ये गायकवाड कुटुंब सातारा जिल्ह्यातून कराड येथे ऊस तोडणी करत असताना त्यांची 9 वर्षाची मुलगी ऊसाच्या बैलगाडी खाली चाकाखाली येऊन आई वडिलांच्या डोळ्यादेखत मरण पावली. माझ्या मतदारसंघामध्ये आष्टी तालुक्यात सुद्धा पाटोदा तालुक्यामध्ये परवा एक महिला त्या ठिकाणी ट्रॅक्टरच्या पुढच्या चाकाखाली येऊन ती दुर्दैवांत त्या महिलेचा त्या ठिकाणी झाला. माझं म्हणणं याच्यामध्ये असं आहे साहेब की हे जे अपघात होत आहेत ते जवळजवळ 500च्या आसपास अपघात याच्यामध्ये आतापर्यंत झालेत आणि या ऊसतोड मजुरांची जी गणना होत होती ती सुद्धा सरकारने या ठिकाणी बंद केली आहे. ती मोजणी ऊसतोड मजुरांची मोजणी करण्यात यावी आणि ऊसतोड कामगारांच्या बाबतीत जर असे अपघात होत असतील तर त्याच्यासाठी विम्याची काहीतरी तरतूद झाली पाहिजे हे मला या ठिकाणी मांडायचं. सन्मान्य सदस्यांनी मांडलेला मुद्दा गंभीर आहे. शासनाने त्याची नोंद घ्यावी आणि उचित उपाययोजना करावी. शेवटचा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन नाना पटोलेजी. उर्वरित पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आपण लक्षवेधी नंतर घेऊ. चला. राज्यात कोरोना लक्षवेधी नंतर. 3N2 या आजाराचे वाढते रुग्णालय. राज्यात लक्षवेधी नंतर. 3N2 बरोबरच कोरोना रुग्णाच्या संख्येत दुपटीने वाढ झाली असून मार्च मध्ये आतापर्यंत तब्बल 1335 रुग्ण आढळलेले असणे 1 जानेवारी पासून 1 HN आणि H3N2 इन्फ्लुएन्झा विषाणू 2,66,912 संशयित रुग्ण आढळले. देशाच्या तुलनेत राज्यातील रुग्णवाढीचा दर अधिक असून त्यामुळे सर्वांनीच काळजी घेण्याची आवश्यकता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. कोरोना व H3N2 रुग्णवाढीमुळे शासन प्रशासनासमोर मोठे आव्हान उभे झालेले आहेत आणि अशा वेळेस ज्या काही उपाययोजना आणि ज्यावेळेस आपण सगळी गंभीरतेची दखल घेण्याची वेळ असल्यानंतर सुद्धा राज्यामध्ये कर्मचाऱ्यांचा झालेला संप आणि त्याच्यामुळे एक मोठं भीतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. अध्यक्ष महाराज, मी गंभीर प्रश्नाकडे लक्ष घालतो. अध्यक्ष महाराज, सगळेच लोक त्याच्या विळख्यात येऊ शकतात आणि म्हणून अध्यक्ष महाराज, जसं मगाशी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही पंचनामे करायला निघालेलो अवकाळी पावसामुळे जे काही नुकसान होत आहे. विरोधी पक्षनेत्यांनी मगाशी सांगितलं की गारेचा पूर्ण थरच्या थर जमा झाला. कृषी विभागाकडे कुठले पिकं लावली गेली त्याचं नोंद आहे. अध्यक्ष महाराज, पंचनामा करायची गरज नाही, सरसकट मदत करायची गरज आहे, पण पंचनामा करायसाठी सुद्धा कर्मचारी आपल्याजवळ नाहीत आणि म्हणून मगाशी माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की कलेक्टर त्या मोक्यावर चाललेले आहेत. अध्यक्ष महाराज, माझं या ठिकाणी स्पेसिफिक आपल्या माध्यमातून शासनाला निवेदन करायचं आहे की या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या संपामुळे झालेली जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यासाठी मधला मार्ग काढून मग शेतकरी असेल किंवा आता रुग्णाची जी परिस्थिती निर्माण झालेली त्याच्यामधला त्यांना न्याय देण्यासाठी शासनाने काय पुढाकार घ्यावा त्या पद्धतीचं निवेदन शासनाने करावं. कारण की लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात भीती निर्माण झालेली आहे. ही माझी या निमित्तानं आपल्या माध्यमातून सरकारला सूचना करायची. अध्यक्ष महाराज. वळसे पाटील साहेब, एकच मिनिट एवढं होते. अध्यक्ष महोदय, सॉरी मी मगाशी सभागृहात नव्हतो. आपण आज दिवसातल्या कामकाजाचा क्रम सांगितला तर त्याच्यामध्ये आज आपण विधेयक घेणार आहे की नाही घेणार आहे? आपण विधेयकाचा उल्लेख केला नाही. आपण जे व्यवस्थापनासाठी जे आहेत ती आपण विधेयक घेऊ. एकच आहे नाही, आज नाही. मग ते नंतर कुठलीच बिल नाही ना, ते नंतर घेणार. ते आज घेणार नाही आहोत. कुठलीच बिल घेणार नाही. कन्सिडरेशनची जेवढी आहेत तेवढी आपण घेऊ, त्याच्या व्यतिरिक्त कुठची घेणार नाही. म्हणजे सगळीच कन्सिडरेशनला आहेत. मग 3 बिल मंजुरीसाठी आज कन्सिडरेशनला आहेत तर सगळ्या वेळेचा हे ठीक आहे. आपण आता मी मगाशी सांगितलं तसं सर्वप्रथम आपण 293 तर आपला प्रस्ताव घेऊ. तो झाल्यानंतर 1 तास घेऊ, त्यानंतर 1 तास लक्षवेधी घेऊ. लक्षवेधी झाल्यानंतर डिमांड चालू करू. लक्षवेधी किती वाजता संपतात ते बघून जर वेळ मिळाला तर एखादं बिल आपण काढू, नाहीतर आपण पुढे घेऊ. आज पुढे घेऊ. चला बोला मंत्री महोदय बोला.
माननीय अध्यक्ष महोदय, आज या देतो, ठिकाणी देतो. सन्माननीय अध्यक्ष महोदय, नाही आज विरोधी पक्षाचा प्रस्ताव आपण चालू करू, तो पण ऑनलाईन राहील, त्यानंतर सन्माननीय सोमवारपासून आपण अध्यक्ष संपू. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्ष नेते, सन्माननीय विरोधी पक्ष काय ना नेते, त्यांना तुमचा मजबूत सपोर्ट आहे, त्यामुळे पडणार नाही. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी मगाशी सभागृहामध्ये वर्तमानपत्रामध्ये आलेल्या एका बातमीच्या अनुषंगानं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी एका मंत्र्यांच्या आदेशाला स्थगिती दिली आणि त्याच्याबद्दल कोर्टानं काही मत प्रदर्शित केले, अशा पद्धतीचं या ठिकाणी भाष्य केलं. या बाबतीतलं सन्माननीय अध्यक्ष महोदय, न्यायालयाच्या आदेशाची सर्टिफाईड कॉपी अद्याप सरकारकडे आलेली नाही. ती जेव्हा आमच्याकडे प्राप्त होईल सरकारकडे, त्यावेळी ती निश्चितपणाने या ठिकाणी आपण तपासून घेऊ. परंतु वर्तमानपत्रातल्या बातमीच्या आधारे जसं माननीय उपमुख्यमंत्री महोदय म्हणाले की समन्वय आहे का नाही, आम्ही जरूर कोर्टाने जो आदेश दिला असेल तो तपासून तर घेऊच, कोर्टाच्या आदेशाप्रमाणे कार्यवाही पण करू. पण हे करतानाच यापूर्वीच्या मुख्यमंत्र्यांनी, यापूर्वीच्या उपमुख्यमंत्र्यांनी असे मान्य मंत्री महोदयांच्या आदेशाला कधी स्थगिती दिलेली आहे का, ते आदेश रद्द केलेले आहेत का, हे सुद्धा तपासून घेतलं जाईल. प्रथा परंपरा तपासून घ्या. चला, मी विरोधी पक्ष नेता म्हणून प्रश्न विचारलेला होता, असं मंत्री महोदयाला बाकीचं काही सांगण्याचं काही कारण नाही. माझा प्रश्न होता मुख्यमंत्र्यांशी संबंधित. मुख्यमंत्री सभागृहामध्ये येऊ शकतात, त्या ठिकाणी सांगू शकतात. मी जे काही सांगितलेलं आहे ते पूर्णपणे माहिती अंती सांगितलेलं आहे. इथं तर सन्माननीय सदस्यांची माहिती खरी समजून आपण त्याला उत्तर देत असतो, ती माहिती गृहीत धरत असतो. आणि एक ह्या सभागृहाची परंपरा आहे. राज्यामध्ये विरोधी पक्ष नेता कुणी, मी असेल, देवेंद्रजी असतील, आणखीन कुणी असतील, त्यांनी प्रश्न उपस्थित केले आणि ते डायरेक्ट राज्याच्या प्रमुखाच्या बरोबर असते, त्यांच्याशी संबंधित असते, त्यांनी उत्तर दिलं असतं, मला काही म्हणायचं नाही. परंतु इथं उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्र्यांनी राज्याचे प्रमुख म्हणून त्या संदर्भामध्ये सांगायला पाहिजे आणि सांगताना ही गोष्ट गांभीर्याने घेतली पाहिजे. कारण याच्या आधी या राज्यामध्ये ज्या वेळेस मुख्यमंत्री अंतुले साहेबांच्यावर ताशेरे ओढले त्यांनी राजीनामा दिला, निलंगेकर साहेबांच्यावर ताशेरे ओढले त्यांनी राजीनामा दिला. ही बाब गंभीर आहे. मागे देखील एकदा नागपूरच्या अधिवेशनात असंच घडलं आणि नंतर ते विड्रॉ करण्यात आलं. हे मी तुम्हाला तुमच्या चेंबरमध्ये दाखवून देतो. तिथं लेखी काय उत्तर दिलेलं आहे न्यायालयामध्ये ते पण मी तुम्हाला दाखवतो. त्याच्यामुळे काय होतं अध्यक्ष महोदय, काही काही गोष्टीमध्ये इतर बाबतीत उत्तर दिले आम्हाला काही वाटत नाही, परंतु हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे आणि म्हणून मी मुद्दा उपस्थित केला. एवढंच मला आपल्या लक्षात आणून द्यायचं. चला, विरोधी पक्षनेते महोदयांनी बोलतानाच सांगितलं, आपण तपासून बघा, वर्तमानपत्रामध्ये बातमी आलेली आहे. त्यामुळं मी वेगळं काहीही बोललो नाही. त्यांनी कुठला संदर्भ दिला, कागद दाखवले, याच्या बाबतीत मी भाष्य केलं नाही. मी भाष्य करताना तेच म्हटलं की माननीय उपमुख्यमंत्री महोदय, वर्तमानपत्रात आलेल्या बातमीच्या ऐका सन्मान्य अध्यक्ष महोदय, त्या बाबतीत मी एवढंच म्हटलं, कोर्टाची सर्टिफाईड कॉपी ही जेव्हा सरकारकडे येईल तेव्हा निश्चितपणाने तपासून घेऊ. आणि आता दोन्ही माननीय अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय, काल जे लाल बावटा जे शेतकऱ्यांचा जो आंदोलनाचे प्रतिनिधी आले होते त्यांच्या अनुषंगानं अंतिम बैठक या ठिकाणी सुरू आहे. त्याच्या बाबतीतलं सभागृहामध्ये निवेदन माननीय मुख्यमंत्री महोदयांना करायचं आहे. त्या शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भातल्या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री व्यस्त आहेत आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या संदर्भात जेव्हा एखादं भाष्य केलं जातं तेव्हा मंत्रिमंडळातले त्यांचे सहकारी म्हणून त्यांच्या वतीनं बोलण्याची निश्चितपणानं आमची ती जबाबदारी आहे. चला, लेंग घ्या. कागदपत्र सभागृहाच्या पटलावर ठेवणे माननीय मुख्यमंत्री. है ना त्यापेक्षा चांगला आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र राज्याचा अल्पसंख्याक आयोगाचा अधिनियम 2005 मधील कलम 14(1) नुसार राज्य अल्पसंख्याक आयोगाचे सन 18-19 व 19-20 या 2 आर्थिक वर्षाचे वार्षिक अहवाल सभागृहाच्या पटलावर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. केदार साहेब संकेतस्थळावरती वाचा.
चला स्थगन. आज शुक्रवार दिनांक 17 मार्च 2023 रोजी स्थगन प्रस्तावाच्या एकूण 4 सूचना प्राप्त झालेल्या होत्या, परंतु आज दिनांक 2023-2024 या वर्षाच्या अर्थसंकल्पीय अनुदानाच्या मागण्यांवर चर्चा व मतदान तिसरा दिवस असल्यामुळे महाराष्ट्र विधानसभा नियम 251(2) अन्वये स्थगन प्रस्ताव घेण्यात येणार नाहीत. आता मी सर्व सूचनेस मी दालनात अनुमती नाकारली आहे. महाराष्ट्र विधानसभा नियम 293 अन्वये विरोधी पक्षाचा प्रस्ताव. अध्यक्ष महोदय, तालिकाला बोलवा. अध्यक्ष महोदय, माझी सुरुवातीलाच आपल्याला विनंती आहे की हा प्रस्ताव झाल्यानंतर लक्षवेधी घ्यायच्या ऐवजी डिमांड घ्या आणि डिमांड घेतल्यानंतर लक्षवेधी घ्या. त्याचं अध्यक्ष कारण सांगतोय. आम्ही सकाळी बघितलं 9:30 वाजता लक्षवेधीवाला विचारणारा सन्माननीय सदस्य हजर असतात, मंत्री हजर असतात. सगळ्यांना त्याच्याकरता उशिरापर्यंत बसवणं बरोबर नाही. ज्याची लक्षवेधी आहे तो थांबतील अशी बघा, तो आपला अधिकार आहे. ठीक आहे, आमची विनंती आहे बघा. ठीक. अध्यक्ष महोदय, दुसऱ्या आठवड्यातल्या विरोधी पक्षाचा 293 अन्वये चर्चेचा प्रस्ताव यामध्ये साधारण आम्ही नगरविकास, गृहनिर्माण, सार्वजनिक आरोग्य, वैद्यकीय शिक्षण असे त्याच्यामध्ये विभागाचे काही प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणावर अलीकडच्या काळामध्ये हे सरकार सत्तेवर आल्यापासून त्या बाबतीमध्ये एक गोष्ट आपल्या लक्षात आली असेल की राज्यातल्या जवळपास 13 कोटी लोकसंख्येपैकी निम्मी लोकसंख्या अध्यक्ष महोदय आता शहरामध्ये आणि निम्मी लोकसंख्या ही आता ग्रामीण भागामध्ये. आणि त्याच्यामुळं शहरी भागातले पण प्रश्न तेवढेच महत्वाचे असतात आणि ग्रामीण भागातले पण प्रश्न तेवढेच महत्वाचे असतात. अध्यक्ष महोदय, यामध्ये काम करत असताना जसं सरकार नगरविकास खातं काम करतं, तसंच आमचं ग्रामविकास खातं काम करतं, तशा प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये देखील अतिशय महत्वाची भूमिका ही त्यांना त्या बाबतीमध्ये बजावावी लागते. अध्यक्ष महोदय, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आपण पाहताय काही थोडेसे महानगरपालिका सोडल्या तर बहुतेक महानगरपालिकेमध्ये प्रशासक नेमले गेलेले. बहुतेक नगरपालिकेमध्ये चीफ ऑफिसर हे प्रशासक आहे. नगरपंचायतीमध्ये तशीच परिस्थिती आहे. महाराष्ट्रातल्या अनेक जिल्हा परिषदांच्या मध्ये तशा प्रकारची परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, मला आठवतंय, जुन्या मान्यवरांना आठवत असेल, 1979 साली जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या होत्या, तालुका पंचायतीच्या निवडणुका झाल्या होत्या आणि त्याच्यानंतर 1992 सालीच निवडणुका झाल्या. जवळपास 12 वर्ष अध्यक्ष महोदय ते जुनं बोर्ड होतं. आता जर तिथं मुदत संपली होती तर सरकारने त्याच्याबद्दल निर्णय घ्यायला पाहिजे होता की जोपर्यंत नवनिर्वाचित लोकप्रतिनिधी तिथं निवडून येत नाही तोपर्यंत आहे ते लोक काम करतील. अध्यक्ष महोदय, अतिशय चांगलं झालं असतं. अध्यक्ष महोदय, तसं झालं नाही. त्याच्यामध्ये एक तर निवडणुका घेत नाही आणि दुसरी गोष्ट सगळा कारभार हा म्हणायला कॉर्पोरेशनच्या ताब्यामध्ये, आयुक्तांच्या ताब्यात गेला. वास्तविक तो आयुक्तांच्या ताब्यामध्ये न जाता प्रत्येक बाबतीमध्ये नगर विकास खातं त्याच्यामध्ये हस्तक्षेप करते. मी पुणे जिल्ह्यामध्ये अनेक वर्ष त्या लोकप्रतिनिधित्व करतोय. अध्यक्ष महोदय, तिथं पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, आपण मुंबई महानगरपालिका घ्या, कुठल्याही महानगरपालिका घ्या, त्यामध्ये निर्णय घेताना खरं तर प्रशासक असल्यानंतर जर अतिशय उत्तम अधिकारी असेल तो अधिकारी त्या शहराचा चेहरा मोहरा बदलू शकतो. ठाणे महानगरपालिकेमध्ये हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आहेत असताना त्यांनी एक अधिकारी नेमलेले होते ठाण्यामध्ये आणि त्या अधिकाऱ्यांनी ठाण्याचा चित्र बदललेलं सगळ्यांनी पाहिलं आणि सगळ्यांनी कौतुक केलं. टी चंद्रशेखरजी. अध्यक्ष महोदय, तशा पद्धतीनं आज सरकार येऊन 9-10 महिने झाले. सरकार का करत नाही? का आज मुंबईची काय बकाल अवस्था आहे, काय बाकीच्या शहरांची बकाल अवस्था आहे? अध्यक्ष महोदय, तिथं इतके वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आवासून उभे आहेत. तिथल्या वेगवेगळ्या वॉर्डामध्ये, वेगवेगळ्या प्रभागामध्ये अनेक प्रकारचे पाण्याचे प्रश्न आहेत, लाईटचे प्रश्न आहेत, गटारचे प्रश्न आहेत, अनेक प्रकारचे प्रश्न आहेत. रस्ते खोदून ठेवले जातात, त्याच्यामध्ये कुणी पाठपुरावा करत नाही. तिथं नगरसेवक नगरसेविका असेल तर ते तिथं जाऊन बसतात आणि ते म्हणतात आमच्या इथल्या नागरिकांना त्रास होतो, तुम्ही त्या ठिकाणी ताबडतोब ते काम पूर्ण केलं पाहिजे. तसं अध्यक्ष महोदय
अलीकडच्या काळामध्ये घडत नाही. फक्त मोठी मोठी कामं काढायची, त्या कामामध्ये कशा पद्धतीनं कामं काढली जातात, कोण प्री क्वालिफिकेशन कोणाचं होतं, कुणाला टेंडर फायनल होतं, ह्याही बद्दल जर खोलामध्ये गेलं तर अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार चाललेला आहे. मी अतिशय जबाबदारीनं अध्यक्ष महोदय सांगतो, त्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या कामाच्या बद्दल आता मुंबईची तर पार्श्वभूमी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, इतरही शहरांची माहिती आहे. अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये सरकार एकटं कमी पडत आहे, त्यांची यंत्रणा कमी पडतीये, त्यांचे अधिकारी कमी पडतायत आणि त्याचा जबरदस्त फटका सर्वसामान्य नागरिकांना नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका या सगळ्या स्तरावर सहन करावा लागतो. अध्यक्ष महोदय, ही पण गोष्ट आपण ध्यानामध्ये घेतली पाहिजे. अध्यक्ष महोदय, अलीकडे आपल्या शहरामध्ये, आपल्या राज्यामध्ये H3N2 फ्लूचा वाढता प्रादुर्भाव पाहायला मिळतोय. आम्ही बातम्या वाचतोय, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री बैठका घेतात, दादाजी सावंत त्या खात्याचे मंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, बैठका घेण्याचं कानावर येत आहे. परंतु अध्यक्ष महोदय, कधी सभागृहाला विश्वासामध्ये घेऊन काही जण मृत्युमुखी पडलेत, काही ठिकाणची संख्या वाढली, इथं सन्माननीय आशिष शेलार साहेबांनी मास्क वापरायला सुरुवात केली, तिथं केंद्र सरकारने याबद्दल लक्ष घातलंय. केंद्र सरकारने ज्या वेगवेगळ्या राज्यांना खबरदारी घ्यायला सांगितलेली आहे त्याच्यामध्ये आपल्याही महाराष्ट्राचा समावेश आहे. आपल्या महाराष्ट्रातल्या पण काही शहरांच्या मध्ये अशा प्रकारचं एकंदरीत पॉझिटिव्हची संख्या पाहायला मिळायला लागलेली आहे. परंतु अध्यक्ष महोदय, त्याबद्दल अजून तरी सभागृहाला विश्वासामध्ये घेऊन जे निवेदन द्यायला पाहिजे, जे सर्व सदस्यांना पण विश्वासात घ्यायला पाहिजे, तशा प्रकारचं घेतलेलं दिसत नाही. सरकार कशा करता थांबलंय, का लक्ष देत नाही? मुख्यमंत्र्यांचं, उपमुख्यमंत्र्यांचं, सार्वजनिक आरोग्य मंत्र्यांचं काम नाही का? अध्यक्ष महोदय, त्याही बद्दल काही ठोस अशा प्रकारची माहिती मिळायला तयार नाहीये. मी खरं तर तुम्हाला माहिती आहे, मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून हा प्रश्न सभागृहामध्ये उपस्थित केलेला होता. परंतु गोष्टी सरकारच्या निदर्शनास आणून देण्याचं गरजेचं असताना देखील H3N2चा विषाणूचा प्रभाव वाढलेला आहे हे सभागृहामध्ये मान्य केलं. परंतु अध्यक्ष महोदय, 12 मार्चला 352 रुग्णांची नोंद होती, ही संख्या वाढली असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि त्याच्यामुळं हे अशा प्रकारचे जे गंभीर आजार जे महाराष्ट्राने कधी पाहिलेले नव्हते ते जर डोकंवर काढायला लागले आणि महाराष्ट्रामध्ये काही लोक मृत्युमुखी पडायला लागले तर सरकारने त्याच्यामध्ये पुढाकार घेण्याची गरज आहे. सावधगिरी सरकारने बाळगली पाहिजे. पाठीमागे आम्ही महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये सत्तेवर होतो, त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेसचे सार्वजनिक आरोग्य मंत्री राजेश टोपे असतील, त्यावेळेसचे गृहमंत्री अनिल देशमुख साहेब असतील, अध्यक्ष महोदय, सगळ्यांनी मिळून त्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, आम्ही सगळ्यांनी अतिशय ह्या बाबतीतली गंभीरतेने दखल घेतलेली होती आणि राज्याला ह्याच्यातनं बाहेर काढण्याच्या करता जे निर्णय घेण्याची गरज होती, ज्या कार्यवाही करण्याची गरज होती, ज्या पद्धतीनं तातडीनं पंतप्रधानांशी बोलणं असेल किंवा सार्वजनिक आरोग्य मंत्री केंद्राशी बोलणं असेल, त्याच्यामध्ये करोना असला तरी मला आठवतंय अनिल देशमुख साहेब दौरा करत होते, स्वतः राजेश टोपे साहेब दौरा करत होते आणि त्याच्यातून एक लोकांना दिलासा देण्याचं काम आणि मुख्यमंत्री देखील स्वतः तिथं टास्क फोर्स नेमून ह्या सगळ्यांना आधार देण्याचं काम करत होते, लोकांना विश्वास देण्याचं काम करत होते. अध्यक्ष महोदय, तशा पद्धतीनं अद्यापपर्यंत सुरुवात झालेली नाहीये. हे या सरकारचं अपयश आहे आणि लोक देखील विचारतायत की बाबा याच्याबद्दल सरकारची काय भूमिका आहे, परंतु सरकार तशा प्रकारची भूमिका अजूनपर्यंत सांगायला तयार नाही. अध्यक्ष महोदय, हे सगळं करत असताना आपल्याला माहिती आहे की या महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती पूर्वी ह्याच्यामध्ये GSTच्या आधी त्या संदर्भामध्ये लोकल बॉडी टॅक्स तो त्यात होता, जकातीतनं ते पैसे वसूल करायचे आणि त्याच्यातून त्यांचे पगार भागवणं, त्यांचं कामकाज चालवणं, अशा प्रकारच्या घटना घडायच्या. परंतु केंद्र सरकारने राज्यांना GST नुकसान भरपाई देण्याच्या बद्दलचा निर्णय झाला. सुधीर मुनगंटीवार साहेब त्यावेळेस अर्थमंत्री होते,
त्यांनी आम्हाला सांगितलं की 5 वर्ष आम्ही अशा प्रकारे त्यांना पैसे देणार, नुकसान भरपाई, ती नुकसान भरपाई राज्यानं केंद्र सरकारकडे यापुढेही मागितली पाहिजे, कारण त्या 5 वर्ष संपलेली असताना मध्ये 2 वर्ष कोरोनाची गेली आणि त्याच्यामध्ये कुठेही काही व्यवहार होत नव्हते, खरेदी विक्री होत नव्हती, त्याच्यावर टॅक्स गोळा होत नव्हता. जीएसटी आल्यानंतर ज्याप्रमाणे राज्याचं कर संपुष्टात आला त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्रातल्या सर्व महानगरपालिका, नगरपालिका, आमच्या नगरपंचायती ह्याचाही कर, जकात हे रद्द करावे लागले. त्यातून नुकसान भरून काढण्याच्याच करता राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांना अध्यक्ष महोदय ह्या 293च्या चर्चेच्या निमित्तानं मी मागणी करतो सरकारकडे की त्यांनी भरपाई दिली पाहिजे. आपल्याला माहिती आहे की खूप आपल्या राज्यातल्या महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती बिकट आहे. अध्यक्ष महोदय, काही जण तर अक्षरशः विजेचं बिल भरायला देखील त्या ठिकाणी महाग आहेत, अशा प्रकारची परिस्थिती आहे आणि त्याच्यात करोनाची भर मधल्या काळामध्ये पडली. अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारकडनं स्थानिक स्वराज्य संस्थांना नुकसान भरपाई देण्याच्या बद्दलची राज्य सरकारची भूमिका काय आहे हे पण या उत्तराच्या निमित्तानं राज्याच्या जनतेला कळलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आज लोकप्रतिनिधी तिथं नगरसेविका, स्टँडिंग कमिटी चेअरमन, महापौर, उपमहापौर हे सगळे पदाधिकारी नसल्यामुळं नगरपालिका, महानगरपालिकेचा प्रशासनाचा कारभार सुरू असताना सरकारचे हस्तक्षेप इतके मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहेत आणि तो हस्तक्षेप वाढलेला असल्यामुळं प्रशासन बजेट त्या ठिकाणी मांडताना, ते मंजूर करताना ही सगळी परिस्थिती पुढे येते. सरकारच्या दबावापोटी कोट्यवधी रुपयाचे नवीन प्रकल्प आणि योजना महानगरपालिकांच्या माथी मारल्या जात आहेत. सुशोभीकरण, अरे काय सुशोभीकरण? त्या संदर्भामध्ये हे जे काही चाललेलं आहे त्यांचा त्यांना निर्णय घेऊ द्या ना, परंतु स्वतःची जाहिरातबाजी करायची, स्वतःचाच उदो करायचा, हे जे काही चाललंय हे अध्यक्ष महोदय लोकशाहीला अतिशय मारक आहे. पाणी, गटार, वीज, विकास कामं होत नाहीयेत अशी नागरिकांची ओरड आहे. आपण पण माहिती घ्या, निधी वाटपात भेदभाव होतोय, निधीची अक्षरशः उधळपट्टी होती. याबाबत माजी नगरसेवक पण वेगवेगळ्या पद्धतीने आरोप करत असताना चित्र पाहायला मिळतंय आणि हे जे काही शिंदे फडणवीसांचं सरकार आलेलं आहे अध्यक्ष महोदय, त्या बाबतीमध्ये खरं तर महानगरपालिकेला, नगरपालिकेला, नगरपंचायतीला त्यांच्या विकास कामाच्या करता निधी देत असताना तिथलं लोकसंख्या किती आहे, तिथली भौगोलिक क्षेत्र किती आहे असं साधारण बघून पैसे दिले जातात. तसं तर आता दिलंच जात नाही. जे आता विशेषतः हे 40 आमदार ज्यांचं नाव घेतील त्यांना सगळ्यात जास्त निधी, त्याच्यानंतर नंबर लागतो आमच्या भारतीय जनता पक्षाचा. मग भारतीय जनता पक्ष सांगेल तशा पद्धतीनं दुसऱ्या वेळेस ऐकलं जातं, कारण नगर विकास खातं शिंदे साहेबांच्याकडे. हे जे काही प्रकार सध्या चाललेले दिसत आहेत अध्यक्ष महोदय, हे ह्या शहरांच्या, सगळ्या शहराच्या दृष्टीनं अतिशय अडचणीचे आपल्याला पाहायला मिळतात. अध्यक्ष महोदय, एकंदरीतच हे जे काही सौंदर्य चाललेलं आहे, सौंदर्य तातडीने कामं तातडीने करण्याच्या करता मुंबईत 7,100 कोटी रुपये खर्चाचं कामं त्या ठिकाणी काढलेली आहेत. अहो, निवडून आलेले महानगरपालिकेचे सदस्य तिथं नाहीयेत, हा त्यांचा अधिकार आहे. जसं आमदार निवडून आल्यानंतर जे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री होतील ते राज्य सरकारचा कारभार पाहणार, त्यांचं सरकार पाहणार, तसं महानगरपालिकेमध्ये, नगरपालिकेत ते तिथं लोकांनी पाहिलं पाहिजे. तसं मात्र अध्यक्ष महोदय होत नाही. त्याच्यामध्ये माझ्याकडे एक जाहिरात आहे अध्यक्ष महोदय, त्या जाहिरातीमध्ये जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आपल्याला मुंबई महानगरपालिकेने दिलेली जाहिरात आहे. त्यामध्ये पंतप्रधान, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदयांचे फोटो आहेत. मुंबई सुशोभीकरण प्रकल्प, निर्धार सरकारचा, कायापालट मुंबईचा, असं जाहिरातीमध्ये छापलेलं आहे. 16 कामांची यादी दिलेली आहे. यातील अनेक कामं पाठीमागच्या काळामध्ये शिवसेनेचं ज्यावेळेस महानगरपालिका होती त्यांची सत्ता असताना केलेली आहे. आता श्रेय लाटण्याचं काम मात्र वेगळीच लोक करायला लागलेले आहेत. प्रशासक राजवट सुरू असताना, लोकप्रतिनिधी नसताना महानगरपालिकेवर दबाव आणून हे जे काही कामं करून घेण्याचं चाललेलं आहे हे सगळं अध्यक्ष महोदय ताबडतोब थांबलं गेलं पाहिजे. त्याच्या संदर्भामध्ये खरं तर
जाहिरातीत काय म्हटलंय? 500 कामं प्रगतीपथावर. मला थेट मुख्यमंत्री महोदयांनी काही मला प्रश्न विचारायचे आहेत. 500 कामांचे प्रस्ताव कधी आले? छाननी कधी झाली? प्लॅन इस्टिमेट कधी तयार झाले? प्रशासकीय आणि तांत्रिक मंजुरी कधी दिली गेली? बजेट प्रोव्हिजन ह्याच्याबद्दल कधी झाली? त्याला कुणी मंजुरी दिली? आणि कामं कधी सुरू झाली? हे अध्यक्ष महोदय सगळं गुलदस्त्यात आहे, परंतु या सभागृहाला याची माहिती मिळायला पाहिजे. ती उत्तराच्या माध्यमातून जे कोणी उत्तर देणार आहे त्यांनी दिली पाहिजे. आले राज्याच्या मनात तिथे कुणाचे चालेना अशा प्रकारची परिस्थिती आज अध्यक्ष महोदय झालेली आहे. आणि जाहिरातीत आणखीन एक आक्षेपार्ह विधान आहे, निर्धार सरकारचा, कायापालट मुंबईचा. आणि खाली इंग्रजीत काय लिहिलं? इनिशिएटिव्ह बाय एकनाथ शिंदे ऑनरेबल सीएम असं छापलेलं आहे. अध्यक्ष महोदय, महानगरपालिकेचं आम्ही पण अनेक वर्ष स्वतः भुजबळ साहेब 2 वर्ष मला वाटतं मुंबई महानगरपालिकेचे महापौर होते. त्यावेळेस तुम्ही तुमचं काम करायचं, तेव्हा जे कोणी मुख्यमंत्री होते ते तुमच्या कामात हस्तक्षेप करत नव्हते. अधिकार आहे मुख्यमंत्र्यांना, काही कामं जर चुकली तर त्याच्या संदर्भामध्ये काही अधिकार नगरविकास खात्याला आहे, त्याबद्दल दुमत असायचं काहीच कारण नाही. पण अध्यक्ष महोदय, हे जे काही सगळीकडं हस्तक्षेपाचं प्रमाण वाढलेलं आहे हे थांबलं पाहिजे. आणि मुंबईचा अधिकार मुंबईला, बाकीच्या शहरांचा अधिकार त्याच शहरांना, ह्या प्रकारे कामं झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये क्लायमेट ऍक्शन प्लॅन, टनेल लाऊंड्री प्रकल्प, सेफ स्कूल प्रकल्प असे अनेक प्रकल्प प्रशासनाकडनं थांबवले गेलेले. मुंबई महानगरपालिकेच्या लोकप्रतिनिधींनी त्यांच्या काळात मंजूर केलेली अनेक कामं प्रशासकांनी नवीन बजेटमध्ये रद्द करून टाकलेली. हे सर्व प्रकल्प महानगरपालिकेच्या वेगवेगळ्या समितीमध्ये चर्चा होऊन सर्वसाधारण सभेने मंजूर केलेले होते. अध्यक्ष महोदय, स्थानिक स्वराज्य संस्था याला स्वायत्तता आहे ना. निवडणुका न झाल्यामुळे तात्पुरत्या कालावधी करता इथं प्रशासकाचा कारभार आहे. राज्य सरकार राजकीय कारणापोटी असा हस्तक्षेप करत असेल तर अध्यक्ष महोदय ते अजिबात बरोबर नाहीये. अध्यक्ष महोदय, सरकारची मानसिक दबावामुळे काही तरुण इंजिनियरचा मृत्यू होतोय, अशा प्रकारच्या पण घटना पुढे आलेल्या आहेत. आता मुंबईचं एक उदाहरण देतो. 5,500 कोटी रुपयाचे निविदा मुंबईत कॉन्क्रीटीकरणाचे रस्ते करायचे म्हणून अभियंत्यावर दबाव आणला गेला. याचा मानसिक दबावामुळे अभिजित मोरे हा तरुण अभियंत्याचा अकाली मृत्यू झाला. त्यानंतर इतर अधीक्षक अभियंत्यांनी पेन डाऊन आंदोलन केलं. अध्यक्ष महोदय, ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट नाही का? अभिजित मोरे हा मीटिंग सुरू असताना कोसळून पडल्यानंतर आणि त्याचा मृत्यू झाल्यानंतर समजल्यानंतर देखील निविदेची बैठक ही सुरू ठेवली. म्हणजे यांचं लक्ष फक्त निविदेत, फक्त टेंडर काढायचं, तिथं ते बिचारा माणूस मेला तरी चालेल, अशा प्रकारचं हे सरकार, अशा पद्धतीचा अध्यक्ष महोदय कारभार. अभिजित मोरे याला रुग्णालयात गेलेल्या अभियंत्यांना आणि स्टाफला रुग्णालय सोडून बैठकीचे येण्याचे आदेश दिले. आपल्यातला जवळचा सहकार्याचं दुःखद निधन झाल्यानंतर बाकीचे सहकारी त्याला दवाखान्यात घेऊन जातात आणि ते दवाखान्यात नेत असताना त्यांना मात्र आरोप दिला, त्यांना निरोप पाठवला जातो. ते त्याचं बाकीचं कोण बघतील? तुम्ही मीटिंगला निघून या. किती अध्यक्ष महाराज, दोन्ही सभागृहाची एक प्रथा परंपरा आहे. अध्यक्ष महाराज, मागच्या 5 वर्षामध्ये मी सुद्धा वरच्या सदनाचा विरोधी पक्ष नेता राहिलेला आहे. अध्यक्ष महाराज, ज्यावेळेस 293चा विरोधी पक्षाचा ठराव सन्माननीय विरोधी पक्ष नेते मांडतात त्यावेळेस कमीत कमी मुख्यमंत्र्यांनी, आणि मुख्यमंत्र्याला जर वेळ नसेल तर उपमुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी थांबायला पाहिजे. अध्यक्ष महाराज, मागच्या काळात तर फक्त मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री नव्हते, पण त्यावेळेस सभागृहाचे नेते वरच्या सभागृहात थांबायचे. अध्यक्ष महाराज, अशी जर प्रथा परंपरा चालू झाली आणि इथं फक्त एक सहकार मंत्री आहेत अध्यक्ष महाराज, हे अतिशय चुकीचं अध्यक्ष महाराज. आणि अध्यक्ष महाराज, अशा पद्धतीने या सदनामध्ये विरोधी बाकावरच्या सदस्यांचा, विरोधी पक्ष नेत्या सहित सगळ्यांचा जर सन्मान डावलला जात असेल अध्यक्ष महाराज, तर या सदनामध्ये विरोधी पक्षांनी काय बोलायचं? आणि अध्यक्ष महाराज, सरकार काय करणार नाही. अध्यक्ष महाराज, सगळे मंत्री लॉबीमध्ये बसले अध्यक्ष महाराज. म्हणजे अध्यक्ष महाराज, याचा काही गांभीर्य नाही सरकारला. अध्यक्ष महाराज, राज्याच्या मुख्यमंत्र्याला काही गांभीर्य नाही, राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला काही गांभीर्य नाही.
अध्यक्ष महाराज, आज पूर्णपणानं नगरपालिका महानगरपालिका या संदर्भातला हा प्रस्ताव आहे आणि विरोधी पक्ष पोटतिडकीनं या महानगरामधल्या जनतेचे प्रश्न मांडत असताना सरकार गांभीर्याने घेत नसाल अध्यक्ष महाराज, तर आपण या ठिकाणी आपल्या बेंचवरून या ठिकाणी निदर्शन दिलं पाहिजे, निर्देश दिले पाहिजेत अध्यक्ष महाराज, आणि या सभागृहाचं डेकोरम ठेवलं पाहिजे अध्यक्ष महाराज. या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आल्याशिवाय सदनामध्ये या ठिकाणी पुढचा प्रस्ताव अर्जन करायचा अध्यक्ष महाराज. 293च्या विरोधी पक्षाच्या बोलवा. अध्यक्ष महोदय, मी हे अधिवेशन सुरू झाल्यापासून सांगतो, ह्यांना गांभीर्य नाही. आम्ही तर काही काही शब्द असे वापरतो की आम्हालाही मनाला वाईट वाटतं, परंतु अक्षरशः भोंगळ कारभार ज्याला म्हणतात, कुणी सिरियस नाही. पहिलं तर बाकडं सगळं मोकळंच असतं, कधी त्याच्यामध्ये लोकच नसतात. आम्ही पण सरकार चालवलेलं आहे, आम्हाला अनेकदा आठवत आहे. पण ठीक आहे, जयंत पाटील साहेब. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष नेते ज्यावेळी बोलतात त्यावेळी महाराष्ट्राच्या सभागृहाचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री हजर असायला पाहिजेत. एवढा तरी प्रोटोकॉल जर लोकशाहीत पाळायची इच्छा नसेल तुमची, तर आम्ही इथं शांत बसतो. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तुम्ही इथं येईपर्यंत आम्ही काही बोलत नाही. तुम्ही कसं वागायचं ते आता तुम्ही ठरवा. ना अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, जे भूमिका आता जयंत पाटील साहेबांनी मांडली, अध्यक्ष महाराज, आपल्याला लक्षात असेल की आपलं हे पद्धतच आहे अध्यक्ष महाराज, ही प्रथा परंपराच आहे, तिकडे नाकारताच येणार नाही. पण अध्यक्ष महाराज, हे राज्यातल्या शहरी भागातलं आणि ग्रामीण भागातल्या दोन्ही विषयाशी जोडून हा विरोधी पक्षाचा ठराव आहे अध्यक्ष महाराज. आता ना निवडणुका जिल्हा परिषदच्या झाल्यात, ना नगरपालिकेच्या झाल्यात, महानगरपालिकेच्या झाल्यात, सगळं राज्याचं 3-13 वाजलेले आहेत आणि सरकार गंभीर नाही. आता सरकार आलेलं आहे, आता सरकार आलं तर चालू करा. अध्यक्ष महोदय, खेद तरी व्यक्त करा, गैरहजर होता म्हणून. एवढा खेद व्यक्त करा, खंत व्यक्त करा, दुःख व्यक्त करा, काहीतरी व्यक्त करा. आमदारांनी अध्यक्ष महोदय, ज्येष्ठ सदस्य जयंत पाटील त्या ठिकाणी बसून आमच्या मुख्यमंत्र्यांना असं म्हणतायत की खेद प्रगट करा. अहो, 2.5 वर्षामध्ये मुख्यमंत्री कधी असायचे सभागृहात? त्यांचे मुख्यमंत्री त्यावेळेला त्यांना आठवलं नाही ना, मंत्रालयात होते ना सभागृहात होते. त्यामुळे याची नोंद घ्यावी, एवढंच मी सांगतो. हा दादा. अतुलजी, आपण आपल्याला नीट आठवा, सभागृहामध्ये मुख्यमंत्री जेव्हा गरज असायची तेव्हा असायचेच, परंतु मुख्यमंत्री नसले तर हा अजित पवार उपमुख्यमंत्री म्हणून सकाळी 9 वाजल्यापासून असायचे. मी तुमच्या प्रत्येकाला रिस्पेक्ट द्यायचो, प्रत्येकाला पॉझिटिव्ह उत्तर द्यायचो. नाही, तसं नाही हो. आमचं म्हणणं की अध्यक्ष महोदय, यामध्ये अभिजित मोरेच्या बद्दल मी सांगत होतो. माझी मुख्यमंत्री महोदयांकडे मागणी आहे की जे मोरेचा दुःखद निधन झालं, या संपूर्ण घटनेची नगर विकास विभागाच्या सचिवाच्या मार्फत चौकशी व्हावी आणि जे कोणी दोषी असेल त्याच्यावर अध्यक्ष महोदय कारवाई झाली पाहिजे. त्याच्या संदर्भामध्ये निश्चितपणे त्यांच्या कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे असं अध्यक्ष महोदय मला सांगायचं आहे. अध्यक्ष महोदय, वेगवेगळ्या ठिकाणी जी काही कामं चाललेली आहेत, आज वेगवेगळ्या कामाला आपल्या महाराष्ट्रामध्ये जिथं पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल किंवा मुंबई असेल, मुंबई उपनगर असतील,
इथं मेट्रोच्या प्रकल्पाला गती देण्याची अतिशय आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, जोगेश्वरी विक्रोळी मेट्रो 6 या मेट्रो मार्गाचा कार डेपोचा प्रश्न अजून देखील सुटलेला नाही. मेट्रो 6 साठी कांजूरमार्गची जागा कार डेपोसाठी मिळावी अशी पूर्वीपासून MMRD कडे मागणी होती. आता तुमच्याच विचाराचं अध्यक्ष महोदय सरकार त्या ठिकाणी आलेले शिंदे साहेबांच्या मुंबईकरांचे हित लक्षात घेऊन आता तरी MMRDA ला कांजूरमार्गाची जागा मिळवून द्यावी, कारण या मार्गाचं 50% काम पूर्ण झालेलं आहे आणि वडाळा, घाटकोपर, कासार, वडवली मेट्रो 4 आणि ठाणे कल्याण भिवंडी मेट्रो 5 यासाठी ठाण्यात मोगरापाडा आणि कशेळीच्या जागेची निवड झालेली आहे. स्थानिकांचा विरोध असल्यामुळे अध्यक्ष महोदय अद्यापपर्यंत ही जागा ताब्यामध्ये आली नाही. मुख्यमंत्री महोदय स्वतः ठाणे जिल्ह्याचं येतात, त्यांनी लक्ष घालून ही जागा मिळवली तर हाही प्रश्न मार्गी लागेल. आणि तिन्ही जे मार्गासाठी कार डेपोचे सरकार कोणता निर्णय घेणार याची माहिती देखील अध्यक्ष महोदय या निमित्तानं सभागृहाला मिळाली पाहिजे, अशा प्रकारची माझी मागणी आहे. सिडकोला मेट्रोसाठी आर्थिक मदत ही अध्यक्ष महोदय केली गेली पाहिजे. मेट्रोसाठी मुद्रांक शुल्कावर 1% अधिभार आपण आकारतो. सरकारने 400 कोटी रुपये मुंबई मेट्रो करता, 90 कोटी रुपये पुणे मेट्रोला आणि 50 कोटी रुपये नागपूर मेट्रोला देण्याचा निर्णय घेतलेला आहे. पुणे मेट्रोची बरीच कामं अध्यक्ष महोदय शिल्लक आहेत. पुण्याचे लोकप्रतिनिधी तर बसलेत, त्यामुळे थोडा अधिकचा निधी ह्या सगळ्या कामाला देण्याची गरज आहे. आणि विशेषतः अध्यक्ष महोदय सिडकोच्या वतीनं बेलापूर ते तळोजा या मेट्रो प्रकल्पाचं काम सुरू आहे. आतापर्यंत सिडकोला सरकारने काही मदत केलेली नाहीये. हा मार्ग लवकर होण्याच्या दृष्टिकोनातनं आणि सिडकोवरील कर्जाचा भार कमी होण्याच्या करता सिडकोला मदत करण्याची आवश्यकता आहे, अशाही प्रकारचं अध्यक्ष महोदय आम्हा लोकांचं मत आहे. मेट्रो प्रकल्पाच्या घर वाटपामध्ये अध्यक्ष महोदय घोटाळा झालेला आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे. मेट्रो प्रकल्पग्रस्तांना घर वाटपामध्ये 1000 कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप सरकारवर झालेला आहे. खोटे लाभार्थी, खोटे सर्वेक्षण, एकाच व्यक्तीला 4 ते 5 घरं, अशा प्रकारच्या अध्यक्ष महोदय ह्याच्यामध्ये गंभीर गोष्टी घडलेल्या आहेत. आणि MMRDA ने मेट्रो लाईन 6 मध्ये 142 नसलेली घरं दाखवून तात्पुरते स्ट्रक्चर भासून बनावट कागदपत्र तयार केलेली आहेत आणि 1000 कोटींच्या पुनर्वसनामध्ये गैरव्यवहार झालेला आहे. अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये अनेक ठिकाणची माझ्याकडे माहिती आहे. सर्वे करण्यासाठी EQMS इंडिया प्रायव्हेट लिमिटेड ही एजन्सी नियुक्त केलेली होती. एजन्सीचे अधिकारी दीपक धोपट आणि एजंट पप्पू टर्नर आणि MMRDA मधील अधिकारी यांनी संगनमताने हा घोटाळा केलेला आहे. 114 अधिक 21 135 घरांचा हा घोटाळा आहे. यामध्ये आदर्श नगर मध्ये 39 घरं वाढवलीत, सुभाष नगर, संतोषी माता नगर मध्ये 49 घरं वाढवलीत, बांद्रेकर मध्ये 10 घरं वाढवली आहेत आणि मिलिंद नगर साकी विहार स्टेशन मध्ये 5 घरं, मिलिंद टॉवर 25, नवीन 6 घरं, टॉवर 11A आणि टॉवर 35A मध्ये 26 घरं, ह्या पद्धतीनं अध्यक्ष महोदय घरं वाढवलेली आहेत. तर त्याच्याही ह्या घोटाळ्याची चौकशी अध्यक्ष महोदय ताबडतोब सरकारने केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, अलीकडच्या काळामध्ये देशामध्ये दिल्ली आणि दिल्ली नंतर मुंबई इथं प्रदूषण मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे. अध्यक्ष महोदय, जानेवारीमध्ये एक बातमी मी वाचली, मुंबई आणि आसपासच्या शहरातील हवा ही अतिप्रदूषित पातळीवर पोहोचलेली आहे. मुंबईतील माझगाव, कुलाबा, अंधेरी, मालाड, चेंबूर या भागासह नवीन मुंबई शहरातील हवेत विषारी घटकाचे प्रमाण अतिशय वाढलेत आणि माझगाव येथील हवा धोकादायक स्थितीत आहे, अशा प्रकारची ती बातमी होती. अध्यक्ष महोदय, सरकार किंवा महानगरपालिका यांची वाढत्या प्रदूषणावर तातडीनं उपाय योजना करण्याची आवश्यकता नाही का? मुंबई महानगरपालिकेने मुंबई क्लायमेट ऍक्शन प्लॅन तयार केलेला आहे. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये सरकारच्या सूचनेवरून तो रद्द करण्यात आला. अध्यक्ष महोदय, प्रत्येकाच्या जीवाशी खेळणारा हा महत्वाचा विषय आहे आणि त्याच्यावर प्रदूषणाच्या बाबतीमध्ये सरकारने गंभीरतेने घेतले पाहिजे. अध्यक्ष महोदय, हे देवनार गोवंडी डम्पिंगचं प्रदूषण एवढं प्रचंड आहे की ते न सांगितलेलं बरं.
शुद्ध हवेसाठी मुंबईत 5 ठिकाणी यंत्र उभारणार असं सांगितलं जातं. मला माहिती नाही यंत्र उभारून मुंबईच्या परिसरातली हवा ही शुद्ध होणार आहे का नाही, परंतु जे काही आता तंत्रज्ञान इतकं पुढे गेलेलं आहे, जग इतकं पुढे गेलेलं आहे, नवीन नवीन जे काही शोध लागतायत त्याचाही वापर करून त्याच्यातनं मुंबईकरांना आणि राज्यातली जी काही प्रदूषित शहर आहेत त्या शहरातल्या नागरिकांना स्वच्छ चांगली हवा कशी मिळेल याबद्दल पण सरकारने कारवाई केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, या चर्चेच्या निमित्तानं मी मुख्यमंत्र्यांना विनंती करेल, विक्रोळीच्या कन्नमवार नगरच्या 38 सोसायट्यांचा पुनर्विकासाचा प्रश्न हा अनेक वर्ष रखडलेला आहे, तो मार्गी लागला पाहिजे. सामाजिक न्याय विभागाने 2009 मध्ये घातलेल्या जाच काठीबाबत निर्णय घेण्याची आवश्यकता आहे आणि सरकारने तातडीने याबद्दलचा निर्णय घ्यावा आणि पुनर्विकासाबाबत काय सरकारची भूमिका आहे हे देखील या चर्चेच्या निमित्तानं सरकारने सांगितलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, गोरेगाव ते शिंदीपाडा मुलुंड दुहेरी बोगद्याचं निवेदितील झालेला भ्रष्टाचार याही बद्दल सरकारने त्यांची भूमिका मांडली पाहिजे. फिल्म सिटी ते गोरेगाव ते शिंदीपाडा अमरनगर मुलुंड या दुहेरी बोगद्याचं बॉक्स टनेल कट व कव्हर सह डिझाईन बांधकाम ऑपरेशन बाबतची यांत्रिकी आणि संबंधित कामं ही मुंबई महानगरपालिकेने निविदा काढलेली आहे. मार्गदर्शक तत्वांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेले, त्यात कंत्राटदाराला बाद करण्यासाठी पात्रता मापदंड तयार करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, अध्यक्ष महोदय, या पद्धतीने जर कारभार होणार असेल, मी त्याच्याबद्दलचं पत्र देखील आयुक्त मुंबई महानगरपालिकेला दिलेलं आहे, परंतु त्याच्याबद्दल काही अजून मला उत्तर मिळालेलं नाहीये. अध्यक्ष महोदय, जेनेरिक औषध कंपनीसाठी नगरपालिका महानगरपालिकांना वेठीस धरलं जातं, त्याही संदर्भामध्ये माझ्या मते महानगरपालिका नगरपालिका या स्वायत्त संस्था आहेत, त्यांच्यावर सरकारच्या अशा प्रकारचा निर्णय लादू शकत नाही. त्यामुळे सरकारने हा निर्णय मागे घ्यावा. त्याच्यामध्ये राज्य सरकारच्या मनात आले म्हणून नॅकोफ इंडिया लिमिटेड कंपनीला सर्व महानगरपालिका नगरपालिकांनी रुग्णालयामध्ये जागा द्यावी, सोयी सुविधा द्यावी अशा प्रकारचे आदेश काढले. अध्यक्ष महोदय, एकाच कंपनीला का जागा द्यायची? त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कंपन्या येऊ द्या ना, जे त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करणारे असतील, दर्जेदार काम करणारे असतील, लोएस्ट असतील, अशा प्रकारच्या कंपन्यांचा तिथं विचार झाला पाहिजे. परंतु दिल्लीतील संस्थेसाठी राज्य सरकारच्या पायघड्या अशा प्रकारच्या बातम्या त्या अध्यक्ष महोदय प्रसिद्ध झाल्या, परंतु सरकार मात्र त्याच्यामध्ये बदल करायला तयार नाही, काही निर्णय घ्यायला तयार नाही. डिजिटल जाहिरात फलकामुळे देखील अपघात वाढलेले आहेत. अध्यक्ष महोदय, त्याही संदर्भामध्ये सरकार सत्तेत आल्यापासून सध्या माझा तर दावा आहे अध्यक्ष महोदय, आतापर्यंत एवढी सरकार आली, परंतु यांनी 9 महिन्यामध्ये जाहिरातीवर जेवढा खर्च केलेला आहे तेवढा राज्याची निर्मिती झाल्यापासून कुठल्याही सरकारने केलेला नाही. त्याच्यामध्ये दक्षिण भारतात जसं 20-20 फूट नेत्यांचे कटआउट लावण्याची प्रथा आता आपल्या राज्यात सुरू झाली. काही नेत्यांचे वाढदिवस कटआउट आपण पाहिलेच आहेतच. अध्यक्ष महोदय, सरकारने जाहिरातीने मुंबई व्यापून टाकलेली आहे. अध्यक्ष महोदय, ह्या अशा प्रकारे रस्त्यावर डिजिटल जाहिराती जर लावल्या, चित्रफित दाखवली आणि रंगही सतत बदलत गेले तर त्याच्यामध्ये अपघात वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे राज्य सरकारने तातडीने डिजिटल जाहिराती फलकांबाबत सुधारित नियम करण्याची गरज आहे. मुंबई महानगरपालिकेच्या जाहिरात धोरणामध्ये आवश्यक ते बदल अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी केले पाहिजे. अध्यक्ष महोदय, केईएम रुग्ण सहाय्यता निधीची चौकशी झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून इतके मोठ्या प्रमाणावर निधी दिला जातो, तो गोरगरिबांच्या उपयोगी आला पाहिजे, त्याबद्दल दुमत नाही. पण परळच्या केईएम रुग्णालयात रुग्ण सहाय्यता निधीत कोट्यवधी रुपयाचा घोटाळा झालेला पुढे आलेला आहे. सामाजिक संस्थांकडून दानशूर व्यक्तींकडून यासाठी निधी दिला जातो. बोगस स्टॅम्प तयार केले, बोगस नोंदी घेऊन हा घोटाळा केलेला आहे. एका कर्मचाऱ्याला अध्यक्ष महोदय अटक झालेली आहे. या प्रकरणी वरिष्ठ पातळीवरून चौकशी सरकारने केली पाहिजे आणि हे घोटाळे कसे ताबडतोब थांबवता येतील आणि करणाऱ्यावर कशी कारवाई करता येईल हे पण बघितलं पाहिजे. राजकीय हेतूने अध्यक्ष महोदय काही चौकशा लावल्या गेलेल्या आहेत. त्या संदर्भामध्ये देखील कारभार करत असताना सरकार येत असतात, नवीन जुनी सरकार जात असतात,
परंतु त्याच्यामध्ये राजकीय हेतू मनामध्ये ठेवून, काहीतरी आडी मनामध्ये ठेवून, द्वेष मनामध्ये ठेवून अध्यक्ष महोदय आपल्या राज्यामध्ये तशा प्रकारच्या कधी चौकशा झाल्या नव्हत्या. परंतु आत्ता सध्या मात्र रेमडेसिवीर इंजेक्शन खरेदीत घोटाळा झाल्याचा आरोप त्या ठिकाणी केला गेला. लोकायुक्तांनी चौकशी केली, कोणताही घोटाळा झाला नाही म्हणून लोकायुक्तांनी सांगितलं. असं असताना पण चौकशांचा ससेमिरा काही जण डोळ्यासमोर ठेवून जाणीवपूर्वक अध्यक्ष महोदय ह्या सरकारचा चाललेला आहे. मला मुख्यमंत्र्यांना ह्या चर्चेच्या निमित्तानं एक गोष्ट लक्षात आणून द्यायची, बेस्ट उपक्रमाला वाचवण्याची उपाययोजना या बाबतीमध्ये महानगरपालिकेने केली पाहिजे. मुंबईतला बेस्ट उपक्रम हे अध्यक्ष महोदय मुंबईची शान आहे. आज बेस्ट सेवा आर्थिक अडचणीमध्ये आलेली आहे. जगभरामध्ये मलाही माहिती आहे की कोणतीही सार्वजनिक वाहतूक व्यवस्था नफ्यात नाहीये, परंतु सार्वजनिक हित लक्षात घेऊन सरकारला किंवा त्या महानगरपालिकेला व्यवस्थेला आर्थिक मदत करण्याची भूमिका ही घ्यायची असते. बेस्टनी खाजगी बस वाहने घेतली, पण सातत्याने अध्यक्ष महोदय आपण मुंबईमध्ये बघतो ब्रेकडाऊन झाला, आगी लागतायत. त्यामुळे खाजगी वाहनांवर बेस्टला अवलंबून राहता येणार नाही. अध्यक्ष महोदय बेस्टनं मुंबई महानगरपालिकेकडे 800 कोटी रुपये बस खरेदी करता मागितलेले आहेत. कर्मचाऱ्यांची देणी देण्याकरता अध्यक्ष महोदय मी माहिती घेतली 2774 कोटी रुपयाची मागणी त्यांनी केलेली आहे आणि बेस्टला मात्र महानगरपालिकेने फक्त 700 कोटी रुपये दिलेत. मुंबईमध्ये जर लोकांना फिरायचं म्हटलं तर लोकल बेस्ट ह्या पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्ट हे अतिशय चांगलं असलं पाहिजे अध्यक्ष महोदय. परंतु त्याच्यामध्ये गेल्या 3 वर्षात बेस्टला 2000 कोटी रुपयाची मदत महानगरपालिकेने केली आणि ह्या पद्धतीने मदत होत असताना आता मात्र तिथं आखडता हात घेतलेला आहे. अध्यक्ष महोदय दुसरी एक महत्वाची गोष्ट, महालक्ष्मी रेसकोर्सचा निर्णय मुख्यमंत्री महोदय फार विचारपूर्वक घ्या. महालक्ष्मी रेसकोर्स मुलुंडला हलवण्याचं प्रकरण आमच्या माहितीप्रमाणे सरकारच्या विचाराधीन आहे. अशा प्रकारच्या बातम्या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध होत आहेत. हा विषय इतका महत्वाचा आहे कारण एवढी मोठी मोकळी जागा मुंबईत शोधून देखील सापडणार नाही आणि त्यामुळं ती मोकळी जागा मोकळीच राहिली पाहिजे. महालक्ष्मी रेसकोर्स बाबत सरकारची नक्की काय भूमिका आहे हे समजलं पाहिजे. माझी एवढीच विनंती आहे, कोणत्या बिल्डरला डोळ्यासमोर ठेवून सरकारने कुठला निर्णय ह्याच्यामध्ये घेऊ नये, कारण मुंबई दिवसेंदिवस वाढत राहणार. आणि तुम्ही बघा ब्रिटिशांच्या काळामध्ये जी काही शहरं हैदराबाद असेल, बेंगलोर असेल, मुंबई असेल, त्याच्या संदर्भातलं दिल्ली असेल, अनेक शहरं ही त्या काळामध्ये ब्रिटिशांनी बघितली, परंतु त्याचं काही इन्फ्रास्ट्रक्चर करत असताना फार दूरचा विचार करून त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चर केलं. तर त्याच्यामुळं ह्या मोकळ्या जागा ह्या अतिशय विचारपूर्वक आपण त्याबद्दलचा निर्णय घेतला गेला पाहिजे अशी माझी ह्या निमित्तानं विनंती आहे. अध्यक्ष महोदय मला एक गोष्ट लक्षामध्ये आणून द्यायची आहे, कारण मुख्यमंत्री महोदय आता सभागृहामध्ये आलेले आहेत. अध्यक्ष महोदय काही ह्याच्यामध्ये स्वतः अध्यक्ष महोदय स्वतः जितेंद्र आव्हाडांनी काही मुद्दे उपस्थित केलेले होते आणि त्याच्या संदर्भामध्ये आमची अपेक्षा होती की त्याबद्दल राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी गृह विभागाची उत्तरं देत असताना काही ठोस त्यामध्ये भूमिका घेतील. परंतु थोडंसं काय त्यांची अडचण आहे आम्हाला समजलं नाही, परंतु त्यांनी त्याच्यामध्ये थोडं गोलमोलच उत्तर देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. अध्यक्ष महोदय अतिक्रमणाला पाठबळ देणारा आणि आमदारांची मुलगी आणि जावयाच्या हत्येची धमकी देणाऱ्या सुपारीबाज अधिकाऱ्यांच्या दुष्कृत्याची या सभागृहात चर्चा होते. आमदार पोटतिडकीनं महिनाभर विषय मांडतात, परंतु मुख्यमंत्री महोदय तुम्ही ह्याच्याबद्दल काही कारवाई करत नाही, उलट पोलीस आमदारावरच गुन्हा दाखल करतात आणि तो मस्तवाल अधिकारी छाती फुगून ठाण्यामध्ये सध्या फिरतोय. मुख्यमंत्री त्याचा जाहीर सत्कार करतात, अधिकारी मुख्यमंत्र्यांच्या पायावर लोळण घेतोय. हा प्रसंग बघून राज्याच्या जनतेचे डोळे अध्यक्ष महोदय भरून आले. रामायणातल्या भरत भेटीपेक्षा तो प्रसंग वेगळा नव्हता. ठाण्याचा कारभार कुणाच्या नावाने कोण चालवतंय हे या निमित्तानं अध्यक्ष महोदय जनतेला कळलं पाहिजे.
सत्तेतील दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या सोयीसाठी स्वीकृत सदस्यांची संख्या तुम्ही वाढवता. यातून तुम्हाला काय साधायचे अध्यक्ष महोदय? घटनेची शपथ घेणारे सरकार घटनात्मक संस्थांना अपंग करण्याचं काम करतंय का? निवडणूक आयुक्तांचे प्रभाग रचनेचे अधिकार आपल्याकडे घेतंय. लोकशाही संपून एकाधिकारशाही वैचारिक गुलामगिरी तुम्हाला आणायची आहे का? मुंबई महानगरपालिकेच्या पैशावर विकास कामं केल्याचं दाखवून वेळ तुमच्यावर त्या ठिकाणी आलेली आहे. आज वृत्तपत्रामध्ये देखील अध्यक्ष महोदय पहिल्या पानावर जाहिराती आलेल्या आहेत. यासाठी जनतेचा पैसा आहे, टॅक्सचा पैसा आहे. तो विकास कामावर खर्च झाला तर आम्हाला काहीच म्हणायचं नाही, परंतु निव्वळ कुणाच्या तरी प्रसिद्धीसाठी करोड रुपयाचा पैसा असा वापरायचा आणि त्याच्यामध्ये स्वतःच्या ताकदीवर निवडून येणाऱ्यांना मात्र दुर्लक्षित करायचं. अध्यक्ष महोदय, मागच्या सत्ताधाऱ्यांनी केलेले विकास कामाचे इव्हेंट करून उद्घाटनाचे किती नारळ वाढले तरी त्याचा काही उपयोग होणार नाही. अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये देखील मुख्यमंत्र्यांनी काय त्यांच्या मनात असेल ते सभागृहाला सांगितलं पाहिजे. कारण एखाद्या सदस्याची जावई, मुलगी, स्वतः तो सदस्य आणि तिथले एकंदरीत सगळी परिस्थिती ही इतकी गंभीर आहे, त्याबद्दल सभागृहाला माहिती मिळाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, काही भागामध्ये गुंडगिरी फार वाढलेली आहे. अध्यक्ष महोदय, काही ठिकाणी मस्तवाल अशा प्रकारचे अधिकारी, त्यांना जर सरकारचा वरदहस्त असला तर ते कुणाला ऐकतच नाही. अध्यक्ष महोदय, त्याच्या संदर्भामध्ये कशाही प्रकारे ते वागतात. त्यामध्ये कुणी अशा प्रकारच्या लोकांना पाठबळ देण्याचा प्रयत्न करू नये, कारण राज्य बदलत असतं, सरकार बदलत असतात आणि अध्यक्ष महोदय, हे अधिकारी कुणाचेच नसतात. आम्ही पण सरकारमध्ये बघितलंय, उगवत्या सूर्याला नमस्कार करणारी ही माणसं असतात. जसं सरकार बदलेल तसे लगेचच त्यांचं सगळं कामकाज बदलत असतात. त्याच्यामुळं याही ठिकाणी अतिशय गांभीर्याने बघण्याची अध्यक्ष महोदय गरज आहे. अध्यक्ष महोदय, अलीकडच्या काळामध्ये काय व्हायला लागलेलं आहे की काही महानगरपालिकेमध्ये गावं वगळण्याचा प्रश्न असेल किंवा गावं ऍड करण्याचा प्रश्न असेल, त्यावेळेस त्या भागातल्या तिथनं निवडून आलेल्या खासदाराला विचारलं जात नाही, तिथं निवडून आलेल्या आमदाराला विचारलं जात नाही. ते आमदार जर विरोधी पक्षाचे, खासदार विरोधी पक्षाचे असले तर, ते मात्र सत्ताधारी पक्षाचे असतील तर मात्र त्यांना विचारलं जातं. ते आता ज्यांची सत्ता आहे त्यांच्या विचाराचे माजी आमदार असतील तरी त्यांना विचारलं जातं, त्यांच्या विचाराचे माजी खासदार असतील तरी विचारलं जातं, पण आजी खासदाराला आणि आजी आमदाराला विचारलं जात नाही. अध्यक्ष महोदय, असं कसं चालेल? आता उदाहरण द्यायचं म्हटलं तर पुणे महानगरपालिकेमध्ये उरळी, देवाची आणि फुरसुंगी ही 2 गावं वगळण्याचा तडकाफडकी निर्णय डिसेंबर 2022 मध्ये मुख्यमंत्र्यांनी घेतला. ते आले जून एंडला आणि घेतला निर्णय. अध्यक्ष महोदय, किमान त्या भागातल्या लोकप्रतिनिधींना तरी बोलवायचं, चर्चा करायची, चर्चा करून काय आमची मतं आहेत ती तरी जाणून घ्यायची होती. अध्यक्ष महोदय, आम्ही 10-15 वर्ष तिथं पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, आणि इतर पण लोकप्रतिनिधी, संजय जगताप तिथलं प्रतिनिधित्व करतात, माझ्या माहितीप्रमाणे सुप्रिया सुळे तिथलं प्रतिनिधित्व करतात, कुणालाही त्याच्याबद्दलचं काहीच माहिती नाही. आणि 2017ला उरळी आणि फुरसुंगी या गावाबरोबर इतर 9 गावांचा पुणे महानगरपालिकेमध्ये समावेश केला गेला. तेव्हापासून ह्या 2 गावांमध्ये 225 कोटी रुपयाची विकास कामं झाली. त्या भागातल्या लोकांचं तिथं नगरपालिका व्हावी असं वाटत असेल. आम्ही जनतेचा जो लोकशाही मोठ्या प्रमाणात ज्यांची मागणी असते त्या मागणीच्या विरोधात कुणीच नसतं. राज्यकर्ते कुणी असले तरी शेवटी लोकशाहीचा आदर करावाच लागतो, बहुसंख्येचा आदर करावाच लागतो. परंतु अध्यक्ष महोदय, कुणीतरी एखादा त्यांच्या जवळची व्यक्ती सांगते आणि तुम्ही त्या बाबतीमध्ये ताबडतोब निर्णय घ्या असं सांगितलं जातं आणि तशा पद्धतीनं महानगरपालिकेतील वगळलेल्या गावांचं काय, अशा प्रकारच्या बातम्या अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी प्रसिद्ध होतात. अध्यक्ष महोदय, सध्या पुणे अनेक महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार चाललेला आहे. तसा पुणे महानगरपालिकेमध्ये देखील मुंबई महानगरपालिकेच्या भ्रष्टाचाराची चौकशी लावणारं सरकार पुणे महानगरपालिकेच्या गैरव्यवहाराकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. अध्यक्ष महोदय, आता पण काल परवा पाऊस झाला, एवढं तिथं पाणी झालेलं होतं. पावसाळ्यात पुणे शहरात रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली, निकृष्ट कामं झाली,
पुणेकरांनी महानगरपालिकेवर झरी अशा प्रकारची टीका केली. त्याच्यामध्ये पुणे महानगरपालिकेने 13 ठेकेदारांना काळ्या यादीमध्ये टाकलं. हे प्रकरण न्यायालयामध्ये गेलं. ठेकेदारांना सुनावणी देऊन कारवाई करावी असं आदेश न्यायालयाने दिले, परंतु महानगरपालिकेकडून सुनावण्या घेतल्या जात नाही. निकृष्ट कामं करणाऱ्यांवर कारवाई केली जात नाही. खरोखरीच इच्छा असेल तर सुनावणी ताबडतोब करून इच्छाशक्तीच्या जोरावर कारवाई करता येते, परंतु अध्यक्ष महोदय तशा प्रकारची कारवाई केली जात नाही. पुणे महानगरपालिकेमध्ये केबल डक घोटाळा देखील आहे. त्याच्याही बद्दलची माहिती आम्ही अध्यक्ष महोदय दिली, परंतु त्याबद्दल देखील सरकार किंवा महानगरपालिका त्यामध्ये लक्ष द्यायला तयार नाही. अध्यक्ष महोदय, अनेक शहरांच्या मध्ये अनेक महत्वाचे विषय आहेत. जसं पुण्याच्या बाबतीत आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्प रखडलेला आहे. पुणे रिंग रोडचं भूसंपादनाचं याच वर्षी पूर्ण करण्याची घोषणा उपमुख्यमंत्री यांनी पुण्यात एका कार्यक्रमात केली, परंतु बजेटमध्ये ठेवलेला निधी पुरेसा नाहीये. तो वाढवण्याची आवश्यकता आहे. पुण्याच्या पीएमआरडीएचा विकास आराखडा अध्यक्ष महोदय अद्याप अंतिम झालेला नाहीये. नवीन विकास आराखडा 12 ते 15 मीटर रुंदीचे रोड प्रस्तावित केलेत. अगोदरच शहरातील वाहतुकीचा वेग मंदावलेला आहे, त्यामुळे रोडची रुंदी कमी करणं अत्यंत चुकीचं आहे. 50 वर्षाचा पुढचा विचार करायचा असतो. अध्यक्ष महोदय, पवार साहेब नेहमी आम्ही राजकीय जीवनात आल्यानंतर सांगायचे की उद्याची 25 ते 50 वर्ष डोळ्यासमोर ठेवा आणि तशा प्रकारचे निर्णय घ्या. अध्यक्ष महोदय, 28 ते 30 मीटर रुंदीचे रस्ते त्या ठिकाणी रुंदी असले पाहिजे, परंतु 12 ते 15 मीटरचे रस्ते ठेवतायत. आमची तमाम पुणेकरांच्या वतीनं मागणी आहे की पुण्यामध्ये नाही, महाराष्ट्रात सगळ्या भागामध्ये रस्ते रुंद आणि मोठे ठेवले पाहिजे आणि तशा प्रकारे सरकारने जाणीवपूर्वक तो निर्णय त्या ठिकाणी घेतला पाहिजे. अध्यक्ष महोदय, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना सिडको इथं पण औरंगाबाद घरकुल घोटाळ्यामध्ये देखील ईडी कडून चौकशी त्या ठिकाणी चाललेली आहे. चौकशी केली गेली पाहिजे. शहरात गोरगरिबांना 40,000 घरं बांधताना महानगरपालिकेने सुमारे 4,500 कोटी रुपयाच्या कामात नियमबाह्य ठेकेदारावर मेर नजर दाखवल्याचं उघडकीस आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, हे जर उघडकीस आलं तर त्याच्या संदर्भातली चौकशी झाली पाहिजे ना. केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी प्रधान मंत्री आवास योजनेमध्ये औरंगाबादमध्ये घोटाळा झाल्याचं उघडकीस आलेलं आहे. त्याच्याबद्दल पण अध्यक्ष महोदय सरकारने काय ते तातडीनं पावलं उचलली पाहिजे. गेल्या 8 महिन्यापासून 15वे वित्त आयोग, नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायती यासाठी केंद्र सरकारकडून आलेला नाही, त्यामुळे कामं कोळंबलेली आहेत. त्याही करता मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी 15व्या वित्त आयोगाचा निधी तातडीनं मागवावा आणि राज्यातल्या वेगवेगळ्या शहरांना देण्याचं काम त्या बाबतीमध्ये करावं, अशाही प्रकारची मागणी माझी या चर्चेच्या निमित्तानं आहे. अध्यक्ष महोदय, आज या अनेक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये म्हणजे सार्वजनिक आरोग्य विभाग असेल, नगर विकास विभाग असेल, यांच्या अंडर किंवा वैद्यकीय शिक्षण विभाग असेल, यांच्या अंडर बहुतेक प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय असे सगळे रुग्णालय येतात. अध्यक्ष महोदय, बहुतेक रुग्णालयामध्ये स्टाफ अजिबात नाही. तिथं पेशंट लोक जातात आणि खुशाल ते सांगतात डॉक्टर नाही, त्याच्यावर तुम्ही दुसरीकडे जावा आणि उपचार घ्या. अध्यक्ष महोदय, कसं चालणार? गोरगरिबांनी कुठं जायचं, त्यांना मोफत उपचार करून देण्याचं काम राज्य सरकारचं आहे, आरोग्य विभागाचं आहे, परंतु त्याही संदर्भामध्ये गांभीर्याने ह्या सरकारकडनं घेतलं जात नाही. फक्त सांगितलं जातं 75,000 नोकर भरती करणार. कधी करणार? कधी त्याला न्याय मिळणार? अध्यक्ष महोदय, आता तर मला एक गोष्ट आपण सगळेजण बघतोय, हे सरकार सत्तेवर आलेलं आहे. हे सरकार सत्तेवर आल्यापासून अध्यक्ष महोदय उभ्या महाराष्ट्राने बघितलं काही सन्माननीय सदस्यांच्या चौकशा चाललेल्या होत्या, परंतु ते शिंदे साहेबांच्या बरोबर भारतीय जनता पक्षाच्या बरोबर जे सरकार केलं त्याच्यामध्ये गेले, त्यांच्या चौकशा बंद झाल्या. ते लगेचच स्वच्छ झाले, ते एकदम धुतल्या तांदळासारखे झाले. हे जी काही प्रकार चाललेले आहेत अतुलजी, लोक बंद डोळ्यांनी बघत नाही. त्यामध्ये त्याचा फटका भारतीय जनता पक्षाला पण बसणार आहे.
कारण शेवटी त्याच्यात तुम्ही लोकांनी सपोर्ट केला म्हणून हे मुख्यमंत्री झाले. 40 मध्ये कोणी उपमुख्यमंत्री होऊ शकत नाही. 115 लोकांचं पाठबळ तुम्ही त्यांना दिलं. आज मी आपल्याला सांगतो अतुलजी, आपणच स्वतः मागे आम्ही सगळ्यांनी सभागृहामध्ये ऐकलेलं होतं. त्यावेळेस गेल्या 2.5 वर्षाच्या कालखंडात महाराष्ट्रात MIDC मध्ये किती जागा तुम्ही आकडे सांगितले. 4,14,000 चौरस मीटरची जागा औद्योगिकरणाकरता राखीव होती. ती थेट बेकायदेशीर पद्धतीने रहिवासी वापरामध्ये परावर्तित केली की नाही असं आपणच सांगितलं. तुम्ही तुमच्या मताशी ठाम आहात. अध्यक्ष महोदय, ते करत असताना आमच्या अतुलजी भातखळकर साहेबांनी सांगितलं की 3,109 कोटी रुपयाचा राज्याला महसुलाद्वारे मिळायला पाहिजे होते, त्याऐवजी 168 कोटी मिळाले, म्हणजे 3,000 कोटीचा घोटाळा झाला असं सन्माननीय सदस्य माझ्या समोर बसलेले अतुलजींनी सांगितलं. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये त्यांनी एक नाव घेतलेलं होतं भूषण देसाई. तुम्हीच नाव घेतलेलं होतं. आता भूषण देसाईंना त्या काय झालं, काल काही दिवसापूर्वी शिंदे गटात घेतलं. ज्याच्यावर तुम्ही 3,000 कोटीचा आरोप केलेला होता त्यांना शिंदे गटामध्ये घेतलं. लगेच ते अतिशय स्वच्छ झाले. त्यामध्ये कुठेही काही अडचण त्यामध्ये राहिलेली नाही. हे जे काही प्रकार चाललेले आहेत आणि त्याच्यात नुसता इथपर्यंत नाही, काल तर भुजबळ साहेब, दिलीप वळसे पाटील, बाळासाहेब थोरात एकानी तर काय सांगावं, भूषण देसाई यांना नुकताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश दिला. नेमका हाच विषय आमदार रमेश पाटील यांनी विधान परिषदेत काढला आणि काय सांगितलं, आमच्याकडे निरमा वॉशिंग पावडर आहे, ती गुजरात वरून येते, त्यामुळे आमच्याकडे जो साफ होईल असं विधान त्यांनी केलं. अर्थसंकल्पावरील चर्चेच्या दरम्यान सरकारी योजनांचं कौतुक करताना या विधिमंडळाचे एक सदस्य भूषण देसाई यांचा विषय काढला. ते म्हणाले, कोणीतरी म्हणालं भूषण देसाई यांनी MIDC मध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केला, मात्र म्हणून ते आलेले नाहीत, तो भ्रष्टाचार झाकण्याकरता हे सरकार चांगलं चाललंय म्हणून ते आले, त्यांना न्याय देणार आहे म्हणून ते आले. आमच्याकडे निरमा वॉशिंग पावडर आहे आणि ती गुजरात वरून आम्ही आणतो. अतुलजी, गुजरात वरून आणतो. त्यामुळं आमच्याकडे जो माणूस येईल तो स्वच्छ होणार आहे आणि हे खरे आहे असंही सांगायला तो कमी करत नाही. काय चाललंय सरकार, कशा पद्धतीने चाललंय? आमच्याकडे कुठली पावडर नाही. एकनाथराव, तुम्ही राज्याचे प्रमुख आहात, तुम्ही लाईटली घेऊ नका. हे तुम्हाला असं वाटतं की काही नाही आपण चेष्टेने घेतो, परंतु राज्यातली जनता हे सगळं बघत असते. माग भारतीय जनता पक्षाच्याच एका खासदारांनी सांगलीमध्ये सांगितलं, मी भाजपचा खासदार आहे, त्याच्यामुळे मला कुठल्या चौकशीची भीती नाही, शांत झोप येते. त्याच्यानंतर आमच्याच भागातल्या पुणे जिल्ह्यातल्या एक कॅबिनेट मंत्री होते, ते स्वतः भाषणामध्ये सांगितलं, मी आता भाजपमध्ये आलोय. बागडे साहेब, त्यांनी भाषणात सांगितलं भाजपात आलोय, बाकीच्यांना शांत झोपा येत नाही, मला शांत झोप येते कारण मी भाजपात आलोय. ही कुठली पद्धत आहे? देशमुख, एकनाथराव शिंदे साहेब, हे जरी तुम्हाला असं तसं वाटत असलं तरी सर्वसामान्य माणूस जो बघतोय महाराष्ट्रातला, तो त्या ठिकाणी समजतोय काय चाललंय ते. आणि हे आम्ही नाही म्हणलं, रमेश पाटलांनी म्हणून अजून 24 तास झालेले नाहीये. आणि त्याच भूषण देसाईच्या बद्दल अतुलजींनी एवढे गंभीर आरोप केलेले होते, ते आज देखील त्या आरोपाची निश्चितपणे ठाम आहे. त्याबद्दल माझ्या मनात तिळमात्र शंका नाही. मी तुम्हाला ओळखतो. नाही, मी नंतर बोला ना, माझं उरकत आलं. अध्यक्ष महोदय, या प्रकारच्या ज्या काही गोष्टी चाललेल्या आहेत, ह्या गोष्टी अक्षरशः हे खरं तर यांच्या चौकशा झाल्या पाहिजेत, उच्चस्तरीय चौकशा झाल्या पाहिजेत. अशा प्रकारे कुणाला पांघरून घालून त्या ठिकाणी चालणार नाही. काही महिन्यापूर्वी भ्रष्टाचारी, आता शिंदे गटाचे भूषण सर्वांच्या भुवया उंचवल्या. ह्या बातम्या येतात. अनेक लोक, आपण तरी काही सगळं बघून
आपलं मत तयार करतो, परंतु महाराष्ट्रातली फार मोठी जनता पेपर मधल्या बातम्या, इलेक्ट्रॉनिक मधल्या बातम्या, ट्विटर, सोशल मीडिया ह्या सगळ्याचा विचार करून त्या ठिकाणी निर्णय घेत असतात आणि हे महाराष्ट्रामध्ये ह्याच्या पाठीमागच्या काळामध्ये कधी घडत नव्हतं. दुर्दैवाने ते आपल्या राज्यामध्ये घडतंय. अध्यक्ष महोदय, सिडकोमध्ये देखील पणन विभागामध्ये घोटाळा झालेला आपण बघितलं. वास्तविक मास हाऊसिंग क्षेत्रात सिडकोचं चांगलं नाव आहे. आजपर्यंत राज्यातल्या वेगवेगळ्या शहरामध्ये सिडकोनी लाखो लोकांच्या करता घरं तयार करून विकलेली आहेत. आता नवी मुंबईमध्ये मात्र अध्यक्ष महोदय आर्थिक दुर्बल आणि अल्प उत्पन्न गटातील 67,000 घरं सिडको बांधणार आहे. ही घरं विकण्याच्या करता थॉट्रेन डिझाईन प्रायव्हेट लिमिटेड, हेलियस मीडियम बाजार प्रायव्हेट लिमिटेड या 2 खाजगी कंपन्यांची नियुक्ती केलेली गेलेली आहे आणि यासाठी या कंपनीला 699 कोटी रुपये हे कमिशन दिलं जाणार आहे. ह्या कंपन्या कोणाच्या आहेत? सिडको प्रशासनाकडे मार्केटिंग विभाग असताना, सिडको प्रशासनात अनेक कर्मचारी उपलब्ध असताना हा खटाटोप कुणाच्या सांगण्यावरून होतोय? याबद्दल पण हा विषय सरकारने अतिशय गांभीर्याने घेण्याची आवश्यकता आहे. मला वाटतं मुख्यमंत्री महोदयांनी याबाबतची सर्व माहिती घ्यावी आणि चौकशी करावी. अध्यक्ष महोदय, नवी मुंबईतली भाडेपट्टा घरं देखील नियमित त्या ठिकाणी केली गेली पाहिजेत, कारण प्रकल्पग्रस्तांचा संघर्ष 1990 पासून चाललेला आहे. भाडेपट्ट्यावरील घरं नियमित करण्यासाठी सिडकोच्या प्रचलित दराच्या 0 ते 250 मीटर पर्यंत 15% व 251 मीटर पासून 500 पर्यंत 25% दर आकारला जाणार आहे. हा विषय नवी मुंबईतील भूमिपुत्रांचा आहे. सरकारने यात हस्तक्षेप केला पाहिजे आणि ही घरं मालकी हक्काने नियमित करण्याचा धोरणात्मक निर्णय तातडीने घेतला पाहिजे. अध्यक्ष महोदय, मधल्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांनी शास्तीकराच्या बद्दल पण काही निर्णय घेतला, विशेषतः पिंपरी चिंचवडच्या बद्दल, परंतु आज देखील पिंपरी चिंचवडची जनता त्याच्याबद्दल साशंक आहे. स्पष्टपणे अजूनही नागरिकांना त्याबद्दलचं काय सरकारची भूमिका हे कळायला तयार नाहीये. अध्यक्ष महोदय, याही संदर्भात सरकारने भूमिका स्पष्ट केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, निवासी डॉक्टरांच्या मागण्याबाबत देखील सरकारने स्पष्ट भूमिका करावी. अलीकडच्या काळामध्ये लाल वादळ जे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर आलेलं होतं त्याच्याबद्दल कदाचित आज स्वतः राज्याचे मुख्यमंत्री काल काही बैठक झाली म्हणून समजतंय. आज बहुतेक ते सभागृहाला त्याच्याबद्दलचं उत्तर देतील. परंतु अध्यक्ष महोदय, ह्या ज्या काही गोष्टी घडतायत ह्या सातत्याने वेगवेगळ्या प्रकारचे आता कर्मचाऱ्यांचा संप चालू आहे त्याच्या राज्य सरकारच्या, त्याच्यामध्ये अशा प्रकारे निवासी डॉक्टरांच्या बद्दलची भूमिका काही कळायला मार्ग नाहीये. अनेक जण आझाद मैदानावर उपोषणाच्या करता बसलेले आहेत, त्यांच्याही संदर्भामध्ये काय सरकारची भूमिका हे देखील अध्यक्ष महोदय कळायला मार्ग नाहीये. अध्यक्ष महोदय, ठाणे येथील प्रादेशिक मनोरुग्णालयाची 14.83 एकर जागा रेल्वे स्टेशनसाठी मनपास देण्याच्या बद्दलचं काही निर्णय त्या बाबतीमध्ये होत आहेत. वास्तविक याबद्दल देखील काहीतरी तातडीनं तिथं अध्यक्ष महोदय, माझ्या माहितीप्रमाणे 1901 पासून प्रादेशिक रुग्णालय म्हणजे ब्रिटिशांच्या काळापासून त्या ठाण्यामध्ये आहे आणि एका पारशी व्यक्तीने दान केलेल्या जमिनीवर हे रुग्णालय उभं आहे. 53 एकर जागेत 100 इमारती आहेत. आता काही धोकादायक बनलेल्या आहेत. उच्च न्यायालयाने 2015ला मनोरुग्णालयाची जमीन कोणालाही न देण्याबाबत आदेश दिलेले होते. त्यानंतर ठाणे रेल्वे स्टेशनच्या विकासासाठी रेल्वे विभागास हस्तांतरित करण्याचा मार्ग उच्च न्यायालयाने 2023 मार्च मध्ये मोकळा केलेला आहे. ही जमीन रेल्वेसाठी मिळायला हवी होती, त्याचं स्वागत ठाणेकरांनी केलं. पण ह्या माग नक्की काय सरकारची भूमिका आहे? पारदर्शक असेल तर आम्हाला काहीच म्हणायचं नाही, परंतु ठाणेकरांनाही कळू द्या, महाराष्ट्रातल्या जनतेलाही कळू द्या. एका कुठल्या विशिष्ट ठेकेदाराचा फायदा करण्याचा शासनाचा हेतू नाही ना, अशा प्रकारची कुजबूज ठाण्याच्या परिसरामध्ये चाललेली आहे. म्हणून ठाणेकर आणि मुलुंडकरांची रेल्वे स्टेशनची समस्या सोडवण्याच्या करता रेल्वेला जागा देण्याचा विरोध असण्याचं कुणाचंच कारण नाही. पण मनोरुग्णालयाला पण वाऱ्यावर सोडून चालणार नाही, एवढीच मुख्यमंत्री महोदय आमची त्याबद्दलची मागणी आहे. शासकीय रुग्णालयामध्ये औषधाचा तुटवडा मोठ्या प्रमाणावर आहे. त्या संदर्भामध्ये मागं हाफकिम वगैरे असं ते सगळं चाललेलं होतं, त्याच्याबद्दल काहीतरी आपण वेगळा निर्णय घेता
मध्ये काहीतरी बिल वगैरे पण आणलेलं होतं, परंतु त्याच्या संदर्भात माझी मुख्यमंत्र्यांकडे मागणी आहे की कुणाला अधिकार घ्यायचे ते घ्या, परंतु जनतेला त्यांच्या त्याचं काही घेणं देणं नाही. परंतु जनतेला आजारी पडल्यानंतर औषध पाणी व्यवस्थितपणे मिळालं पाहिजे, इंजेक्शन व्यवस्थितपणे मिळालं पाहिजे. औषधाचा तुटवडा ग्रामीण भागात आणि आपल्या शहरी भागामध्ये देखील होता कामा नये. ह्याच्यामध्ये सरकारी रुग्णालयात संपलेल्या औषधांमुळे हजारो कोटींचा चुराडा आरोग्यमंत्र्यांनीच ही कबुली दिलेली आहे. त्यामुळे जर एक्सपायर डेट झालेली हजारो कोटीची जर औषधं असतील तर एक जे प्रकारचं जनतेच्या पैशाचं नुकसान आहे, आपल्या सरकारचं नुकसान आहे, ही गोष्ट देखील आमच्या मुख्यमंत्र्यांनी लक्षामध्ये घेतली पाहिजे. अध्यक्ष महोदय, अनेक मुद्दे आहेत, माझ्यानंतर बाकीचे पण सहकारी बोलणार आहेत, पण मी इतर सन्मान्य सदस्यांना बोलण्याची अधिक संधी मिळावी म्हणून थांबणार आहे. त्यापूर्वी सरकारला मला एक विनंती करायची की राज्यातल्या महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती ह्या निवडणुका न्यायालयीन प्रकरणामुळे झालेल्या नाहीयेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये अध्यक्ष महोदय लोकप्रतिनिधी भविष्यात येणारच आहेत, पण तोपर्यंत त्यांच्या कामामध्ये हस्तक्षेप होता कामा नये, मोठे प्रकल्प योजना सुरू करता कामा नये. राजकीय कुरघोडीच्यातून जुन्या चांगल्या योजना बंद करू नका, ज्या चांगल्या असतील त्या चालू ठेवा. जसं मनमोहन सिंगांच्या काळामध्ये ज्या चांगल्या योजना होत्या त्या पुढं नरेंद्र मोदी साहेबांनी चालू ठेवल्या. वाजपेयी साहेबांच्या काळातल्या चांगल्या योजना मनमोहन सिंगांनी चालू ठेवल्या. ही एक परंपरा चालत आलेली असते, ही पद्धत असते. तशा पद्धतीनं मागच्या काळातल्या पण चांगल्या असणाऱ्या योजना ह्या पुढं चालू ठेवण्याचं काम करावं. त्याच्यामध्ये राजकीय कुरघोडीतून जुन्या चांगल्या योजना बंद करू नका. अगोदरच शहरामध्ये अनेक शहरांच्या मध्ये प्रश्न खूप वाढलेले आहेत, त्याला स्थगित्या देणं, प्रकल्प रद्द करणं, त्यामुळे शहरीवासियांचं नुकसान होतं. जे प्रकल्प शहरीवासियांच्या दृष्टिकोनातनं अडचणीचे, त्यांच्या काही फायद्याचे नाही, शहराच्या विकासाचे नाही आहेत, त्याबद्दल दुमत आमचं असायचं कारण नाही. परंतु जे योग्य आहेत ते मात्र बंद करू नका. शहरी नागरिकांचं जीवन जेवढं सुरळीत करता येईल त्याकरता राज्याचे मुख्यमंत्री, नगरविकास मंत्री म्हणून एकनाथराव शिंदे साहेबांनी प्रयत्न केले पाहिजेत. अशा प्रकारची विनंती मी आज या 293च्या चर्चेच्या निमित्तानं करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. आता मागण्यांवर चर्चा 2 तास तरी हे घ्या. मागण्यावर चर्चा करल्यानंतर लक्षवेधी नंतर घ्या. सकाळी आम्ही 11 लक्षवेधी केल्या, 11 लक्षवेधी केल्या. त्याच्यामुळं हे होऊ द्या आता जरा वेळ. अध्यक्ष महोदयांनी सांगितलं, म्हणजे मी विचारलं त्यांना की दिवसभरचा नेमका कार्यक्रम कसा राहणार, लोकांना मतदारसंघ, आपल्या सर्व सदस्यांना मतदारसंघामध्ये जायचंय. अशा वेळेस त्यांनी सांगितलं होतं की हा ठराव 1 तास चालेल, त्यानंतर 1 तास लक्षवेधी होतील, नंतर आपल्या मागण्या होतील. अध्यक्ष निश्चित असलं पाहिजे ना. तुमचा काय, तुम्ही एकदा सांगितल्यानंतर पुन्हा आता वेगवेगळ्या सदस्यांनी आपलं नियोजन पूर्णपणे प्रवास त्या पद्धतीने करतात. नाही दादा, चर्चा चालू ठेवायची. हा, भुजबळ साहेब. अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी जो प्रस्ताव आणलेला आहे. साहेब 1 मिनिट. काय? एक अध्यक्षांमध्ये सूचना अशी आहे, आज शुक्रवार आहे, सर्व ग्रामीण क्षेत्राचे आमदार वगैरे आपापल्या क्षेत्रात जाणार आहे. ग्रामविकास विभाग आहे, अन्न नागरिक पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभाग आहेत, सार्वजनिक आरोग्य विभाग आहेत, वैद्यकीय शिक्षण आणि औषधद्रव्य विभाग आहेत. जर आपण ही चर्चा चालू ठेवली अध्यक्ष महाराज, नाही मागण्या तर आजच करायला पाहिजे ना, ते काही सोमवारी होत नाही, सोमवारी वेगळ्या मागण्या आहेत. तर अध्यक्षमध्ये माझी विनंती आहे, अन्यथा सदस्यांना याच्यावर बोलता येणार नाही. आणि तोही चांगला विषय दादांनी मांडलाय, शहरी विभागाचा विषय आहे, नागरी विभागाचा विषय आहे, महानगरपालिका नगरपालिकाच्या निवडणुकीच्या संदर्भाचा विषय आहे, आणखीन विषय आहेत आरोग्याच्या संदर्भाचे वगैरे. पण याच्यावरती अध्यक्ष महोदय जर चर्चा घेतली, माझी विनंती आहे, आपण विरोधी पक्षनेते
आपण अध्यक्ष महाराजांनी जे सूचना केली असेल तर सर्व सदस्यांना याच्यावरती आपापले ग्रामविकास विभागामध्ये मतं मांडता येईल, आपल्या मागण्या मांडता येईल, तेवढीच माझी विनंती. हा साहेब. साहेब करणारे लक्षवेधी कधी करणारे, आम्ही बसून राहायचं बरोबर नाही. हा अध्यक्षांकडून आलेत. हा बोला. तुम्ही अध्यक्ष महोदय, मी भुजबळ साहेबांची परवानगी घेऊन बोलतो. मी अध्यक्ष साहेबांकडेच अध्यक्ष मध्ये बसलो होतो. माननीय दादा जे सकाळी बोलले ते खरं आहे की लक्षवेधी नंतर घ्या, तरी अध्यक्ष महोदयांनी जो कार्यक्रम घोषित केला तो असाच होता की आपण ही चर्चा घेऊ विरोधी पक्षाची 1 तास, त्याच्यानंतर मागण्यांवरची चर्चा आपण त्यानंतर लक्षवेधी आणि त्यानंतर तासाभराने आपण ह्या मागण्यांवरची चर्चा करू असं, आणि हा ऑनलाईन प्रस्ताव ठेवावा असं म्हटलं होतं. दोनचा आणि आमचा दोघांचाही, आणि परत सुरू नाही बाकी चला. त्यामुळे आता लक्षवेधी घ्या. सकाळी तसं हा भुजबळ साहेब. खरं म्हणजे ह्या अजितदादा पवार जे विरोधी पक्ष नेत्यांनी बऱ्याच गोष्टीचा उहापोह जो आहे या चर्चेतून केलेला आहे. माझं म्हणणं असं आहे की ह्या ज्या निवडणुका ज्या पुढे जात आहेत याच्यामध्ये असलेले जे प्रशासक आहेत, कमिशनर असतील, आणखी कोणी असतील, त्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये एक तर पॉलिसी डिसिजन घेता कामा नये. पॉलिसी डिसिजन जे आहेत हे जर घ्यायचे असतील तर हे त्याची डेलिव्हरेटिव्ह जी विंग जे आहेत, निवडून आलेले जे सभासद असतात, लोकांनी निवडून दिलेले लोक, त्यांनी त्याच्यामध्ये डेलिव्हरेशन केल्यानंतरच पॉलिसी डिसिजन घ्यायला हवे, आणि नंतर मग ते एक्झिक्युटिव्ह विंगने जे आहे त्याच्यावर अंमलबजावणी करायला पाहिजे. आता काय होतं अध्यक्ष महोदय, हे कमिशनर आहेत, प्रशासक आहेत, जे कोणी आहेत ते डेलिव्हरेटिव्ह आणि एक्झिक्युटिव्ह दोन्ही जे आहेत कामं जे आहेत एकत्रित ते करतायत. परंतु हे करत असताना नगरसेवक असतील किंवा आमदार असतील, हे राज्य आणि शहर आणि राज्यातील वेगवेगळ्या स्तरातील लोकांच्या, वेगवेगळ्या भागातील लोकांच्या अडचणी काय आहेत, कशाची आवश्यकता आहे हे तिथे बोलतात, आणि मग त्याच्यावर प्रायोरिटी कशाला आपल्याला द्यायला पाहिजे, कुठल्या कामाला प्रायोरिटी द्यायला पाहिजे हे ठरतं. आणि मग आशिष आम्हाला पण यायचं तुमच्या बरोबर मॅच बघायला, त्याला 5 मिनिटं बसून घ्या. हा तर आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आज आपण जे पाहतो आहोत की मोठमोठे जे आहेत प्रकल्प जाहीर होत आहेत, परंतु ते जे काही प्रकल्प होत आहेत त्या तिथल्या लोकांचं म्हणणं काय आहे, ते नगरसेवक जोपर्यंत येत नाही डेलिव्हरेटिव्ह विंग, तोपर्यंत जे ऑनगोईंग वर्क्स आहेत त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही. पण नवीन आणखीन जर काय करायचं असतील आणि हजारो लाखो कोटीचे जे काय कामं करायचे असतील तर ते सगळ्यांना विचारून ती केली गेली पाहिजे. अध्यक्ष महोदय, मुंबई या देशाची आपण आर्थिक राजधानी म्हणतो, पण आता आपण सगळ्याच गोष्टीत पुढे जायला लागलो. मगाशी सांगितल्याप्रमाणे आणि आपण सांगितल्याप्रमाणे किती प्रदूषण वाढलेलं आहे, कधी 300, 400, दिल्लीपेक्षाही जास्त 1 नंबर आपला. हे प्रदूषण का वाढत आहे, आणि हे प्रदूषण कुठलं आहे अध्यक्ष महोदय? हे हवेचं प्रदूषण आहे, हे पाण्याचं प्रदूषण आहे, आणि हे आवाजाचं सुद्धा प्रदूषण आहे. हे तिन्ही प्रदूषण जे आहेत अध्यक्ष महोदय या मुंबई शहरामध्ये अतोनात वाढलेले आहेत, आणि या तिन्ही प्रदूषणाचा मानवी जीवनावर प्रचंड परिणाम होतो आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, याच्यावर आपण काही ठोस अशी उपाययोजना करणार की नाही याचा आपल्याला विचार करावा लागेल. ठीक आहे, आपण टीका टिप्पणी करणं, आरोप करणं हे मी समजू शकतो,
परंतु शेवटी जे आहे ही जी मुंबई जी तुमची आमची सगळ्यांची जी आहे या देशाला पोचणारी म्हणा या राज्याला आर्थिक व्यवस्था लावून देणारी ती मुंबई जी आहे ही सुदृढ राहिली पाहिजे. यासाठी आपण काय करणार आहोत हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि ही तिन्ही प्रदूषण जे आहेत कमी करण्यासाठी आपण काय करणार. ही प्रदूषण जे आहेत आता खरं म्हणजे आपल्याकडे प्रदूषण महामंडळ वगैरे सगळं आहे ते काय करतात मला काही माहिती नाही. आणि कायद्याच्या कलम 31A अंतर्गत मंडळाला सुद्धा काही अधिकार दिलेले आहेत. हे जे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ काय करतायत त्यांनी काय अभ्यास केलाय का कोण याच्यावर अभ्यास करत माझ्या याच्याबद्दल काही म्हणणं आहे. अध्यक्ष महोदय हे तर आहे की मोठमोठी जे कामं जे आहेत ही सगळ्या बाजूने एकदम सुरू आहेत या मुंबई शहरामध्ये. कोस्टलचं काम सुरू आहे, मेट्रोचं काम सुरू आहे, रस्त्याचं काम सुरू आहे, मुंबई सुंदर करण्याचं काम सुरू आहे. त्याच्यातून हा धुळीचे लोट जे आहेत हे उठतायत हे बरोबर आहे. त्याच्याबरोबर दुसरं काही कारण सांगितलं गेलं की अध्यक्ष महोदय हवेचा वेग जो आहे हा कमी झालेला आहे. तर आशिष शेलारजी मला आपल्याला विचारायचं आहे की याच्यावर अभ्यास व्हायला पाहिजे. हे मुंबई जे आहे आपली आपण पाहिलं की तिन्ही बाजूंनी जे आहेत समुद्राने वेढलेली आहे. अनेक वेळा खूप थंडी इतरत्र असेल पण इकडे कमी थंडी राहील, खूप गरम दुसरीकडे असेल पण इकडे कमी गरम राहील. याचं कारण जे आहे हा समुद्र तिन्ही बाजूने आहे. आणि समुद्राच्या एका बाजूने हवा येते आणि ती दुसऱ्या बाजूने समुद्रावर जाते. सगळी हवा जी आहे त्यातलं प्रदूषण जे आहे ती स्वच्छ करीत असते. ह्या मुंबईचं हे वैशिष्ट्य आहे. एका बाजूने हवा येणं समुद्रावरून आणि दुसऱ्या बाजूने समुद्रामध्ये परत तिकडे पलीकडे जाणं त्यातून जे आहे हे प्रदूषण हवेचं मुंबईमध्ये कमी होत असतं. पण मला एक शंका आणि त्याच्यावर अवश्य विचार व्हायला पाहिजे. सगळीकडेच मुंबईमध्ये 25, 30, 40, 50 माळाच्या एवढ्या इमारतीच्या भिंती उभ्या राहिलेल्या आहेत. खेटून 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 सगळीकडे हवेचा वेग जो आहे तो अडतोय का. त्याच्यामुळे जे प्रदूषण शहराच्या बाहेर निघत नाही असा काही प्रकार आहे का याचा सुद्धा अभ्यास व्हायला पाहिजे. आणि तो जर तसा असेल तर एक तर काय आपण TDR देतो, त्याच्यामध्ये ओपन स्पेसमध्ये सुद्धा त्यांना जर काय पाहिजे असेल तर तेही देतो, सवलती देतो. या सगळ्या सवलतीमुळे प्रचंड प्रमाणावर बांधकाम वाढलं. 2, 3, 4, 5 पर्यंत जे आहे FSI वाटेल तसा दिला जातो आहे. त्याच्यामुळे ज्या भिंती ज्या उभ्या राहिलेल्या आहेत ह्या इमारतीच्या हवेचा वेग त्याच्यामुळे कमी होतोय आणि शहरातली जी आहे प्रदूषण जे निघून जाण्याची प्रक्रिया जी आहे ती मुंबई शहरामध्ये थांबायला लागले असं माझं म्हणणं आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून त्याच्यावर आपण काय करू शकतो हे सुद्धा आपल्याला पाहायला पाहिजे. अध्यक्ष महोदय मुंबई स्वच्छ करण्याचं काम सुरू केलंय बरोबर. मला दुसरं एक सांगायचं आहे. आपल्याकडे खरं म्हणजे मी टीका म्हणून नाही परंतु तुमचं हे बुलेट ट्रेन वगैरे 20,000 22,000 सुद्धा झाडं जे आहेत आपल्याला ती काढावी लागणार आहेत. ती दुसरीकडे आपण लावणार आहोत. परंतु आपण सुद्धा पाहिलं कारण मला मी आशिष शेलारांचं नाव घेतो. मी त्यांचा मतदार आहे. त्यांच्या मतदारसंघात मी राहतो. तिकडे मेट्रोचं काम सुरू आहे. रस्ता थोडा आहे आणि मध्येच एक मोठे मोठे झाड आहेत. 2, 4, 5 झाडं आहेत. ट्रॅफिक तर एवढं आहे, ऍक्सिडेंट होत आहेत. आपण एका झाडाच्या पाठीमागे 10 झाडं लावा. परंतु जे आहे हे रस्ते तर मोकळे ठेवले पाहिजे. एकीकडे फेरीवाले, दुसरीकडे मेट्रो, तिसरीकडे मध्ये झाडं. जायचं कसं कुठून. आणि संवर्धन कमिटीला भेटायचं. आणि मग हे जे काही नाही शेलारजी आणि म्हणून ह्या ज्या गाड्या एकाच ठिकाणी थांबतात संध्याकाळच्या वेळेला तुम्ही बघा 1-1 तास तुम्हाला जे आहे थांबावं लागतं. ते सुद्धा प्रदूषण आहेच ना वाढतंय. हे ऑटोमोबाईलचं प्रदूषण आहे किती आहे. सगळ्यात जास्त गाड्या आपल्याकडे. हवेचं प्रदूषण वाढवण्यामध्ये तो एक मुद्दा आहेच. फॅक्टऱ्या वगैरे त्यामानाने कमी झाल्या, सेवा संस्था सुरू झाल्या, गिरण्या कमी झाल्या आपल्या. पण हे बाकीचे जे आहेत गाड्या, ट्रक, धूळ आणि ट्रॅफिक, मुंबईचं ट्रॅफिक हे सुद्धा प्रदूषणाला एक कारण आहे. कारण अनेक ठिकाणी जे आहेत गाड्या अनेक वेळ झोर ओकत उभ्या राहतात. त्याच्यामुळे सुद्धा आपलं
प्रदूषण वाढतंय अध्यक्ष महोदय. आपल्याला सुंदर मुंबई करायची आहे, स्वच्छ करायची आहे. इस्पितळं स्वच्छ करा, बाजार मार्केट स्वच्छ करूया, शाळा ते स्वच्छ करूया. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करता येईल ना. परंतु आपण फक्त ते फुटपाथ आणि चांगले असलेले डिवायडर तोडा आणि त्याच्यावर जे काही प्लेट्स वगैरे लावा. काय कशाच नाही करतोय आपण, कुणाला आपण फसवतोय. अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेच्या कायद्यामध्ये कलम आहे की ह्या ज्या इमारती आहेत त्या सुदृढ स्थितीमध्ये तर ठेवायच्या आहेत, परंतु बाहेरून रंगरंगोटी करून त्या स्वच्छ असल्या पाहिजेत, चांगल्या दिसल्या पाहिजे, असा कायदा आहे आमचा. कोणी त्याच्याकडे बघतच नाही. फुटपाथवर जाताना बॉम्बे पोलीस ऍक्ट जुना त्याच्यामध्ये आहे की पेडेस्ट्रियनला जाण्यासाठी जे आहे रस्ता फुटपाथ मोकळी पाहिजे. पोलीस कधीच बघत नाही. रस्त्यावर फुटपाथ झोपड्या येणार. परवाच्या दिवशी आपण म्हणालो मॅनहोल मध्ये काम करणाऱ्या लोकांना जे आहेत सफाई कामगारांना आपण घरं देताना मागे पुढे पाहतो, झोपडे रस्त्यावर आले का त्याला ताबडतोब जे आहे नवीन घर देतो. द्या ना तुम्ही, पण फुटपाथ तर मोकळे ठेवा. काय कुणाला द्यायचं ते द्या, काही म्हणणं नाही. फुटपाथवर चालता येत नाही अध्यक्ष महोदय. फेरीवाल्यांचं नियोजन अजूनही होत नाही अध्यक्ष महोदय. अस्वच्छता अनेक ठिकाणी आढळते आहे. असं नाही की काम करत नाही. सकाळीच काम केल्यानंतर साफ मुंबई दिसते, परंतु ताबडतोब दुपारपर्यंत ती मुंबई जी आहे आपल्याला जे खराब झालेली दिसते. अध्यक्ष महोदय, हे सगळं करीत असताना मी मगाशी सांगितलं की ट्रॅफिकचा तर प्रॉब्लेम आहे. पोलिसांनी जे आहे त्याच्यामध्ये लक्ष द्यायला पाहिजे. कामं सुरू आहेत, तुमची मेट्रोची कामं सुरू आहे, कसली सुरू आहेत, पण तिथे मग अधिक पोलीस लावा. मॅन्युअली ते जे आहे ट्रॅफिक जे आहे त्याचं हँडल करायचं ते करा. परंतु अशा ठिकाणी जे आहे कोणी लक्ष देत नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या मुंबई शहरामध्ये आशिषजी मी तुम्हाला विचारतो, कुठले आपले मुंबई महानगरपालिकेचे चांगले हॉस्पिटल्स आहेत, कॉलेजेस आहेत, मग ते केईम असेल, नायर असेल, सायन असेल, राजावाडी असेल, आहे तुमची काय प्रकरण काय होतात त्याच्याबद्दल काय माझं म्हणणं नाही, काही दुर्लक्ष होत असेल. परंतु शासनाच्या किती हॉस्पिटल्स आहेत? सेंट जॉर्ज ते कसं आहे तर मला माहिती आहे. जे हॉस्पिटल तुडुंब भरलेलं असतं. काहीतरी तुमचं आपली काही शासनाची सुद्धा काहीतरी जबाबदारी आहे की नाही? आपण सुद्धा काही हॉस्पिटल्स अशी मोठी काढणार आहोत की नाही? सगळं काय आपण मुंबई महानगरपालिकेचं काय सांगता अध्यक्ष महोदय? मुंबई महानगरपालिका, माणूस जन्माला येतो मुंबई महानगरपालिकेच्या इस्पितळामध्ये, तो घरी गेल्यानंतर पाणी पितो महानगरपालिकेचं, मोठा झाल्यानंतर शाळेत जातो महानगरपालिकेच्या, वीज त्याच्याकडे येते ती महानगरपालिकेची, कामाला जातो तिथलं सुद्धा लायसन्स परमिट जे काय असेल ते महानगरपालिकेचं, आजारी पडला हॉस्पिटल महानगरपालिकेचं, आणि शेवट झाला तर महानगरपालिकेच्याच स्मशान. हे सगळं काय महानगरपालिका सांभाळत असते. मग त्या महानगरपालिकेला सांभाळण्याचं काम तुमचं आमचं सगळं आहे. पाण्याचं प्रदूषण किती आहे अध्यक्ष महोदय? बाबा आदमच्या जमान्यातले जे आहेत वॉटर मेन्स आणि सिवरेज मेन्स टाकलेले आहेत. कुठेतरी एखादं सडलं सुडलं, चार्ज नसेल एखादी वॉटर मेन, तर त्याच्यामध्ये जे आहे गटाराचं पाणी घुसतं. हे करा ना. हे पाणी स्वच्छ सुंदर पाणी, स्वच्छ पाणी का देऊ शकत नाही अजूनही आम्ही मुंबईला? अर्धवट पाणी देतो तेही स्वच्छ आम्ही देऊ शकत नाही. पाण्याचं प्रदूषण आहे, हवेचं प्रदूषण, आवाजाचं प्रदूषण आहे, अनेक कामाचे आवाज प्रदूषण सुरू आहेत अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामध्ये आणखी डीजेचं चालूच असते. काही ना काहीतरी कुठला ना कुठला तरी कार्यक्रम सुरू असतो. तुमचे कार्यक्रम चांगले असतात, तुम्हाला धन्यवाद दिले पाहिजे. कारण लता मंगेशकर यांसाठी यांनी चांगला कार्यक्रम केला, चांगला ते फन मोटर्सचं काम, आणि आता जानता राजा सुरू आहे. परंतु बाकीच्या वेळेला काय अध्यक्ष महोदय, किती आवाज मुंबई शहरामध्ये, लोक बहिरे होतात, काय काय अडचणी होतात आपल्याला समजत नाही अध्यक्ष महोदय. हॉस्पिटल भरलेली आहेत सगळी जे आहेत खोकून अध्यक्ष महोदय. सगळे जे फुफ्फुसाचे रोग ह्या मुंबई शहरामध्ये सगळ्यात जास्त आहे. आता त्याने लावला, आता मास्क सगळ्यांनाच लावायची पाळी आहे. आता अध्यक्ष महोदय, आपण जाता ते माहीम जंक्शन आहे, तिथे फार सुंदर, तिथे गार्डन्स वगैरे पुढे चांगलं झालेलं आहे, सगळं काय. मग तिथे खाली काय, त्या जुन्या पकडून आणलेल्या रिक्षा, पकडून आणलेल्या त्या मोटारी, त्याच्यावरचे ते घाण. अरे VIP रोड्स आपण म्हणतो,
ते तरी स्वच्छ करा. मी पोलीस कमिशनरने सुद्धा कळवलं, अरे उचला कुठेतरी नेऊन टाका. मुंबई शहर स्वच्छ दिसलं पाहिजे की नाही? हा, काय आपण स्वच्छता करतो? हे कोण करणार अध्यक्ष? हे सगळं जेव्हा होईल, मुंबई फक्त आपण स्वच्छ ठेवली ना तरी ती सुंदर दिसेल. पण झोपडपट्टी असेल, वेगवेगळ्या प्रकारची जी काही अनवस्थित कामं असतील, मी मगाशी सांगितलेल्या ह्या निरुपयोगी गाड्या असतील, ह्या सगळ्यांनी जे आहे अतिशय वाईट परिस्थिती आहे मुंबई शहरामध्ये. हे स्कायवॉक अध्यक्ष महोदय, हे कुणाच्या तरी, मी तुम्हाला सांगतो ना अध्यक्ष महोदय, कोणीतरी आता काय मला पूर्वी काय असायचं, नगरसेवकांनी पत्र दिलं का ते रेलिंग टाकायचे, सिमेंटचे रेलिंग, या बाजूला रेलिंग, त्या बाजूला रेलिंग, मध्ये पण रेलिंग. आता जर मध्ये रेलिंग असेल तर बाजूला रेलिंगची काय गरज आहे? किंवा बाजूला रेलिंग असेल तर मधल्या रेलिंगची काय गरज? बस कॉन्ट्रॅक्टरला काम. अध्यक्ष तसं स्कायवॉकचं झालंय मुंबईमध्ये. नको असलेल्या ठिकाणी स्कायवॉक करून ह्या मुंबईची जी स्कायलाईन जी आहे ती खराब करून टाकली. काही स्कायवॉक चांगले असतील, कामाचे असतील ते ठेवा, पण बाकीच्या ज्या आहेत स्कायवॉक ज्या आहेत तिथं काय गर्दुले वाटेल ते बाकीचे धंदे, तुम्ही विचारा, त्या सगळ्या घाणेरड्या गोष्टी तिथे असतात. कोणी तिथे जात नाही, चढत नाही. काढा ना त्या स्कायवॉक, होऊ द्या ना मुंबई जरा मोकळी तर वाटू द्या, जरा काढल्या पाहिजेत अध्यक्ष महोदय. लोकसंख्या जी आहे आता त्याचं काय सांगाल, त्याच्यावर आपण काय बोललो की ताबडतोब म्हणतात गरीब लोक येतात, येऊ द्या ना, पण त्याची वाढ जी आहे ती हॉरिझॉन्टली होऊ द्या. तिकडे कुठेतरी कमी जरा FSI वगैरे देऊन. बॉम्बे पोर्ट ट्रस्टचा आता त्या दिवशी आता आपल्याकडे येणार म्हणे, आणि मला सांगितलं की तिथे आता मुंबईचं ज्या इमारती वगैरे होणार. हात जोडून मी तुम्हाला सांगतो की हा मुंबई अतिशय म्हणजे मोकळी जागा तीच आहे. मोठ्या गार्डन्स करा, इमारती करायच्याला 1 ते 2 माळ्याच्या वरती परवानगी देऊ नका. FSI कमी करा, हवा जाऊ द्या तिकडे. ते आणखीन एक भिंत उभी करू नका त्या बॉम्बे पोर्ट ट्रस्ट मध्ये. ते बॉम्बे पोर्ट ट्रस्ट मध्ये संपूर्ण किनाऱ्यावर बॉम्बे पोर्ट ट्रस्ट आहे. त्या सगळ्या इमारती जर उभ्या राहिल्या ना तर मी सांगतो तुम्हाला, कायमची जी आहे हवा दूषित जी आहे या मुंबई शहराची राहील. ती हवा जी आहे पास होणार नाही. एवढ्या भिंती तिकडे त्या इमारतीच्या उभ्या राहणार आहे. त्यासाठी आपण शासनाने निर्णय घेतला पाहिजे की ह्या इमारती आता खूप झाल्या, त्यांच्या उंची पण खूप झाल्या. अध्यक्ष महोदय, आपण जर न्यूयॉर्कला गेलो ना तर चक्कर येते ते इमारती बघून. पण तेच जर आपण वॉशिंग्टनला गेलो तर व्हाईट हाऊसच्या वरती जे आहे कुठली इमारत जाता कामा नये असं नागरिकांनी बंधन टाकून दिलं. त्याच्यामुळे सगळे जे आहेत उंची इमारतीची कमी आहे. शहर जे आहेत राहण्यालायक शुद्ध आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आता पूर्वी एक FSI आणि 1.33 FSI होता. आमच्या इथे DT जोसेफ म्हणून सेक्रेटरी होते या नगर विकासला, DT जोसेफ. इथले बँका आहेत ना, त्या बँकांनी बांधलेले मॅझनिन फ्लोर्स ते सुद्धा त्या DT जोसेफने काढून टाकले होते. नो, तुमचा FSI किती आहे? 1.33. त्याच्या पलीकडे नाही. बँकातले मॅझनिन फ्लोर्स काढायला लावले त्या DT जोसेफने. 0.1% सुद्धा कोणाला FSI झाला. आता तर काय, ज्याला पाहिजे तेवढा FSI दिला जातोय, पाहिजे ते ज्या कन्सेशन्स दिल्या जात आहेत. आणि त्यामुळे जे आहे ह्या सगळ्या, आणि तो केवळ मुंबईचा प्रश्न असा भाग नाही, तो पुण्याचा आहे, नाशिकचा आहे. सगळ्या मोठ्या मोठ्या शहरामध्ये हे प्रश्न असेच वाढत जाणार आहे. म्हणून कुठेतरी टाउन प्लॅनर्स असतील, राजकीय नेते असतील, यांनी एकत्रित बसून जे आहे याचा विचार करायला पाहिजे. आता हे काय मुंबईचा वैभव आपण म्हणतो, पण हे बरोबर नाही का की आपल्या इथलं जे आहे इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिस सेंटर मुंबईच्या बाहेर गेलं, कुठे गेला हा मुद्दा नाही, पण गेलं. डायमंड मार्केट आपलं कमी झालं, पेटंटचं कार्यालय आपलं गेलं, नॅशनल मरीन अकादमी मुंबईजवळ होणार होती ती गेली, मुंबई पोर्ट ट्रस्टचं शिप रेकिंगचं काम गेलं, AICTचं सुद्धा ऑफिस त्या दिवशी गेलं. आणि काय झालं? भुजबळ साहेब बोलतायत, आम्ही शांतपणे ऐकतो. अध्यक्ष महोदय, त्यांचा अधिकार आहे बोलण्याचा, पण काही चुकीचं रेकॉर्डवर जात आहे.
अध्यक्ष महोदय, ज्या कार्यालय गेल्या त्याच्या सगळ्यांच्या प्रक्रिया कधीपासून सुरू झाल्या हे एकदा सभागृहासमोर होते. नंबर 1. नंबर 2, जी कार्यालय तुम्ही गेली म्हणता त्याची प्रक्रिया कधीपासून सुरू झाली याची माहिती रेकॉर्डवर येऊ दे. नंबर 1. आणि नंबर 2, IFSCच्या बाबतीमध्ये तेव्हा मुंबईतले उंदीर किती मोजले म्हणून मुंबईची जे काही सुधारणा होणार नाही. आपण काहीतरी पॉझिटिव्ह बोलूया ना. कोणी नेलं काय नेलं, जरी कोणी नेलं ते चुकीचं झालं. काय सांगतात अध्यक्ष महोदय, ज्या वेळेला मुंबईचं सुशोभीकरण केवळ कलानगरच्या जंक्शनला, मातोश्रीच्या मागे, वरळीच्या ब्रिजच्या खाली यांच्या काळात चालू होतं ते बरोबर. आता संपूर्ण मुंबईवर सुरू झालं तर पोटदुखी होते. मग अध्यक्ष महोदय बोलायचं नाही. त्यांच्या काळामध्ये फक्त 2च ठिकाणी, कलानगर ते वरळी, वरळीला परेलच्या ब्रिज खाली, कलानगरला मुख्यमंत्र्यांच्या जंक्शनला. आता सामान्य माणसासाठी होते तर पोटदुखी कशाला. माझा मुद्दा एवढाच आहे की IFSC सेंटर भुजबळ साहेब गेलं आपण म्हणतो या विषयावर आपण एक चर्चा घेऊया. अध्यक्ष महोदय, मी मागेही पृथ्वीराज चव्हाण साहेब बोलताना मध्ये बोललो, मी बोलणार नव्हतो पण चुकीचं रेकॉर्डवर जातंय म्हणून बोलतोय. मुळामध्ये IFSC सेंटरच्या बाबतीमध्ये मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारच्या वेळेला त्याचं नोटिफिकेशन निघून ते मुंबईमध्ये झालं पाहिजे या पद्धतीची अपेक्षा तत्कालीन केंद्र सरकारची, तत्कालीन राज्य सरकारने पावलं उचलली नसल्यामुळे त्याला दुसरं पर्याय नव्हतं. आणि त्या आधी 2007 मध्येच आपण मुख्यमंत्री असताना त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री गुजरातचे यांनी एका अर्थाने स्वतःच्या रिस्कवर IFSC येईल की ना माहित नाही, नोटिफिकेशन निघालं नव्हतं केंद्र सरकार मदत करेल प्रश्न नव्हता. तरी मी बांधीन, ज्या वेळेला संधी मिळेल त्यावेळेला उपयोगी पडेल म्हणून ते आधी बांधलेलं आहे. आणि म्हणून रेकॉर्डवर चुकीचं जात आहे हे हरकत आहे. चुकीच्या गोष्टी रेकॉर्डवर जाऊ नये म्हणून मी त्या ठिकाणी हरकत घेतली. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आपण परत त्या काळात ह्या काळात मी त्यांचं कुणाचं नाव घेतलं नाही. मी असं म्हणतो आपल्या मुंबईतले हे उद्योग बाहेर गेले की नाही गेले, ते सुद्धा आपल्या मुंबईचे वैभव वाढवणारे होते. हे होता कामा नाही हा मुद्दा आहे. ते आमच्या काळात गेलं, तुमच्या काळात गेलं, मी असं म्हणालो का. परत काय चाललंय बरोबर नाही तुमचं. ते जाता कामा नये साहेब बोला. ते जाता कामा नये हे मी सांगतोय. बोला साहेब बोला. अध्यक्ष महोदय, काय अंगाला लावून घेतात चिकटत यांना काय मला समजत नाही. हे गेलं हे बोललोच नाही. म्हणून मी म्हणतो की आपल्या मुंबईचं वैभव टिकवायचं असेल तर साफ स्वच्छ शुद्ध भुजबळ साहेब सुद्धा आपल्याकडे राहिले पाहिजे म्हणून काम करा. भुजबळ साहेब त्याच्यात काय चुकलं. पॉइंट ऑफ प्रोसिजर. अध्यक्ष महोदय, एक या सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य माननीय छगन भुजबळ साहेब हे आपले विचार मांडतायत. आता ह्या विचारांची नोंद इथे घेतली जाते आणि नंतर इथे येऊन मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री किंवा संबंधित विभागाची लोक उत्तर देतील. आता त्याच्यामध्ये माननीय आशिष शेलारजी ते खरं मंत्री व्हायला हवे होते. मुंबई नगर विकास त्यांच्याकडे जायला पाहिजे होतं पण ते झालेलं नाही. तेव्हा थोडस थांबा ना. पण उत्तर मुख्यमंत्र्यांनाच द्यायचं आहे. तेव्हा आपण जरा थोडस मॅच बघायला जा. ते वाट बघतायत माझी अध्यक्ष कधी येत आहेत म्हणून. पण माझी अध्यक्ष तेव्हा भुजबळ साहेबांना बोलून द्या. अडथळा आणू नका साहेब असा. माझं एवढंच म्हणणं आहे. महानगरपालिकेत राज्य कोणाचं येते, कोणाची सत्ता येते, इथे कोणाची सत्ता येते हा अजिबात मुद्दा नाही. मी कुणावर टीका करत नाही. आपण सगळ्यांनी मिळून ज्या वेळेला मुंबईच्या बद्दल बोलतो आहोत त्यावेळेला या मुंबईचं वैभव, शुद्ध पाणी, शुद्ध हवा, आवाज कमी, स्वच्छता
इस्पितळं स्वच्छ, शाळा स्वच्छ, गार्डन स्वच्छ आणि आपल्याकडे येणाऱ्या लोकांना कामधंदा मिळाला पाहिजे म्हणून आपले उद्योग सुद्धा अधिकाधिक जातील कसे, राहतील कसे, हे सगळं. आता बसा जरा 5 मिनिटं बसा. आता दुसरं माझं म्हणणं आहे की मगाशी कोणीतरी म्हणजे 1-2 मिनिटं संपवतो, मला पण यायचंय तुमच्या बरोबर. अरे बाबा आता जाऊ दे ना, संपत आला माझा कशाला. भुजबळ साहेब. विरोधी पक्षाचा प्रस्ताव आहे. खरं म्हणजे विरोधी पक्षाचा प्रस्ताव असू द्या किंवा सत्ताधारी पक्षाचा प्रस्ताव असू द्या, एक सदस्य तिकडचा एक सदस्य इकडचा असं बोलताय. अध्यक्ष महोदय, आपण बसलाय तिकडे, आपण जो न्याय द्याल ते बरोबर आहे. अजितदादा बोलले त्यानंतर आमचा नंबर यायला पाहिजे होता. अजितदादा नंतर त्याच पक्षाचा नंबर परत आलाय. नावं आलेली नाही, कोणी इच्छा आहे अशी प्रदर्शित केली नव्हती. मी अशासाठी म्हणतोय कोणी सांगायला पाहिजे होतं ना. नाव दिली आहेत ना, दिली नावच नाहीयेत. नाव आले दिली आहेत, डिमांडवरची नावं आहेत. अध्यक्ष महोदय, मी मागच्या वेळेला सांगितलं होतं की आपल्या आकाशवाणीचं जे मराठीचं आकाशवाणीचं कार्यालय सुद्धा हलवलं जात आहे, त्यामध्ये सुद्धा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री लक्ष देणार आहोत, परंतु काही झालं नाही अध्यक्ष महोदय आतापर्यंत. अध्यक्ष महोदय, आपण हे बीएसटीचं पाहतो आहोत, ह्या जगातली कुठलीही पब्लिक ट्रान्सपोर्ट ही फायद्यात नाही जगातली. त्यांना आपल्याला मदत करावीच लागते, त्याप्रमाणे या बीएसटीला सुद्धा आपल्याला मदत करायला पाहिजे. पण आपण काय पाहतो अध्यक्ष महोदय, या बीएसटीवर आजकाल जाहिराती अवश्य लावा, अख्खी बसच्या बस अशा प्रकारे विद्रूप केली जाते आहे की ती पाहवत नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, बॅनर्स असतील, हे पोस्टर असतील, हे होर्डिंग्स असतील, याच्याबद्दल काहीतरी नियम कायदे आपण करणार आहोत की नाही. मुंबई शहराचं जे आहे हे गलिच्छ दिसण्यासाठी हे सुद्धा एक कारणच आहे. काय बॉस दादा, बॉस बाबा यांचे वाढदिवस किती मोठे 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 काय बरं, हे सगळीकडे चाललंय, नाशिकला सुद्धा. मग नाशिकला तर एकाने एवढा मोठा बोर्ड लावला, आमच्या ते कुठलं तरी कुत्रं त्याचं नाव दिलं, त्याचा वाढदिवस सगळ्यांनी या, टॉमीचा, आमच्या टॉमीचा वाढदिवस. काय सगळ्या शहरात मध्ये चाललंय. अध्यक्ष महोदय, हे आपल्याला थांबलं पाहिजे. बीएसटीला सुद्धा मदत केली पाहिजे. मगाची कोणीतरी सांगितलं रेसकोर्सवर खूप लोकांचा डोळा आहे. सागरजी, हा रेसकोर्स सारखी जी काय हे असतील किंवा तुमचं क्रॉस मैदान असेल, आपलं शिवाजी छत्रपती शिवाजी मैदान शिवाजी पार्क असेल, ह्या मोकळ्या जागा एवढ्याच आहेत, तर राहू द्या हो, तिथे आणखीन काहीतरी करायचं, आणखीन काहीतरी विचार करायचा. आणि मग हे तिकडं आम्ही नेऊन ते त्याचं तिकडं कशाला ते, त्याच्यापेक्षा महत्वाचं काय आपण ते बघूया. नाशिक शहरामध्ये सुद्धा असंच आहे. त्या नाशिक शहरामध्ये अध्यक्ष महोदय आता संपणार आहे. माझी विनंती अशी आहे की आपण 1:30ला थांबवणार होतो, ते आता 2 पर्यंत खेचले. आपण 2 वाजता आपण थांबवून कुठच्याही परिस्थितीत 2 ते 3 लक्षवेधी घेऊ. 3 वाजल्यापासून डिमांड चालू करू. अध्यक्ष महोदय, मंगळवारी. अध्यक्ष महोदय, नाशिकला सुद्धा त्रिमूर्ती चौक नावाचा अतिशय सुंदर चौक आहे. 300-400 कोटी रुपये खर्च करून तिथे फ्लायओव्हर बांधला. अरे कशासाठी? तिथे काही जास्त पुरा करेंगे, जास्त ट्रॅफिक नाही, सुंदर दुकानं आहेत, सुंदर अशा तिथे जे आहेत तिथे ट्रॅफिक आयलंड्स आहेत, त्याच्यावर बांधा आपलं फ्लायओव्हर. करा ते खराब कशासाठी अध्यक्ष महोदय? साफ स्वच्छची शहरं ही सगळी राहिली पाहिजे. मुंबईच्या रस्त्यानंच पुणे गेलं, पुण्याच्या बाजूने बरोबरच नाशिकच गेलं, सगळी शहरं जी आहेत अशा अर्थीनं राहायला कठीण होणार आहेत अध्यक्ष महोदय. अशी परिस्थिती येता कामा नये. आता अध्यक्ष महोदय, नियोजनानुसार हा ब्रिमस्टोन वॅट प्रकल्प जो आहे तो सुद्धा आपण पूर्ण केला नाही. 52 कामं होती त्या ब्रिमस्टोन वॅट प्रकल्पाची, 42 पूर्ण झाली, राहिली बाकीची. करा ना, पाणी स्वच्छ जाऊ द्या ना बाहेर. पाऊस पडला का ट्रॅफिक जाम, पाऊस पडला का ट्रॅफिक जाम, ही कामं करा अगोदर सगळ्यात. कोणाला सांगतो? अरे आता तुम्ही आता तर ही जी कामं आहे ब्रिमस्टोन वॅटची ही कामं करा.
पवईमध्ये जे आहे एका नामांकित कंपनीकडून जे आहे वृक्षतोड केल्यामुळे पर्यावरणाचं नुकसान झालं, अशा प्रकारच्या तक्रारी आलेल्या आहेत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपलं जे आहे अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रावर लक्ष आहे, परंतु आपण मुंबईचे असल्यामुळे मुंबई साफ स्वच्छ हवा, पाणी आणि आवाज याचं प्रदूषणापासून कसं ती मुक्तता राहील आणि स्वच्छ मुंबई करत असताना इस्पितळं, मंड्या, शाळा, उद्यानं कसे, रस्ते स्वच्छ कसे राहतील, रस्त्यावरून चालणाऱ्या ज्या आहेत फुटपाथ ह्या मोकळ्या कशा राहतील, एवढं आपण जर पाहिलं आणि मोठमोठ्या ज्या भिंतीच्या इमारतीच्या उभ्या राहतात ज्याच्यामुळे हवेला जो आहे हवेचा वेग कमी होतोय. अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला मुद्दाम सांगतोय, हवेचा वेग कमी व्हायला ह्या 50-50 माळ्याच्या बिल्डिंगच्या ज्या इमारतीचं एक मोठी भिंत निर्माण झाले, त्यामुळे ह्या समुद्रावरून हवा येऊन त्या समुद्रावर हवा जी स्वच्छ होत होती ते होत नाहीये, असं माझं स्वतःचं मत आहे. अर्थात तिथे वैज्ञानिक काय बसलेले आहेत, अभ्यास करतील, तंत्रज्ञ, त्याचा काय येईल, पण ही माझी एक स्वतःची कल्पना आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मुंबई साफ स्वच्छ, आणि मुंबई बरोबर पुणे असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, नाशिक असेल, तिकडे तुमचं नाशिकला तर प्यायच्या पाण्याचं मग त्या सांगितलं तुम्हाला काय परिस्थिती आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीकडे जे अध्यक्ष महोदय एका वेगळ्या दृष्टिकोनातून, फक्त राजकीय दृष्टिकोनातून न पाहता वेगळ्या दृष्टिकोनातून तुमच्या आमच्या पुढच्या पिढ्या ह्या शहरातून राहणार आहेत हे लक्षात ठेवून आपण या कामाकडे लक्ष द्यावं. धन्यवाद. नाही, मला बोलायचं. आणि म्हणून अध्यक्ष महोदय मला सांगायचं आहे की याच्यामध्ये बघा अध्यक्ष महोदय, FSI जे आहेत आले आता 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 समारोप आता लवकर करतो समारोप. त्यांना पण मला सांगायचं आहे, हे उद्योगधंदे जे आहेत शहरापासून दूर गेले पाहिजे. आता नाशिक पासून सुद्धा जरा थोडेसे दूर त्या येवल्याला, चिचोंडीला, पण त्यांनी तिथे जे आहे एवढे भाव वाढवून ठेवलेले आहेत की कोणी घेत नाही, तर ते कमी करा. त्याच्यामुळे जे विकेंद्रीकरण झालं पाहिजे, ते लोकसंख्येचं विकेंद्रीकरण करा, ते तुमच्या कारखान्याचं, उद्योगधंद्याचं विकेंद्रीकरण करा. जेवढं विकेंद्रीकरण होईल या सगळ्या गोष्टीचं, तेवढं शहरावरील बोजा जो आहे लोकसंख्येचा, पाण्याचा, प्रदूषणाचा हा कमी होईल. आणि त्या दृष्टीनं आपण विचार करावा. अध्यक्ष महोदय, आपण मला संधी दिली, पण आता इतर सदस्यांना बोलायचं आहे म्हणून मी थांबतो. धन्यवाद. बोला वायकर साहेब, काय आहे? आत्ताच्या 93 वर नाही, ते मंगळवारी आता नक्की ऑनलाईन तुम्हाला ऑनलाईन कोण आहे? ऑनलाईन कोण? एक मिनिट सांगतो. नाव कोणाची आहेत आता? ठीक आहे संजयजी, आपण ऑनलाईन असाल, सुरू करा आणि 2-3 वाक्यानंतर. अध्यक्ष महोदय, 293च्या प्रस्तावावर मी बोलायला उभा आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, या प्रस्तावावर विरोधी पक्ष नेत्यांनी आपली मतं मांडली, पण निश्चितपणे त्यांनी जे जे मुद्दे या 293च्या प्रस्तावावर अंतर्भूत केलेले आहेत अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे एका बाजूला टीका आणि सल्ले करत असताना ज्या वेळेला 2014ला फडणवीस सरकार होतं त्यावेळेला शिंदे साहेब पालकमंत्री होते, आणि ज्यावेळेला आता शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत आणि फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आहेत, याच्यामध्ये अनेक प्रकल्प जे आहेत या मुंबई आणि MMR रिजनमध्ये हे त्या वेळच्या सरकारनेच पुढे आणलेले आहेत. हे आपल्याला मी नजरेस आणून देतो. अध्यक्ष महोदय, आपण आता ऑनलाईन राहा, खऱ्या अर्थाने लक्ष घेऊया. पॉइंट ऑफ ऑर्डर मांडायचा आहे. अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ ऑर्डर एक मांडायचं आहे. ऑनलाईन पॉइंट ऑफ ऑर्डर नाही, बसून नवीन प्रथा आहे, बसा तर खरं. ठीक आहे, चला. याच्यावरती 293 सत्ताधाऱ्यांकडनं देखील आहे आणि विरोधी पक्षांतर्फे देखील आहे. 293चे दोन्ही प्रस्ताव सध्या ऑनलाईन आहेत. आपण ऐका तर खरं, ऐका बसा. सोमवारी आपण सत्तारूढ पक्षाचा जो ऑनलाईन प्रस्ताव आहे तो घेऊ, मंगळवारी आपण विरोधी पक्षाचा जो ऑनलाईन प्रस्ताव आहे तो घेऊ, गुरुवारी आपण दोघांचाही जॉईंट उत्तर घेऊ. ठीक आहे, चला. लक्षवेधी लक्षवेधी घरी जायचं.
क्रमांक 1 मिनिट उदयजी. मंत्री महोदय, मी सकाळी सांगितल्याप्रमाणे लक्षवेधीच्या आधी मी पॉइंटेड आणि लिमिटेड पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडण्याची संधी देईन. त्यामुळे सन्मान्य सदस्य जितेंद्र आव्हाडजी आणि त्यानंतर केळकरजी, योगेश सागर, 3 पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन होतील. बस सोमवारी. खर तर हा विषय सकाळी माननीय अजितदादा पवारांनी काढला होता. तो त्यांनी अर्धाच मांडला. अध्यक्ष महोदय, आपल्या लक्षात असेल की नागपूरला मी एक NITचं प्रकरण काढलं होतं. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी न्याय प्रविष्ट असलेले भूखंड न्याय प्रक्रियेची वाट न बघता स्वतःच्या सहीनिशी तो देऊन टाकला होता. ते जेव्हा लक्षात आलं, कोर्टाने त्याच्यावर ताशेरे मारले. त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांनी एक ॲफिडेव्हिट केलं की माझी चूक झाली, मला अधिकाऱ्यांनी सांगितलंच नाही, त्याच्यामुळे हे केलं. सन्मान्य सदस्य जितेंद्र आव्हाडजी, या विषयातली काय नवीन माहिती आपण सभागृहात देत नाही आहात. त्यावरती सकाळी माहिती मांडली गेली शासनाकडनं, त्या विषयाचं निवेदन केलं गेलं. त्यामुळे आता कुठच्या नियमाखाली आपण काय करतोय? अध्यक्ष महोदय, आता सुद्धा नागपूरच्याच न्यायपीठाने अतुल सावे यांच्या अधिकारात बाधा असल्यामुळे ते न्याय म्हणजे क्वासी ज्युडिशियल अथॉरिटी असल्यामुळे आपण इंटरफिअर केलं असं ताशेरे मारले. ह्या परंपरेत, महाराष्ट्राच्या परंपरेत जेव्हा जेव्हा कोर्टाने ताशेरे मारले, झालंय सगळं. सकाळी बोलून राजीनामा दिला, तेव्हा निलंगेकरांनी राजीनामा दिला. अण्णा हजारेंनी जेव्हा आरोप केले तेव्हा पद्मसिंह पाटील, नवाब मलिक, सुरेशदादा जैन यांनी सगळ्यांनी राजीनामा दिला. तेव्हा कमीत कमी मुख्यमंत्र्यांनी येऊन बोलावं तर. राजीनाम्याची अपेक्षा नाही आमची, पण कमीत कमी सांगावं तरी. आपण सगळीकडनं केळकर साहेब बोला. अध्यक्ष महोदय, काल होऊ दे ना त्यांचा गंभीर विषयावर मी आपल्या माध्यमातून शासनाला सांगतो आहे. अध्यक्ष महोदय, काल माझ्याकडे कल्याण खडकपाडा येथील काही पालकांनी सामूहिकरित्या त्यांची वेदना, दुःख, चिंता व्यक्त केली एका पत्राद्वारे अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामध्ये विषारी व्यसनातून मुक्त करा आमच्या या मुलांना, अशा प्रकारचा त्याच्यामध्ये उल्लेख होता. त्यांनी हे पुराव्यानिशी सांगितलं की आज कल्याण नाशिक मार्ग, भिवंडी बायपास मार्ग, त्या ठिकाणी अनेक जे ढाबे आहेत, या ढाब्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी हुक्का, ड्रग, कोकेन, हेरोईनचा व्यापार मोठ्या प्रमाणात चालतो. आणि त्या हुक्क्याच्या फ्लेवरच्या माध्यमातून ही मुलं जी आहेत ती त्या ठिकाणी जातात आणि त्याच्यानंतर त्यांना ते ॲडिक्शन येतं अध्यक्ष महोदय. आणि हे पालकांनी त्यांचं जे दुःख आहे, कारण त्यांनी त्यांच्या मुलांचा पाठलाग करून ते प्रत्यक्ष बघितलं आणि त्याच्यानंतर हे कळवलं. खरं म्हणजे याच्या संबंधामध्ये एक मुवमेंट जी आहे ती शहरामध्ये आम्ही देखील चालवत आहोत, हुक्का पार्लर मुक्त ठाणे म्हणून. त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये यश मिळतंय. माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की त्यांनी काही नावं पण दिली, रुक्मिणी ढाबा, मायसन, अशी निरनिराळी या ढाब्याची नावं दिलेली आहेत. अशा या सगळ्या, एका बाजूला उरलेले जे हुक्का पार्लरला मुळात परवानगीच नाहीये, त्याला 3 वर्षाची सजा आहे, परंतु आजही एकाही हुक्का पार्लरवर सजा झालेली नाहीये. ते हुक्का पार्लर काही प्रमाणामध्ये या शासनाच्या माध्यमातून बंद झालेले असले तरी ते पूर्ण बंद होण्याच्या दृष्टीने, आणि ही जी पालकांनी त्यांचं जे वेदना व्यक्त केलेली आहे, तर त्या दृष्टीने आपण ही एक मोहीम आखण्याची गरज आहे आणि ती शासनाने मोहीम आखावी अशी मागणी मी आपल्या माध्यमातून शासनाकडे करीत आहे. ठीक आहे सागर साहेब, असं येतो ना. अतिशय गंभीर मुद्दा आहे. माननीय मंत्री महोदय या इथे बसलेत, ते नगरविकासला या अधिवेशनापुरता उत्तरही देत आहेत. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये मागील 5-6 वर्षापासून एक नवीन ब्रिज बांधल्यानंतर मोठ्या प्रमाणात कांदिवली दाणोकरवाडी, स्मशानभूमी रोड म्हणजे जीवन विद्या मिशन मार्ग आणि त्या पूर्ण परिसरामध्ये पाणी भरतो. अध्यक्ष महोदय, तो ब्रिज बांधल्यानंतर हा पाणी भरण्याचा प्रकार सुरू झालाय. अध्यक्ष महोदय, पोयसर नदीचा वायंडनिंग सुरू केलाय. त्या ब्रिजच्या A आणि B अशा 2 ब्रांच पोयसर नदीच्या तयार करण्यात येत आहेत. तिकडच्या लोकांना अध्यक्ष महोदय जवळजवळ 200-150 झोपडपट्टी वासियांना आता माहुलला ट्रान्सफर करण्याची अध्यक्ष महोदय महापालिकेने नोटीस दिली आहे.
माझा अध्यक्ष महोदय स्ट्रॉंग मत आहे की त्या लोकांना त्याच ठिकाणी पुनर्वसन केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, कांदिवलीच्या लोकांना कांदिवलीमध्येच पुनर्वसन केलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे अध्यक्ष महोदय, 40-45 वर्ष त्या तिकडे राहत आहेत, नोकऱ्या करतायत, छोटी छोटी दुकानदारी करतायत, फेरीचे धंदे करतायत, मुलं शिकतायत, कॉलेजमधली मुलं शिकतायत, तर त्यांना अध्यक्ष महोदय कुठेही शिफ्ट करता कामा नये. माझी अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांना विनंती आहे, आपण मंत्री महोदयांना निर्देश द्या. अध्यक्ष महोदय 5 वर्ष कंटिन्यू या संदर्भामधल्या पाठपुरावा करून सुद्धा पावसाळ्याच्या अगोदर अध्यक्ष महोदय ज्या प्रकारची कामं अध्यक्ष महोदय त्या तिकडे केली पाहिजे ते सुरू होत नाही. त्यामुळे अभिलाख नगर असतील, शास्त्री नगर असतील, अध्यक्ष महोदय जीवन विद्या मिशन मार्गवरती मंगूबाई दत्तानी ब्रिजचा त्या लँडिंग मध्ये येणारे झोपडे असतील, त्यांना कांदिवलीमध्येच शिफ्टिंग दिलं पाहिजे आणि कांदिवलीच्या बाहेर त्यांना पाठवता कामा नये. सन्मान्य सदस्य योगेश सागरजींनी केलेल्या मागणीचा विचार शासनाने त्वरित करावा. चला प्रभू साहेब बोला. गेले 2 दिवस मी या सभागृहामध्ये सातत्याने सरकारला निवेदन करत सांगतोय की परवा आप्पापाडीची लागलेली जी आग आहे त्या 3000 झोपड्या जळून खाक झाल्या. आजही तुम्ही जर परिस्थिती बघाल तर दयनीय आहे. तिथे महानगरपालिकेवतीने आपण कॅम्प उघडलाय, परंतु लोकांना जेवण जे आहे, लोक कॅम्पमध्ये थांबत नाहीत, ते जागेवर गेलेले आहेत. त्यांना जेवण त्या ठिकाणी वेळेवर मिळलं पाहिजे. लाईटची व्यवस्था, फ्लड लाईट आहे ती व्यवस्थित त्या ठिकाणी लावली पाहिजे. आज सकाळी त्यांना जो काही नाश्ता दिला न्याहारी, त्याच्यामध्ये पण आज प्रॉब्लेम होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तहसीलदारांकडनं पंचनामे अजून झालेले नाही आहेत. बऱ्याच ठिकाणचे पंचनामे बाकी आहेत. मी सतत तहसीलदारांना सांगतोय की आपण हे पंचनामे पूर्ण करा. अध्यक्ष महोदय, एकदा कळू दे की नेमक्या किती झोपड्या जळल्या आहेत. आणि सरकारने अजूनपर्यंत विशेष बाबडून मुख्यमंत्री निधीतून अजूनपर्यंत त्यांना मदत घोषित नाही केली. अध्यक्ष महोदय, आणखी एक महत्वाचं आहे की या सगळ्या लोकांचं म्हणणं असं आहे की सतत सातत्याने कालही रात्री 2 झोपड्यांना आग लागली. मी सांगतोय की मुद्दामून या आगी कोणतरी लावताय, SIT नेमली आपण, पण हे सगळं सरकारने शोधून काढलं पाहिजे. सन्माननीय दुसरं म्हणजे सदस्य- यांना कायमस्वरूपी त्या ठिकाणी टेम्पररी शिफ्टिंग देण्यासाठी बाजूला PTP आहेत, त्या PTP मध्ये तरी आपण टेम्पररी ट्रान्सफर करा, अशी माझी मागणी आहे. सरकारने याबाबत गांभीर्याने सभागृहामध्ये निवेदन करावं. सन्मान्य सदस्य प्रभू साहेबांनी जी माहिती सभागृहासमोर मांडली आहे आणि ज्या सुझाव दिलेले आहेत त्या संदर्भात शासनाने नोंद घेऊन त्वरित उपाययोजना करावी. चला तनपुरेजी चला. अध्यक्ष महोदय, काल परवा ऊर्जा मंत्री महोदयांनी एक उत्तराच्या दरम्यान सांगितलं होतं की शेती पंपाच्या डिस्कनेक्शनच्या बाबतीत की ज्यांनी 5 वर्ष किंवा 8 वर्ष वीज बिल कुठलंच भरलेलं नाही त्यांनीच फक्त चालू बिल भरावं अशी उत्तरादरम्यान सांगितलं होतं. परंतु अध्यक्ष महोदय, आम्हाला जी बाहेरनं माहिती मिळते, काही अधिकाऱ्यांमध्ये जी संभ्रमावस्था आहे की ज्यांनी बिल भरलेलं आहे त्यांचं देखील आता चालू बिल भरा असं काही अधिकारी आम्हाला सांगतायत. त्यामुळे नेमकं काय याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या मध्ये खूप संदिग्धता निर्माण झालेली आहे. एक्झॅक्ट ज्यांनी भरले त्यांनी पण भरावं का ज्यांनी 5-8 वर्ष याची क्लिअर कट भूमिका शासनाने त्या ठिकाणी घ्यावी. सन्मान्य सदस्य तनपुरेजींनी जो माहिती दिली आहे आणि स्पष्टीकरण मागितलं आहे त्या संदर्भातलं स्पष्टीकरण शासनाने द्यावं. चला लक्षवेधी. लक्षवेधी क्रमांक 1 वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्वाच्या लक्षवेधीवर मी शासनाचं लक्ष या ठिकाणी वेधू इच्छितो. माझ्या बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील स्थानिक घनकचऱ्याच्या डम्पिंग ग्राउंडच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्या डम्पिंग ग्राउंडला वेळोवेळी आग लागणे, त्याच्या धुरामुळे स्थानिक नागरिकांना त्याचा त्रास होणे, पर्यायाने दूषित धुरामुळे आजाराला निमंत्रण देणे, अशा प्रकारच्या अनेक तक्रारी त्या ठिकाणी प्राप्त झाल्यात. आणि जो काही कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना काम देत असताना त्यांना टेंडर देत म्हणजे त्यांना त्या स्थानिक नगरपालिका घनकचऱ्याचं काम देत असताना त्याच्यामधल्या ज्या काही कंडिशन होत्या, मग त्याच्यामध्ये 53 घंटागाडी, 5 ट्रॅक्टर, एक कचरा उचलण्यासाठीच्या आणि इतर कुशल कामगार त्यांनी त्या कॉन्ट्रॅक्टरनं ठेवायचे. आणि हे करत असताना घरी जाऊन त्या कचऱ्याचे कलेक्ट करणं आणि पर्यायानं तो डम्पिंग ग्राउंडमध्ये ओला सुका असं त्याचं विवरण करून कुठेतरी ओल्या कचऱ्यावरती प्रक्रिया करून कंपोस्ट खताच्या माध्यमातून खत निर्माण करणं आणि त्या खताची विक्री करणं
पाहिलं तर गेल्या 1 वर्षापासून कुठल्याच प्रकारचं या ठिकाणी त्याच्यावरती प्रक्रिया झाली नाही आणि जाणून बुजून आणि बरेच असे काही कॉन्ट्रॅक्ट दिले जातात आणि ते कॉन्ट्रॅक्टर लोक एक टेंडर घेत असताना ज्या काही कंडिशन त्यांना घालून दिलेल्या आहेत त्या टेंडरच्या कंडिशन प्रमाणे ते काम करत नाहीत आणि पर्यायानं त्या ठिकाणचे सब कॉन्ट्रॅक्टर लोकांना ते कामं देतात आणि जे काही आपला हेतू त्यामागचा होता साध्य होत नाही. वेळोवेळी घनकचरा उचलल्या जात नाही. मग वाहनाच्या दुरुस्त्या असतील, कुशल त्या कामगाराचा पेमेंटचा विषय असेल, अनेक अडचणी या कामगारामध्ये या ठिकाणी निर्माण झाल्या. म्हणून जो काही कॉन्ट्रॅक्टर आहे याची संपूर्णपणे चौकशी करून त्यांनी ज्या टेंडरमध्ये कंडिशन त्या कंडिशन प्रमाणे काम केलेलं नाही म्हणून आणि हे जे काही त्या ठिकाणचे प्रश्न उद्भवले त्या कॉन्ट्रॅक्टरवर आपण कारवाई करणार आहात का? आणि जो अधिकचा पैसा केवळ त्यांनी त्या नगरपालिकेकडून पैसे वसूल केलेत तर त्याच्यातही चौकशी आणती. जर निष्पन्न झालं की यांनी चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी पैसा म्हणजे निधी त्यांनी घेतलाय म्हणून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून जो काही कॉन्ट्रॅक्टर असेल त्याच्यावरती ब्लॅकलिस्टेड करण्याची कारवाई करणार आहात का? एक माझा पहिला प्रश्न आहे. आणि त्याने जे काही पैसे अधिकचे पैसे घेतले ते त्याच्याकडनं या चुकीच्या पद्धतीने जे काही काम केलेलं आहे ते वसूल करणार आहात का? एकच मिनिट. लक्षवेधी क्रमांक 5, 6, 7 आणि 9 या पुढे ढकलण्यात येतील. DCM साहेबांचे आहेत, ते वरती आहेत, त्यांना जमणार नाही. अध्यक्ष महोदय, खामगाव नगरपालिकेच्या हो घेणार ना, सोमवारी घेणार. कचरा प्रकल्पाच्या बाबत रावण टेकडी जिथं आहे त्या जवळची 5, 6, जी 7 जागा आणि आहे 9 ती कचरा प्रकल्पासाठी वापरली जाते आणि 22/4/2022 आणि 12/2/2023 ला सोमवारी या डम्पिंग ग्राउंडला आग लागली होती. वस्तुस्थिती खरी आहे. हे डम्पिंग ग्राउंड जे आहे ते शेताच्या आणि रस्त्याच्या जवळ आहे. त्याच्यामुळं नगरपालिकेनं जे सांगितले त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की त्या ठिकाणी असलेले शेतकरी शेकोटी करतात किंवा रस्त्यावरनं येणारे जाणारे काही काडी टाकत असतील, किटाळ पडत असतील, ह्याच्यामुळे ही आग लागते अशा पद्धतीची माहिती त्यांनी दिली. दर दिवशी 32.6 टन घनकचरा हा खामगाव नगरपालिकेमध्ये तयार होतो. 13.6 टनाचा खत निर्मितीचा कारखाना देखील तयार करण्यात आला आहे. पुढचा देखील 10 टनाचा तयार आहे. परंतु सन्माननीय सदस्यांनी जी माहिती या ठिकाणी दिली त्या माहितीनुसार जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर चौकशी केली जाईल. याच्या चौकशीमध्ये जर कोण दोषी आढळलं तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल. रायमुलकर. माननीय अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी जे काही सकारात्मक उत्तर दिले परंतु जो काही त्यांनी सांगितलं त्याच्यावर प्रक्रिया करून ती प्रोसेस चालू आहे परंतु तो कारखाना 1 वर्षापासून बंद आहे. ही खोटी माहिती आपल्या समोर या ठिकाणी संबंधित यंत्रणेने दिली का काय याची चौकशी करा आणि जर बंद असेल तर त्याच्यावरती कारवाई करणं आणि त्याचसोबत अजूनही आपल्या राज्यामध्ये आणि किंवा बुलढाणा जिल्ह्यामध्ये DM सक्षम इनोव्हेशन अशा कंपन्या या ठिकाणी काम करतात आणि त्या कंपन्याचं ठरलेलं आहे काम घ्यायचं आणि ते सबलीस करायचं आणि त्या माध्यमातून केवळ त्यांचं कमिशन काढून घ्यायचं अशा प्रकारचे गोरखधंदा या कंपनीच्या माध्यमातून चालू आहे. हे संपूर्णपणे हे बंद झालं पाहिजे. ज्या यंत्रणेनं किंवा ज्या एजन्सीनं काम घेतलं त्यानं जर काम केलं तर ते व्यवस्थितपणे त्याचं नियोजन करून स्वच्छ शहर ठेवण्यामध्ये त्याची मदत निश्चित होते. म्हणून या माध्यमातून अशा जर काही भविष्यामध्ये कोणी करणार असेल तर त्यांच्यावरती कारवाई आणि आताच्या ज्या चुकीच्या पद्धतीने या यंत्रणेनं काम केलं याच्यावर ब्लॅकलिस्टची कारवाई आणि खोटी म्हणजे 1 वर्षापासून ते तिथलं कुठलं 1 किलोचंही खत त्या ठिकाणी निर्माण झालेलं म्हणून याची संपूर्ण चौकशी करून त्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करणार आहात. चला अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जी माहिती या ठिकाणी दिली ती पूर्णतः तपासून बघितली जाईल. सगळ्यात महत्वाचा भाग असा आहे की डम्पिंग ग्राउंडमध्ये जी आग लागली ती कशामुळे लागली, का लागली, त्याला कोण जबाबदार आहे, कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्टमध्ये टाकायचं की नाही, याच्यासाठी मी असं सांगितलं की जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती तयार केली जाईल. 30 दिवसाच्या आत त्याच्यामध्ये अहवाल आणला जाईल आणि त्या अहवालामध्ये जर कोण दोषी असेल तर त्यांना पाठीशी घातलं जाणार नाही. त्यांच्यावर सक्त कडक कारवाई करू. चला लक्षवेधी क्रमांक 2. नको जाऊ द्या, ते आता स्कोपच्या बाहेर आहे. बुलढाणा जिल्ह्याचा प्रश्न आहे. लक्षवेधी क्रमांक 2. पुढे नको आता. आज भरपूर विषय आहेत. लक्षवेधी क्रमांक 2 विनोद अग्रवाल. लक्षवेधी क्रमांक 2 प्लीज मदत करा. आज मदत करा. अध्यक्ष महोदय, मला सगळ्यांना गावी जायचं आहे म्हणून. अध्यक्ष महोदय, गोंदिया जिल्ह्यामध्ये गोंदिया नगरपालिका मुख्यालय असलेली एक नगरपालिका आहे.
आणि आज शोकांतिका आहे की 100 वर्षापेक्षा जास्त जुनी नगरपालिका असून सुद्धा त्या ठिकाणी कचऱ्याच्या डंपिंग करता कोणती जागा उपलब्ध नाही, कचऱ्यावर प्रक्रिया करण्याकरता कोणती जागा उपलब्ध नाही आणि या शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जागोजागी रस्त्याच्या लगत कचऱ्याचे ढिगारे लागले आहेत. अध्यक्ष महोदय, एक जागा होती त्या ठिकाणी जवळपास 1 लाख टनच्या वर जुना कचरा डंपिंग केलेला आहे आणि ती रहिवासी लगत जागा आहे आणि त्या ठिकाणी दररोज आग लावण्याचे प्रकार सुरू असतात आणि या कचऱ्यांच्या दररोज साफसफाई न झाल्यामुळे, कचऱ्याची उचल न झाल्यामुळे आज गोंदिया शहरातील नागरिकांना अनेक प्रकारच्या आजारांना सामोरे जावं लागत आहे आणि रस्त्यावर एवढी मोठी धूळ साचली आहे की रहदारीमुळे, धुळीमुळे लोकांचे जिने दुभर झालेले आहे आणि अशामुळे आज आपण जे गोंदिया नगरपालिकामध्ये 400 ते 500 साफसफाई कर्मचारी आहेत. विनोदजी माझी विनंती आहे, आपण प्रश्न विचारा. मी दोनदा संधी देतो. ठीक. आपला प्रश्न सुटेल. ठीक, प्रश्न विचारा. आणि दुसरा विषय असा आहे अध्यक्ष महोदय, आज गोंदिया शहरामध्ये पिण्याच्या पाण्याची जी योजना आहे ती 50 वर्ष जुनी आहे आणि दिवसाला 15-20 मिनिटाच्या वर पिण्याचे पाणी मिळत नाही. तिसरा विषय असा आहे की भूमिगत गटार योजनेचे काम सुरू आहे, परंतु ते काम एवढे निकृष्ट होत आहे की त्यामुळे पूर्ण शहरामध्ये त्यांनी रस्त्याचे खोदकाम केलेलं आहे. त्याला ज्या प्रमाणामध्ये, ज्या मापदंडामध्ये त्याचे भराव केलं पाहिजे ते भराव कंत्राटदारांनी केलं नाही आणि 3 दिवसापूर्वीच एका कामगाराचा मृत्यू याच्यामध्ये झाला आणि म्हणून माझी मंत्री महोदयांना स्पेसिफिक मी प्रश्न विचारू इच्छितो की एकंदर गोंदिया शहरातील कचऱ्याच्या विल्हेवाटीमुळे पसरलेली रोगराई, पिण्याच्या पाण्याची कमतरता तथा भूमिगत गटार योजनेच्या खोदकामामुळे नागरिकांमध्ये निर्माण झालेले अस्वस्थतेचे वातावरण यावर शासन तातडीने कारवाई करणार आहे का? दुसरा विषय असा आहे अध्यक्ष महोदय, कचऱ्याची विल्हेवाट लावण्याकरता जागेचा शोध घेण्याकरता MIDC शिवाय पर्याय नाही किंवा शहरामध्ये एक जागा आहे, परंतु आता आपण पाहतो की लगतच्या गावामध्ये कोणी कचरा टाकू देत नाही, सर्वकडे विरोध आहे. तर जमीनच्या उपलब्धतेकरता आपण बैठक घेणार काय? दररोज जर साफसफाई झाली नाही तर जे संबंधित सफाई कामगार असतील किंवा त्यांचे अधिकारी असतील त्यांच्यावर आपण कारवाई करणार काय? तिसरा प्रश्न असा आहे दुसऱ्यांदा देतो. मंत्री महोदय आपण उत्तर द्या, मी परत संधी देतो. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी 3 प्रश्न विचारलेले आहेत. एक घनकचऱ्याचा, एक पाण्याचा आहे आणि ड्रेनेज सिस्टीमचा आहे. याच्यामध्ये 100 टन जो कचरा निर्माण होतो, एक लक्षवेधी मध्ये म्हटलेला आहे, तो 53 टन कचरा निर्माण होतो. 500 सफाई कर्मचारी काम करतात असं जे लक्षवेधीमध्ये म्हटलेलं आहे, त्यामध्ये 272 कर्मचारी काम करतात. आणि एक महत्वाची गोष्ट आहे की 8.70 कोटीचा प्रकल्प हा मान्यता दिलेली होती, परंतु शेजारची व्यक्ती कोर्टामध्ये जाऊन त्याला स्टे आला आणि म्हणून हिरडा माळी नावाची जी जागा आहे प्रायव्हेट जमिनीवर आता घनकचऱ्याच्या संदर्भातला प्रकल्प सुरू आहे. आणि सन्माननीय सदस्यांनी जे सांगितलं की MIDC मार्फत जागा देखील दिली तरी चालू शकते किंवा अन्य जागा शोधावी, या संदर्भात सदस्यांना घेऊन बैठकीचं आयोजन केलं जाईल. उद्योग विभाग माझ्याकडेच असल्यामुळे MIDC बंद जागा देता येते का हे देखील पडताळणी बघितली जाईल. दुसरं, पाण्याचा जो विषय त्यांनी इथे मांडला, तर धापेवाडा स्त्रोत निश्चित करून जवळजवळ 208 कोटी रुपयाची अमृत योजनेतनं स्कीम तयार करण्यात आलेली आहे. HPC साठी ती मुख्य सचिवांकडे गेली. मी सन्मान्य सदस्यांना आश्वस्त करतो की 1 महिन्याच्या आत हायपॉवर कमिटीची मीटिंग मुख्य सचिव घेतील आणि त्याला देखील मंजुरी मिळेल. आणि ड्रेनेज सिस्टीमच्या बाबतीमध्ये जवळजवळ 70% काम पूर्ण झालंय, 30% प्रलंबित आहे. पण जे काही शंका या ठिकाणी सन्मान्य सदस्यांनी व्यक्त केली ती तपासून बघितली जाईल. चला, विजय रहांगडले. अध्यक्ष महोदय, हा विषय तुमचा नाही. नाही, विषय आहे त्याच्यामध्येच आहे. तुम नाही, पाठीमागे बोल, तुम्ही विचारा. मला बोलायचं? हा बोला, रहांगडले बोला. अध्यक्ष महोदय, गोंदिया नगर परिषद मध्ये अमृत योजनेअंतर्गत 270 कोटीच्या योजनेला मंजुरी मिळण्याकरता प्रस्ताव पाठवण्यात आला.
त्यामध्ये धापेवाडा उपसा सिंचन जो माझ्या विधानसभामध्ये आणि गोंदियापासून 40 किलोमीटर अंतरावर आहे, हा पाण्याचा स्रोत घेण्यात आला आहे. माझी विनंती ह्या माध्यमातून राहील की त्याकरिता दासगाव डांगोर्ली इथं बॅरेज बनवून त्या बॅरेजवरून ज्याचा अंतरही कमी राहील आणि पाणी पुरवठा सुरळीत रूपाने गोंदिया नगर परिषदला होईल, त्याकरता त्या धापेवाडा उपसा सिंचनामधून पाणी न घेता जो शेतीकरिता त्याचबरोबर बाकी पाणी पुरवठा योजना करता त्याच्या पाणी जातं, गोंदियाच्या तिथला पाणी न देता धापेवाडा उपसा सिंचनाच्या ऐवजी दासगाव डांगोर्ली प्रकल्प पूर्ण करावा आणि तो बॅरेज पूर्ण करून त्याच्यावरनं पाणी घ्यावा. ज्याप्रमाणे कचऱ्याचा प्रश्न त्याचबरोबर भूमिगत गटाराचा प्रश्न गोंदियामध्ये आहे, त्याचबरोबर एकच दुसरी नगर परिषद आहे तिरोडा, त्यामध्ये सुद्धा हा प्रश्न आहे. तिरोडामध्येही ह्या योजनेला मंजुरी द्यावी आणि त्याचबरोबर आमचा जिल्हा हा वन आणि आदिवासी बहुल जिल्हा आहे, जंगल व्याप्त जिल्हा असल्यामुळे जिथं जिथंही रिकामी आणि मोकळी जागा आहे त्या सर्व मोकळ्या जागेवर झुडपी जंगल असा उल्लेख असल्यामुळे शहरामध्ये सुद्धा जवळजवळ 150 घर आणि एक वस्ती बसलेली आहे. त्या वस्ती 50 वर्षापासून तिथं राहत आहे, पण त्यांना जागा देण्यात आली नाही आहे. ती झुडपी जंगल कमी करावे शासनाने आणि त्यांना सुद्धा जागा द्यावी ही विनंती. धन्यवाद. मंत्री महोदय स्कॉप मधले उत्तर. अध्यक्ष महोदय, वॉटर सोर्स कुठून घ्यावा हे सभागृहामध्ये मी सांगू शकत नाही, कारण शेवटी त्याला टेक्निकल बाब आहे आणि जी प्रकल्पाची नळपाणी योजनेची एस्टिमेट झालेली आहे तो प्रस्ताव गेला आहे, तो हायपॉवर कमिटीकडे गेलेला आहे. परंतु सन्माननीय सदस्यांनी जो या ठिकाणी मुद्दा मांडला तो तपासून बघितला जाईल. चला शेवटचा प्रश्न. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांनी या विषयाकरता बैठक लावण्याचे आश्वासन दिलं, त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो. परंतु एक वेळ मर्यादा ही बैठक करता निश्चित केली पाहिजे एक, आणि दुसरा जे मोठ्या प्रमाणामध्ये निकृष्ट दर्जाचे काम भूमिगत गटार योजनेमध्ये होत आहे त्याची सुद्धा चौकशी एखाद्या कलेक्टर किंवा त्यांच्याकडून करून घेतली पाहिजे. आणि 3 दिवसापूर्वी जो कामगाराचा मृत्यू त्या ठिकाणी झाला तर त्या कामगाराला कामगार विभागाचे जे काही आपली मर्यादा असेल किंवा जे काही त्यांचे असेल त्या हिशोबाने त्यांना मोबदला देण्यात येईल का, असा माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय. सभापती महोदय, मी मगाशीच सांगितले की ड्रेनेज सिस्टमच्या बाबतीमध्ये तपासून बघितलं जाईल आणि कामगाराचा जो मृत्यू झालेला आहे ती संबंधित जी बाब आहे ती कामगार मंत्र्यांपर्यंत पोहोचवली जाईल. परंतु मला असं वाटतं की ज्या कॉन्ट्रॅक्टरच्या इथं कामगाराचा मृत्यू झालाय त्याला मदत देण्याची कुठची योजना ही नगरविकास विभागाकडे नाही किंवा कामगार विभागाकडे नाही, तर मुख्यमंत्री फंडातनं काही देता येईल का ही विनंती मुख्यमंत्री महोदयांना केली जाईल. बैठक कधी करणार सांगितलं. बैठक अधिवेशन संपल्यानंतर 15 दिवसाच्या आत बैठक घेतली. अधिवेशन संपलं तर लक्षवेधी क्रमांक 3 झालाय. आता अध्यक्ष महोदय, बैठकीत विषय घ्या ना. मंत्री महोदय, ज्या ज्या ठिकाणी गरज आहे अशा रस्त्यांकरता विशेष बाब म्हणून शासनाकडून एक भरीव निधी गोंदिया नगरपालिकेला दिले जाईल का, एवढंच माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, तपासून बघितलं जाईल. चला लक्षवेधी क्रमांक 3 कालिदास कोळंबकर. लक्षवेधी क्रमांक 3 वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्वाची लक्षवेधी आहे. मुंबई शहरातील ज्या 3500 बसेस ज्या धावत आहेत आणि अत्यंत सामान्य गरीब जनतेसाठी ह्या बसेस आहेत. आजची परिस्थिती बसेसची अशा पद्धतीने आहे की नाही म्हणते तरी एकूण कर्मचारी नाही म्हणते 36,000 कर्मचारी ह्या BST मध्ये काम करत आहेत. कधी कधी महिना दीड महिना त्यांना पगार सुद्धा मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये अध्यक्ष महोदय, माझी आपणाला विनंती आहे की काही लोकांच्या मनात असं होतं की ही BST एखाद्या खाजगी उद्योगपतीला देण्याचा प्रयत्न होता, परंतु आमच्या लोकांचा सर्वांचा ह्या गोष्टीला विरोध आहे. साहेब, माझं नाही म्हणते तर मुंबई शहरामध्ये एकूण 350 एकर जमीन ह्या BSTची आहे आणि नाही म्हणते तर 75 एकर जमीन रेसिडेंटची जमीन आहे. माझी आपणाला विनंती आहे साहेब, उद्या भविष्य काळामध्ये माझ्या लालबागची जी BST आहे नाही म्हणते 11 एकरची जमीन आहे आणि ह्या 11 एकरच्या जमीनमध्ये एकूण 1200 कर्मचारी तिथे राहत आहेत. माझं 1200 कर्मचारी तिथे राहत असून मिनिमम 1200 कोटी खर्च उद्या जे कर्मचारी तिथे राहत आहेत
त्यांना शासकीय भावाने 500 कार्पेट द्या आणि बाकीचं सेल करा. आता हे संपूर्ण हे सेल करून जी रक्कम येते, कोट्यांनी रक्कम येते, ही बँकेमध्ये ठेवून वर्षाला 700 कोटी व्याज येते साहेब, वर्षाला 700 कोटी. आणि अशा पद्धतीने 60 एकर जमीन अजून बाकीच आहे. मग कोट्याने पैसा हा येऊन हा पैसा बँकेमध्ये ठेवून त्या व्याजावरती ही उद्याची भविष्याची BST चालू शकेल. नाहीतर वर्षाला 900 कोटीचा तोटा आहे. 900 कोटी नेहमी कॉर्पोरेशन देत असते. साहेब माझी विनंती आहे जरा हा प्रश्न जरा विस्तारित आहेत म्हणून जरा मी सांगतो आपल्याला की वर्षाला 900 कोटी BST 900 कोटी कॉर्पोरेशन देते आणि अशा पद्धतीने भविष्यामध्ये ही BST कोणाच्या ताब्यात जाऊ नये यासाठी माझी विनंती आहे. कामगारांना मदत करा आणि कामगारांच्या माध्यमातून ती जी रक्कम आहे, सेलची जी रक्कम आहे त्यातून ही भविष्याची BST चालवा अशी माझी विनंती आहे. आज इथे मला एक उत्तर दिलंय साहेब, शासनाच्या माध्यमातून उत्तर आलंय आणि त्या उत्तरामध्ये अशा पद्धतीने सांगितलं गेलं आहे की जे कर्मचारी निवृत्त होतात त्यांना आम्ही घरं देत नाही. अध्यक्ष महोदय, उत्तर अशा पद्धतीने जे कर्मचारी निवृत्त होतात त्यांना आम्ही घरं देत नाही. मी निवृत्त कर्मचाऱ्यांच्या बाबतीत नाही सांगत आहे साहेब, जे ऑन ड्युटीवर आहेत त्यांना तुम्ही हक्काची घरं द्या एवढीच माझी मागणी आहे. त्या पद्धतीने मंत्री महोदयांनी ह्या गोष्टीचा विचार करा आणि मुंबईतील सामान्य गरीब जनतेचे आशीर्वाद आपण घ्यावे ही विनंती. अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेमध्ये बेस्टला अनन्यसाधारण असं महत्व आहे. 1873 सालामध्ये बॉम्बे ट्रॉम्बे जी कंपनी सुरू झाली त्याच्यामध्ये विद्युतीकरण आणि परिवहन याच्यासाठी विचार करण्यात आला. त्याच्यानंतर महानगरपालिकाकरण झाल्यामुळं दोन्ही डिपार्टमेंट ही वेगवेगळी झाली. त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टानं सांगितलं की विद्युत आणि परिवहन यांचा काही संबंध ठेवू नये अशा पद्धतीचा देखील सुप्रीम कोर्टाचा आदेश झाला. पण मला सन्माननीय सदस्यांना इथं सांगितलं पाहिजे की 28,901 अधिकारी आणि कर्मचारी हे बेस्टमध्ये काम करतायत. निवृत्त कर्मचाऱ्यांना घरं दिली जाणार नाहीत ही पॉलिसी आहे, महानगरपालिकेची असेल किंवा BSTची असेल. याच्याबाबत महानगरपालिकेमध्ये शासनानं एक GR काढलाय की महानगरपालिकेतले जे सफाई कामगार आहेत त्यांच्यासाठी 50% घरं हे 25 वर्ष पूर्ण झाल्यानंतर किंवा मृत झाल्यानंतर देण्यात यावी. हा महानगरपालिकेचा संदर्भातला विषय आहे. बेस्टच्या बाबतीमध्ये आपण सेवा सदनिका देतच असतो. त्याच्यामुळे सन्मान्य सदस्यांनी जे सांगितले की जे सेवा करतायत त्यांना घर दिलं गेलं पाहिजे. जोपर्यंत त्यांची सेवा आहे तोपर्यंत 5,364 आपण कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना सेवा सदन दिलेलं आहे. आता सन्माननीय सदस्यांची मागणी पोलीस डिपार्टमेंट सारखी आहे. जे सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 15 लाखामध्ये पोलिसांना घर देतो अशा पद्धतीची जी घोषणा केलेली होती त्याच्यावर आपण अंमलबजावणी करतोय. तशा पद्धतीचा स्क्वेअर फीटवर रेट ठरवून बेस्टच्या कर्मचाऱ्यांना घरं द्यावी अशा पद्धतीचा सन्माननीय सदस्यांची भूमिका आहे. परंतु याच्यामध्ये धोरण तयार करावं लागेल, याच्यामध्ये धोरणात्मक निर्णय घ्यावा लागेल आणि म्हणून ही बाब पूर्णतः तपासून घेऊन योग्य तो निर्णय घेतला जाईल. कालिदासजी. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, पोलीस बांधवांना जी फडणवीस साहेबांनी जी घरं दिली आहेत ही शासकीय भावाने, मी शासकीय भावाने यांना द्या म्हणून सांगतोय. त्यांना जे BD चाळीच्या पोलीस बांधवांना जी घरं दिली आहेत ती शासकीय भावाने नाही आहेत साहेब. आज परिस्थिती अशी आहे, तुम्हाला सांगा करोनामध्ये, आज करोनामध्ये बसेस चालू होत्या 2 वर्ष आणि ह्या 2 वर्षामध्ये नाही मते 200 कर्मचाऱ्यांचं निधन झालं. अशी परिस्थिती आहे साहेब. आणि अशा परिस्थितीत काम करणाऱ्या ह्या लोकांना कुठेतरी आपण आधार दिला पाहिजे ह्या मताचा मी आहे. आणि BST कुठे लॉसमध्ये जाऊ नये, कोणाला ती विकू नये ह्या मताचा मी आहे. आणि त्यासाठी हे माझं एक तुम्हाला प्रपोजल दिलंय साहेब, तेवढं जरा बघा. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांची भावना ही अतिशय चांगली आहे. बेस्ट कर्मचाऱ्यांना देखील जो काही कन्स्ट्रक्शन कॉस्ट आहे त्याच्यातनं घर मिळावं ही त्यांची भावना अतिशय चांगली आहे. पण हा निर्णय बेस्ट पुरता मर्यादित राहणार नाही. हा TMCला लागू होईल, हा पुण्याला PMTला लागू होईल, हा नागपूरमध्ये लागू होईल. जिथं जिथं महानगरपालिकेच्या परिवहन विभागाच्या बसेस चालतात तिथं लागू होईल. त्याच्यामुळे हा धोरणात्मक निर्णय घेणं आवश्यक आहे आणि हा धोरणात्मक निर्णय घेताना भावनेच्या भरात घेऊन उपयोगाचा नाही. त्याचा पूर्ण त्याची म्हणजे तपास केला पाहिजे, तपासला पाहिजे. कशा पद्धतीने हा निर्णय पुढे न्यायचा हे ठरलं पाहिजे आणि त्याच्यानंतरच निर्णय घेणं योग्य ठरेल. अशा पद्धतीची एखादी घोषणा या ठिकाणी करणं योग्य ठरणार नाही. आज आपण ऐकलं असेल, काल मुंबईवरती चर्चा करताना सन्मान्य आशिष शेलार असतील किंवा सन्मान्य भुजबळ साहेब असतील या दोघांनी पण BSTचा म्हणजे बेस्टचा उल्लेख केला.
आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बीएसटी लॉसमध्ये काही, जसं तुम्ही सांगितलं की बरोबर, एक आहे वीज आणि दुसरं आहे परिवहन. त्याच्यामध्ये परिवहनमध्ये आपण त्या मोठ्या प्रमाणामध्ये लॉसमध्ये आहोत आणि आपण आता बसेस चालवत आहोत. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, या ज्या नाक्याच्या जागा होत्या ना, म्हणजे आता आमची माहीमची असेल, बांद्र्याची असेल, काही ठिकाणी पॅरिस उभारलं, एका ठिकाणी मयामी उभारली आणि कोणी उभारली हे तुम्हालाही माहिती आहे. त्यामुळे या मोक्याच्या जागा त्यावेळी कोणाला विकल्या गेल्या, कोणी ते प्रस्ताव तयार केले याची एकदा चौकशी व्हायला पाहिजे. कारण त्या जागा विकल्यामुळे काय झालेलं आहे, जे दादा आमचे इतके पोटतिरकीने बोलतात, तुम्ही अशा सगळ्या जागा लोकांना विकून दिल्या, तिथे मोठे मोठे कॉम्प्लेक्स तयार झाले आणि जो गरीब तिथे काम करणारा कामगार वर्ग आहे त्यांना त्या सगळ्या त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवण्यात येतं, पगार दिला जात नाही, परमनंट केलं जात नाही. त्यामुळे माझी सन्माननीय अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून आपला स्पेसिफिक प्रश्न आहे, या ज्या मोक्याच्या जागा गेल्या त्याची चौकशी करणार का? दुसरा माझा प्रश्न आहे की दादा जे सातत्याने मागतात सन्माननीय सदस्य कालिदास कोळंबकरजी, की अशा लोकांसाठी आपण एक सिम्पथेटिक धोरण त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करणार आहात का? कारण परवा जेव्हा सफाई कामगारांच्या संदर्भात लक्षवेधी सन्माननीय अमित पटेल साहेबांनी केली होती त्यावेळी त्या संदर्भात आम्ही विचार करू असं सांगितलं. तुम्ही पण या संदर्भामध्ये विचार करावा अशी माझं दुसरं आपल्याला नम्रतेची विनंती आहे. सफाई कामगारांच्या बाबतीतला लाडपागे समितीचा अहवाल देखील शासनानं स्वीकारलाय. त्याच्यावर उपमुख्यमंत्री महोदयांनी शासनाची भूमिकाही स्पष्ट केलेली आहे. बेस्टच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये नुसतं बीएमसी मध्ये आपल्याला निर्णय घेऊन चालणार नाही. उद्या बीएमसी मध्ये निर्णय घेतला की टीएमसी मध्ये सुद्धा लोक त्याच प्रकारची मागणी करतील. म्हणून पूर्ण हा तपासावा लागेल. याच्यासाठी पाहिजे आपण कमिटी गठीत करू आणि त्याच्यानंतर निर्णय घेऊ. या लक्षवेधीच्या अनुषंगाने मला दोनच प्रश्न विचारायचे आहेत की जसं सन्माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की कोर्टाचे निर्देश होते म्हणून आपण हे डिपार्टमेंट वेगळं केलं मुंबई महानगरपालिकेपासून, पण त्याचा कुठेतरी ते डबघाईला चाललेलं आहे. तर आपण कोर्टाकडे पुन्हा प्रे करून त्याचं विलिनीकरण. हो यामिनीताई, कोर्टामुळे नाही झालंय. त्यामुळे 2003ला इलेक्ट्रिसिटी ऍक्ट आला आणि त्याच्यामध्ये हे ट्रान्सपोर्टेशन आणि इलेक्ट्रिसिटी जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मार्फत चालत असतील तर त्यांचे अकाउंट वेगळे करायला पाहिजे. कोर्टाचा याचा काही संबंध नाही. मला या अनुषंगाने एक विचारायचं आहे अध्यक्ष. अरे एक मिनिट अतुलजी, मला पूर्ण तर करू दे. अतुलजी मला पूर्ण तर करू दे. मला या अनुषंगाने हे विचारायचं आहे की दरवर्षी मुंबई महानगरपालिका बेस्टला कर्ज देते. मग अशा परिस्थितीत आपण त्याला सिस्टम कन्सर्न म्हणूनच वागवतोय, मग ते अनुदान म्हणून आपण का देत नाहीये? दुसरा प्रश्न माझा हा आहे की नैमित्तिक धर्तीवर जे कामगार आहेत बेस्टचे त्यांच्या मुलांना कामं दिली गेलेली आहेत त्या धर्तीवर आणि 15 ते 20 वर्ष ही मुलं तिथे काम करत असून सुद्धा त्यांचा विचार होत नाहीये. तो विचार होईल का? हे दोन प्रश्न मला विचारायचे. अध्यक्ष महोदय, आपण सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की विद्युत अधिनियम झाल्यामुळं त्या दोन गोष्टी सेपरेट झाल्या आणि सुप्रीम कोर्टानं सांगितलं की क्रॉस सबसिडी बंद करा. त्याच्यामुळे ह्या सगळ्या निधीच्या ज्या काही अडचणी येतात किंवा आपण बीएसटी लॉस मध्ये दिसते याच्यामुळे दिसतंय. पण सन्माननीय सदस्यांनी जो मला प्रश्न विचारला की लॉस आहे आणि एक महत्वाचा प्रश्न होता की याचं खाजगीकरण होणार आहे की नाही, तर पहिलं कोळंबकर साहेबांच्या मनातली मी शंका दूर करतो, याचं काही खाजगीकरण होणार नाही. आणि मगाशी ताईने जो प्रश्न या ठिकाणी मांडला की ज्या जमिनी दिल्या गेल्या आहेत, ज्या जमिनी देऊन तिथे आता टॉवर उभे राहिलेले आहेत, महत्वाच्या ठिकाणी महत्वाच्या नाही ताई, अति महत्वाच्या ठिकाणी जिथं उभं केले गेलेले आहेत त्याची सविस्तर चौकशी केली जाईल आणि त्याचा अहवाल पुढच्या अधिवेशनात सभागृहामध्ये आणला जाईल. अतुल भातखळकर. नाही अध्यक्ष महोदय, मुळामध्ये 2003चं वीज विधेयक जेव्हा केंद्र सरकारने आणलं होतं तेव्हा केवळ बेस्टचा अपवाद करून त्यांना क्रॉस सबसिडी करायला परवानगी दिली होती. कारण या सदनाच्या सदस्य असलेल्या जयवंतीबेन मेहता या त्यावेळेला केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री म्हणून काम करत होत्या. त्याच्यानंतर काही लोक कोर्टात गेले आणि काही लोकांचा दबाव, ज्याचा उल्लेख ताईंनी मगाशी केला, त्या पद्धतीचा दबाव आल्यानंतर मग त्या ठिकाणी जी बाजू मांडायला पाहिजे होती ती बाजू मांडली गेली नाही आणि त्यामुळे क्रॉस सबसिडी जी द्यायची एकमेव अपवाद देशभरात केला होता तो अपवाद सुद्धा दुर्दैवाने दूर झाला. हे रेकॉर्डवर योग्य गोष्टी राहाव्यात म्हणून मी सांगतो. माझा मूळ प्रश्न असा आहे, ही लक्षवेधीचा मूळ प्रश्न काय आहे तर बेस्टचा नॉन फेअर रेव्हेन्यू वाढवण्याकरता काही उपाययोजना बेस्ट करणार का? त्याच्यामध्ये त्यांच्या जागांचा उपयोग वेगवेगळ्या पद्धतीने
करण्याचं काही नियोजन बेस्टकडे आहे का? तर त्या दृष्टीने बेस्टला काही निर्देश देऊन बेड्सच्या जागांचा उपयोग करून वेगवेगळ्या पद्धतीने, नॉट नेसेसरी प्रत्येक ठिकाणी जागा देऊन तिकडे रेसिडेन्शियल बांधलं पाहिजे, पण ज्याला नॉन फेअर रेव्हेन्यू म्हणतात तो वाढवण्याच्या दृष्टीने बेस्टच्या संसाधनांचा उपयोग करण्याकरता माननीय मंत्री महोदय त्यांना निर्देश देणार का, असा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. सन्माननीय सदस्य अतुलजींनी बेस्टच्या बाबतीतली भूमिका अतिशय योग्य मांडली. कारण बेस्टची जर तूट भरून काढायची असेल तर बेस्टनंच काहीतरी पर्याय शोधला पाहिजे आणि तूट भरून काढली पाहिजे. तर सन्माननीय सदस्यांनी जी भूमिका या ठिकाणी मांडली तसे निर्देश हे बेस्टला दिले जातील आणि त्यांच्या जागा असतील किंवा त्यांचं उत्पादन स्त्रोत जो काय असेल त्याच्यातनं कशा पद्धतीनं उत्पादन त्यांचं वाढवायचं आणि तूट भरून काढायची या संदर्भातले योग्य ते निर्देश दिले जातील. असलम शेख महोदय, खरं म्हणजे हे जे कोलंबकर साहेबांचा जे प्रश्न आहे बेस्टचा, की बेस्टची जे कंपनी असते हे प्रॉफिट मेकिंगसाठी नसतं. ही सेवा देण्याची जबाबदारी शासनाची, महानगरपालिकाची असते. कारण मुंबईमध्ये राहणारे लोक ही सेवा बंद झाली तर होऊ शकत नाही. अख्ख्या जगात अशी परिस्थिती असते. जेव्हा मंत्री महोदय आपल्याला माहित आहे की हे लॉसेसमध्ये जात आहे आणि लॉसेसमध्ये जात असताना आपल्याला माहिती आहे त्याची अटीवर शर्ती करून आपण जागा, ताईने जे प्रश्न विचारला होता, ही जेवढी आपले जे डेपोची जागा सगळे प्राईम प्रॉपर्टीजवरती आहे. मला अजूनही आठवण आहे, योगेशजीला पण आठवण असेल की नगरसेवक असताना आम्ही विचारलं होतं आणि बोललेही होतो की जागा देत असताना तुम्ही जे आहे ना जागा त्यांना सोल्ड आउट करू नका. जिथे तुम्ही कमर्शियल मॉल्स उभे करतात, कमर्शियल टावर्स उभे करतात आणि बिल्डिंग उभे करतात त्याची प्रॉपर्टी तुम्ही ठेवा आणि ते तुम्ही भाड्याने द्या. म्हणजे जे लॉसेस तुम्ही दरवर्षी दाखवता ते तुम्ही इकडनं काढू शकता, पण असं होत नाही. म्हणून उरलेली जी जागा आहे ते तुम्ही देणार नाही. त्याच्या संदर्भात आपण त्याच्यावरती जे आहे ना एक निर्णय घ्यावा लागेल. प्रश्न क्रमांक दुसरा असा आहे की जेवढी जागा देण्यात आलेली आहे ते फक्त एकच बिल्डरला देण्यात आलेली आहे. तुम्ही अख्ख्या मुंबईत जर बघितलं जेवढी प्राईम प्रॉपर्टी देण्यात आली एकच बिल्डरला देण्यात आली. तर या संदर्भात आपण या पूर्ण याच्यात चौकशी लावणार का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य असलमबाईंनी जो या ठिकाणी मुद्दा मांडला त्याचं उत्तर मी अगोदरच दिलेलं आहे. जी प्राईम लोकेशनची प्रॉपर्टी कोण उद्योजक असेल, कोण विकासक असेल, कोण बिल्डर असेल आपल्याला माहित नाही, पण त्याची सविस्तर चौकशी केली जाईल आणि तो अहवाल पुढच्या अधिवेशनामध्ये ठेवला जाईल. मंत्री महोदय, कालिदासजी एक मिनिट. केवळ हा विषय, कालिदासजी एक मिनिट, हा जो विषय आहे हा पुढच्या काळात फार गंभीर होणार आहे. बीएसटीला आज जवळजवळ 45 लाखपेक्षा जास्त किंवा त्याच्यापेक्षा आता थोडे कमी झालेत मेट्रोमुळे. प्रवाशीची संख्या सुद्धा कमी होत आहेत. मुंबईमध्ये मेट्रोचे जाळे जवळजवळ मुंबई आणि परिसरात 300 किलोमीटरचे उभे होत आहेत. मेट्रोचा जाळ्याबरोबरच कोस्टल रोड तयार होत आहेत, मोनो रेल्वे तयार होत आहेत. अशा पद्धतीमध्ये बेस्टला ह्यापुढे सगळ्या स्पर्धाला सामना करावा लागणार आहे. आपण बेस्टकडे ही जबाबदारी सोपवून त्याची कमर्शियल फिजिबिलिटी, ट्रान्सपोर्टची आणि इलेक्ट्रिसिटीची याची जबाबदारी केवळ बेस्टकडे न सोपवता आपण त्या संदर्भात ट्रान्सपोर्ट एक्सपर्ट्स, फायनान्शियल एक्सपर्ट्स आणि ज्यांना ह्या ट्रॅफिकच्या येणाऱ्या 25-50 वर्षाच्या ज्या कल्पना आहेत अशा काही खाजगी व्यक्तींना अपॉइंट करून आपण त्या संस्थांकडनं ह्याचं रिसर्च करून घ्या. अन्यथा राज्य सरकारला प्रत्येक वेळेला निर्देश द्यावे लागतात आणि महानगरपालिका 100 कोटी, 200 कोटी, 700 कोटी अशा पद्धतीने बेस्टला पैसे देत राहत. हे कधी संपणार नाही. बेस्ट चालवणं हे पण कर्तव्य आहेत आणि हे चाललीच पाहिजे मुंबईकरांसाठी. परंतु त्याला जीवन ठेवण्यासाठीच्या फिजिबिलिटी रिपोर्टसाठी आपण एक्सपर्ट व्यक्ती नेमा एवढी केवळ सूचना आहे. आता राम संपलाय. एक्सपर्ट लोकांची शेवटला सगळे हात वरती करणं आता अध्यक्ष महोदय, आपल्या सूचनेप्रमाणे एक्सपर्ट लोकांची कमिटी नेमली चला पुढे जाऊ आता. चला नाही आता हे बघा दुसरं सुरू झालं नाही. आपण मागण्यावरती पूर्ण करणार आहोत. राम, एवढ्या वेळ आपण बसून होतो आता लगेच आपला हात वरती होतो. नाही तसं नाही. चला अध्यक्ष महोदय, आता असलम भाईंनी सांगितलं की हे डेव्हलपमेंट मला डेव्हलपरना द्यायचं नाहीये. मला डेव्हलपमेंट म्हाडाला द्यायचं. म्हाडाच्या माध्यमातून ग्रामीण इंडियाचा राशन टुबर अत्यंत उत्तम काम करणाऱ्या ह्या कंपन्या आहेत, त्यांना हे काम द्यावं ही माझी विनंती आहे. डेव्हलपरसाठी हे प्रस्ताव मी आणला नाहीये. राम कदम, माझी सदस्यांना सुद्धा नाही. महेश बालदी साहेब, कंटाळा नाहीये. प्रश्न जेव्हा संपतो तेव्हा एखादा व्यक्ती नंतर हात वरती करतो. हे शेवटपर्यंत संपणारा अनएंड क्वेश्चन्स आहेत.
चला अध्यक्ष विचारा. महोदय, माझी सरकारकडे 3 माझ्या छोट्या छोट्या सूचना आहेत. पहिली, माझ्या मतदारसंघामध्ये घाटकोपर अमृतनगर पश्चिमेला तिथे बीएसटीची मोठी वसाहत आहे, पण त्याची अत्यंत दुरावस्था आहे आणि अशा प्रकारची दुरावस्था अनेक ठिकाणी आहे. तर या संदर्भामध्ये तातडीनं त्या ठिकाणी जी दुरावस्था आहे त्या दुरावस्थेच्या बाबतीत सरकारनं काही उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. क्रमांक 1. आणि दुसरा आहे का, दुसरं जे बस स्टॉप आहेत वेगवेगळ्या ठिकाणी सोसायटीच्या समोर, तर सोसायटीला अडथळा होत असेल आणि ट्रॅफिकला अडचण नसेल तर बीएसटीने तो बस स्टॉप हलवावा अशा प्रकारची योजना आहे. पण त्या ठिकाणी सरसकट ॲलिगेशन्स होतात म्हणून सोसायटीनी सोसायटीच्या दाराच्या समोर बस स्टॉप हलवा सांगितला तरी तो हलवला जात नाही. सरकारकडून बीएसटीला सांगण्याची आवश्यकता आहे की त्यांच्या जागेत जर हलवला जात असेल तर तशा प्रकारचं धोरण तयार करावं. कारण बस स्टॉप हलवताना ते समोरून पैसे देत असतात, पण त्या ठिकाणी आडमुठेपणाचं धोरण आखलं जातं. आणि शेवटची एक सूचना की जे छोटे छोटे रोड आहेत आणि गर्दीचे रोड आहेत, तर त्या ठिकाणी ज्या लहान मिनी बसेस आल्यात त्या देखील त्याची संख्या वाढवण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, तपासून बघितलं जाईल आणि एक चुकीचं रेकॉर्डवर फक्त राहू नये म्हणून मी या ठिकाणी बोलतो की जरी असलमबाई सन्माननीय सदस्य हे आमच्या सोबत जरी नसले तरी आमच्या कोळंबकर साहेबांचा एक गैरसमज झालाय तो मी दूर करतो रेकॉर्डवर. तर ते कोळंबकर साहेब या ठिकाणी असं म्हणाले की असलमबाईंनी असं सांगितलं की ह्या जागा बिल्डर लोकांना द्या. तर ते कोळंबकर साहेबांचा देखील गैरसमज दूर होईल आणि आपला देखील गैरसमज दूर होईल. असलमबाईंनी असं सांगितलं की ज्या प्राईम लोकेशनवरच्या इमारती बांधल्या गेलेल्या आहेत त्या जागा कशा दिल्या गेल्या याच्या चौकशी करा. म्हणजेच कोळंबकर साहेबांचं आणि तुमचं मत एक आहे एवढंच मला सांगायचं. चला लक्षवेधी क्रमांक 4. लक्षवेधी क्रमांक 4 कोण कोण विचारतायत? छापल्याप्रमाणे. नाही कोण विचारलेच नाहीत कोणी. सदस्य अनुपस्थित आहे. लक्षवेधी क्रमांक 5, लक्षवेधी क्रमांक 6, लक्षवेधी क्रमांक 7. ऐका ना पहिला ऐका. लक्षवेधी क्रमांक 7, लक्षवेधी क्रमांक 8 आणि लक्षवेधी क्रमांक 9 हे पुढे ढकलण्यात येत आहेत आणि 10 हे सगळ्या लक्षवेधी पुढे ढकलण्यात येत आहेत. ते अध्यक्ष महाराज ठरवतील. अध्यक्ष महाराज ठरवतील. आता आपण मागण्यावरती नाही सदस्य नाही आहेत मंत्री महोदय सदस्य नाही आहेत. चला आता आपण मागण्यावरती नाही लक्षवेधी पुढे ढकलण्यात आली आहे. 4 नाही आहेत. नाही राजू भैया नाही आहेत. ज्यांनी लक्षवेधी दिली आहे ते नाही आहेत. नाही ते सदस्य नाही आहेत. आता आपण मागण्यावरती पुढे जात आहोत. आता ग्रामविकास विभाग, अन्न नागरिक पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग या विभागाच्या मागण्या चर्चेला घेण्यात येतील. विभागाच्या मागण्याच्या तपशील व स्वीकृत कपात सूचनाची यादी सदस्यांना टपालखान्याद्वारे वितरित करण्यात आली आहे. कपात सूचना न मांडता मान्य करण्यात आलेल्या कपात सूचनाची उत्तरे माननीय मंत्री महोदयाच्या स्वाक्षरीने 30 दिवसाच्या कालावधीत सदस्यांना पाठवण्याची प्रथा माहे जुलै 2010 पासून मान्य झाली असल्यामुळे आता कोणीही कपात सूचना मांडणार नाही असे मी गृहीत धरतो. या चर्चेसाठी 3 तास वेळ देण्यात येईल. या 3 तासापैकी सत्तारूढ पक्षात संबंधित मंत्र्यांच्या उत्तरासह निम्मा वेळ व विरोधी पक्षास निम्मा वेळ देण्यात येईल. सदस्य वेळेचे बंधन पाळून मला सहकार्य करतील अशी मी अपेक्षा करतो. आता चर्चेला सुरुवात होईल. राजेशजी टोपे. अध्यक्ष महोदय, डिमांड्स मध्ये आज अध्यक्ष महोदय सार्वजनिक आरोग्य, वैद्यकीय शिक्षण, आपल्याला न्याय मिळेल, ग्रामविकास अशा विभागांच्या संदर्भातील मागण्यांवर मी माझा विचार या ठिकाणी मी व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, सुरुवातीलाच या ठिकाणी मी आरोग्य मंत्री अध्यक्ष महोदय नाही, वैद्यकीय शिक्षण मंत्री नाही. अध्यक्ष महोदय बोलवा त्यांना. अरे असं काय बोलायचं मग? अध्यक्ष महोदय सूचना द्या. कॅबिनेट चालू आहे त्यामुळे नाहीतर 5 मिनिटं तहकूब करा. नाही कॅबिनेट चालू आहे. राजेशजी आपण कॅबिनेट मंत्री होते. मंत्री महोदय, सरकार मंत्री अध्यक्ष महोदय, निदान आरोग्य सारख्या खात्यावर तरी पाहिजे. असं आहे, कॅबिनेट चालू आहे त्यामुळे कॅबिनेट विषय नसेल तर बोलवा. ते मंत्री येत आहेत तर आपण सुरू करा. विषय नसेल तर बोलवा. मी सांगतो अध्यक्ष महोदय सूचना तरी द्या. संदेशा जात आहेत, मंत्री आहेत, आपण सुरू करा. प्लीज सुरू करा राजेशजी. अध्यक्ष महोदय, मी मंत्र्यांना निरोप पाठवा. सध्याच्या सरकारला
हे सांगू इच्छितो की कितीही आपण डंका पिटवला की आम्ही खूप आरोग्याची काळजी घेतोय, आमचं सरकार खूप आरोग्याच्या संदर्भात जागरूक आहे, अध्यक्ष महोदय हे कृतीतून अध्यक्ष महोदय सिद्ध होत नाही. अध्यक्ष महोदय जर आपण बघितलं तर या वर्षीच्या बजेटमध्ये 2022-23 या वर्षीच्या बजेटमध्ये गतवर्षीच्या बजेटपेक्षा 7% बजेट कमी आहे, तरतूद कमी आहे अर्थसंकल्पातली. ही अत्यंत अध्यक्ष महोदय महत्वाची बाब आहे. आणि अध्यक्ष महोदय जर आपण महागाई लक्षात घेतली तर महागाईचा निर्देशांक लक्षात घेतला तर ही मागच्या वर्षीच्या बजेटपेक्षा सुद्धा 13% अध्यक्ष महोदय ही बजेटची तरतूद या वर्षीच्या सार्वजनिक आरोग्य विभागाची कमी आहे. अध्यक्ष महोदय मी याला दाखला असा देऊ शकेल की साधारणपणे आपण जर बघितलं तर नियोजन विभाग असतो, त्या नियोजन म्हणजे आपला मंत्रालयाचा नाही, स्टेट प्लॅनिंग कमिशन मी म्हणेल, स्टेट प्लॅनिंग कमिशनच्या अनुषंगाने अध्यक्ष महोदय एकूण स्थूल उत्पन्नाच्या 5% किमान आणि 8% कमाल अशा पद्धतीचं बजेट असावं, तरतूद असावी अध्यक्ष महोदय ही या ठिकाणी 5 ते 8% म्हणजे किमान 5% तर असावी. परंतु अध्यक्ष महोदय मी अत्यंत जबाबदारीने सांगू इच्छितो की 1.5% फक्त या ठिकाणी तरतूद केलेली आहे. म्हणजे प्लॅनिंग कमिशन या सगळ्या ज्या बाबी पूर्ण अभ्यासांती कळवतं त्याच्या बाबतीत आपण किती सिरियसली घेतो हे सरकारच्या बजेटच्या तरतुदीच्या अनुषंगाने लक्षात येईल. अध्यक्ष महोदय मी या ठिकाणी हेही सांगू इच्छितो की साधारणपणे दरडोई आत्ताच्या काळातलं जर खर्च बघितला तर 600 रुपये प्रति व्यक्ती राज्य सरकार करतं अध्यक्ष महोदय, आणि 1200 रुपये 600 रुपये केंद्र सरकार करतं आणि 1200 रुपये अध्यक्ष महोदय राज्य सरकार करतं. हा विभाग सार्वजनिक आरोग्य हा विषय अध्यक्ष महोदय तसा स्टेटचा सब्जेक्ट आहे, परंतु 1200 आणि 600 असे मिळून दरडोई 1800 रुपये महाराष्ट्रामध्ये दरडोई खर्च होतो. परंतु अध्यक्ष महोदय केंद्र सरकारचा जो एक आता नवीन धोरण आलेलं आहे ज्याला आपण राष्ट्रीय आरोग्य धोरणही म्हणतो, आणि सर्वांना आरोग्य सेवा या संकल्पनेतून अध्यक्ष महोदय ज्या नवीन धोरणाच्या अनुषंगाने कार्यवाही चालू आहे त्यामध्ये अध्यक्ष महोदय जवळजवळ प्रति व्यक्ती 4000 रुपये दरडोई खर्च होण्याची अपेक्षा आहे. अशा वेळेस अध्यक्ष महोदय राज्याचा खर्च हा जो सध्या 1000 रुपये तो आता 2500 रुपयापर्यंत म्हणजे 2.5 पटीनं वाढला पाहिजे, तरच अध्यक्ष महोदय केंद्र सरकारची जी अपेक्षा आहे की दरडोई 4000 रुपये खर्च व्हावा त्याला आपण कुठेतरी जवळ जाऊ शकणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून अध्यक्ष महोदय पावलं टाकली पाहिजेत असं मला या निमित्ताने सुरुवातीलाच सांगायचं. अध्यक्ष महोदय कोरोनाने आपल्याला भरपूर शिकवलं आणि त्याचे धडे जर आपण खऱ्या अर्थाने नीट घेतले नाही तर मात्र खूप मोठी किंमत आपल्या राज्याला सुद्धा अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मोजावी लागणार आहे. मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे नम्रतापूर्वक की हे जे सर्व्हिस चे जे डिपार्टमेंट आहेत ज्याला आपण सामाजिक विषयाचे डिपार्टमेंट म्हणू, मग ज्यात शिक्षण असेल आरोग्य असेल हे विषय अध्यक्ष महोदय नेहमी मागच्या बाकावर असायचे. कोरोनाने त्यांना पुढच्या बाकावर आणण्याचं काम अध्यक्ष महोदय केलेलं आहे आणि निश्चित प्रकारे मागच्या सरकारने मागच्या कोरोनाच्या कार्यकाळामध्ये खूप मोठी भरीव अशी संसाधने निर्माण करण्याचं काम झालेलं आहे हे सुद्धा मी अभिमानानं या ठिकाणी सांगू इच्छितो. परंतु हे कुठेतरी आता त्याची गती परत मंदावलेली आहे आणि ती गती मंदावून चालणार नाही, त्याला गती वाढवावी लागेल हे सुद्धा मला या निमित्ताने नम्रतापूर्वक सांगावं असं वाटतं. अध्यक्ष महोदय आपण जर बघितलं तर मागच्या काळात जी गती अत्यंत जोरदार होती, अनेक वेगवेगळे विभाग वेगवेगळे विषय आपण ठरवले होते, परंतु सध्याच्या सरकारने या सगळ्या गोष्टींना अध्यक्ष महोदय पूर्ण तोंडाला पानं पुसलेले आहेत किंवा कुठल्याही बाबतीत काम होत नाहीये हे मी अत्यंत जबाबदारीने सांगू इच्छितो. आपण जर सगळ्यात पहिलं बघितलं तर अध्यक्ष महोदय आपला
राज्य हे आता शहरीकरणाकडे चाललेलं आहे आणि शहरीकरणाकडे जात असताना अध्यक्ष महोदय 45 ते 50% वर म्हणजे 50% लोक जास्त शहरात राहत आहेत आणि अशा व्यवस्थेत आपण जर का आरोग्याची व्यवस्था शहराच्या दृष्टिकोनातून बघितलं तर ज्या गतीनं शहरीकरण वाढते त्या गतीनं आरोग्य सेवा वाढत नाही, ही अत्यंत खेदजनक बाब आहे. आणि त्यामुळं अध्यक्ष महोदय आपण जर बघितलं सध्या तर 27 महानगरपालिका 300 ते 350च्या वर नगरपालिका नगर पंचायती आहेत आणि या सगळ्या गोष्टींच्या अनुषंगाने आपण जर बघितलं तर त्यामध्ये दोन्ही नगर विकास विभाग आणि सार्वजनिक आरोग्य विभाग यामध्ये कुठेही समन्वय राहिलेला नाहीये. आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की NHM म्हणजे नॅशनल हेल्थ मिशन या माध्यमातून अध्यक्ष महोदय जवळजवळ 5,000 कोटी रुपये NHMच्या माध्यमातून मिळतात. 15व्या वित्त आयोगाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय अर्बन हेल्थ साठी मोठ्या पद्धतीने निधी मिळते. परंतु या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या अनुषंगाने कुठलंही काम या ठिकाणी केलं जात नाहीये. अध्यक्ष महोदय आपल्याला खूप मोठ्या पद्धतीनं निधीला मुकावं लागणार आहे. कारण मी या ठिकाणी सांगू इच्छितो की काही त्यांचे नॉर्म्स आहेत, या नॉर्म्सच्या अनुषंगाने ते पैसे मिळणार आहेत आणि त्यामुळे 2022-23 या वर्षामध्ये अध्यक्ष महोदय जे काही एकूण 2300 कोटी रुपये मिळणार आहेत 3 वर्षाच्या अनुषंगाने, त्याच्यामध्ये अर्बन हेल्थ अँड वेलनेस सेंटर्स आणि ब्लॉक पब्लिक हेल्थ युनिट्स हे निर्माण केले पाहिजे, ही अत्यंत महत्वाची अट आहे. परंतु या गाईडलाईन प्रमाणे कुठेही इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण होतानीचं चित्र अध्यक्ष महोदय पाहायला मिळत नाही, हे या निमित्ताने मी सरकारच्या लक्षात आणून देऊ इच्छितो. आणि म्हणून मी या निमित्ताने एक सांगेल की मी मंत्री असताना अध्यक्ष महोदय अर्बन कमिशनर हा एक वेगळा त्या ठिकाणी आयुक्त नेमलेला आहे. शहरी आरोग्य सेवेच्या दृष्टिकोनातून आयुक्त नेमला, कॅबिनेटचा निर्णय झाला अध्यक्ष महोदय आणि त्यानंतर कुठलीही प्रगती झालेली नाही. आम्ही कॅबिनेट त्या अनुषंगाने कमिशनर नेमला आणि नंतर सरकार गेलं, पण या 9 महिन्यामध्ये काय माहिती आपण जर का घेतली तर त्याच्यामध्ये मंत्रिमंडळाने मान्य केलेले 2 उपसंचालक, 4 त्या ठिकाणी असणारे जे सहाय्यक संचालक, या सगळ्यांचे पद अद्यापही रिक्त आहेत आणि त्यामुळं हे जे 2300 कोटी रुपये खर्च करायचा आहे तो कशा पद्धतीने खर्च केला जाईल जर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी अधिकारी वर्ग नसेल तर त्या दृष्टिकोनातून आपण म्हणजे सरकार गंभीर नाहीये, हे सगळ्यात महत्वाचं मला या निमित्ताने निश्चित प्रकारे लक्षात आणायचं. अध्यक्ष महोदय आपण एक महत्वाचा खऱ्या अर्थाने भाग या ठिकाणी होण्याची आवश्यकता आहे. वैद्यकीय शिक्षण विभाग आणि सार्वजनिक आरोग्य विभाग ह्या दोन्ही विभागाच्या मागण्या आपण आज या ठिकाणी चर्चेला घेतो आहोत. परंतु अध्यक्ष महोदय देशभरामध्ये जर बघितलं तर बोटावर मोजण्या इतके 2-3च राज्य असे आहेत की जिथे त्या ठिकाणी 2-2 विभाग या ठिकाणी आहेत. पण मी या ठिकाणी सांगेल की वैद्यकीय शिक्षण विभाग आणि आरोग्य विभाग हे दोन्ही एकच व्हायला पाहिजेत, मर्ज व्हायला पाहिजे. कारण प्रायमरी आणि सेकंडरी ट्रीटमेंट ही सार्वजनिक आरोग्य विभागातून मिळते आणि टर्शरी ट्रीटमेंट ही अध्यक्ष महोदय आपण वैद्यकीय शिक्षण विभागातून मिळते. परंतु या तिन्ही विभागाला या दोन्ही विभागाला एकत्रित करणं सध्याच्या सरकारला का जमत नाही? अध्यक्ष महोदय आमचे उरले सुरलेले शिवसेनेचे लोक सुद्धा त्या ठिकाणी फोडून तिकडे घेऊन गेले. आता त्यांच्याजवळ किती एकूण लोक राहिले तुम्ही एकूण जर बघितलं तर 200च्या वर आकडा, 200च्या दरम्यान आकडा तिकडे आहे. हे जर मंत्रिमंडळाच्या मंत्र्यांच्या ऍडजस्टमेंटसाठी कदाचित त्या काळामध्ये पूर्वीच्या काळामध्ये किंवा काही विशिष्ट परिस्थितीमध्ये निर्माण झालेली ही परिस्थिती असेल. परंतु अध्यक्ष महोदय आता मात्र हे दोन्ही विभाग एकत्र केले तरच राज्याच्या जनतेचा त्या ठिकाणी निश्चित प्रकारे त्याचा चांगला उपयोग होऊ शकणार आहे. नाहीतर समन्वयाचा अभाव असतो अध्यक्ष महोदय. ट्रीटमेंट 2-2 विभाग, टोटल प्रशासकीय विभाग वेगवेगळे असतात आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय कामं होत नाहीत. आज जर प्रोक्युअरमेंट करायचं म्हणलं सगळं मोठ्या पद्धतीनं मेडिसिनचं, इक्विपमेंटचं, तर हे सगळे दोन्ही विभाग एकत्र मिळून जर करायचं म्हटलं अध्यक्ष महोदय तर त्या ठिकाणी खूप मोठा स्केल मिळतो, बार्गेनिंग पॉवर वाढते आणि अत्यंत स्वस्त दरात मेडिसिन असेल, इक्विपमेंट असेल मिळू शकतात. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय देशभरामध्ये
कुठेही आज जर केंद्रामध्ये जर बघितलं तर वैद्यकीय शिक्षण वेगळा आणि सार्वजनिक आरोग्य वेगळा नाहीये. पब्लिक हेल्थ डिपार्टमेंटच म्हटलं जातं, पण त्याच्या अंडरच वैद्यकीय शिक्षण सुद्धा अध्यक्ष महोदय येतं. आणि त्यामुळे या बाबीचा सुद्धा निश्चित प्रकारे सरकारने विचार करायलाच हवा आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा निर्णय ताबडतोबीने घ्यायला हवा. अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी मनुष्यबळाच्या संदर्भात जरूर मी स्वतः 50% जागा भरू शकलो, मला त्याच्यामध्ये समाधान आहे. परंतु एका गोष्टीचा खेद पण आहे की काही आमचे दुर्दैवानी काही अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये नाठाळपणा करून पेपर फुटीच्या कारणाने माझे उर्वरित 50% जागा भरण्याचं राहिलं. परंतु अध्यक्ष महोदय, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन यांचा काय नॉर्म आहे? अध्यक्ष महोदय, नॉर्म्स असा आहे की दर 10,000 लोकांच्या मागे त्या ठिकाणी 8 डॉक्टर्स आणि 10 नर्सेस तरी असावेत. म्हणजे 18चा नॉर्म आहे अध्यक्ष महोदय, 44चा नॉर्म आहे, सॉरी 44चा नॉर्म आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय फक्त 18 आहेत. म्हणजे 44 कुठे आणि 18 कुठे? आणि त्यामुळे आपण जे दर 10,000ला डॉक्टर्सची संख्या आणि नर्सेस पॅरामेडिकलची संख्या जी काही द्यायची आहे त्या दृष्टिकोनातून आपण इतर अन्य अनेक राज्यांपेक्षा खूप मागे आहोत. साऊथ मधले सगळे राज्य अध्यक्ष महोदय कुठेतरी 25, 30, 35च्या दरम्यान तरी 44चा नॉर्म्स लक्षात घेता, पण आपण खूप मागे आहोत. आणि या 18च्या बाबतीतला सुद्धा अध्यक्ष महोदय ते सुद्धा अजून जागा भरल्या जात नाहीत. आज 9 महिन्यात वेगवेगळ्या घोषणा केले म्हणतात अध्यक्ष महोदय हे सरकार. यांना ही घोषणा किंवा हे आज मला हेच सांगायचं की कुठल्या ह्या विभागाला 100% जागा भरण्याची परवानगी, मग आरोग्य मंत्री या बाबतीतला निर्णय तातडीनं का घेत नाही? का लोकांना त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय आज जी काही सेवा टेक्निशियन्स नाहीयेत, नर्सेस नाहीयेत, क्लास 4 नाहीयेत, कुठल्याच त्या ठिकाणी सेवा अध्यक्ष महोदय मिळण्याच्या दृष्टिकोनातून अडचण होतीये आणि तरी सुद्धा सरकार झोपा काढतंय आणि ह्या सगळ्या गोष्टी भरल्या जात नाहीयेत, हे मला या ठिकाणी दुर्दैवाने नमूद करावं असं वाटतं. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय ह्या सगळ्याच बाबी मी म्हणेल प्रशासकीय सगळ्यात महत्वाचा काही विषय असेल तर प्रशासनाच्या दृष्टिकोनातून आरोग्य विभाग जर प्रशासनाचा कारभार सुधारला तर अध्यक्ष महोदय निश्चित प्रकारे आरोग्य सेवा चांगली मिळू शकते. आणि म्हणून त्या ठिकाणी असलेली भरती, असलेली पदोन्नती, असलेली जे काही बदल्या, या बदल्यांचं संबंधितलं धोरण त्याला कुठेतरी अध्यक्ष महोदय मानवी चेहरा असण्याची आवश्यकता आहे. अत्यंत उत्साहाने काम करणारे लोक आणि एक प्रेरणेचं वातावरण आणि वर्क कल्चर अध्यक्ष महोदय या विभागामध्ये असण्याची आवश्यकता आहे. ते आज पाहायला मिळत नाही आणि त्यामुळे एक प्रकारची उदासीनता अध्यक्ष महोदय या संपूर्ण परिस्थितीमध्ये निर्माण झालेली आहे. आणि त्या कारणाने सुद्धा अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीने आरोग्य व्यवस्था सेवा देऊ शकली पाहिजे ती सेवा देण्याच्या दृष्टिकोनातून अध्यक्ष महोदय काम होत नाही, हे मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं. अध्यक्ष महोदय, मला एक सांगा, तुम्ही मला अध्यक्ष महोदय अत्यंत म्हणजे कुणालाही समजेल अशा स्वरूपाने सांगतो की महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना या योजनेच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय मी मागे एका प्रश्नाच्या संदर्भाने सुद्धा सांगितलं, आरोग्य मंत्री आलेले, माझं एवढंच त्यांना सांगणं आहे, मी त्या प्रश्नाचा पुन्हा उल्लेख करून या ठिकाणी सांगेल की 250 कोटी रुपयांची आरोग्य मंत्री महोदय आपण बचत केलेली आहे. मी आपल्याला प्रत्यक्ष दालनात भेटून सुद्धा सांगितलं आणि या सभागृहात सुद्धा सांगितलं की जवळजवळ 19 कॅथ लॅब्स आणि 4 ठिकाणी कॅन्सरचे युनिट्स. एकीकडे आपण म्हणतो हार्टची बिमारी वाढतीये, संख्या खूप वाढतीये, कॅन्सरचे पेशंट वाढतायत आणि त्याच्यासाठी अध्यक्ष महोदय संपूर्णतः निधी तयार आहे. एका अकाउंट मध्ये महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेच्या अकाउंट मध्ये 250 कोटी रुपये पडून आहेत अध्यक्ष महोदय. आणि मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला आहे, निर्णय असा झालेला आहे की ताबडतोबीनं या बाबतीतली खरेदी करावी. कॅथलॅब म्हणजे अध्यक्ष महोदय काय असतो? एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी करणाऱ्या लागणाऱ्या साधन सामुग्री, संसाधने. आणि कॅन्सरच्या संदर्भाने अध्यक्ष महोदय काय आहे? सगळ्यात महत्त्वाचं 2-2 महिने अध्यक्ष महोदय पेशंट्सला थांबावं लागतं. जर आज एखाद्याला कॅन्सर डिटेक्ट झाला आणि गरिबीतला पेशंट असेल, त्याला जर सरकारी दवाखान्यात गेला तर अध्यक्ष महोदय त्याला डॉक्टर सांगतात की तुझा नंबर 2 महिन्यांनी लागेल. का? कारण लिनियर ऍक्सिलेटर मशीन मध्ये म्हणजेच रेडिएशन देण्याच्या दृष्टिकोनातून असलेली जी
महत्वाचं इक्विपमेंट आहे अध्यक्ष महोदय, ते इक्विपमेंट आज तेवढ्या मोठ्या पद्धतीनं उपलब्ध नाही, म्हणजे रेडिएशनची सुविधा उपलब्ध नाही. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय हे पैसे उपलब्ध आहेत. मी मंत्री महोदयांना सांगू इच्छितो की म्हणजे आम्ही संपूर्ण ताट तयार करून तुमच्या समोर ठेवलेले टेबल वर खुर्ची टेबल टाकून, त्यामुळे तुम्हाला फक्त जेवायचं, म्हणजे ह्याचा अर्थ वाढायचं, म्हणजे सगळ्या त्या ठिकाणी लगेच सेवा द्यायची आहे. सगळं तयार आहे, सगळं काय म्हणायचं त्याला पाची पाकवान तयार करून ठेवलेले आहेत, फक्त आता वाढण्याचं काम करायचं. ते भरवायचं असेल तर ते भरवता येईल, पण माझं म्हणणं आहे प्रश्न एवढाच आहे अध्यक्ष महोदय की या बाबतीत लक्ष घातलं पाहिजे. 9-10 महिने खूप मोठा कालावधी गेला की ज्याच्यामध्ये सगळं काम झालेलं आहे, तरी सुद्धा याच्या बाबतीतलं अंमलबजावणी होत नाही. मी मंत्री महोदयाला नम्रतापूर्वक पुन्हा सांगेल की याची अंमलबजावणी अत्यंत तातडीनं केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, जे निर्णय मी म्हटलं ना की ताट रेडी आहे किंवा सगळं पक्वान तयार केलेलं आहे, फूड इज प्रिपेअर्ड इन ऑल रिस्पेक्ट आपण जसं म्हणतो, तशा स्वरूपाने अध्यक्ष महोदय फक्त काम करण्याची अंमलबजावणी करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, जसं मी महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचं सांगितलं, त्यामध्ये सुद्धा आता अध्यक्ष महोदय मी मागे पण अभिनंदन केलं की 5 लाख केलं, ती चांगली बाब आहे, जी चांगली गोष्ट आहे ती चांगली गोष्ट आहे. परंतु त्यामध्ये तातडीने ज्या काही मोठे पॅकेज, जे काही पॅकेजेस आहेत वेगवेगळे 977 एकूण वेगवेगळ्या आजारांसाठी, प्रोसिजरसाठी आणि सर्जरीसाठी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी पैशाची तरतूद आहे, पॅकेजेस आहेत. यामधले अनेक पॅकेजेस त्या काळामधले कदाचित चुकीचे असतील, त्यामध्ये दुरुस्ती व्हावी यासाठी एक आम्ही दिवसभराचं वर्कशॉप घेतलं होतं. त्या वर्कशॉपचा रिपोर्ट आम्ही मंत्री महोदय आपल्याजवळ दिलेला आहे. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये माननीय खासदार सुप्रियाताई सुळेंच्या मार्गदर्शनाखाली घेतलेलं हे आमचं जे काही खूप चांगल्या पद्धतीचं वर्कशॉप होतं त्याचा रिपोर्ट आहे. जे मंत्री महोदय पॅकेजेस कमी असतील त्या ठिकाणी डॉक्टर्स हॉस्पिटल्स लबाडी करतात, पेशंट्सला घेत नाहीत, जागा फुललेच सांगतात आणि त्या ठिकाणी पेशंटला वापस पाठवतात. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेमध्ये पेशंट वापस जाता कामा नये. 1000 हॉस्पिटल्स जे आहेत त्या 1000 हॉस्पिटल्स मध्ये सगळ्यांना सेवा झाली पाहिजे आणि चांगल्या पद्धतीचे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल ज्याच्यामध्ये अनेक प्रकारचे उपचार करू शकतात अशाच हॉस्पिटलच्या निवड अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी केली पाहिजे. अलीकडच्या काळात पेपरमध्ये वगैरे सुद्धा आलं की काही जरा निवडीच्या बाबतीत सुद्धा काही चुकीचे हॉस्पिटल्स निवडले जात आहेत. मला असं वाटतं की या सगळ्या स्कोप बाबतीत मंत्री महोदयांनी लक्ष द्यावं. मंत्री महोदयांना मोठ्या संस्था चालवण्याचा अनुभव आहे, त्या बाबतीत म्हणजे मोठमोठे संस्था आणि सगळ्या गोष्टींचा अनुभव आहे, कारखाने चालवण्याचा अनुभव आहे आणि मग आता हेल्थ डिपार्टमेंट तर चालवलंच पाहिजे. आरोग्य मंत्री नाही, माझं सांगणं आपल्यालाही तसा अनुभव तसा त्यांना अनुभव गती वाढवली पाहिजे हे माझं म्हणणं अतिशय पोटतिडकी नाही. आणि म्हणून माझं एवढं सांगणं आहे अध्यक्ष महोदय की या सगळ्या संदर्भाने महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, मी याचा उल्लेख यासाठी करेल अध्यक्ष महोदय की जवळजवळ आपण जर बघितलं तर मोठ्या पद्धतीनं आपण प्रायव्हेट ज्याला आपण म्हणतो की सरकारी दवाखान्यांमध्ये घेणारे उपचार आणि अध्यक्ष महोदय ओन पॉकेट एक्सपेन्सेस मधून जो खर्च केला जातो त्यामध्ये ओन पॉकेट एक्सपेन्सेस खर्च हा जास्त आहे आणि त्यामुळे तो जर खर्च कमी करायचा असेल तर महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेसारखी योजना हीच त्याला एक चांगल्या पद्धतीनं नामी उत्तर आहे. आणि म्हणून या सगळ्या संदर्भाने अध्यक्ष महोदय ही योजना अत्यंत सक्सेसफुल व्हावी या दृष्टिकोनातून मंत्री महोदय वेळ देऊन लोकांना आरोग्य सेवा अधिक तत्पर, अधिक पारदर्शक, अधिक त्या ठिकाणी मी म्हणेल की लोकांना परवडणारी अशा पद्धतीची आरोग्य सेवा देण्याच्या दृष्टिकोनातूनची व्यवस्था करावी. अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी सांगेल की जे आम्ही मागचे फक्त मी एक एक मुद्दे वाचतो की आता मेंटल हॉस्पिटल त्या संदर्भात रिजन आपण मराठवाड्यातले आपण भूम परांड्यामधून निवडून आलेले आहात आणि त्यामुळं मराठवाड्याच्या संपूर्ण 8 जिल्हे आणि शेजारचा बुलढाणा आणि बाजूचा असलेला जळगाव अशा 10 जिल्ह्यांसाठी हे रुग्णालय अध्यक्ष महोदय याच पवित्र सभागृहाने त्या ठिकाणी मी आमदार असताना त्या ठिकाणी त्यावेळीचे तत्कालीन मंत्री सावंत
त्यांनी माझ्या भाषणाच्या ह्याच्यात दिलेलं आश्वासन आहे आणि त्या आश्वासन पूर्तीच्या माध्यमातून सुरू झालेली ती फाईल आहे मंत्री महोदय. आणि त्याच्यातून ती फाईल होत म्हणजे कधी कधी असा योग बघा की मीच त्यानंतर मंत्री झाल्यामुळे ती तयारी जे काही असतं नियतीला ते मान्य असतं त्या दृष्टिकोनातून ते मान्य झाले. अध्यक्ष महोदय, इथे आता कैलासजी गोरंट्याल आमचे आमदार या ठिकाणी शहरातले उपस्थित आहेत. 350 कोटीचा हा एकूण प्रकल्प आहे. 365 बेडचा प्रकल्प आहे. 100 कोटी रुपये त्यावेळी बजेटमध्ये मंजूर म्हणजे आम्ही केलेले आहेत आणि त्याला आम्ही जवळजवळ अध्यक्ष महोदय 60-70 एकर जमीन आम्ही कुंभेफळ नावाचे गोरंट्याल यांच्याच मतदारसंघातल्या कुंभेफळ नावाच्या गावामध्ये दिलेली आहे. कलेक्टरांनी दिली ती त्या नावाने झालेली आणि अध्यक्ष महोदय त्याला अजून काहीच पुढे केलं जात नाही. मला हे समजत नाही की 10 महिन्यात मेंटल सारखा इश्यू आज कुठे कुठे मेंटल टेन्शन नाही. कोण असा व्यक्ती आहे या भूतळावर की ज्याला मेंटल टेन्शन नाहीयेत? हे प्रश्न वाढतायत, सगळ्या पद्धतीनं प्रश्न वाढतायत आणि तरी सुद्धा या सगळ्या बाबी निश्चित प्रकारे अध्यक्ष महोदय केल्या पाहिजे. अध्यक्ष महोदय वेळ दिला पाहिजे. मी ओपनिंग आहे याला आता बेल कृपया वाजूच नाही. राजेशजी एकूण आम्ही वैद्यक नाही नंतर तुमच्या पाठीमागच्या लोकांना वेळ नाही मिळाला तर तुम्ही आम्ही बोलतोय अध्यक्ष महोदय बोलतोय काही प्रॉब्लेम नाही. आज जरा सुट्टीचे ठीक आहे. मग तुमच्या पक्षाची वेळ आहे 46 मिनिट. आपण बोला. अध्यक्ष महोदय, मी या निमित्ताने सांगेल की नवीन काही चर्चा होतात मंत्री महोदय, काय ऐकिवात येतात की उस्मानाबादला म्हणजेच आता धाराशिवला जाणार, कुठे इकडे जाणार. अध्यक्ष महोदय, हा या सभागृहाचा अवमान होणार आहे आणि त्यामुळे कुठेही तसला विषय होऊ नये या सगळ्या गोष्टी. अध्यक्ष महोदय उत्तरात हा तो मधला पिरियड तुमचाच होता. तुम्ही हो मंत्री महोदय, आपण नंतर उत्तरात सांगा. मंत्री मान्यता नव्हती, फक्त आश्वासन होतं. मग तेच केलं आम्ही. मंत्री महोदय आपण उत्तरात द्या. उत्तरात अध्यक्ष महोदय, ही पद्धत नाही. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, माझं एवढंच म्हणणं आहे की या सगळ्या संबंधांनी गती द्या. मंत्री महोदय, माझं सांगण्याचा हेतू एवढाच आहे की त्याला गती द्या. सांगण्याचा हेतू एवढाच आहे, फक्त गती द्या. अध्यक्ष महोदय, दुसरे माझे म्हणणं असं आहे की अध्यक्ष महोदय, महाविकास आघाडीच्या सरकारने क्लास 1 ट्रॉमा सेंटर्स, अध्यक्ष महोदय, भीषण अपघात होतात कुठेही आणि त्या भीषण अपघातामध्ये क्लास 1 म्हणजे दर्जा 1चं जर ट्रॉमा सेंटर असेल तर त्या ठिकाणी कुठल्याही सर्व प्रकारचे ऍक्सिडेंटचे किंवा काही जरी झालं म्हणजे मोठं ऑर्थोपेडिक सर्जरीज असतील, ब्रेनच्या सर्जरीज असतील किंवा तुम्हाला जरी चेहरा पूर्ण विद्रूप झालेला असेल तर त्या अनुषंगाने लागणाऱ्या जर प्लॅस्टिक सर्जरी असतील, या सगळ्या सर्जरीची तरतूद या दर्जा 1 ट्रॉमा सेंटर मध्ये आहे. अध्यक्ष महोदय, 6 ट्रॉमा सेंटर्स आपल्या राज्यामध्ये मंजूर केलेले आहेत. अजितदादांनी त्यांच्या भाषणामध्ये 100 कोटी रुपयाची तरतूद त्यावेळी केलेली. आता तरी सुद्धा यामध्ये कुठल्याही पद्धतीनं अजून प्रगती दिसत नाही. म्हणून मी फक्त प्रगती करा हे सांगतोय, वाईट वाटून घेऊ नका. मी एक चांगल्या भावनेने सांगतोय तुम्हाला की क्लास 1 ट्रॉमा सेंटर्सला पुढे घेऊन जा. लिथोट्रिप्सी नावाची जी किडनी स्टोनच्या संदर्भात सर्जरी न करता आपल्याला या सगळ्या गोष्टी करता येतात, म्हणजे किडनी स्टोन काढता येतो, त्या संदर्भात 18 कोटी रुपये मंजूर आहेत. त्याच्या बाबतीत काहीच प्रगती नाही. अध्यक्ष महोदय, ते करावं. नेत्र विभाग जे आहे अध्यक्ष महोदय, श्रेणीवर्धन करण्यासाठी आणि फेको तंत्रज्ञान वापरण्याच्या दृष्टिकोनातून आपण 60 रुग्णालयांना उपचार पद्धती वाढवण्याचं ठरवलंय. 20 कोटी रुपये दिलेत. त्याच्या बाबतीतले अध्यक्ष महोदय प्रगती नाही. अध्यक्ष महोदय, सगळ्या हॉस्पिटल जर बघितले तर जे काही आपण ज्याला आपण अध्यक्ष महोदय जी चादर असते हॉस्पिटलच्या बेड्सवरची, लिनन ज्याला म्हणतो आपण, ते धुण्यासाठी किंवा संपूर्ण एकंदरच जे काही धुलाईसाठी आपल्या ठिकाणी यंत्रसामुग्रीच्या माध्यमातून धुलाई व्हावी आणि यंत्रसामुग्रीच्या मेकॅनाइज पद्धतीनं क्लिनिंग व्हावी हॉस्पिटलची. अध्यक्ष महोदय, त्यासाठीची सुद्धा पूर्ण धोरण त्याचबरोबर निधी उपलब्ध करून ठेवलेली आहे. त्याला पुढे घेऊन गेलं जात नाहीये आणि त्यामुळे माझं एकच सांगणं आहे की या सगळ्या 50 बेडेड आणि मंत्री महोदय 30 बेडेडचे जे हॉस्पिटल आहेत, ग्रामीण रुग्णालय, या सगळ्या ठिकाणी अशा पद्धतीचे कपडे धुलाई मशीन पासून तर स्वच्छतेपर्यंतच्या सगळ्या मशीन्स आल्या पाहिजेत. अशा परिस्थितीत सगळ्या गोष्टी आहेत. आपण त्याच्याकडे लक्ष देऊन लवकर त्या गोष्टी पूर्ण करून घ्याव्यात.
अध्यक्ष महोदय, मी मागे सुद्धा सांगितलं मंत्री महोदय आपल्याला की 8 आपले विभाग आहेत. या 8 विभागामध्ये हिस्टोपॅथॉलॉजी लॅब ज्याला म्हणतो आपण, की कॅन्सरचा जर सिम्पटम जाणवला तर आपण बऱ्याचदा म्हणतो की आपण नमुना पाठवला आणि त्याचं कॅन्सर आहे का नाही, कॅन्सर डिटेक्शन साठीची लॅब ही मोबाईल लॅब आहे अध्यक्ष महोदय. 8 मोबाईल लॅब साठी 8 कोटी, एका लॅबला एक मोबाईल लॅबला 1 कोटी तरतूद आहे, त्याला फक्त अंमल करायची. आणि त्यामुळे त्या बाबतीतलं काम सुद्धा अध्यक्ष महोदय होत नाहीये आणि त्यामुळे त्याला सुद्धा आपल्याला लवकर पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून कार्यवाही ताबडतोबीनं करावं लागेल. अध्यक्ष महोदय, जेवढे आता आपल्याकडे किती सगळे हे जे बसलेले सरकारी कर्मचारी आहेत, वर बसलेले आहेत, खाली बसलेले आहेत, ह्या सगळ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अध्यक्ष महोदय एक महत्वाकांक्षी आणि अत्यंत दूरगामी परिणाम करणारा चांगला योजना या ठिकाणी आणली आहे की दरवर्षी वय वर्ष 50च्या पुढचे जे काही कर्मचारी आहेत त्या सगळ्यांना अध्यक्ष महोदय अधिकारी कर्मचाऱ्यांना एक फ्री टोटल हेल्थ चेकअप अलाउड आहे. आणि जे 40 आणि 50च्या वयो मर्यादेतले आहेत त्यांना अध्यक्ष महोदय 2 वर्षातून एकदा चेकअप अलाउड आहे. आता हा GR झाला, याच्यासाठी पैशाची तरतूद आहे, सगळ्या गोष्टी आहेत, परंतु त्याचं पुढे काहीच अध्यक्ष महोदय केलं जात नाही आणि म्हणून या बाबतीतलं सुद्धा अध्यक्ष महोदय काम व्हावं. मंत्री महोदय, क्लिनिकल इस्टॅब्लिशमेंट ऍक्ट हा तुम्ही एक विषय लिहून घ्या. क्लिनिकल इस्टॅब्लिशमेंट ऍक्ट नावाचा ऍक्ट केंद्र सरकारने, आता केंद्रात वर आपलं सरकार आहे आणि राज्यात आपलंच आहे. आता केंद्राने सांगितलेला क्लिनिकल इस्टॅब्लिशमेंट ऍक्ट आपल्या राज्यात अंमलबजावणी करावी यासाठी आम्ही बैठका घेऊन आपल्या काही प्रायव्हेट डॉक्टर्सच्या हॉस्पिटल्सचा काही विरोध होता, तर त्यांना ज्या काही लागणाऱ्या बाबी आहेत सगळ्या स्टेक होल्डर्सला आम्ही बोलवलं आणि सगळ्यांना बसून एक योग्य पद्धतीनं त्याच्यातल्या अध्यक्ष महोदय ज्या काही ऍक्ट मधल्या ज्या तरतुदी असतील किंवा कलम असतील ते सगळे योग्य पद्धतीनं केलेले आहेत. तर क्लिनिकल इस्टॅब्लिशमेंट ऍक्ट आपण त्या ठिकाणी लवकर या सभागृहात आणून मंजूर करावं अशा पद्धतीची अपेक्षा सुद्धा या निमित्ताने मी निश्चित प्रकारे करेन. आपण तामिळनाडूच्या धर्तीवर आम्ही जे काही जाऊन आलो आपण केलं त्याबद्दल अभिनंदन, पण त्याला आता पुढे लवकर लवकर घेऊन जावं. तर ते नाहीतर त्याच्यामध्ये त्याच्या अनेक फायदे आहेत अध्यक्ष महोदय. एक जर का चांगल्या पद्धतीनं एक मेडिकल कॉर्पोरेशन झालं, तामिळनाडू मेडिकल सर्व्हिस कॉर्पोरेशन नावाचं कॉर्पोरेशन, संपूर्ण मेडिसिन अध्यक्ष महोदय एक कॉर्पोरेशन खरेदी करतं जेणेकरून स्वस्तात मिळतं, डायरेक्ट जे काही कंपनी मॅन्युफॅक्चरर्स आहेत त्यांच्याकडून मिळतं आणि जे काही अध्यक्ष महोदय त्याला आपण जसं म्हणतो की जेनेरिक मेडिसिन्स हे उत्पादन करणाऱ्या ज्या काही कंपन्या आहेत त्यांच्याकडून आजच्या याच्यात 10% दराने अध्यक्ष महोदय ते मेडिसिन्स मिळतं आणि त्यामुळे खूप मोठ्या पद्धतीनं बचत होते. या सगळ्या गोष्टी अध्यक्ष महोदय आवश्यक आणि म्हणून त्या बाबतीत पुढे घेऊन जा. 108 आणि 102चं जे अँब्युलन्सच्या ज्या सेवा आहेत त्याच्या बाबतीत अध्यक्ष महोदय आम्ही 102 ची सेवा तुम्हाला पूर्ण नवीन करून दिली. 1000 अँब्युलन्सेस अध्यक्ष महोदय माननीय तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी 1000ला पैसे दिले आणि 1000 आम्ही मिळून दिल्या 102 वाल्या ज्या प्रत्येक तालुक्याला असतात. पण आता 108 ची जी इमर्जन्सी सेवेची जी अँब्युलन्स आहे अध्यक्ष महोदय त्याची फ्लीट आता जवळजवळ पूर्ण खराब झालेली आहे, म्हणजे पूर्ण त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय पूर्ण बदलण्याच्या योग्य झालेली आहे आणि त्यामुळे पूर्ण 108ला सगळे अँब्युलन्सेस बदलले पाहिजेत, डॉक्टरचे पगार वाढवले पाहिजेत आणि त्याची संख्या वाढवली पाहिजे. या सगळ्या गोष्टी अध्यक्ष महोदय जर नाही केल्या तर अध्यक्ष महोदय आज 108 सेवा ही फक्त ग्रामीण रुग्णालय पासून तर फक्त टर्शरी केअर पर्यंत घेऊन जाते. घरातून जे पेशंट उचलायचा आहे तो सावंत साहेब त्या ठिकाणी घेतला जात नाही आणि त्यामुळे त्याच्या बाबतीतलं लक्ष द्या. आणि म्हणून आज माझं असं म्हणणं आहे, मी काल परवाच्या पेपरमध्ये असं ऐकलं की पॅथॉलॉजीचं सर्टिफिकेट लागतं, पॅथॉलॉजिस्ट डॉक्टरचं, MD पॅथॉलॉजी. आता MD पॅथॉलॉजीच्या डॉक्टरचा सर्टिफिकेट सुप्रीम कोर्टाचा निर्णय झालेला आहे, केंद्राच्या सूचना आहेत, त्यामुळे त्यांच्या सर्टिफिकेटला महत्व द्या जेणेकरून कुणी पण बोगस अलीकडच्या काळात सर्टिफाय करेल आणि जर निदानच चुकीचं झालं तर संपूर्ण ट्रीटमेंट चुकीची होईल आणि पेशंट धोक्यात जाईल आणि त्यामुळे या बाबी फार सिरियस आहेत. या सगळ्या गोष्टींकडे आपण लक्ष निश्चित प्रकारे दिलं पाहिजे असं माझं या ठिकाणी अध्यक्ष महोदय मत आहे. अध्यक्ष महोदय कन्क्लूड करतो 2-3 मिनिटं फक्त. अध्यक्ष महोदय मी जसं सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत वैद्यकीय शिक्षण आणि सार्वजनिक आरोग्य
हे खऱ्या अर्थाने एकच डिपार्टमेंट पुढच्या काळातही असायला हरकत नाही. अध्यक्ष महोदय, या सगळ्या पार्श्वभूमीवर मी आपल्याला सांगू इच्छितो की साधारणपणे वैद्यकीय शिक्षणाच्या अखत्यारीत आपण जर बघितलं तर मोठ्या पद्धतीनं मेडिकल कॉलेजेसमध्ये आज आपण म्हणतो जिल्हा तिथं वैद्यकीय महाविद्यालय. अध्यक्ष महोदय, हे प्रॅक्टिकली शक्य होणार आहे का? एक हॉस्पिटल करायला, नुसतं कॉलेज निर्माण करायला अध्यक्ष महोदय 700 कोटी रुपये लागतात. आता बारामतीला समजा एक मेडिकल कॉलेज केलं, मी तिथं जाऊन आलो, साधारणपणे 1000 कोटीच्या वर खर्च लागलेला आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, ज्या ठिकाणी जिल्ह्याला वैद्यकीय महाविद्यालय निर्माण करत असताना प्रत्येक हॉस्पिटल हा सार्वजनिक आरोग्य हॉस्पिटल याचं तिथे हॉस्पिटल जाणार. संकटमोचक आलेले आहेत, तर आम्ही पण एक संकटात आहोत. तर संकटात असलेला जालना जिल्हा, अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी माझं वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांना माझी विनंती आहे की उपमुख्यमंत्र्यांनी भाषण केलं बजेटवर आणि त्यांनी अनेक जिल्हे वाचले, त्यामध्ये जालना का सुटला मला कळत. अध्यक्ष महोदय, जालन्याला आजूबाजूच्या मोठ्या पद्धतीनं तिथे ड्रेन आहे म्हणजे पेशंटचा. अध्यक्ष महोदय, तिथे सर्व पद्धतीनं वैद्यकीय महाविद्यालय होण्याची आवश्यकता, एवढंच मी म्हणेल. त्यामुळे ते झालं पाहिजे. मी वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांच्या दोन तीन मिनिट अध्यक्ष महोदय, वैद्यकीय शिक्षण मंत्र्याच्या अनुषंगाने मी सांगेल की अध्यक्ष महोदय, मेडिकलचे पीजीचे सीट्स आपण आता जसे हॉस्पिटल वाढवतोय, यूजी पीजी दोन्हीची सीट्स वाढले पाहिजे. आणि त्यापेक्षा मी असं म्हणेल की आता लीलावती हॉस्पिटल आहे किंवा हिंदुजा हॉस्पिटल आहे किंवा अन्य मोठे जे हॉस्पिटल आहेत अध्यक्ष महोदय, तिथे सुद्धा आपण फॅसिलिटीज आहेत की ज्या ठिकाणी आपण पीजीच्या सीट्स देऊ शकतो. डीएनबी देतो ना आपण, आणि तिथे नाही पीजीच्या सीट्स, आणि त्या दिल्या पाहिजे जेणेकरून आपल्याला टर्शरी केअर मध्ये हा जो काही मोठा अभाव आहे तो त्या ठिकाणी केला जाऊ शकतो. आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री असल्यामुळे मी एवढंच सांगेल, खूप मोठ्या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी पेशंट जातात, घाटी औरंगाबाद असेल किंवा अन्य जिल्हे असतील, या सगळ्या ठिकाणी अध्यक्ष महोदय क्लास 3 क्लास 4 मोठ्या पद्धतीनं देण्याची आवश्यकता आहे. अस्वच्छता खूप आहे आणि सगळ्या या माध्यमातून जर का अध्यक्ष महोदय कामं झाली तरच अध्यक्ष महोदय ह्या सगळ्या मी म्हणेल की आरोग्य सेवेच्या दृष्टिकोनातूनच काम चांगल्या पद्धतीनं होऊ शकणार आहे. बाकी राहिला प्रश्न जे आपण ज्याला म्हणतो इंडिकेटर्स, इन्फंट मोर्टॅलिटी रेट असेल, मॅटर्नल मोर्टॅलिटी रेट असेल, या सगळ्या संदर्भाने आपले इंडिकेटर जरा नीट व्यवस्थित होतील या दृष्टिकोनातून अध्यक्ष महोदय काम करण्याची आवश्यकता आहे. मला असं वाटतं की वैद्यकीय शिक्षण आणि सार्वजनिक आरोग्य या दोन विषयाच्या संदर्भाने मी केलेल्या काही महत्वाच्या सूचना आहेत, ते दोन्ही मंत्री महोदय निश्चित प्रकारे गांभीर्याने घेऊन त्याला सगळ्यांना गती देतील अशा अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. थँक्यू. काय जयकुमारजी आपलं काय? अध्यक्ष महोदय, आभारी आहे. कशावर उभे आहेत? मी आता सन्माननीय मंत्री महोदयांचं, माजी मंत्री महोदयांचं, आरोग्य मंत्र्यांचं भाषण ऐकत होतो आणि ते भाषण ऐकताना उत्तर मंत्री महोदय देतील ना? नाही, उत्तर नाही देत आहे मी, उत्तर देत नाही मी. ते भाषण ऐकत असताना अध्यक्ष महोदय, त्यांनी एवढ्या नवीन योजना कशा केल्या पाहिजेत, MPJY महात्मा फुले आरोग्य योजना कशा पद्धतीने पुढे गेली पाहिजे याचं सांगितलं. पण मंत्री महोदयांच्या निदर्शनास मी आणू इच्छितो की मंत्री महोदय आरोग्य मंत्री असताना, कोविडचा कालखंड असताना, मानखटावसारख्या दुष्काळी भागामध्ये एक हॉस्पिटल 200 बेडचं कोरोनाचं चालू असताना, 3500 पेशंटवर उपचार केलेले असताना, राजकीय हेतून ते हॉस्पिटल बंद करणं, त्याच्यावर कारवाई करणं, हा GR नव्यानं काढण्याची आवश्यकता आहे का? काढायची गरज आहे का? अध्यक्ष महोदय, जेव्हा ही चर्चा होते अध्यक्ष महोदय, जेव्हा भाषण आपण सभागृहामध्ये करतो आणि जेव्हा अरे राहुल आहे, हो राहुल आहे, हो, काय चुकीचं आहे याच्यात? चला राहुल टिकले, ऍडव्होकेट राहुल टिकले, पक्षाच्या वरिष्ठांनी सांगितलं की हॉस्पिटल. राहुल टिकले. अध्यक्ष महोदय, राहुल टिकले. अध्यक्ष महोदय, मी सन 2023-24च्या अर्थसंकल्पावरील राजेशजी सार्वजनिक आरोग्य विभाग व वैद्यकीय नाव नाही घेतलंय वैद्यकीय शिक्षण या विभागावरील चर्चा सुरू आहे. वाढत जाईल ना. माझ्या नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातील प्लीज चला प्लीज महाराष्ट्र घेतलं नाहीये आरोग्य विज्ञान विद्यापीठ. नाव घेतलं नाहीये ना त्यांनी नाव नाही ना घेतलंय. हा, कशावर हरकत आहे?
एक तर अध्यक्ष महोदय, हा जो प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आहे याचा आणि सार्वजनिक आरोग्याचा काही संबंध नसतो, काहीही दुरान्वय संबंध नसतो. आमदारांना जरा स्वतःला अभ्यास करून घेतला पाहिजे. आमचा त्याच्याशी काहीही संबंध नसतो. हा मेडिकल एज्युकेशन डिपार्टमेंटचा विषय आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय कुठेतरी चुकीचा हेतू आरोप करून चालू नये. हे पटलावरून काढून टाकलं पाहिजे. राहुल ढिकले, नाही तुमचं नाव मी आता लिहिलंय, 32 नावात नव्हतं. मी अध्यक्ष लिहिलंय महोदय, तुमचं अगोदर 32 नाव आहेत ना, एवढं नाही. अध्यक्ष महोदय, मी सन 2023-24च्या अर्थसंकल्पावरील सार्वजनिक आरोग्य विभाग प्लीज बसा व वैद्यकीय शिक्षण या विभागावरील चर्चेस उभा आहे. माझ्या नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातील महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ मसरूळ येथे 100 विद्यार्थी क्षमतेचे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व 430 खाटांचे रुग्णालय स्थापन करणे तसेच महाराष्ट्र पदव्युत्तर वैद्यकीय शिक्षण व संशोधन संस्था स्थापन करण्याबाबत 10/2/2021 रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. परंतु त्यानंतर पुढील जवळजवळ 2 वर्ष तत्कालीन महाविकास आघाडी सरकारने त्याबाबत कुठलीही कारवाई केली नाही. परंतु माननीय गिरीश भाऊ महाजन साहेबांचे मी आभार व्यक्त करतो की आमचे भाजप शिवसेनेचे सरकार आल्यानंतर गिरीश भाऊंनी पहिला निर्णय नाशिक येथील नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा 29/11/2022च्या शासन निर्णयाद्वारे 348 कोटी रुपयाच्या इमारत बांधकाम व इतर अनुषंगिक बांधकाम प्रस्तावाला गिरीश भाऊंनी प्रशासकीय मान्यता दिली. तसेच सन 2023-24च्या अर्थसंकल्पात नवीन शासकीय महाविद्यालयाच्या बांधकामासाठी 820 कोटी रुपये इतकी तरतूद करण्यात आली. त्याबद्दल मी उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब व वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश भाऊ महाजन यांचे खरंच मनापासून आभार व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, मी गिरीश भाऊंना विनंती करतो की 29/11/2022च्या शासन निर्णयाद्वारे 348 कोटी रुपयाच्या इमारत बांधकाम व इतर अनुषंगिक बांधकाम प्रस्तावाला प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. त्या शासन निर्णयामध्ये केंद्र शासनाच्या सार्वजनिक उपक्रम कंपनी व तत्सम कंपनी मार्फत टर्न की तत्वावर घेण्याचे शासनाचे निर्देश आहे. त्यामध्ये अंशतः बदल करून इतर कार्यक्षम व पात्र खाजगी बांधकाम एजन्सीजला सुद्धा या निविदा प्रक्रियेत भाग घेण्याबाबत परवानगी दिली तर नक्कीच सदरील बांधकाम जलद गतीने होण्यास मदत होईल. तरी माननीय वैद्यकीय शिक्षण मंत्री महोदय यांना विनंती आहे की सदरील शासन निर्णयात तांत्रिकदृष्ट्या बदल करून नाशिक येथील नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय इमारत बांधकामास तातडीने निधी उपलब्ध करून द्यावा. अध्यक्ष महोदय, नाशिक शहराची लोकसंख्या प्रचंड वाढत असून सद्यस्थितीत 25 लाखाहून जास्त लोकसंख्या या शहरात आहे. माझ्या नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातील पंचवटी भागात एकही मोठे रुग्णालय नाही. या भागात मळे परिसर आहेत. मोठ्या प्रमाणात दुर्बल घटकांना उपचार घेण्यात अडचणी येत आहे. मखमलाबाद, मसरूळ, आडगाव आदी भागात गोरगरीब व कष्टकरी वर्गाची संख्याही मोठी आहे. त्यामुळे पंचवटी परिसरात उपलब्ध असलेल्या नाशिक महापालिकेच्या छोट्या रुग्णालयांमध्ये आरोग्य व्यवस्थेवर प्रचंड मोठ्या प्रमाणात ताण येत आहे व तिथे आरोग्य सुविधाही पुरेशा उपलब्ध नाहीत. सिंहस्थ कुंभमेळा प्रामुख्याने माझ्या नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात पंचवटी व तपोवन या परिसरात भरत असल्याने सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर लाखो भाविक इथे येत असतात. तसेच पुढील सिंहस्थ कुंभमेळा हा सन 2027 मध्ये नाशिकमध्ये होत आहे. सन 2003च्या कुंभमेळ्यात अध्यक्ष महोदय चेंगराचेंगरी होऊन तब्बल 21 भाविकांचा मृत्यू सिंहस्थच्या दरम्यान झाला होता. शेकडो भाविक जखमी झाले होते. त्यातील बऱ्याच भाविकांचा जवळपास रुग्णालय नसल्याने व वेळेवर तात्काळ उपचार न मिळाल्याने मृत्यू झाले होते. भविष्यात अशा आपत्कालीन परिस्थितीत रुग्णांना झटपट उपचार देण्यासाठी या भागात मोठे रुग्णालय असणे आवश्यक आहे. त्यामुळे मालेगाव स्टँड, पंचवटी, नाशिक येथील नाशिक महापालिकेच्या जागेवर 300 खाटांचे रुग्णालय उभारणीचा प्रस्ताव आरोग्य विभागाने सचिव, प्रधान सचिव यांच्याकडे प्रशासकीय मान्यतेसाठी प्रलंबित आहे. तरी माननीय अध्यक्ष महोदय यांच्या माध्यमातून माननीय सार्वजनिक आरोग्य मंत्री महोदयांना मी विनंती करतो की मालेगाव स्टँड, पंचवटी, नाशिक येथील पालिकेच्या जागेवर 300 खाटांचे रुग्णालय उभारणीच्या प्रस्तावास तातडीने आपण प्रशासकीय मान्यता देऊन निधी उपलब्ध करून द्यावा, ही नम्र विनंती. अध्यक्ष महोदय, नाशिक प्रादेशिक विभाग हा भौगोलिक व सामाजिक दृष्ट्या खूप मोठा असून नाशिक प्रादेशिक विभागात एकूण 5 जिल्हे आहेत. आरोग्य सुविधांच्या दृष्टीने नाशिक अतिशय महत्त्वाचे शहर असल्याने उत्तर महाराष्ट्राच्या दृष्टीने नाशिक येथे एम्सची, अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थेची नितांत गरज आहे. एम्स केवळ वैद्यकीय शिक्षण व प्रशिक्षण देणारी संस्था नाही तर आमच्या उत्तर महाराष्ट्रातील वैद्यकीय क्षेत्रातील
अनुशेष भरून काढणारं माइलस्टोन ठरेल. तसेच उत्तर महाराष्ट्रासाठी एम्सच्या उभारणीसाठी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ मसरूळ नाशिक येथे पायाभूत सुविधांसाठी आवश्यक जागा उपलब्ध असल्याने मी स्वतः माननीय केंद्रीय आरोग्य मंत्री महोदय यांना नाशिक येथे एम्स संस्था स्थापन करण्यासाठी 9/8/21 रोजी प्रत्यक्ष भेटून त्यांना मागणी केली होती. या अनुषंगाने केंद्र शासनाच्या आरोग्य विभागाने महाराष्ट्र शासनाकडे सविस्तर अहवाल सादर करण्याचे कळविले होते. परंतु तत्कालीन महाविकास आघाडीने सरकारने सदरील प्रस्तावाबाबत कुठलीही कारवाई केली नाही. तरी आरोग्य मंत्री महोदय यांना मी विनंती करतो की नाशिक येथे एम्स स्थापन करण्यासाठी आपण तातडीने केंद्र शासनास प्रस्ताव सादर करण्यात यावा ही नम्र विनंती. धन्यवाद. असं भाषण असते बघा. श्रीमती सुलभाताई खोडके. अध्यक्ष महोदय, सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय अनुदानाच्या मागण्यावर या ठिकाणी चर्चा करण्यासाठी मी या ठिकाणी 2:47 म्हणजे 2 पावणे 3 ला अमरावती विभाग आहे. अमरावती पावणे 6 म्हणजे 5:15 ला उत्तर सुरू करा. 5:15 ला आपण उत्तर सुरू करूया. अमरावती हे विभागीय ठिकाण आहे. या ठिकाणी मेघाट सारखा अति दुर्गम भाग आहे आणि गरीब लोकांची संख्या जास्त आहे. म्हणून अमरावती या ठिकाणी अनेक वर्षापासून शासकीय मेडिकल कॉलेज व्हावं अशी या ठिकाणी मागणी आहे. आणि 2019च्या निवडून आल्यानंतर अमरावती येथे शासकीय मेडिकल कॉलेज व्हावं म्हणून अशी दरवेळेस मी मागणी करते. परंतु या ठिकाणी बजेटमध्ये फक्त आश्वासन दिले तिथे. मागच्या बजेटमध्ये सन्माननीय अजितदादा साहेब उपमुख्यमंत्री असताना त्यांनी 2 वेळा बजेटमध्ये घोषणा केली, पैसे दिले नाही. आजही परिस्थिती तशीच आहे गिरीश भाऊ. आजही या ठिकाणी 9 मार्च 2023ला उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा घोषणा केली आणि घोषणा केल्यानंतर त्यांनी सांगितलं की अमरावती येथे मेडिकल कॉलेज होणार. परंतु या ठिकाणी होत असताना बजेटमध्ये पुस्तकाच्यावर त्याच्यावर कुठे तरतूद नाही. म्हणजे होणार की नाही होणार ही शंका आहे. म्हणजेच पुन्हा अमरावती शासकीय मेडिकल कॉलेजचा प्रस्ताव मग आपण होणार म्हणता, मग हा मेडिकल कॉलेजचा प्रस्ताव आपण कॅबिनेट पुढे देणार का? त्याच्यावर तरतूद करणार का? त्याला मंजुरात देणार का? याची सुद्धा या ठिकाणी आपण उत्तर देताना याचं आपण उत्तर द्यावं अशी या ठिकाणी मी आपल्याला विनंती करते मंत्री महोदय. आणि यामध्ये सगळं करत असताना मध्यंतरीच्या काळामध्ये 2 वर्षाच्या आधी शासकीय मेडिकल कॉलेज ही पीपीपी तत्वावर देणार अशी घोषणा झाली. म्हणून मला आज या ठिकाणी विचारायचं आहे की हे शासकीय मेडिकल आपण कॉलेज जे देणार आहे ते पीपीपी तत्वावर देणार आहे की या ठिकाणी आपण शासनाच्या माध्यमातून देणार याची सुद्धा खुलासा करावा. कारण आपल्याला जर अमरावतीला मेडिकल कॉलेज जर द्यायचं असेल तर हे पीपीपी तत्वावरचं जे आहे ते रद्द करावं लागेल. कारण त्यावेळेस ते मंजूर केलं होतं म्हणून ते रद्द केल्यानंतरच मला वाटतं की या ठिकाणी आपल्याला शासकीय मेडिकल देता येईल. आणि मला असं या ठिकाणी सांगायचं आहे की या ठिकाणी आपण हे जे कॉलेज देणार आहे तर आमच्या अमरावतीला पीपीपी तत्वावर मेडिकल कॉलेज देऊच नका. द्यायचं असेल तर शासनाच्या माध्यमातून द्या. कारण या ठिकाणी आम्हाला कॉलेजची आवश्यकता काय आहे तर आम्हाला ॲडमिशनची गरज नाही आहे. आमच्या कॉलेज आता आपल्याला माहिती आहे की मेडिकल कॉलेजची ॲडमिशन कशा पद्धतीने होते. परंतु आज अमरावती शहराची जी परिस्थिती आहे त्या ठिकाणी असणारे या ठिकाणी एकही उद्योग नाही, त्या ठिकाणी एकही कंपनी काम करत नाहीये, मोठे प्रोजेक्ट नाहीये. सगळे शेतीवर अवलंबून असणारे शेतकऱ्यांचा हा विभाग आहे आणि शेतीवर अवलंबून असणारे सर्व लोक आहेत. म्हणून गरीब परिस्थिती आहे. या गरीब लोकांना निशुल्क त्या ठिकाणी त्यांचा उपचार झाला पाहिजे. कोविड काळामध्ये पाहिलं आपण अनेक आजार वाढले. आज कॅन्सर सारखे, न्यूरो सारखे, त्या ठिकाणी हार्ट अटॅक सारखे असे पेशंट खूप वाढलेले आहे आणि यामुळे डायलिसिसचे पेशंट घरोघरी तयार झालेले आहेत. मग अशा पेशंटला त्या ठिकाणी जर आपला आजार वाढला तर त्या ठिकाणी प्रायव्हेटमध्ये जावं लागतं. प्रायव्हेटमध्ये यांची परिस्थिती नसते आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी ते उपचार घेऊ शकत नाही. मग अनेक संकटांना तोंड द्यावं लागते. म्हणून अमरावतीमध्ये मेडिकल कॉलेजची आवश्यकता आहे. म्हणून याचं सुद्धा आपण या ठिकाणी लक्ष द्यावं. आणि अमरावतीला मेडिकल कॉलेज मागत असताना मी या ठिकाणी आपल्या अमरावती शहराची परिस्थिती आपल्याला सांगते की का बरं. कारण या ठिकाणी आपण बघतोय की शासकीय मेडिकल कॉलेज जर करायचे असेल तर त्याला 700-800 कोटीची गरज आहे. आणि हे सर्व करत असताना अमरावतीला 1995 मध्ये नाशिक आणि अमरावती या ठिकाणी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल तयार झालेले आहेत.
आज हे अमरावतीमध्ये सुपर स्पेशालिटी टप्पा 1 आणि टप्पा 2 असे हे 2 कार्यरत आहे आणि चांगल्या पद्धतीनं चालवत आहे. आणि त्यामध्ये अमरावतीच्या आरोग्य विभागाची जर माहिती घेतली तर आमच्या अमरावती शहरामध्ये इरविन हॉस्पिटल आहे, त्यासोबत त्या ठिकाणी 300 बेडची व्यवस्था आहे आणि त्या ठिकाणी 700 बेड वाढवून द्यावं, कारण एका बेडवर 2 पेशंट असतात, त्यामुळे त्या ठिकाणी 700 बेडचं हॉस्पिटल व्हावं म्हणून याची मागणी केलेली आहे. त्याचा प्रस्ताव आपल्याकडे केलेला आहे, फक्त त्याच्यावर तरतूद करायची आहे. म्हणून त्या ठिकाणी 700 बेडचं आपण हॉस्पिटल तयार केलं. त्यासोबतच महिला दवाखाना हॉस्पिटल तयार केलाय, नवीन 400 बेडची बिल्डिंग तयार आहे. त्या ठिकाणी मी प्रश्न सुद्धा विचारला होता की त्या ठिकाणी असणारे इलेक्ट्रिक आणि बाकी काही वस्तू आहेत त्यासाठी 16 कोटीची आवश्यकता आहे आणि ते जर आपण केलं तर हे 400 बेडचं महिलांचं हॉस्पिटल चालू होऊ शकतं. त्यासोबतच महिलांचं जुनं हॉस्पिटल आहे, 200 बेडचं आहे, डॉक्टरीन म्हणून आहे, तिथे स्टाफ आहे, ते हॉस्पिटल चांगल्या परिस्थितीत चालू आहे. आणि त्यासोबत सुपर स्पेशालिटी टप्पा 1 आणि टप्पा 2 अशा माध्यमातून त्या ठिकाणी जवळपास हे चालू आहे. आणि याच्यामध्ये जवळपास 60% जे मेडिकल कॉलेजला जे लागतात ते सगळं तिथेच चालू आहे. आणि मला या ठिकाणी सांगायचं की आरोग्य विभागाला आपल्याला हात लावायचा नाही, आरोग्य विभागाच्या माध्यमातून ते चालू आहे, ते व्यवस्थित चालू आहे. परंतु आपल्याला मेडिकल एज्युकेशनच्या माध्यमातून जर आपल्याला शासकीय मेडिकल चालू करायचं असेल आणि केलं आपण तर त्यासाठी इरविन दवाखान्याचे 200 बेड आपण घेऊ शकतो. त्यासोबतच जुनं डफरीन महिलांचं हॉस्पिटल आहे, 200 बेडचं आहे, तिथे स्टाफ आहे, तो सुद्धा आपण मेडिकल कॉलेजसाठी घेऊ शकतो. आणि त्यासोबतच सुपर स्पेशालिटीचा टप्पा 1 आणि टप्पा 2 हे जे हॉस्पिटल चालू आहे त्या ठिकाणी जवळपास जे शासकीय मेडिकल कॉलेजला लागते युनिट त्याच्यामध्ये 60% युनिट चालू आहे. आज काम करताय, चांगल्या पद्धतीनं काम करताय आणि गरीब लोकांना त्या माध्यमातून त्या ठिकाणी मदत होत आहे. फक्त 40% युनिटची गरज आहे. म्हणजे आपण या ठिकाणी शासकीय मेडिकल कॉलेज या सर्व जागेमध्ये आणि जागा सुद्धा आहे आणि हे सुद्धा आपण या जागेमध्ये जर बांधलं तर निश्चितच या जागेमध्ये शासकीय मेडिकल या ठिकाणी चालू होऊ शकतं. आणि या ठिकाणी जागा उपलब्ध असताना यासाठी आपल्याला लागणार काय आहे तर स्टाफ लागणार आहे आणि जे स्टुडंट आहे त्यांना राहण्यासाठी हॉस्टेलची गरज आहे. आणि म्हणून या ठिकाणी स्टाफ आणि हॉस्टेल जर आपण त्या ठिकाणी बांधलं तर निश्चितच या ठिकाणी अमरावती शहरामध्ये मेडिकल कॉलेज शासकीय मेडिकल कॉलेज चालू होऊ शकतं. आणि हे नवीन मेडिकल कॉलेज जर आपण म्हटलं अध्यक्ष महोदय जर बांधायचं म्हटलं तर त्याला 8 ते 10 वर्ष लागते. आज आमच्या अमरावती शहरामध्ये जागा उपलब्ध आहे, युनिट आहेत, 60% युनिट त्या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी हॉस्पिटल पण आहेत. म्हणून या ठिकाणी मी शासनाच्या वतीने अध्यक्षाच्या वतीने मी मंत्री महोदयांना विनंती करते 2 ते 3 वर्षामध्ये अमरावती मेडिकल हे आपण चालू करू शकतो. अशी ही परिस्थिती अमरावती शहराची जिल्ह्याची आहे. म्हणून या ठिकाणी त्याला जो खर्च आहे आपण म्हणतोय खर्च 800 ते 10,000 कोटी खर्च लागतो. परंतु मी या ठिकाणी सांगू इच्छिते की जर अमरावती शहरात अमरावतीमध्ये जर शासकीय मेडिकल कॉलेज आपल्याला चालू करायचं असेल तर ते जवळपास 200 ते 300 कोटीमध्ये होऊ शकते. म्हणजे पैसा सुद्धा आपण त्या ठिकाणी वाचवू शकतो आणि या माध्यमातून या ठिकाणी शासकीय मेडिकल या ठिकाणी आपण चालू करू शकतो. जागा भरपूर आहे आणि जागा भरपूर असल्यामुळे या ठिकाणी आपण शासकीय मेडिकल आपण चालू करू शकतो. आणि समजा आपल्याला या जागेत नाही करायची असेल, कोणाला नाही म्हणायचं असेल तर मला दुसरी एक जागा सांगायची आहे. कारण आवश्यकता आहे, गरीब लोक आहे, गरीब लोकांना आजारासाठी नागपूरला जावं लागतं, मुंबईला जावं लागतं आणि नागपूर मुंबई सारख्या सगळ्या लोकांना परवडत नाही. अमरावतीमध्ये त्यांच्यावर उपचार होत नाही, त्याच्यामुळे त्यांना त्या ठिकाणी आर्थिकच्या माध्यमातून प्रायव्हेटमध्ये जावं लागतं, ते परवडत नाही. म्हणून त्या ठिकाणी अनेक संकटांना त्यांना तोंड द्यावं लागतं. म्हणून दुसरी जागा अशी आहे की नागपूर अमरावती अकोला असा बायपास आहे आणि अशा बायपासवर अमरावती शासकीय मेडिकलला जी जागेची आवश्यकता ती पूर्ण तिथे आणि इकलाची आहे. त्याचा माझ्याकडे हे सुद्धा आहे, 7/12 सुद्धा आहे की या 7/12 शासनाची जागा आहे आणि यात ही जागा अशी आहे की त्या ठिकाणी नागपूर अमरावती अकोल्याला जाणारा बायपास आहे. तिथून सगळे अमरावती जिल्ह्याला लागणारे सगळे तालुके त्या तालुक्याच्या ठिकाणी त्याच्यावर होते आणि शहराला लागून असणारी जागा आहे. म्हणून मला या ठिकाणी मंत्री महोदयांना विनंती आहे की या ठिकाणी सर आता तर बोलायला 2 मिनिटं तर झाले, म्हणून मला या ठिकाणी विनंती करायची आहे की जर आपण त्या ठिकाणी नाही करू शकलो तर निश्चितच या ठिकाणी शहराला लागून जी जागा आहे त्या जागेवर आपण या ठिकाणी विचार करावा आणि आपण त्या ठिकाणी शासकीय मेडिकल देण्यात यावं अशी या ठिकाणी विनंती करते. मला या ठिकाणी सांगायचंय घोषणा केली, तरतूद केली नाहीये, त्या मेडिकलला जाऊन मान्यता देणार का
आणि मान्यता घेऊन या लवकरात लवकर अमरावतीला शासकीय मेडिकल चालू होणार का हे आपण आपल्या उत्तरामध्ये द्यावं अशी या ठिकाणी विनंती करते. आणि पुन्हा सांगते की आमच्या अमरावतीला PPP तत्वावर मेडिकल कॉलेज देऊ नका, कारण त्या माध्यमातून आमच्या लोकांना सोयी सुविधा उपलब्ध होणार नाही. गरीब लोक आहेत, पैसे देऊ शकणार नाही, आणि पैसे देऊ शकणार नाही तर मग कसं करणार. म्हणून शासनाच्या वतीनंच आपण शासकीय मेडिकल कॉलेज द्यावं अशी या ठिकाणी विनंती करते. त्यासोबतच अमरावती हे मेडिकल कॉलेज मंजूर झाले असं आपण म्हणतो, आणि त्यासोबतच परंतु नागपूर सोडले तर अमरावती विभागात कुठे शासकीय MSc BSc GNM नर्सिंग कॉलेज नाही आहे. म्हणजे अमरावती विभागात कुठेच नाही आहे. मग हे आपण कॉलेज जर मंजूर केलं तर त्यामुळे अमरावती मेडिकल कॉलेजमध्ये MSc BSc आणि GNM नर्सिंग कॉलेजला सुद्धा मंजुरात द्यावी, जेणेकरून हे शासकीय मेडिकल कॉलेज जे आपण चालू करणार त्यामध्ये त्यांचा स्टाफ, त्यासोबत असणारी सेवा या ठिकाणी निश्चितच आपण या ठिकाणी देऊ शकाल अशी या ठिकाणी विनंती करते. आणि आपण याचं उत्तर नक्की द्यावं की अमरावती शासकीय मेडिकल कॉलेज या वर्षी चालू होणार की नाही, आणि तरतूद होणार की नाही. घोषणा नाही, तरतूद करणार का? तरतूद झाल्याशिवाय होणारच नाही ना. करणार का ही विनंती. धन्यवाद. ज्ञानराज चौगुले, संजय रायमुलकर. अध्यक्ष महोदय, 23-24च्या अर्थसंकल्प या धोरणाच्या मागण्यावर चर्चा करण्यासाठी जसा सुलभाताईंनी मागण्या मांडल्या तशा मागण्या फक्त 2-3 मिनिटातच मांडतोय. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात आणि जिल्ह्यातला महत्वाचा घरकुल योजनेच्या माध्यमातून जे काही येण्याची राष्ट्रीय तांत्रिक सहाय्यक ही जे काही संस्थेने जे काही ऑनलाईन सर्वे केले त्या सर्वेमध्ये ग्रामसभेतून जे काही ग्रामसभेचे घरकुलाचे ठराव घेतल्यानंतर जी काही नावं आली त्या नावामध्ये अनियमितता होऊन बऱ्याच त्याचा प्राधान्यक्रम या ठिकाणी बदलला गेला. 1 नंबरचा 40, 25, 30 नंबरवर अशा प्रकारच्या अनियमितता त्याच्यामध्ये झाली. म्हणून हा जिल्ह्यामधला महत्वाचा विषय आहे. तरी या तात्काळ जे काही त्याच्यामध्ये चुका झाल्या असतील, ज्या एनआरसी संस्थेने या चुका केल्या, एक तर कारवाई करा, अन्यथा जे काही त्या दुरुस्त करून तात्काळ त्या खऱ्या लाभार्थ्याला त्या घरकुलाचा लाभ मिळेल या माध्यमातून तात्काळ याच्यावरती निर्णय घेण्याची मागणी मी या चर्चेच्या माध्यमातून या ठिकाणी करतोय. त्याचसोबत माझ्या मतदारसंघामध्ये रुरबन मिशनच्या माध्यमातून एक सर्कलची निवड त्या ठिकाणी झाली. केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून त्या गावातल्या अंतर्गत आणि आजूबाजूच्या परिसराचा सर्वांगीण विकास होण्याच्या माध्यमातून या सर्कलची निवड होऊन या सर्कलमध्ये अनेक विकासाची कामं करण्याचं नियोजन झालं. त्याचा आराखडा बनवला गेला, परंतु आराखडा बनवत असताना जी कामं त्याच्यामध्ये समाविष्ट केल्या गेली ती कामं मार्च एंडिंगच्या काही कामं पूर्ण झाली, काही कामं अर्धवट स्थितीमध्ये असताना त्या कामाचे पूर्ण देयके म्हणजे कामं पूर्ण झाली आणि मार्चच्या अगोदर झाली त्याचेही देयके या ठिकाणी दिले गेले नाहीत, परंतु मार्च नंतरही थोड्याफार राहिलेल्या कामाची देयके या ठिकाणी बाकी आहेत. म्हणून असे 39 कामं त्या सर्कलची या ठिकाणी केवळ निधी काम पूर्ण होऊन त्यांचा निधी या ठिकाणी मिळाला नाही. म्हणून केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून याच्यामध्ये कुठली त्रुटी आहे ती त्रुटी कंप्लीट करून ताबडतोब आमच्या त्या ज्या कोणी काम केले असतील त्या ग्रामपंचायतला तात्काळ निधी उपलब्ध करून देण्याची मागणी मी निश्चित आजच्या चर्चेच्या माध्यमातून या ठिकाणी करतोय. तिसरा महत्वाचा विषय, माझ्या लोणार आणि मेहकर मतदारसंघामध्ये क्रिटिकल झोनमध्ये जे आपल्या GSDचं भूसर्वेक्षण विभागाचं जे काही विहीर खोदण्यासाठीचं प्रमाणपत्र लागतं त्याच्यामध्ये 40 गावाचा समावेश नसल्यामुळं त्या गावामध्ये विहिरी खोदण्यामध्ये आमच्या ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून आमच्या शेतकरी बांधवाला त्या ठिकाणी अडचणी येते, लाभार्थ्याला अडचणी त्या ठिकाणी निर्माण झाल्या आहे. म्हणून त्या तात्काळ तो GSDनं जे काही त्याच्यामध्ये निकष घालून घेतलेला आहे तो तात्काळ रद्द करून सर्व जे काही लाभार्थी असतील किंवा जे शेतकरी बांधव असतील त्यांना तात्काळ जमारीजेच्या माध्यमातून विहिरी घेण्यामध्ये अडचणी निर्माण व्हायला नको या माध्यमातून ती अट तात्काळ शिथिल करावी अशी मागणी मी आजच्या चर्चेच्या माध्यमातून या ठिकाणी करते. आणि शेवटी माझ्या मतदारसंघातील सर्व मतदारसंघाचा एक आरोग्य विभागाचा आराखडा या ठिकाणी बनवला गेला आहे आणि त्याच्यामध्ये उपकेंद्र असतील, नवीन उपकेंद्र असतील, त्याच्यानंतर जे काही आमचं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाचा विषय असेल, त्याचसोबत मेहकर हे समृद्धीला लागून असल्यामुळं आणि जालना, मेहकर आणि वाशिम अशा जिल्ह्याचा एक आपला रस्ता जातो मोठा
नॅशनल हायवे या ठिकाणी जात असल्यामुळं बऱ्याच अपघाताचं प्रमाण त्या ठिकाणी वाढलेलं आहे. म्हणून वेळोवेळी मी सभागृहाच्या माध्यमातून उपजिल्हा रुग्णालयाची मागणी करतोय आणि तशा प्रकारचा पॉझिटिव्ह प्रस्ताव शासन दरबारी या ठिकाणी आलेला आहे. म्हणून मंत्री महोदयाला ते या चर्चेच्या माध्यमातून त्या प्रस्तावालाही आपण तात्काळ मंजुरात द्यावे अशी मागणी करतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करतो. धन्यवाद. काय आपका क्या है कैप्टन सेल्वन? इन्फॉर्मेशन से बात करने को मौका मिला, धन्यवाद अध्यक्ष महोदय। मेरा विभाग में प्रतीक्षा नगर बोल के एक विभाग है, प्रतीक्षा नगर। पॉइंट ऑफ इंफॉर्मेशन है सर, इनका पॉइंट ऑफ इंफॉर्मेशन है, पॉइंट ऑफ इंफॉर्मेशन है, बहुत गंभीर विषय है, बहुत गंभीर विषय है, बहुत गंभीर। बोलिए बोलिए बोलिए। अध्यक्ष महोदय, प्रतीक्षा नगर में होमगार्ड सोसाइटी, नंदावन सोसाइटी और संगोली सिंधी सोसाइटी, प्लाट सोसाइटी, अनेक बिल्डिंग, कम से कम 25-30 बिल्डिंग 4 महीने से बिल्डिंग बैठने लगा, कॉलम बीम क्रैक हो रहा है, लिफ्ट बराबर काम नहीं कर रहा है। अध्यक्ष महोदय, ये आगे उठ की पूरा प्रतीक्षा नगर में तकलीफ हो रहा है। तो काटकोबर से परेल तक 100 मीटर का नीचे बहुत बड़ा पाइपलाइन चल रहा है, उनका वजह से बिल्डिंग प्रॉब्लम हो रहा है क्या क्या मालूम नहीं। तो सम्मानीय माडा का अधिकारी जादव साहब, मुंबई महानगर पालिका का अधिकारी, दोनों ज्वाइंट विजिट किया। ज्वाइंट विजिट करने के बाद उनका प्रॉब्लम क्या है बाहर बताता है नहीं, एक एक दिन बिल्डिंग का जो प्रॉब्लम जाती होते रहता है, जनता वो बिल्डिंग में रहने का लायक है क्या नहीं, इतना विषय जाती होते रहता है। आपका आशीर्वाद से, आपका आदेश से ये बिल्डिंग को बचाने का, बिल्डिंग में रहने वाला जनता को बचाने का काम यहाँ से आदेश जाना चाहिए। धन्यवाद अध्यक्ष महोदय। अतिशय गंभीर बाबत आहे. सरकारने जर जमीन खाली खचत असेल, सरकारने माहिती घेऊन याच्यावरती योग्य ते कारवाई करावी. गांभीर्याने काल एक गंभीर बाबच्या संदर्भात पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन सुनील प्रभू साहेबांनी घेतलेलं आहे. कांदिवली पोलीस स्टेशनमध्ये एके वकिलाला मारहाण करण्यात आली होती. तर बोरोली कोर्टनी सगळे बंद पुकारला होता. आज बोरोली, अंधेरी, मजगाव, दादर, संपूर्ण मुंबईमध्ये कोर्ट बंद झालेले आहेत. तर आपण कमीत कमीत पोलीस अध्यक्षांना, पोलीस जे आहेत, पोलीस आयुक्तांना सांगा की हे मिटवा, कारण आज दुसरा दिवस आहे. अख्खे मुंबईचे कोर्ट जर असे बंद राहिले किती लोकांना त्रास होणार, हजारो लोकांना त्रास होणार आहे. ही बाब जरा गंभीर्याने जरा सरकारने घ्यावी, सरकारने नोंद घ्यावी. अध्यक्ष महोदय, गांभीर्याने दखल या गोष्टी घेतली. माननीय मुख्यमंत्री महोदय आता माझ्यासमोरच एक तासाभरापूर्वी डीजींची सीपींची या ठिकाणी बोलत होते आणि लवकरच हा प्रश्न संपेल. चला देवेंद्र भोयार, एकदम मुद्दे मागण्याचे मांडायचे खाली. एकदम मुद्द्याच्याच घेतो. अध्यक्ष महोदय, 23-24च्या अनुदानाच्या मागण्यावर मी चर्चा करण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, जुलै 2019 आणि ऑगस्ट 2022 या दरम्यान अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात झाला आणि त्यामध्ये साधारणतः 65 मिलीच्या वरती पाऊस झाल्यामुळे 7 दिवस पाऊस चालला आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातले 160 किलोमीटरचे रस्ते ग्रामीण भागाचे पूर्णतः खराब झालेले आहेत. आणि मग सातत्याने आम्ही प्रयत्न केला आणि राज्याचे उपमुख्यमंत्री त्यावेळेचे आदरणीय अजितदादांनी 30 किलोमीटरची प्रशासकीय मान्यता करून दिली, परंतु ते सुद्धा अध्यक्ष महोदय स्थगितीमध्ये सापडलेले आहे. अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री आवास योजनेचा आपण 2019 साली नवीन आराखडा तयार केला आणि त्या आराखड्यामध्ये एकूण 19 अटी त्यामध्ये होत्या. त्या शेतीची उपकरणे, मोटार वाहन, गॅस सिलेंडर इत्यादी ह्या 2-3 अडचणीमुळे जे लाभार्थी पात्र होणं गरजेचे होते ते अपात्र झाले आणि खरे लाभार्थी त्यापासून वंचित राहिलेले आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये साधारणतः अध्यक्ष महोदय 2 लाखापेक्षा जास्त लोकांच्या कुटुंब प्रमुखांच्या त्रुटी आलेल्या आहे. त्यामध्ये ओपन, ओबीसी हा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. अध्यक्ष महोदय, आपणास या निमित्तानं विनंती आहे की 2 लाख पेक्षा जास्त इष्टांक अमरावती जिल्ह्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेचा मंत्री महोदयांनी वाढवून द्यावा. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, तीर्थक्षेत्र विकासाच्या अनुषंगानं रिद्धपूर हे महानुभाव पंथाची काशी आहे. रिद्धपूरमध्ये पूर्ण देशामधून भाविक भक्त तिथे येतात. मागच्या वेळच्या सरकारमध्ये तिथं 21 कोटी रुपये निधी मिळाला, तो सुद्धा अर्धवट मिळाला आणि आता नव्यानं मागणी आहे की तो अर्धवट असलेला 13 कोटी रुपयाचा निधी तातडीनं रिलीज करण्यात यावा. रिद्धपूर येथील नवीन प्रस्ताव मी 100 कोटी रुपयाचा सादर केलेला आहे ग्रामविकास मंत्रालयाकडे आणि त्या प्रस्तावाला तातडीनं निधी उपलब्ध करून देण्याची विनंती मंत्री महोदयांना आहे. मुगदेलेश्वर भारती संस्थान, राम राजेश्वर माऊली संस्थान, मारुती महाराज संस्थान, कपिलेश्वर देवस्थान, महादेव महाराज संस्थान, मारुती महाराज हनुमान मंदिर संस्थान, यशवंत बाबा संस्थान,
जलालुद्दीन बाबा संस्थान आणि ओंकारेश्वर संस्थान, दादाजी दरबार संस्थान, हे सगळ्या संस्थानाचा प्रस्ताव, एक DPR आम्ही 10 कोटी रुपयाचा प्रस्ताव राज्य शासनाकडे पालखी मार्गाच्या निमित्तानं पाठवलेला आहे. मंत्री महोदयांना विनंती आहे की त्यावर निधीची तरतूद आपण करावी, कारण अर्थसंकल्पीय घोषणा आपण केली, त्यामध्ये अमरावती जिल्ह्यातले 2 ते 3च आपण तीर्थक्षेत्र घेतले आणि प्रामुख्याने रिद्धपूर सारखं तीर्थक्षेत्र जे पालखी मार्ग होता तो पालखी मार्ग मात्र वगळण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागातील वीज बिलामध्ये 2017 पर्यंत आपण 50% पैसे जिल्हा परिषदच्या माध्यमातून वीज बिलाचे आपण देत होतो, पाणी बिलाचे देत होतो, परंतु 17 नंतर ते सुद्धा आपण बंद केलेले आहे. तर मंत्री महोदयांना विनंती आहे की त्याचा अहवाल मागून तातडीने त्यावर सुद्धा आपण निधीची उपलब्धता करून दिली पाहिजे. आदरणीय अध्यक्ष महोदय, ज्यावेळेस आपण ग्रामीण भागातून जे येण्याच्या रस्ते गेलेले आहे त्या येण्याच्या रस्त्यावर मोठमोठे स्ट्रीट लाईट लागलेले आहे आणि त्या स्ट्रीट लाईटचा, येण्याच्या स्ट्रीट लाईटचा उपयोग जरी ग्रामीण भागातील लोक घेत असेल, परंतु वीज बिल भरण्याची सोय मात्र त्या ग्रामपंचायतकडे राहत नाही. अशा वेळेस मात्र कनेक्शन कापलं जाते आणि सगळं जबाबदारी त्या ग्रामपंचायतवर येऊन पडते. जर ते वीज बिलाची आपण वित्त आयोगामध्ये जर तरतूद करून दिली तर त्या निमित्तानं ते वीज बिल सुद्धा त्या लोकांचं भरता येईल. अध्यक्ष महोदय, रोजगार सेवकांच्या प्रचंड काम रोजगार सेवक आपल्या भागामध्ये करते. गावातले पूर्ण वहिवाटीचे, शेती पाणीचे पानन रस्ते, पूर्ण वृक्ष लागवड, हे सगळ्यात चांगलं काम ते रोजगार सेवक करते, परंतु त्यांच्या मानधनामध्ये आपण पाहिजे तशी वाढ आपण करू शकलो नाही. या निमित्तानं विनंती आहे की 10% कमिशनची वाढ त्यांच्या मानधनामध्ये केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, डाटा ऑपरेटरचा अतिशय महत्वाचा प्रश्न गेल्या 7 ते 8 वर्षापासून सातत्यानं मानधन वाढीचा चालू आहे, परंतु दरवर्षी 1-1.5 हजार रुपये वाढून आपण त्यांना तटपुंज मदत आपण करतो. अध्यक्ष महोदय, 15 वित्त आयोगामधून त्यांना 12,400 रुपये आपण मंत्री महोदय आपण त्यांना देतो, परंतु एक खासगी कंपनी मदत असल्यामुळं ती कंपनी मात्र त्यांच्या हातात 700 रुपये ठेवते, 7,000 रुपये ठेवते आणि बाकीचे पैसे मात्र गडप करते. ते त्या डाटा ऑपरेटर लोकांना तो न्याय आपण मिळवून दिला पाहिजे. अध्यक्ष महोदय, आरोग्य विभागाच्या बद्दल आदरणीय अजित पवार साहेबांनी माझ्या वरुड मोर्शी मतदारसंघात 100 बेडचं एक रुग्णालय मोर्शीला, 50 बेडचं वरुडला आणि 30 बेडचं चंद्रनाथ घाटला, अशा 3 रुग्णालय मंजूर केले होते, परंतु त्या 3ही रुग्णालयाला या आपल्या सरकारनं आता स्थगिती दिलेली आहे. ती स्थगिती उठवावी आणि राज्य सरकारकडे आम्ही आता 100 बेडचा एक नवीन रुग्णालयाचा, महिला बाल रुग्णालयाचा प्रस्ताव मी अध्यक्ष महोदय सादर केलेला आहे. कारण वरुडचं आणि अमरावतीचं अंतर 100 किलोमीटर आहे आणि अमरावती वरुडचं आणि नागपूरचं अंतर सुद्धा 100 किलोमीटर आहे, म्हणून एक महिला व बाल रुग्णालय तिथं झालं पाहिजे असा प्रस्ताव जो शासनाकडे पाठवलेला आहे त्याला सुद्धा राज्य सरकारनं किमान आता नाही तर पुरवणी मागणीमध्ये सुद्धा तरतूद आपल्याला करता आली पाहिजे. अध्यक्ष महोदय, वरुड आणि मोर्शी येथे 30 बेडचे ट्रामा केअरची सुद्धा मान्यता त्यावेळेस झालेली आहे, डायलिसिस सेंटरची सुद्धा मान्यता झाली आहे, परंतु हापकिनच्या काही अडचणीमुळे ते सुद्धा कार्यान्वित होऊ शकलं नाही. अध्यक्ष महोदय, एकच विषय राहिला मांडा. अध्यक्ष महोदय, रिद्धपूर एक महानुभव पंथाची काशी, हजारो भाविक भक्त, लाखो भाविक भक्त तिथे येतात, आरोग्याची सोयी सुविधा नाही. पिंपळकुटा, टेंभुरखेडा आणि जरूड या 4 विभागाचा आम्ही एक प्राथमिक आरोग्य केंद्राचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवलेला आहे, तो प्रस्ताव राज्य सरकारनं तत्काळ मंजूर करावा. अध्यक्ष महोदय, CHO नावाची जे पोस्टिंग आपण कोरोनाच्या काळामध्ये समुदाय आरोग्य अधिकारी म्हणून केली होती, राज्यामध्ये साधारणतः 11,000 CHO आहे आणि त्या CHO ना आता आपण कायम करण्याच्या संदर्भात आणि त्यांना अपघात विमा लागू करण्याच्या संदर्भात, कारण कायम करण्याच्या संदर्भात अध्यक्ष महोदय आयुष्यमान भारत नावाची जे गाईडलाईन केंद्र सरकारची आलेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांची तरतूद झालेली आहे. अध्यक्ष महोदय, आता आदरणीय सुलभाताईंनी अतिशय भावना विवेचून आपला अमरावती वैद्यकीय महाविद्यालयाचा प्रश्न मांडला, कारण जिथं इरविन नावाचं हॉस्पिटल आहे, एका बेडवर 2-2 माणसं आम्हाला झोपावं लागते आणि मग अशा वेळेस गेल्या 2021 मध्ये आदरणीय अजित पवार साहेबांनी त्यावेळेस सुद्धा वैद्यकीय महाविद्यालयाची घोषणा केली, 21-22 केली आणि 23-24 फडणवीस साहेबांनी केली, 3 वेळा घोषणा झाल्या, परंतु अध्यक्ष महोदय त्याच्यावर निधीची एकही रुपयाची तरतूद झाली नाही, हे फार दुर्दैव आहे. संत गाडगे महाराज, राष्ट्रसंत तुकोजी महाराज पुऱ्या देशाला संदेश देणारा आमचा जिल्हा आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये जर असं होत असेल ते दुर्दैव आहे. अध्यक्ष महोदय, तत्काळ त्या निधीची उपलब्धता करून निविदा प्रक्रिया राबवण्यात यावी. आणि अध्यक्ष महोदय, अतिशय एक महत्वाचा शेवटला सांगून जातो की धारणी, चिखलदरा, अचलपूर, परतवाडा आणि वरुड मोर्शी हे जे आदिवासी खेडेपाडे अमरावती आम्हाला जवळ पडते, म्हणजे 100 किलोमीटर अंतरावर आहे, तिथं कॅन्सरचं एक चांगलं हॉस्पिटल जर उभं झालं आणि पंजाबराव देशमुख हॉस्पिटलनं आपल्याकडे साहेब प्रस्ताव सुद्धा अध्यक्ष महोदय सादर केलेला आहे. पंजाबराव देशमुख हॉस्पिटलला पायलट प्रोजेक्ट म्हणून जरी आपण कॅन्सरचं युनिट उघडण्याची जरी मान्यता दिली तर एक मोठ्या प्रमाणात कॅन्सर रुग्णाला दिलासा देता येईल. आणि शेवटला अध्यक्ष महोदय, पंजाबराव देशमुख हॉस्पिटलने आपल्याकडे एक महात्मा फुले आरोग्य विमा योजनेअंतर्गत
977,000चा युनिट तिथं चालू करण्याच्या संदर्भात प्रस्ताव आपल्याकडे पाठवलेला आहे. त्या प्रस्तावाला मान्यता द्यावी ही विनंती. धन्यवाद अध्यक्ष महोदय. धन्यवाद महोदय, मी आपला सन 2023-24च्या अर्थसंकल्पाच्या मागण्यावर बोलण्यासाठी उभा आहे. आमचा जिल्हा हा आपला पूर्व विदर्भात येतो आणि त्यामध्ये आपला त्या जिल्ह्याला लागून आपला मध्य प्रदेश राज्य आहे. या जिल्ह्यामध्ये आपला जी आरोग्याची जी सुविधा आहे ती सर्व कोलमडलेली आहे. आमच्या इथे उपजिल्हा रुग्णालय आहे. उपजिल्हा रुग्णालयामध्ये आपला रुग्ण जास्त असून आपला बेडची व्यवस्था कमी आहे, म्हणून त्याला 200 बेडची व्यवस्था करण्यात यावी आणि त्याच्या श्रेणीवर्धन करून त्याची ट्रामा केअर सुद्धा आपला देण्यात यावा, जेणेकरून तिथे आपला रुग्णांची चांगली सोय करण्यात येईल. त्यानंतर तिथे वरठीला मोहाडी तालुक्यामध्ये वरठी येथे ग्रामीण रुग्णालय देण्यात यावे. तिथे प्राथमिक आरोग्य रुग्णालय आहे, तिथे ग्रामीण रुग्णालय देण्यात यावे व तालुक्याच्या प्लेस मोहाडी असून मोहाडीला ग्रामीण रुग्णालय आहे, या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय आपला निर्माण करण्यात यावा. तसेच तिथे एक नवीन इमारत सुद्धा आपला बांधण्यात यावी. तुमसर इथे सुद्धा उपजिल्हा रुग्णालयाला नवीन इमारतीची आवश्यकता आहे आणि त्याच्यामुळे ह्या लवकरात लवकर मागण्या पूर्ण करण्यात या. तसेच आमच्या इथे ग्रामविकासाच्या खूप मोठी अडचणी आहेत. 25-15 कामं आम्हाला मागच्या आघाडी सरकारच्या काळामध्ये मिळालेले होते, परंतु ते कामानंतर रद्द करण्यात आले. त्याच्यामुळे ग्रामीण भागाचा विकास हा रखडलेला आहे. त्या कामाला त्वरित मंजुरी देण्यात यावी. तसेच 30-54 चे कामं सुद्धा ग्रामीण भागाचे रस्ते खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे 30-54 चे कामं सुद्धा स्थगित झालेले आहेत. ते स्थगिती लवकर उठवून ग्रामीण रोडाचे कामं मुख्यमंत्री सडक योजना असेल, एडीबीच्या माध्यमातून ते लवकरात लवकर करण्यात यावे. त्याच्यानंतर आमच्या भागातील ग्रामपंचायत कार्यालय हे मोडकळीस आलेले आहेत. खूप जीर्ण झालेल्या इमारती आहेत. त्या इमारती स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्मृती योजनेअंतर्गत मंजुरी देऊन त्यांना निधी उपलब्ध करून देण्यात यावा. तसाच ग्रामीण भागामध्ये आमच्या इथे मुरुम, गिट्टी आणि रेती याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात भेडसावलेला आहे. ग्रामीण भागात मिळत नाहीत आणि मोठे बिल्डर जे आहेत त्यांना ते मोठ्या प्रमाणात मिळत आहेत. त्याच्यामुळे गुन्हेगारांची टोळी ही तयार झालेली आहे. या टोळीला आळा घालण्यात यावा. ग्रामीण भागाला 10 ब्रास रेती, 10 ब्रास गिट्टी, 50 ब्रास मुरुम असा उपलब्ध करून दिला तर ग्रामीण भागाच्या अर्थव्यवस्थेला आणि बांधकामाला गती येईल आणि मोठ्या प्रमाणात त्या बांधकाम सुरू होतील. तसंच अतिवृष्टीमुळे आमच्या जिल्ह्यातले व विधानसभा क्षेत्रातले रोड मोठ्या प्रमाणात ग्रामीण रस्ते मोठ्या प्रमाणात खराब झालेले आहेत. या रोडांची सुद्धा लवकरात लवकर दुरुस्ती किंवा त्याला निधी उपलब्ध करून देण्यात यावा. आणि सर्वात मोठा प्रश्न आमच्या इथे धान उत्पादक शेतकऱ्यांचे आहे. आमच्या पूर्व विदर्भात धान हा मुख्य पीक असून 2 पीक घेतले जातात, उन्हाळी आणि पावसाळी. पावसाळी पीक हा त्याला खरीप हंगामात होतो आणि त्याच्या 1/10 पासून हंगाम सुरू होतो, परंतु 1/10 पासून कधीच धान खरेदी केंद्र सुरू होत नाही. ते 1/12 पासून होतात. डिसेंबर महिन्यामध्ये खरेदी केंद्र सुरू होतात आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये धान येण्याला सुरुवात होते. त्यावेळेस शासन हमी भावाने धान खरेदी करत नाही आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना कमी भावामध्ये व्यापाऱ्यांना धान विकावं लागतो. आणि या अडचणीवर मात करण्याकरता 1 ऑक्टोबर पासून धान खरेदी सुरू झाल्या पाहिजे. आणि त्यात जे राईस मिलर्स भरडाई करतात, या मिलर्सना खूप कमी प्रमाणात भरडाईचा दर मिळतो. त्याच्यामुळे त्यांची व्यवस्था सुद्धा हे कोलमडलेली आहे. आणि मागच्या सरकारच्या आघाडी सरकारमध्ये 2 वर्ष 700 रुपये बोनस देण्यात आला, परंतु या सरकारने ते बोनसची रक्कम डीबीटीच्या माध्यमातून दिली आणि ती फक्त 15,000 रुपये दिल्यामुळे मागच्या सरकारच्या तुलनेने ती खूप कमी आहे. मागच्या वेळेस ही सरकार जेव्हा तत्कालीन उपमुख्यमंत्री आताचे जे उपमुख्यमंत्री आहेत ते त्यावेळेस विरोधी पक्ष नेते होते, यांनी त्यावेळेस म्हटलं होतं का आमची सरकार जर राहिली तर आम्ही 1,000 रुपये प्रति क्विंटल धानाला बोनस देऊ, परंतु त्यांनी 350 रुपये बोनस दिलेले आहे. त्याच्यामुळे शेतकरी खूप अडचणीत आणि डबघाईस आलेला आहे. तरी ते सुद्धा प्रति हेक्टरी 40,000 रुपये देण्यात यावे. एवढे बोलतो मी समाप्त होतो. धन्यवाद. दादाराव केचे त्यांना जायचंय म्हणून लवकर प्रायोरिटीवर येतोय. आज सगळे गावाकडचे आमदार सगळे. अध्यक्ष महोदय, सन 2023-2024च्या अर्थसंकल्पातील दादाराव केवळ मागण्यात मांडा. हो अनुदानाच्या मागण्यावर माझे विचार मांडतो. या शासनाचं एक धोरणात्मक निर्णय घेतला गेला.
ज्या ज्या जिल्ह्यामध्ये वैद्यकीय महाविद्यालय नाहीत महाजन साहेब, त्या जिल्ह्याला एक वैद्यकीय महाविद्यालय द्यायचा असा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. त्याबद्दल आपलं आणि सरकारचं अभिनंदन करतो. वर्धा जिल्ह्यामध्ये आर्वी मतदारसंघामधील महामार्ग क्रमांक 6 वर असलेलं हे तळेगाव श्यामजीपंत, ज्या ठिकाणी साधारणतः 150 हेक्टर जमीन शासनाची आहे, जमीन घेण्याची गरज नाही, लागूनच अप्पर वर्धा धरण आहे. अप्पर वर्धाचं धरणाचं पाणी सुद्धा या गावावरूनच जाते. त्यामुळं पाण्याचा आणि जमिनीचा प्रश्न निकाली निघते. महामार्ग क्रमांक 6 वर असल्यामुळं लागूनच अमरावती जिल्हा आहे, लागूनच नागपूर जिल्हा आहे आणि वर्धा असा 3 जिल्ह्याचा संगम असलेला असं हे ठिकाण आहे. आणि त्या ठिकाणी अप्पर वर्धा आणि लोअर वर्धा धरण आहे. धरणातील बेरोजगारांच्या हाताला काम मिळेल, इतरत्र बेरोजगारांच्या हाताला काम मिळेल, यासाठी वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी धोरणात्मक निर्णय घेऊन आणि आज आपल्या उत्तरातून हे घोषित करावं अशी आग्रहाची आणि कळकळीची विनंती करतो आहे. दुसरं, सार्वजनिक आरोग्य, आदिवासी बहुल असलेलं रोहना विरुड सर्कल आहे आणि वाढोरा सर्कल आहे. साधारणतः आदिवासी बहुल असलेलं असे दोन्ही सर्कल आहे. या दोन्ही सर्कलचे आरोग्याची सोयी सुविधा व्हावी या दृष्टीनं प्राथमिक आरोग्य केंद्राचा ठराव आपल्याकडे आलेला, आपल्या विभागाकडे आलेला आहे. त्या ठरावात विशेष बाब म्हणून आपण मंजुरात द्यावी ही आग्रहाची विनंती करतो आहे. या राज्यातील पांधन रस्ते आहे, मातोश्री पांधन रस्त्याच्या माध्यमातून MREZच्या माध्यमातून पांधन रस्ते होऊ शकत नाही. आज शेतकऱ्यांची अवस्था अतिशय बिकट आहे. वाहतुकीच्या दृष्टीनं, आपला शेतीवर जाण्या येण्याच्या दृष्टीनं, वाई पेरीच्या दृष्टीनं हे पांधन रस्ते अतिशय अडथळा ठरलेले आहे. आणि त्या माध्यमातून या पांधन रस्त्याला जर ग्रामीण रस्त्याचा दर्जा दिला तर या राज्यातील शेतकरी सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. या भावनेतूनच पांधन रस्त्याला ग्रामीण रस्त्याचा दर्जा देऊन शेतकऱ्यांचं हित साध्य करावं ही आग्रहाची विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. वाह, धन्यवाद. श्री अमीन पटेल. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सन 2023-24 अर्थसंकल्पीय अनुदान मागणीची चर्चेवर मी माझा मत मांडण्यासाठी आपल्या समोर आपल्या अनुमतीने उभा आहे. अध्यक्ष महोदय, रूरल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट, फूड सिव्हिल सप्लाय, कंझ्युमर प्रोटेक्शन डिपार्टमेंट, पब्लिक हेल्थ, मेडिकल एजुकेशन एंड ड्रग डिपार्टमेंट. अध्यक्ष महोदय, 14 नया मेडिकल कॉलेज बनाने के लिए इस बजट के अंदर अनाउंसमेंट हुआ है. अध्यक्ष महोदय, ये 14 मेडिकल कॉलेजेस बनाने के लिए तकरीबन 14,000 करोड़ रुपए की लागत लगने की है. और ये 14,000 करोड़ रुपया जो है कैपिटल एक्सपेंस की तरफ जाएगा, इंफ्रास्ट्रक्चर की तरफ जाएगा. और रेवेन्यू एक्सपेंडिचर का तो बात ही अलग है. अध्यक्ष महोदय, इस बजट में उसके लिए सिर्फ 400 करोड़ रुपए का प्रोविजन किया गया है. मेरी मंत्री महोदय से ये रिक्वेस्ट है कि इस हॉस्पिटल को नाना मंत्री महोदय, मैं ये कह रहा था कि 14 जो नए हॉस्पिटल बनाने की बात हो रही है उसके लिए सिर्फ 400 करोड़ रुपए का बजट का प्रोविजन किया गया है. इस हॉस्पिटल को एक्सपीडाइट करने के लिए वर्ल्ड बैंक से, जाइका से, ADB से बात करके इस हॉस्पिटल के लिए फंड लाके इसको जल्दी से जल्दी चालू करना चाहिए. अध्यक्ष महोदय, इसको PPP के अंदर भी चालू करने के लिए सोचा जा सकता है, या तो कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी फंड लाकर इस 14 मेडिकल कॉलेज को महाराष्ट्र के अंदर जल्दी चालू करने के लिए इसको गति देने का काम करना चाहिए. अध्यक्ष महोदय, क्योंकि हम लोग मुंबई के आमदार हैं, आप और हम दोनों नगर सेवक रह चुके हैं, हेल्थ के ऊपर क्या खर्चा होता है, क्या खर्चा होना चाहिए, लोगों की हेल्थ को किस तरह से अच्छा सुधारना चाहिए, उसके ऊपर हम बात करते हैं. अध्यक्ष महोदय, जे ग्रुप ऑफ हॉस्पिटल्स में पूरे महाराष्ट्र से नहीं बल्कि पूरे देश से पेशेंट आते हैं. अध्यक्ष महोदय, जे ग्रुप ऑफ हॉस्पिटल का मंत्री महोदय सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल जो आपका भी सपना है, हमारा भी सपना है, उसमें तकरीबन 1,200 करोड़ रुपए की लागत से आप बनाने जा रहे हो. अध्यक्ष महोदय, मैंने पिछली बार भी इस बात को आपके ध्यान में लाया था. काम बहुत ही धीमी गति से चल रहा है. धीमी सर, आप 8-10 दिन में एक बार जाते हो कि मैं उसकी बाजू की बिल्डिंग में रहता हूं तो रोज सुबह उठ के देखता हूं कि क्या काम का वहां पर प्रोग्रेस हुआ है.
तो अध्यक्ष महोदय मेरी आपसे मंत्री महोदय से रिक्वेस्ट है कि 3 आमदार वहां के लगते हैं, कोलाबा के राहुल नार्वेकर जी अध्यक्ष है, मैं हूं और यामिनी ताई है। एक जॉइंट मीटिंग हम तीनों आमदारों के साथ में लगा करके उस हॉस्पिटल को किस तरह से आगे ले जाना चाहिए, तेजी से काम करना चाहिए, उसके ऊपर अध्यक्ष महोदय एक थोड़ी सी आपसे रिक्वेस्ट है। अध्यक्ष महोदय जेजे ग्रुप हॉस्पिटल की हम जब बात करते हैं तो जेजे हॉस्पिटल, सेंट जॉर्ज हॉस्पिटल, कामा, जीटी, बांद्रा अर्बन हेल्थ सेंटर और पालघर ये आता है। अध्यक्ष महोदय पिछली मर्तबा हमारे रिक्वेस्ट के ऊपर मंत्री महोदय ने बहुत अच्छा निर्णय लिया कि हाफकिंस के अंदर से 30% मेडिसिन जो है लोकल हॉस्पिटल खरीद सकती है। अध्यक्ष महोदय मैं मंत्री महोदय के ध्यान में बात लाना चाहता हूं, आपने एक ऐतिहासिक निर्णय ले लिया, मगर आज इस वक्त तक 4:03 हुआ, 1 रुपए का भी दवा जेजे हॉस्पिटल ने खरीदा नहीं है। वो कहते हैं कि हमको इसका नोटिफिकेशन हमारे पास आया नहीं है, हम खरीद नहीं सकते। बात तो अध्यक्ष महोदय आज मेडिसिन नहीं है, मेडिकल इक्विपमेंट नहीं है, सर्जिकल इक्विपमेंट नहीं है, लैब इक्विपमेंट नहीं है, रिएजेंट नहीं है। ये जेजे हॉस्पिटल की बात है, क्योंकि हर हफ्ते मैं एक चक्कर लगाता हूं। हाफकिन 1 साल में टोटल फेलियर हो गया, ये हम और इस बात को आप जानते हैं। अध्यक्ष महोदय जेजे हॉस्पिटल में एक MRI मशीन है, वन MRI मशीन है। अध्यक्ष महोदय वो भी 10 साल पुरानी हो चुकी है। जेजे हॉस्पिटल में एक दिन में 3.5 से 4,000 ओपीडी पेशेंट आते, 3.5 से 4,000 ओपीडी पेशेंट जेजे हॉस्पिटल की इन्वेंट्री है। 500 पेशेंट को MRI एडवाइस किया जाता है कि आपको MRI कराना पड़ेगा। तो अगर इस गति से एक मशीन में रोज के 40 पेशेंट, तो एक पेशेंट को जेजे हॉस्पिटल ग्रुप ऑफ हॉस्पिटल में MRI कराने के लिए 1.5 से 2 महीना इंतजार करना पड़ता है। अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय हम इतना बड़ा हेल्थ का बजट लेते, मंत्री महोदय ये तो अच्छा है कि पॉलिटिक्स में आए, अगर फिल्म लाइन में होते तो सलमान शाहरुख के कंपटीशन में होते। डेरिंग नहीं, अरे नहीं, अपना दोस्त है यार, आप डेरिंग है, आप डेशिंग है, आपसे महाराष्ट्र के ऊपर मेडिकल एजुकेशन आपका पेशेंट है। हम लोग आपस में बात करते हैं, मंत्री महोदय तो जब बोलते हैं कि जो गिरीश महाजन मॉडल है पेशेंट को ट्रीट करने का, वो हमारी कॉन्स्टिट्यूंसी में हमको लगाना चाहिए। आप एक अच्छा काम मेडिकल के लिए करते हैं, तो आपसे ज्यादा हमारी तवक्कुआत है, उम्मीदें हम आपकी ज्यादा है। तो अध्यक्ष महोदय मेरी आपसे मंत्री महोदय से रिक्वेस्ट रहेगी कि जो एक MRI मशीन जो 10 साल पुराना हो गया, जो अपनी लाइफ जी चुका है, जेजे हॉस्पिटल को 2 MRI मशीन देने की आप इसका प्रोविजन करना चाहिए। अध्यक्ष में उसके साथ में सेंट जॉर्ज, जीटी और कामा, ये 3 बड़े हॉस्पिटल है, अगर इसमें भी आप एक MRI मशीन लगा देते हैं अध्यक्ष महोदय, तो उसके लिए लोगों को सुविधा मिलेगी। अध्यक्ष महोदय मुंबई के अंदर जो ये हिंदू हृदय समाज बाला साहब ठाकरे जो डिस्पेंसरी चालू किया गया है, उसके अंदर अध्यक्ष महोदय जो लैब टेस्टिंग है उसको आउटसोर्स किया गया है। 100 टेस्टिंग 50 रुपए में होती है। मंत्री महोदय मेरी आपसे रिक्वेस्ट है कि जो लैब टेस्टिंग है अगर आप उसको आउटसोर्स करवा देंगे, लैब टेस्टिंग को जो आउटसोर्स करवा देंगे जेजे हॉस्पिटल में, तो सस्ते 50 रुपए के अंदर मुंबई महानगर पालिका अपने दवाखानों में करता है 100 टेस्टिंग। अगर आप उसको लैब टेस्टिंग को अगर किसी अच्छे लैब को बुला करके कि हम इतने पेशेंट आपको देते, तो आपको बहुत सस्ते में हो जाएगा। अध्यक्ष महोदय इतना बड़ा मुंबई हमारा, उसके अंदर इतने बड़े जेजे ग्रुप हॉस्पिटल, एक पेट स्कैन मशीन नहीं है। अगर किसी को कैंसर का टेस्टिंग कराना है मुंबई के अंदर, तो उसको 18,000 रुपया, 20,000 रुपया, 25,000 रुपया प्राइवेट जगह जाके देने का है। एक अगर पेट स्कैन मशीन मुंबई में आप लगा दो अध्यक्ष में, विजन की बात है। मुरली देवरा जब मंत्री थे पेट्रोलियम के, उन्हें ONGC से बात करके जो कामा हॉस्पिटल में लीनियर एक्सीलरेटर मशीन है, उस वक्त उन्होंने दूरदृष्टि करके मुरली देवरा साहब ने एक मशीन लगाया था। आपको कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी किसी से बात करके एक पेट स्कैन मशीन मुंबई के अंदर लगवा दीजिए। अध्यक्ष महोदय अलीबाग, सिंधुदुर्ग, सतारा यहाँ पर मेडिकल कॉलेज बनाएंगे, इसका स्वागत करते हैं। जेजे ग्रुप में अंदर एक ही मेडिकल कॉलेज है। अगर हम सेंट जॉर्ज को एक और जीटी कामा को एक, ये 2 मेडिकल कॉलेज का प्रोविजन मंत्री महोदय हम देते हैं, तो 250-300 डॉक्टर हर साल इन 2 मेडिकल इंस्टीट्यूट से निकल सकते हैं। अध्यक्ष महोदय मेरी उम्मीद है कि ये जो मैं अपनी मांगनी रख रहा हूं, मंत्री महोदय बहुत ध्यान से सुन रहे, इसका जवाब देंगे। जेजे हॉस्पिटल की बिल्डिंगों का, जैसे मैंने बताया 1352 बिल्डिंग, उसका इंफ्रास्ट्रक्चर बहुत खराब है, हर जगह लीकेज हो रहा है। अध्यक्ष महोदय 100 साल पुरानी बिल्डिंग है, रेसिडेंट डॉक्टर के हॉस्टल की हालत खराब है, गवर्नमेंट एम्प्लॉई की क्वार्टर्स की हालत खराब है। नानवर्ती जो बिल्डिंग है जो आपने खुद ने देखा है 1 और 2, उसके अंदर 50 सीनियर डॉक्टर रहते थे, उनको डिलेपेड डिक्लेयर करने वही थे। 50 सीनियर डॉक्टर को जेजे हॉस्पिटल का कैंपस छोड़ के बाहर जाना पड़ा है।
अब कोई इमरजेंसी हो जाती है, वो डॉक्टर वहां नहीं रहते, बोल के वो इमरजेंसी में डॉक्टर की प्रॉब्लम हो जाती है। उसी तरह से क्लास 4 के जो हमारे भाई और बहन जो काम करते, तो 6 और 7 उनकी चौल है, बिल्डिंग है, वो भी 30 साल उनकी भी हालत बहुत खराब है, उसको भी रिपेयरिंग की बहुत जरूरत है। अध्यक्ष महोदय, बहुत इंपॉर्टेंट विषय है जो मैं कई सालों से बोल रहा हूं कि सेंट जॉर्ज, कामा और जीटी हॉस्पिटल में, सेंट जॉर्ज में 550 की कैपेसिटी है मंत्री महोदय, सिर्फ 50 से 60 पेशेंट। कामा के अंदर 550 बेड की कैपेसिटी है, सिर्फ 50 से 60 पेशेंट। जीटी के अंदर 550 बेड की कैपेसिटी, 50 से 60 पेशेंट। एक 250 बेड का कैंसर हॉस्पिटल जीटी में और एक 250 बेड का हॉस्पिटल कामा में लेडीज के लिए और जीटी में जेंट्स के लिए, ये प्रपोजल बहुत सालों से सेंटर से टेनिस की तरह इधर से उधर हो रहा है। मंत्री महोदय, आप सक्षम मंत्री हैं, आप हेल्थ मिनिस्टर से दिल्ली में बात कीजिए और ये 250 बेड का मेल के लिए जीटी में हॉस्पिटल और कामा में फीमेल के लिए ला सकते हो। अध्यक्ष महोदय, जे ग्रुप ऑफ हॉस्पिटल के बहुत सारे डॉक्टरों को हम बाहर भेज रहे हैं डेप्यूटेशन पे। कल ही 50 डॉक्टर उस्मानाबाद भेजे गए हैं। अध्यक्ष महोदय, अगर हम डॉक्टरों को मुंबई से निकाल के बाहर भेजेंगे तो जो हमारे जो मुंबई में जो पूरे महाराष्ट्र से पेशेंट आते उनका ट्रीटमेंट कैसे होगा? तो ये जो डॉक्टरों की भर्ती कीजिए और उनके जो है मुंबई के अंदर से डॉक्टरों को बाहर भेजने की ये प्रथा है, उसको बंद कीजिए। अध्यक्ष महोदय, पूरे महाराष्ट्र के अंदर जो हॉस्पिटल्स है उसकी फायर फाइटिंग सिस्टम बहुत खराब है। अध्यक्ष महोदय, पिछले दिनों में, पिछले साल में भंडारा और गोंदिया में आग लगी थी, मासूम बच्चों की जान चली गई थी। तो जितने हॉस्पिटल है उसके फायर ऑडिट होने चाहिए और फायर फाइटिंग के इक्विपमेंट को अपग्रेड करने के लिए उसके अंदर उसका प्रोविजन होना चाहिए। अध्यक्ष महोदय, एक बात आपके दिल की है मगर जबान मेरी है, 7 हिल हॉस्पिटल को अच्छा बनाना चाहिए, यह आपकी और हमारी सबकी राय है। 7 हॉस्पिटल को कोविड के अंदर जो 7 हॉस्पिटल का फायदा हुआ है वो एक अपने आप में एक बात है। अध्यक्ष महोदय, आप, हम और सब लोग ने मिलकर उस, और खास करके आपने उस सबर्ब बन के, हम सिटी में देख रहे थे, आप उस वक्त सबर्ब में देख रहे थे, आपके साथ में दूसरे भी हमारे एमएलए साथी ने मिलकर बहुत अच्छा काम किया। 7 हिल के अंदर बहुत अच्छा काम हुआ। एक बड़ा मेडिकल कॉलेज और पीजी कॉलेज 7 हिल हॉस्पिटल में हो सकता है, जगह है, इंफ्रास्ट्रक्चर है। तो अध्यक्ष महोदय, उस हॉस्पिटल के लिए और उसमें अगर आप थोड़ी सी और मेहनत कर रहे हो, अमित देशमुख जी चाहते थे, उसमें कोशिश कर रहे थे, नहीं हो पाया। अगर आप सेंट्रल गवर्नमेंट से बात करके अगर एम्स को 7 हिल हॉस्पिटल में ले आते हो तो उससे अच्छा काम मुंबई के लिए कुछ हो ही नहीं सकता है कि अध्यक्ष महोदय, मेरी आवाज आज बंद करना मतलब कि उन लोगों का गला दबा रहा है जो हॉस्पिटल के अंदर। अध्यक्ष महोदय, एक भी बात पॉलिटिकल नहीं कर रहा हूं, सिर्फ और सिर्फ लोगों की। आपका अरे प्रशांत ठाकुर जी, मैं तो सोच रहा था आप बोलोगे अमीन भाई अच्छी बात कर, तो मेरा भी टाइम आप ले लो। अमीन भाई बोलिए। अध्यक्ष महोदय, तो जो 7 हिल हॉस्पिटल है, मैं खत्म करने की कोशिश करता हूँ। अध्यक्ष महोदय, जो 7 हिल हॉस्पिटल है उसके ऊपर मंत्री महोदय जी दिल्ली सेंट्रल गवर्नमेंट से बात करके एम्स वहां पर लाइए, तो ये मुंबई के लिए बहुत अच्छी बात होगी। और जो भर्ती जो खाली पड़ी है, जो डॉक्टर है, टेक्नीशियन है, क्लास 4 का स्टाफ है, इसकी भर्ती जल्द से जल्द हो। मैं इसको अभी ज्यादा एलोबरेट नहीं करता हूं क्योंकि योगेश जी ने और भी उनको ध्यान रखना है। तो ये जो भर्ती है इनको इमीडिएटली लेना चाहिए। अध्यक्ष महोदय जी, कैंसर की एक प्रोटोन थेरेपी आई है जिससे कैंसर को, और सिर्फ तमिलनाडु में ही है और ज्यादा महंगा भी नहीं है, सिर्फ 500 करोड़ रुपए का एक मशीन है। उसको लाने से कैंसर ट्रीटमेंट के अंदर बहुत फायदा होगा। तो मेरी आपसे रिक्वेस्ट है कि मुंबई के अंदर एक कैंसर की प्रोटोन थेरेपी मशीन लगानी चाहिए। और अगर किसी वजह से पैसे की कमी आनी नहीं चाहिए, मगर किसी वजह से प्रॉब्लम है, तो बड़े बड़े रिलायंस है, बड़े बड़े जो उद्योग है, उनसे ले करके 500 करोड़ रुपया सीआरएस फंड में या मल्टीनेशनल अपने हमारी नवरत्न है, ओएनजीसी है, उनसे लेकर के कैंसर की प्रोटोन थेरेपी की 500 करोड़ रुपए की इस मशीन को लाना चाहिए। अध्यक्ष महोदय, बस 2 मुद्दे लेकर मैं अपनी बात खत्म करता हूं। महात्मा ज्योतिबा फुले के अंदर 5 लाख रुपया आपने प्रोविजन किया है। मैं सरकार का, मंत्री महोदय खास करके आपका धन्यवाद देता हूं कि बहुत लोगों को फायदा होगा। मगर अध्यक्ष महोदय, ये जो चैरिटेबल हॉस्पिटल है जिन्होंने हमारे से बहुत फायदा लिया है, आज वहां पे लाखों रुपया, करोड़ों रुपया कमा रहे, हर चैरिटेबल हॉस्पिटल में महात्मा ज्योतिबा फुले का स्कीम इंप्लीमेंट होना चाहिए और उनको ये स्कीम इंप्लीमेंट करके लोगों का महात्मा ज्योतिबा फुले में 5 लाख रुपए का कंपलसरी इलाज करना चाहिए। एक आखिरी बात है अध्यक्ष महोदय जो मैं आपसे कहना चाहता हूं। अध्यक्ष महोदय, एक एनजीओ है जो 30 बेड का डायलिसिस सेंटर जेजे हॉस्पिटल में चालू करना चाहता है, बिल्कुल फ्री।
डॉक्टर वो देंगे, टेक्नीशियन वो देंगे, उसका खर्चा वो करेंगे, मशीन वो लाएंगे। मंत्री महोदय, आपको सिर्फ 30 बेड डायलिसिस की जगह देनी है। मुंबई के अंदर, सिटी के अंदर, साउथ मुंबई के अंदर 30 बेड डायलिसिस सेंटर शुरू हो सकता है। ये मेरी आपसे रिक्वेस्ट है कि आप इसको इमीडिएटली कीजिए। मंत्री महोदय जी, मुझको पूरी उम्मीद है, पूरा यकीन है, पूरा भरोसा है आप पर कि आप मेरी बातों का ध्यान दे करके इन चीजों को इंप्लीमेंट करेंगे। और सिर्फ मुंबई नहीं, मुंबई बल्कि पूरे महाराष्ट्र और देश में आने वाले जो मरीज है उनको आप राहत का हाथ बटाएंगे। धन्यवाद। जय हिंद। ऋतुजाताई लटके। अध्यक्ष महोदय, सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय मागण्यावरील चर्चेसाठी मी उभी आहे। माझ्या विभागामध्ये अंधेरी पूर्व 26 सीधा वाटप रेशनिंग कार्यालय आहे, जे भाडे तत्वावर चालू आहे। हे भाडे तत्वावर MTNL कार्यालय MIDC येथे आहे। हे सदर कार्यालय भाडे तत्वावर सुरू असल्याने स्थानिक नागरिकांची अत्यंत गैरसोय होत आहे। स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून मी जिल्हा नियोजन समिती पुढेही या कार्यालयाकरता कायमस्वरूपी कार्यालयाची जागा शासनातर्फे उपलब्ध करून देण्यासाठी खूप वेळा म्हणजे जवळजवळ 4 वेळा मी त्याचा पाठपुरावा केलेला आहे, पण अद्यापही ती उपलब्ध करून देण्यात आलेली नाहीये। माझी फक्त आपणास विनंती असेल की झोपडपट्टी पुनर्वसन योजना व PAP मार्फत जरी शासनाने ही जागा उपलब्ध करून दिली तर फार बरं होईल। ही माझी प्रथमता आणि खूप महत्त्वाची मागणी आहे, कारण जनतेला MIDC इकडे ते असल्यामुळे माझ्या विभागातील जनतेला खूप लांब पडतं आणि प्रत्येक ह्याच्यासाठी त्यांना लांब जावं लागतं। दुसरा महत्त्वाचा विषय जो आता सन्माननीय अमीन पटेल साहेबांनी सांगितलं की 7 हिल्स रुग्णालय जे कोरोना काळात खूप आपल्या सगळ्यांना ते प्रसिद्धी झालं आणि चांगल्या प्रकारे त्याचा उपयोगी झाला। लोकांनी तिथे चांगली त्यांची व्यवस्था करण्यात आली, चांगल्या प्रकारे बरे होऊन ते घरी गेले। हे जे हॉस्पिटल आहे ते PPP तत्वावर चालते, पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप, आणि इकडे 20% बेड BMC तर्फे देण्यात येतात। पण इकडे जी महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना जी आहे ती जवळजवळ 2018 पासून बंद आहे। इकडील जे योजनाचे आयोगाचे सचिव आहेत त्यांच्याशीही माझं बोलणं झालेलं आहे, मी त्यांच्याशी पत्रव्यवहारही केलेला आहे, पण अद्यापही ही योजना इथे सुरू झाली नाहीये। तसेच त्यांनी जसं पटेल साहेबांनी सांगितलं की इथे डायलिसिस सेंटर जसे NGO तयार आहेत की त्यांना 30 बेड द्यावे, तसं इथे 7 हिल मध्येही हे डायलिसिस सेंटर सुरू करण्यात यावे आणि ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे, ही थोडी लक्षात घेतली पाहिजे। तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे राज्य कामगार हॉस्पिटल, जे जवळजवळ 2018 पासून बंद आहे। ते केंद्र शासनाकडे असल्यामुळे त्यातील 60% ते केंद्र शासनाच्या ताब्यात असल्यामुळे आणि तिकडील कामगार जी 8 लाख कामगार या ठिकाणी वैद्यकीय सुविधांचा लाभ घेत होते। इकडचे जे कर्मचारी होते त्यांनाही कांदिवलीमध्ये जे राज्य कामगारांचं जे हॉस्पिटल आहे तिथे त्यांना तिकडे पाठवण्यात आलेलं आहे। तर ह्या कामगार हॉस्पिटल मध्ये आग लागल्यानंतर जी उर्वरित इमारत आहे जी सुस्थितीत आहे तिकडे जर तुम्ही OPD चालू करू शकलात तर फार मी आरोग्य मंत्र्यांना विनंती करेल की ते लवकरात लवकर चालू करण्यात यावं। दुसरं आता जे आपण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना जी प्राथमिक आरोग्य केंद्रे आणि हे जी सगळी चालू केली आहेत तिथे डॉक्टर्स नाही, औषधांचाही तुटवडा आहे। तसेच मी म्हणेल राज्यातील बहुतांश शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय तसेच जिल्हा रुग्णालयामध्ये कार्यरत असलेले अनेक डॉक्टर जे खासगी प्रॅक्टिस करत आहे त्यावर शासन काय उपाययोजना किंवा त्याच्यावर काय ऍक्शन घेणार, त्यामुळे सामान्य जनतेमध्ये जो असंतोषाचे वातावरण आहे आणि नाराजीची भावना आहे याबाबत शासनाने तातडीची कार्यवाही करावी। आणि अत्यंत महत्त्वाचं माझी मागणी आहे की जेव्हा आपण एखादं हॉस्पिटलमध्ये रुग्ण जेव्हा ऍडमिट होतो तेव्हा आपण त्यांना औषधोपचार करतो, त्यांना बाकीच्या सेवा देतो, पण जी महत्त्वाची गरज असते जी मानसिक आधार जो त्यांना पाहिजे असतो त्यांची जी विल पॉवर आपण वाढवली पाहिजे।
त्याकरता प्रत्येक जसं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्याप्रमाणे तुम्ही समुपदेशन केंद्र प्रत्येक ठिकाणी सुरू करणार का, ही एक महत्वाची विनंती आहे. धन्यवाद. झालं का सुरेशभाई? सम्मान्य सदस्य सुरेशभाई शेख. बजट 2023-24 पे आपने बोलने के लिए मुझे मौका दिया. मैं पहले तो धन्यवाद देता हूं और ये उम्मीद करता हूं कि आप मेरे मुद्दों पे न्याय देंगे. अध्यक्ष महोदय, इस डिपार्टमेंट के लिए मैं 3 हफ्ते से वेट कर रहा हूं. अध्यक्ष महोदय, मैं 2 डिपार्टमेंट से बोलने वाला हूं, फूड एंड पब्लिक डिस्ट्रीब्यूशन और पब्लिक हेल्थ. अध्यक्ष महोदय, मेरा जो शहर है भिवंडी, अगर आप देखेंगे तो 60% जो है गरीबों का शहर है. पावरलूम लेबरर्स का शहर है, वहां पे गोर गरीब ही रहते हैं. और जिस तरह से राशन ऑफिस में करप्शन चल रहा है, मैं 3 साल से कोशिश कर रहा हूं कि कैसे भी मैं राशन ऑफिस के करप्शन को कंट्रोल में लाऊं. अध्यक्ष महोदय, मैं बहुत बड़ा धरना भी वहां पर कर चुका हूं, लेकिन क्योंकि सरकार की तरफ से मुझे मदद नहीं मिलती, जो हायर ऑफिसर्स की नहीं मिलती, उसकी वजह से वहां पे दलालों का अड्डा बना हुआ है. अध्यक्ष महोदय, ये पूरे महाराष्ट्र का विषय होगा कि अगर किसी भी गरीब को ऑनलाइन नाम चढ़ाना हो अपने राशन कार्ड के लिए, तो उसको 45 डेज में उसका नाम चढ़ना चाहिए, लेकिन 4 से 6 महीने लग रहे हैं कि ऑनलाइन नाम अगर किसी व्यक्ति का आ जाए. अध्यक्ष महोदय, आप देख लीजिए, अगर आप किसी भी राशन ऑफिस में जाएंगे तो दलाल के थ्रू ही आप काम करा सकते हैं. जितने भी इंस्पेक्टर्स हैं, आप देखेंगे कि वो इंस्पेक्शन करने जाते हैं, गोर गरीबों से पैसा मांगते हैं. अध्यक्ष महोदय, आज दक्षता कमेटी नहीं है. ये दक्षता कमेटी नहीं होने की वजह से कोई लोक प्रतिनिधि की आवाज वहां पे नहीं उठ रही है. स्टाफ की शॉर्टेज है. और अभी सरकार ने ये अनाउंस किया कि आप गुड़ी पाड़वा के लिए और सारे जो है फेस्टिवल के लिए शिला वाटप करने वाले हो. सारे कर्मचारी स्ट्राइक पे है, कैसे करने वाले हो आप? और अगर आप गुड़ी पाड़वा के लिए कर रहे हो तो ईद के लिए क्यों नहीं कर रहे हो? अध्यक्ष महोदय, इन मुद्दों पे ध्यान देना चाहिए. राशन ऑफिस का, हाँ बोलिए ना आशीष जी. अगर ईद में करेंगे, अगर आप काश आप मंत्री होते तो आप खड़े होकर ये उत्तर दे देते और ईद में सबको शीला वाटप हो जाता. नहीं, सरकार के माध्यम से आप क्यों नहीं कर रहे? जब सरकार के माध्यम से गुड़ी पाड़वा के लिए हो रहा है तो ईद के लिए क्यों नहीं हो रहा? अध्यक्ष महोदय, यहाँ पे सम्मान्य मंत्री महोदय हेल्थ के बैठे हैं. मेरे इलाके में आईजीएम हॉस्पिटल है. अध्यक्ष महोदय, भिवंडी बहुत बड़ी डिस्ट्रिक्ट है और पूरी डिस्ट्रिक्ट के अंदर एक सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल है. उस सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल का ये हाल है कि मैं तो पहले मुंबई में नगर सेवक था, मैंने नायर केएम सब जगह काम किया है, लेकिन शासन के मार्फत जो हेल्थ फैसिलिटी चल रही है वहां पर बहुत ध्यान देने की जरूरत है. पहले तो बजट में आपने हेल्थ बजट को कम कर दिया. सावंत साहब, आप सम्मान्य मुख्यमंत्री के करीब है, आपको तो बोलना चाहिए 4.6 से 7% करो, लेकिन 4.6 कर दिया. 7% बजट को गिरा दिया आपने. आप कैसे अभी काम कर पाएंगे? अध्यक्ष महोदय, अगर आईजीएम हॉस्पिटल में आप देखें 200 बेडेड ये हॉस्पिटल होना चाहिए, लेकिन वहां पे 100 बेड की भी फैसिलिटी नहीं है. मैं जैसे ही आमदार बना, मैंने देखा कि आईजीएम हॉस्पिटल की जो जमीन है वो सरकार को हस्तांतर नहीं हुई है. मैंने पीआर कार्ड पे नाम चढ़ा के दिया गवर्नमेंट का, लेकिन आज भी वहां पे 100 बेड की फैसिलिटी नहीं है. सादा मैटरनिटी वहां नहीं हो पाता है. अध्यक्ष महोदय, मैं सावंत साहब से 2-3 बार मिल चुका हूं और ये बातें आपको मैंने बताई है. मैं आपको एक ही केस बताऊंगा. एक 9 महीने की प्रेग्नेंट महिला सविता दिनेश यादव जी की डेथ वहीं पे हुई, और ये मेरे कार्यकाल 3 साल के अंदर मैटरनिटी को रिलेटेड 10 से 15 इशू हो चुके हैं और ये डेथ हो चुकी है. मैं इसी केस के बारे में क्यों बात कर रहा हूं? क्योंकि आपके ही अधिकारियों ने अब इंक्वायरी करके 2 मेडिकल ऑफिसर्स पे कार्रवाई और सुपरिटेंडेंट पे कार्रवाई प्रपोज की है. मुझे बताइए, कार्रवाई करने के पहले आप देखिए, कम से कम 9 केसेस के बारे में मैंने पत्र व्यवहार किए, लेकिन नहीं ध्यान देने की वजह से एक महिला की जान गई. अब मेरा आपसे डिमांड है, क्योंकि आप कह रहे हो कि निग्लिजेंस की वजह से डेथ हुई, आप सम्मान्य मुख्यमंत्री जी को कहिए कि मेरी मांग है कि उस महिला को 25 लाख रुपए का कॉम्पनसेशन दिया जाए. अध्यक्ष महोदय, बोलते हुए भी शर्म आती है. वहां के सुपरिटेंडेंट जो है छुट्टी देने के लिए पैसे मांगते हैं. वहां पे मतलब पूरे स्टाफ से कलेक्शन करके सुपरिटेंडेंट को पैसा दिया जाता है. तीसरा सुपरिटेंडेंट है. मैं आपको ये पूरे दस्तावेज दे सकता हूं. 10% के बगैर कोई कॉन्ट्रैक्ट एम्प्लॉय की सैलरी नहीं निकलती. ये मेरे पास प्रूफ है सारे. एम्बुलेंसेस है, एम्बुलेंसेस 108 की चलती है,
2 ही एम्बुलेंस है। 3 साल से मैं कह रहा हूं अध्यक्ष महोदय कि एम्बुलेंस 108 की थाना ज्यूरिसडिक्शन तक से मुंबई तक के लिए कीजिए। इतनी सादी बात है, क्योंकि थाना डिस्ट्रिक्ट में खुद टर्चरी फैसिलिटी नहीं है। अध्यक्ष महोदय, जो एम्बुलेंस के ड्राइवर्स होते हैं वो डीजल तक नहीं भरते एम्बुलेंस में, और सारे पेशेंट्स को प्राइवेट हॉस्पिटल में ऐसे गरीब शहर में ले जाया जाता है। अध्यक्ष महोदय, आज वहां पे सीटी स्कैन नहीं चलता, एमआरआई नहीं चलता। आप देखिए कितने पत्र मैं लिख चुका हूं, कितनी विजिट्स कर चुका हूं, कितनी बार आपके अधिकारियों को बुला चुका हूं कि आईजीएम पे ध्यान दीजिए। अब जाके उस 200 बेड के हॉस्पिटल का पीआर कार्ड पे नाम चढ़ने के बाद उसका पूरा अड़ाखड़ा बन के 22 करोड़ रुपया का टेंडर बना है, जिससे वो 200 बेड का हॉस्पिटल बन सकता है। और वो 22 करोड़ हमने पहले अभी मांगा है डीपीटीसी से। अगर हमें नहीं मिलता तो पब्लिक हेल्थ से वो पैसा दिया जाए, ताकि भिवंडी को एक 200 बेड का हॉस्पिटल मिले। और उसके साथ साथ मेरी रिक्वेस्ट है कि सम्मानीय मंत्री महोदय, एक बार वहां के देखिए आप कि मैटरनिटी जैसी फैसिलिटी नहीं चलती। मैंने खुद एम्बुलेंस रख के आज एक पैरेलल व्यवस्था बनाई है, जिससे हम पेशेंट्स को मुंबई तक ला सके। अध्यक्ष महोदय, मैं आमदार बनने के बाद एक ही मिनट लूंगा। अध्यक्ष महोदय, मैं केंद्र सरकार से मैंने एक निवेदन किया कि भिवंडी शहर को मदर एंड चाइल्ड केयर हॉस्पिटल दीजिए, और मैं धन्यवाद भी दूंगा केंद्र सरकार से कि 59 करोड़ की निधि हमारे पास आके पड़ी हुई है, लेकिन आईजीएम हॉस्पिटल में जगह अलोकेट नहीं करने की वजह से वो भी इंप्लीमेंट नहीं हो रहा। मैं सम्मान्य मंत्री महोदय जी से कहूंगा कि आईजीएम के विषय में आप मीटिंग लगाइए, आप देखिए, आप हमारा साथ दीजिए। मैं पूरी भिवंडी शहर ही नहीं, डिस्ट्रिक्ट के लिए आपको पूरी हेल्थ फैसिलिटी वहां बना के दूंगा। अध्यक्ष महोदय, भिवंडी शहर हाईवे से लग के इतने एक्सीडेंट्स होते हैं और इतनी डेथ होती है, भिवंडी आईजीएम के अंदर तक ट्रॉमा फैसिलिटी नहीं है। मैंने ट्रांसपोर्ट कमिश्नर से बात की, ट्रांसपोर्ट कमिश्नर आपको पैसा देने को तैयार है कि ट्रॉमा फैसिलिटी बनाइए वहां पर। बताइए, लोग जान चली जाती है लोगों की। आप अगर कोई एक्सीडेंट भिवंडी में हो तो उसको थाना लेके आना पड़ता है, बंबई लेके आना पड़ता है। अगर एक छोटी ट्रॉमा फैसिलिटी हम नहीं दे सकते तो बताइए क्या हो सकता है वहां पे। अध्यक्ष महोदय, एक छोटी सी, खत्म करो, कंक्लूड करा। अध्यक्ष महोदय, बस कंक्लूड कर रहा हूं मैं। अध्यक्ष महोदय, गिरीश महाजन जी चले गए, वैसे अमीन भाई ने बहुत विस्तारित बात की है। हम लोग, मैं चाह रहा था गिरीश महाजन जी जो है, एक हमारी बीएमसी की फैसिलिटी नायर के मार्फत बनी है, जिसको अर्ली इंटरवेंशन सेंटर बोलते हैं, जो स्पेशल नीड के बच्चों के लिए होती है। जो बच्चे ऑटिज्म से के शिकार होते हैं, सेरेब्रल पॉल्सी के शिकार होते हैं, वो आशीष जी आके देखिए, वो फैसिलिटी वर्ल्ड क्लास है। अभी उसका इनॉग्रेशन होगा। मेरे परिवार में बच्ची है, मेरी अपनी बच्ची है, स्पेशल नीड है करके मैंने 2 साल डेडिकेट करके वो फैसिलिटी बनवाई है। और आपको जान के खुशी होगी कि जो भी फैसिलिटी प्राइवेट में मिल सकती है वो वहां पर है। मैं चाहता हूं कि सरकार उसको मॉडल लेके वो उस प्रोजेक्ट को इंप्लीमेंट करे। धन्यवाद सर। सन्मान्य सदस्य रोहित पवार। अध्यक्ष महोदय, सन 23-24च्या बजेटच्या अनुदानाच्या मागणींवर मी चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे। अध्यक्ष महोदय, आरोग्य विभाग हे अतिशय महत्त्वाचा असा विभाग आहे। आपण जर बघितलं 2 वर्षापूर्वी या जगावर कोरोनाचं संकट होतं, आपल्या राज्यावर पण होतं, आणि त्या काळामध्ये तेव्हाचं सरकार असेल, अधिकारी असतील, नर्सेस असतील, पोलीस असतील, डॉक्टर्स असतील, यांनी खूप चांगल्या पद्धतीचं काम केलं। WHO असेल, पंतप्रधान साहेब असतील, अशा अनेक लोकांनी आपल्या कामाची प्रशंसा त्यावेळेस त्या ठिकाणी केली। पण अध्यक्ष महोदय, आजची परिस्थिती काय आहे? अध्यक्ष महोदय, आरोग्य विभागासाठी 17,000 कोटीची तरतूद केली होती, पण त्यातून फक्त 10,892 कोटी खर्च करण्यात आले आणि 6,000 कोटी अजूनही त्या ठिकाणी खर्च करण्यात आले नाही। अध्यक्ष महोदय, हा खर्च असा आहे की एखाद्या पेशंटला वेळेवर औषध नाही मिळालं, ऑपरेशन करायचं असताना ऑपरेशन करता आलं नाही, नाहीतर एखादी ॲम्ब्युलन्स असेल, ती ॲम्ब्युलन्स बंद पडली, ती चालली नाही, तर त्या पेशंटचा मृत्यू सुद्धा तिथं होऊ शकतो। आणि मग असा सामान्य कुटुंबातला एखादा व्यक्ती जर दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला तर पेपरमध्ये बातमी येत नाही, त्याबद्दल चर्चाही होत नाही, पण त्या कुटुंबावर जे काही दुःखाचं संकट हे येत असतं ते त्या कुटुंबालाच खरं माहिती। त्यामुळे अशा पद्धतीने कमी खर्च करून तो सुद्धा
तर काही महत्वाच्या योजना आहेत आणि त्या योजनावर आरोग्याच्या बाबतीतला खर्च हा कमी झालेला दिसतोय. प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियानाअंतर्गत गेल्या वर्षी जे काय बजेट आपलं होतं त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात खर्च झाला होता, पण या गेल्या 9 महिन्यामध्ये त्या योजनेच्या अंतर्गत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये 2,22,000 रुपये फक्त खर्च झाले. त्याच्यामध्ये निधी वाढवण्याची जरूरत आहे. प्रधानमंत्री मातृत्व योजना 21-22 मध्ये 248 कोटी खर्च करण्यात आले, परंतु यंदा डिसेंबर अखेरीस केवळ 136 कोटी हे करण्यात आले होते. अध्यक्ष महोदय, आदिवासी भागातील गर्भवती महिलांसाठी असलेल्या मातृत्व अनुदान योजनेमध्ये 1 कोटी निधी खर्च करण्यात आला फक्त. अध्यक्ष महोदय, ह्या सगळ्या योजना अतिशय महत्वाच्या योजना आहेत आणि खास करून महिलांच्या रिलेटेड या योजना आहेत. आपण कितीही आपल्या भाषणामध्ये बजेटमध्ये महिलांना आम्ही हे दिलं ते दिलं बोललो, तर महिलांचं आरोग्य योग्य पद्धतीने राहावं यासाठी ज्या ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये खर्च कमी करून चालणार नाही. त्यामुळे इथं खर्च तर कमी केलेच या सरकारने, पण मी विनंती या सरकारला असं करतो की याच्यावर निधी हा मोठ्या प्रमाणात वाढवण्याची जरूरत आहे. अध्यक्ष महोदय, काही घटना आपण बघितल्या. कोल्हापूरमध्ये एक गर्भवती माता भर रस्त्यावर शेताच्या जवळ त्यांची प्रसूती त्या ठिकाणी करायला लागली. फक्त एक केस नाही, अशा अनेक केसेस आहेत. नाशिक जिल्हा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये तर स्वतःची डिलिव्हरी त्या ठिकाणी करावी लागली. अध्यक्ष महोदय, अजून एक महत्वाचा विषय तो ऐकल्यानंतर खरं तर आपण सुद्धा आश्चर्य तुम्हाला वाटेल. प्लस पोलिओ कार्यक्रमासाठी 21-22 मध्ये आपण 14.5 कोटी रुपये खर्च केले होते, परंतु आता डिसेंबर पर्यंत 6 कोटी रुपये फक्त खर्च करण्यात आले. जर अशा पद्धतीने आपण हा खर्च करत नसेल, जे काय वॅक्सिन त्या मुलांना द्यायला पाहिजे ते दिलं जात नसेल आणि नंतरच्या काळामध्ये जर चुकून त्या मुलीला पोलिओ आला तर त्याला जबाबदार कोण? गोवरच्या बाबतीत सुद्धा आज आपल्याला त्या ठिकाणी बघायला काही गोष्टी अशा बघायला मिळतात. अध्यक्ष महोदय, गेल्या अर्थसंकल्पनात काही मोठ्या आणि महत्वाच्या अशा योजना होत्या. त्याच्यामध्ये ट्रॉमा केअर युनिट हे नांदेड, अमरावती, नगर, जालना, भंडारा, सातारा याच्यासाठी मंजूर करण्यात आलं, पण या बजेटमध्ये त्याला निधी देण्यात आला नाही असं दिसतंय. मी या सरकारला विनंती करतो की ट्रॉमा केअर सेंटर अतिशय महत्वाची अशी वास्तू असते आणि ती त्या जिल्ह्यामध्ये असणं पण तितकंच महत्वाचं आहे. असं त्याच्यामुळे गेल्या सरकारमध्ये 100 कोटी निधी आपण दिला होता, तर या बजेटमध्ये सुद्धा सुधारित त्याच्यामध्ये निधी देण्यात यावा. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय इथं आहेत. त्यांच्याच मतदारसंघाच्या जवळ खर्डा नावाचं एक मोठं गाव आहे, ऐतिहासिक गाव आहे. तिथं आम्ही एक ट्रॉमा केअर सेंटर चालू करायचा प्रस्ताव राज्य सरकारला दिला होता. त्याला त्यांनी मान्यता द्यावी, त्याचा फायदा त्यांच्या मतदारसंघाला होईल, आमच्या मतदारसंघात जामखेडला होईल. तसंच मिरजगावच्या ठिकाणी तिथं 2 मोठे नॅशनल हायवे जातात, तिथं आम्ही उपजिल्हा रुग्णालय 3रं हे माझ्या मतदारसंघासाठी मंजूर केलेलं आहे, पण ट्रॉमा केअर सेंटर सुद्धा तिथं मंजूर व्हावं अशी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, कॅन्सरच्या बाबतीत आपण दुर्लक्ष करून चालणार नाही. गेल्या 5 वर्षामध्ये आपण जर बघितलं तर 12.8% कॅन्सरचं प्रमाण वाढले. हे तर मोठ्या वयाच्या मोठ्या लोकांमध्ये तर वाढलंच आहे, पण मुलांमध्ये पण हे मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. अध्यक्ष महोदय, अजितदादांनी जेव्हा बजेट सादर केलं होतं त्यासाठी 8 एकदम मॉडर्न अशा कॅन्सरसाठी रुग्णवाहिका आणि त्याच्यामध्ये ट्रीटमेंट आणि काही चेकअपचे काही इक्विपमेंट ठेवण्यात आले होते, पण बजेटमध्ये त्या बाबतीतलं प्रोव्हिजन हे दिसत नाही. त्यामुळे हे प्रोव्हिजन करणं महत्वाचं आहे. कॅन्सरवर काम आपल्याला करावंच लागेल, कारण लहान मुलांमध्ये सुद्धा कॅन्सरचं प्रमाण अध्यक्ष महोदय वाढलेलं आहे. त्याच्याचबरोबर किडनी स्टोनला ट्रीटमेंट करण्यासाठी जी लिथोट्रिप्सी म्हणून आहे त्याला निधी देण्यात आला होता, पण या बजेटमध्ये त्याचं प्रोव्हिजन दिसत नाही. मोतीबिंदूसाठी फेको उपचारची पद्धतसाठी अजितदादांनी मोठ्या प्रमाणात निधी दिला होता, इथं ते दिसत नाही. अध्यक्ष महोदय, गेल्या सरकारने डायलिसिस साठी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात निधी दिला गेला होता. काही मशीन घेतले गेले, पण अजूनपर्यंत उपजिल्हा रुग्णालयाला तर जिल्हा रुग्णालयाला ते पोहोचले नाहीत. त्यामुळे या सरकारने सुद्धा त्याच्यामध्ये वाढीव निधी द्यावा आणि जे डायलिसिस मशीन पोचायला पाहिजे होते पण अजूनपर्यंत ते पोहोचले नाहीत, त्यासाठी सरकारने त्याच्यामध्ये त्या ठिकाणी प्रयत्न करावे. अध्यक्ष महोदय, करोनाचं संकट हे गेलं असं आपल्या सर्वांना वाटतं, पण काही दिवसांपूर्वीच आपण जर बघितलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये 226 ने करोनाची संख्या वाढलेली आहे आणि
आपण सध्या राज्यामध्ये सक्रिय रुग्णसंख्या बघितली तर 900, त्यामुळे त्याला दुर्लक्षित करून आपल्याला चालणार नाही. H3N2च्या बाबतीत कर्नाटकामध्ये कमिटी फॉर्म केली गेली, तशीच कमिटी आपल्या राज्यामध्ये सुद्धा फॉर्म करण्याची जरूरत आहे. नगर जिल्ह्यामध्ये 23 वर्षाचा युवा या व्हायरसमुळे त्या ठिकाणी स्वतःचा मृत्यू तिथे झालेला आहे. अध्यक्ष महोदय, त्याच्याच बरोबर मला आशा सेविकांचा प्रश्न फार मनापासून या ठिकाणी मांडायचा. या सरकारने 1500 रुपये वाढ केली, पण मला असं वाटतं की आपल्याला दिवसाला 300, नाही तर अंगणवाडी सेविकाला जो निधी त्या ठिकाणी तो कमीच आहे अंगणवाडी सेविकाचा, पण तो 15,000 करण्यात यावा. आणि आमच्या आशाताईंना सुद्धा 15,000च्या आसपास ते मानधन कसं मिळेल यासाठी प्रयत्न करावे. त्याच्याच बरोबर त्यांना काही फिक्स सॅलरी देता येईल का. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं त्यांना फिरण्यासाठी बऱ्याच ठिकाणी जावं लागतं, इलेक्ट्रिक सायकल ही देता येईल का. या बाबतीत एक पॉझिटिव्ह विचार सरकारकडनं होण्याची जरूरत आहे. अध्यक्ष महोदय, आपण CHOच्या बाबतीत बोलायचं झालं, 6 वर्ष सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांना नियमित, अध्यक्ष महोदय 2 मिनिट, नियमित नियुक्ती देण्यात जावी असं केंद्र सरकारने सांगितलंय. भारत सरकारच्या आयुष्यमान भारत योजनेतील मार्गदर्शक तत्वानुसार CHOना 6 वर्ष सेवा झाल्यानंतर नियमित पदावर नियुक्ती देण्यात यावी असे नमूद आहे. त्यामुळे या सरकारला मी विनंती करतो की या CHOना आपल्याला परमनंट करण्यात यावं. तसंच त्यांचं जे काही मानधन आहे 25,000 ते 36,000 वर नेण्यात यावं. त्यांना कुठेतरी हार्ड एरिया अलाउन्स असेल, त्याच्याच बरोबर विमा ही कशी चालू करता येईल या बाबतीत एक सकारात्मक विचार करावा. अध्यक्ष महोदय 2 मिनिटात झालं, 2 विषय. त्याच्याच बरोबर फिरतं वैद्यकीय पथके आहेत. गेल्या सरकारमध्ये 20 लाखांपर्यंत आपण रुग्णांपर्यंत पोहोचलो होतो, 30,000 गावांपर्यंत पोहोचलो होतो. पण या गेल्या 8-9 महिन्यामध्ये आपण बघितलं तर अध्यक्ष महोदय फक्त 5 लाख रुग्णांपर्यंत आपण पोहोचू शकलो आणि फक्त 9,000 गावं ही करण्यात आली. अध्यक्ष महोदय, त्याच्याच बरोबर आरोग्य विभागाची 23,122 पदे रिक्त आहेत, परंतु कुठेही त्याची जाहिरात निघालेली नाही. मंत्री महोदय कुठल्याही उत्तरामध्ये सांगतायत की आमच्या विभागाची आता भरती सुरू होणार आहे, पण त्याची काही ऍड आलेली नाही. ती ऍड लवकरात लवकर यावी आणि ती भरती तिथं कशी होईल यासाठी एक प्रयत्न करावेत. अध्यक्ष महोदय, त्याच्याच बरोबर कर्जत आणि जामखेड इथं 2 उपजिल्हा रुग्णालय आपण मंजूर केलेले आहेत आणि त्याला आता फक्त 2 कोटी निधी दिला आहे. 20% काम झालेलं आहे, त्यामुळे निधीमध्ये सुद्धा वाढ व्हावी. अध्यक्ष महोदय, फक्त एक विषय राहिलाय. अध्यक्ष महोदय, दुसरं, बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मेडिकल कॉलेजेस देण्यात येत आहेत, स्वागत करण्यासारखी गोष्ट आहे, पण नगर जिल्ह्याला वंचित ठेवण्यात आलंय. त्यामुळे तिथेही वाढवावं. MBBSच्या सीट्स वाढवाव्यात, नर्सिंगच्या सीट्स सुद्धा वाढवाव्यात, कारण का आता आपल्याकडे 2,26,000 इतक्या नर्सेस आहेत. रेशो 18 ते 10, म्हणजे 18 नर्सेस 10,000 लोकांच्या मागे आहेत. तो रेशो 40च्या आसपास असावा. त्यामुळे नर्सेसच्या बाबतीत सुद्धा सरकारने सकारात्मक त्याच्यामध्ये विचार व्हावा. अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा इथं मी मांडतो, तो म्हणजे संगणक परिचालक. अध्यक्ष महोदय, 11 वर्षापेक्षा जास्त या लोकांनी काम केलेलं आहे आणि त्यांची मागणी आहे की आम्हाला कुठेतरी फिक्स पगार सुरू झाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, एक कंपनी आहे, त्याला 1,20,000 पेक्षा जास्त निधी दिला जातो वर्षाला, आणि या संगणक कम्प्युटर ऑपरेटरला महिन्याला 7,000 दिला जातो. आणि कुठं जर समजा इंक संपली, तिथं प्रिंटर संपला, खराब झाला, तरी त्यांच्या खिशातूनच पैसे द्यावे लागतात. त्यामुळे या कम्प्युटर ऑपरेटरच्या बाबतीत सरकारने एक सकारात्मक विचार करून त्यांचं मानधन कसं वाढवता येईल, नाही तर त्यांना परमनंट कसं करता येईल या बाबतीत एक विचार करण्याची जरूरत आहे असं मला वाटतं. आणि आपण मला या ठिकाणी बोलण्याची परवानगी दिली त्यासाठी मी आपलं आभार व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, 2023-2024च्या अर्थसंकल्पातील विशेषतः अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग आणि वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग या 3 विषयावर थोडक्यात अध्यक्ष महोदय मी त्या ठिकाणी माझं भाषण त्या ठिकाणी करतोय. अध्यक्ष महोदय, अन्न नागरी पुरवठा व संरक्षण विभाग. अध्यक्ष महोदय, विशेषतः मुंबई शहरामध्ये, शहर आयलंड सिटीमध्ये जागांची कमी आहे आणि त्यामुळे रॅशनिंगची दुकानं जी आहेत अध्यक्ष महोदय, ही सर्वसाधारणतः रेंटेड प्रिमायसेस मध्ये चालतात. अध्यक्ष महोदय, विशेषतः सांगायचं झालं तर माहीम विधानसभा क्षेत्रामध्ये जेवढ्या प्रमाणात रॅशनिंग शॉप्स होते त्याचे नंबर आता कमी होऊन 1/3 कमी झाले आणि त्यामुळे जवळच्या घराजवळच्या भागात जाऊन राशनिंग मिळण्याची जी सुविधा होती ती आता ते दुकानं बंद झाल्यामुळे लांब लांबपर्यंत लोकांना जायला लागतंय. आणि होतंय काय कारण अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये रेंटल व्हॅल्यू जास्त आहे आणि त्यामुळे राशनिंग दुकान सोडून जर दुसऱ्या कशाला दिलं तर रेंट जास्त मिळतो आणि म्हणून राशनिंग दुकानाला रेंटवर कोणी जागा द्यायला तयार होत नाही.
त्यामुळे एकतर त्याचं भाडं वाढवावं आणि माहीम विधानसभेपुरता सांगायचं झालं तर जास्ती प्रमाणात राशनिंगची दुकानं कशी निर्माण करता येतील जेणेकरून लोकांना लांब अंतरापर्यंत जाता येणार नाही याची व्यवस्था करावी. दुसरं, ऑन द व्हील रॅशनिंग शॉप मुंबई शहरामध्ये ह्याही व्यवस्था केल्या पाहिजेत की ज्यामध्ये व्हेकलवर म्हणजे आपण ट्रक टेम्पो अशा पद्धतीने बनवून ज्याच्यावर त्या वस्तीत ते रॅशनिंग शॉप लागतील आणि लोकांना त्या ठिकाणी घेणं सुद्धा सोयीचं पडेल ही माझी दुसरी त्या ठिकाणची विनंती आहे. अध्यक्ष महोदय, तिसरा मुद्दा अध्यक्ष महोदय, माझ्या बांद्रा मतदारसंघामध्ये एक रॅशनिंग कार्यालय आहे. त्या मध्यवर्ती रॅशनिंग कार्यालयाच्या भागामध्ये स्लम रिडेव्हलपमेंट स्कीम होत असल्यामुळे आजूबाजूला रिहॅब बिल्डिंग झाल्या आणि सेल बिल्डिंगचा प्लॅन अप्रूव्ह होत नाही तोपर्यंत रॅशनिंग कार्यालयाच्या पुनर्विकासाचं काम होत नाही आणि पुनर्विकासामध्ये नेमकं किती क्षेत्रफळ मिळणार आहे त्याचं प्लॅनिंग कसं आहे याची त्या ठिकाणी इत्थंभूत माहिती नागरिकांना होत नाहीये आणि त्यामुळे स्लम रिडेव्हलपमेंटमध्ये येणाऱ्या वांद्रे रॅशन शॉपच्या कार्यालयाच्या बाबतीमध्ये पुनर्विकसित सेल प्लॅनच्या अगोदर हे रॅशनिंगचं कार्यालय कसं बनलं जाईल याची माहिती नागरिकांना आणि स्थानिक आमदारांना आम्हाला त्या ठिकाणी मिळावी अशी माझी त्या ठिकाणची अध्यक्ष महोदय विनंती आहे. अध्यक्ष महोदय, चौथा मुद्दा आहे तो खरं तर सार्वजनिक आरोग्य व वैद्यकीय शिक्षण या दोघांचा मिळून आहे. अध्यक्ष महोदय, नेमकी खरेदी कोण करणार? औषधांची खरेदी कोण करणार? सॅनिटायझरची खरेदी कोण करणार? टॉनिकची खरेदी कोण करणार? हाफकिनला जबाबदारी दिली. हाफकिन सुरुवातीला म्हणाला हे आमचं काम आहे का नाही, या अंतर्गत त्यांच्यामध्ये असलेला विषय आणि मग त्याचा परिणाम नेमका आता आपण आयोग करणार आहोत, खरेदीचं प्राधिकरण करणार आहोत आणि त्यातनं होणारा दिरंगाई आणि त्या दिरंगाईचा परिणाम प्रत्यक्ष रुग्णांवर आणि त्यामुळे टाइम बाउंड खरेदी ट्रान्सपरंट पद्धतीने करण्यासाठी तुम्ही म्हणजे सरकारने जे प्रस्तावित केलेलं प्राधिकरण आहे त्याबद्दल लोकांच्या मनात साशंकता आहे, त्याची स्पष्टता आणण्याची आवश्यकता आहे असं अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी माझं मुद्दा आहे. शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये खरं तर एक वेगळाच प्रश्न मंत्री महोदय उभा झालेला आहे. मला याची पूर्ण कल्पना आहे की संपूर्ण देश आपला आहे, संपूर्ण देशातील नागरिक आणि विद्यार्थी कुठेही कुठल्या राज्यात जाऊन अभ्यास करू शकतात. तसंच राज्याच्या बाबतीत राज्यातले विद्यार्थी कुठेही जाऊन करू शकतात, त्यांना त्यांच्या गुणवत्तेप्रमाणे ऍडमिशन्स मिळेल आणि ते योग्यही आहे. पण अध्यक्ष महोदय, नेमकं झालंय काय मुंबई शहराच्या बाबतीत? एक रिपोर्ट असं सांगतो की मुंबई इज नॉट गेटिंग प्रॉपर फर्स्ट ट्रीटमेंट, हेन्स रिलॅप्स रेट इज हाय. काय होतंय मुंबईमध्ये फॅमिली फिजिशियन ज्याला आपण जनरल प्रॅक्टिशनर म्हणतो यांची संख्या ही आवश्यक तेवढी मुंबईच्या पॉप्युलेशनच्या दृष्टीने मिळते का, तर प्रत्यक्षात कारवाईमध्ये मिळत नाही अशा पद्धतीची चर्चा आहे. याचं कारण अध्यक्ष महोदय याचं असं आहे की ज्यामध्ये मुंबई शहरामध्ये जवळजवळ 700 सीट्स आहेत MBBSच्या, त्यापैकी 600 जागा ह्या सर्वसाधारणतः 2-3 वर्षाचा अभ्यास केला तर राज्यातीलच मुंबई बाहेरच्या किंवा राज्याबाहेरच्या देशभरातील मुलांना त्या ठिकाणी त्यांच्या गुणवत्तेनुसार जातात. त्या गुणवत्तेनुसार गेल्यानंतर ती मुलं आपापल्या राज्यात किंवा फर्दर स्टडीजसाठी जातात. उरतात जवळजवळ 100 MBBSची मुलं ही मुंबईत राहणारी मुंबईतली, त्यातली बरीचशी पोस्ट ग्रॅज्युएट आणि विदेशात शिकायला जातात आणि मग प्रत्यक्षामध्ये 2 करोडच्या पॉप्युलेशनच्या मुंबईला 100 पैकी 60-70च दरवर्षी फॅमिली फिजिशियन डॉक्टर्स अवेलेबल होतात. या पद्धतीची परिस्थिती आणि त्याचा दुष्परिणाम काय होतो? त्याचा दुष्परिणाम हा होतो की नॉन MBBS किंवा आपण केमिस्टकडे जाऊन औषधं घेऊ याचं प्रमाण त्या ठिकाणी वाढतं आणि त्याचा कधी कधी परिणाम मेडिकेशनवर होऊन तेही एक मोठा धोका निर्माण होतोय. आणि त्यामुळे या विषयाबाबत स्वतः मंत्री महोदयांनी उत्तरामध्ये नेमकं आपण हा बॅलन्स सांभाळणार कसा आहोत, आपल्या संविधानिक अधिकाराला ठेवून सुद्धा आकडेच सांगायचं झालं तर मेट्रो वाईज देशातील वेगवेगळी मेट्रो शहर आहेत. नवी दिल्लीचं पॉप्युलेशन 2.5 कोटीच्या दरम्यान आहेत आणि तिथल्या लोकल विद्यार्थ्यांना जागा मिळतात 800. चेन्नईचं पॉप्युलेशन 1 करोडच्या दरम्यान आहेत, तिकडे लोकल विद्यार्थ्यांना जागा मिळतात MBBSच्या 300. कलकत्त्याचं पॉप्युलेशन 1.5 करोड आहे, तिकडे लोकल विद्यार्थ्यांना जागा मिळतात 400. आणि मुंबईचं जवळजवळ 2 करोड आहे आणि स्थानिक विद्यार्थ्यांना 100 जागा मिळतात. याचा बॅलन्स कसा करायचा या बाबतीत सुद्धा निर्णय करण्याची वेळ आली आहे. आणि शेवटचा एक मुद्दा अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये एक भयानक प्रकार या अगोदर झाला आणि तो वर्तमानपत्रामध्ये सुद्धा आला, तो म्हणजे मंत्रालयातील कक्ष अधिकारी
पदावर कार्यरत असलेले विवेक कांबळी यांचा ऑक्टोबर 2022 मध्ये मृत्यू झाला. त्यांना देण्यात आलेल्या इंजेक्शनच्या दुष्परिणामामुळे त्यांचा मृत्यू झाल्याची तक्रार त्यांची पत्नी सुषमा कांबळे यांनी 4 नोव्हेंबर 2022 ला केली. आणि मग अध्यक्ष महोदय, बनावट इंजेक्शन प्रकरणी अन्न व औषध प्रशासन विभागाने पोलिसांकडे तक्रार केली आणि पोलिसांनी 12 औषध विक्रेते आणि वितरकांमध्ये व्हीपी रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला. आणि मग मुंबईतील सैफी रुग्णालयातील औषधाचे दुकान मेसर्स NRS फार्मा चर्नी रोड, मेसर्स आदिजात फार्मा डिस्ट्रीब्युटर्स लोअर पळेर, मेसर्स श्री जैन एजन्सीज पुणे, देव फार्मा पुणे, MDK फार्मा औरंगाबाद, वरदान डिस्ट्रीब्युटर्स पुणे, सिद्धिविनायक फार्मा मीरा रोड, मर्क्युरी मेडिटेक दिल्ली, जय मा अंबे मेडिकल्स नवी दिल्ली आणि GR फार्मा जोगेश्वरी यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला का? तर या सगळ्यांनी बनावट इंजेक्शनाच्या सप्लायच्या बाबतीत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. अध्यक्ष महोदय, एक प्रकरण आहे. माझी विनंती अशी राहील की सरकारने संबंधित खात्याअंतर्गत नेमकं यावरच्या श्वेतपत्रिका काढण्याची आवश्यकता आहे. मिळणारं प्रायव्हेट फार्मास्युटिकल दुकानातून इंजेक्शन जे आहे त्याचा दुष्परिणाम आपल्यावर मृत्यूसाठी होतोय का याची भीती नागरिकांच्या मनात मोठ्या प्रमाणात आहे. आणि म्हणून 3000हून एक शेवटचाच मुद्दा अध्यक्ष महोदय, मुंबईत 3000हून अधिक रुग्ण मूत्रपिंडांच्या प्रतीक्षेत. अध्यक्षपद मुंबईत सद्यस्थितीत 3000हून अधिक रुग्ण मूत्रपिंडांच्या प्रत्यारोपणासाठी तारीखवर तारीख मिळते आणि त्यामुळे 3000 अशी प्रकरणं अजूनही पेंडिंग आहेत. ह्याच्याबद्दल नेमकं सरकार भूमिका काय घेणार असे माझे त्या ठिकाणी प्रश्न आहे. मंत्री महोदय त्याचं उत्तर देतील अशी माझी अपेक्षा आहे. सन्मान्य अध्यक्ष कैलाशजी गोरंट्याल. सम्मान्य अध्यक्ष महाराज, आपका सबसे पहले बहुत धन्यवाद. सन 2023-2024 के इस अर्थ संकल्प पर वैद्यकीय शिक्षण व औषध विभाग पे मैं बोलने के लिए खड़ा हूँ. उनको देख के आ जाती है मुंह पे रौनक, उन्हें लगता है बीमार का हाल अच्छा है. सम्मान्य अध्यक्ष महाराज, वैद्यकीय मंत्री सम्मान्य गिरीश जी महाजन इस खाते का जब चार्ज लिया उसके बाद उन्होंने महाराष्ट्र के अंदर 14 नए कॉलेज की घोषणा की. सुनकर बड़ी खुशी. उसके अंदर मेरा जिला, मेरा मतदार संघ जालना में का उल्लेख उन्होंने किया. एक अच्छी सी मैसेज जालना शहर और उस विभाग में गया. और उसके बाद उस डिपार्टमेंट के संबंधित जो आयुक्त है, वैद्यकीय शिक्षण संशोधन के आयुक्त, उन्होंने 21 फरवरी को एक GR निकाला जिसके अंदर जहां कहाँ मेडिकल होना चाहिए और कहाँ से उन्होंने जगह एक्वायर किया. उसके अंदर पालघर, गढ़चिरौली, अमरावती, हिंगोली, वाशिम, जालना, अंबरनाथ, अहमदनगर, भंडारा और वर्धा. लेकिन दुर्भाग्य से ये कहना पड़ता है कि मुख्यमंत्री ने अपने अर्थ संकल्प के अंदर नए मेडिकल कॉलेज बनाने का जो घोषणा की उसके अंदर सातारा, अलीबाग, सिंधुदुर्ग, धाराशिवी, परभणी, भंडारा, जलगांव, रत्नागिरी, गढ़चिरौली, वर्धा, बुल्ढाना, पालघर और अंबरनाथ. और जहां जालना शहर के अंदर सर्वे नंबर 204/1 मेडिकल कॉलेज के लिए रिजर्वेशन उन्होंने किया है. मुझे कहते हुए बड़ी यह होती कि गवर्नमेंट का एक तरफ ऐसा है कि हर डिस्ट्रिक्ट में मेडिकल कॉलेज होना चाहिए, लेकिन ऐसा लगता है कि ये गवर्नमेंट जानबूझ के कुछ लोगों को खुश करने के लिए मेडिकल कॉलेज चेने फुटाने के जैसे दिया है. जहां ऑलरेडी प्राइवेट मेडिकल कॉलेज है सर, जहां ऑलरेडी गवर्नमेंट के कॉलेजेस है, वहां देने की उन्होंने कोशिश की. जिसमें सिंधुदुर्ग की मैं बात करूंगा, वहां SSPMM मेडिकल कॉलेज लाइफ टाइम हॉस्पिटल के नाम से ऑलरेडी प्राइवेट मेडिकल कॉलेज है. दूसरा अमरावती में डॉक्टर पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेज ऑलरेडी है. उसके बाद जलगांव में उल्लास पाटिल मेडिकल कॉलेज ऑलरेडी है. और वर्धा के अंदर 2 मेडिकल कॉलेज है, जवाहरलाल नेहरू मेडिकल कॉलेज, महात्मा गांधी इंस्टीट्यूट ऑफ मेडिकल कॉलेज ऑलरेडी वहां है. उसके बाद बुल्ढाना में आयुर्वेदिक कॉलेज है, पालघर में वेदांत इंस्टीट्यूट ऑफ मेडिकल साइंस बोल के ऑलरेडी कॉलेज है. और अंबरनाथ में थाना में ऑलरेडी एक कॉलेज है, राजीव गांधी मेडिकल कॉलेज, छत्रपति शिवाजी महाराज हॉस्पिटल. यानी ऐसे डिस्ट्रिक्ट में जहां गवर्नमेंट ने ऑलरेडी प्राइवेट और गवर्नमेंट का हॉस्पिटल है, वहां से ही वहीं और नए कॉलेज देने की घोषणा की. यानी आदमी देख के, मुंह देख के ये हॉस्पिटल बांटने का काम किया. गवर्नमेंट ने इस बारे में फिर से फेर विचार करना चाहिए. मैं इसलिए कहना चाहता हूं कि जालना में मेडिकल कॉलेज क्यों होना चाहिए.
जो मानव मिशन इंडिकेशन है उसके अंतर्गत जालना के अंदर जो बच्चों का बाल मृत्यु है तकरीबन 43% है, गर्भवती महिलाओं का परसेंट 32 है और बच्चों को जो बीमारी होती है उसका परसेंटेज 52% है। और जालना शहर ऐसा है कि महाराष्ट्र में सबसे ज्यादा रेवेन्यू देने वाला शहर है, चाहे वो एमएससीबी के तरफ हो, चाहे जीएसटी के स्वरूप में हो, चाहे आईटी के स्वरूप में हो, किसी भी तरह से देखा जाए तो जालना शहर रेवेन्यू में तब सबसे ज्यादा है। लेकिन कहते हुए दुर्भाग्य है कि आज हमको मेडिकल कॉलेज नहीं मिल रहा है। जालना जो डिस्ट्रिक्ट है, इस डिस्ट्रिक्ट के अंदर बुल्डाना डिस्ट्रिक्ट एवं बीड डिस्ट्रिक्ट के लोग हॉस्पिटल के लिए जालना आते हैं। एक बहुत बड़ी गर्दी जालना शहर के अंदर हॉस्पिटल के लिए आती है। मैं इसलिए कहता हूं कि हमारे शहर में अगर मेडिकल कॉलेज अगर देते हैं तो जो लोड औरंगाबाद पे आता है, औरंगाबाद इस शहर के अंदर जो मेडिकल हॉस्पिटल सबसे ज्यादा लोड वहां है, उसका लोड कम होगा और जालना शहर को मेडिकल कॉलेज अगर दिए तो वहां का लोड कम होगा और वैद्य की फैसिलिटी जालना को जाएगी। सर हमारे पास तकरीबन ये शहर 3.5 लाख के ऊपर का पॉपुलेशन है, उसमें तकरीबन 25,000 लेबर है। लेबर वो भी महाराष्ट्र के नहीं सर, यूपी बिहार एमपी के जो स्टील फैक्ट्री में काम करने वाले, जिनका बेसिक ही उनका आरोग्य की सेवा ये सरकारी हॉस्पिटल पे रहता है। तो ऐसे लोगों को हॉस्पिटल अगर मेडिकल कॉलेज आए तो इसका फायदा जरूर हमारे वर्कर्स को होगा। अध्यक्ष महाराज, हमारे पास तकरीबन 3 MIDC के फेस है, 5 शुगर फैक्ट्री है और वहां के लेबरों को भी इसका फायदा होगा। और कैप लैब ऑलरेडी हमारे पास मंजूर हुआ है। अगर मेडिकल कॉलेज मिलता है तो इसका बेनिफिट जालना शहर को होगा। डायलिसिस और किडनी के पेशेंट सबसे ज्यादा कहीं है तो जालना जिले के अंदर है। मेरी रिक्वेस्ट है कि अगर आप जालना में देते हैं इसका फायदा होगा। और जो रेफर मेडिकल हॉस्पिटल की तरफ से औरंगाबाद होता है वो कहीं ना कहीं रुक जाएगा और हमको न्याय मिलने का काम होएगा, ऐसा कहता हूं। ये किसने अफवाह फैला दी कि मेरी तबीयत ठीक नहीं है, लोग हाल पूछ पूछ के मुझे बीमार कर दिया। जय हिंद, जय महाराष्ट्र। सन्माननीय ध्यानराज चौगुले साहेब, तुमचा नंबर आहे पुढे। अध्यक्ष महोदय, सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय अनुदानाच्या मागण्यावर मी बोलण्यासाठी उभा आहे। आपण संधी दिला त्याबद्दल मनपूर्वक आभार। ग्राम विकास समिती बोलताना माझ्या मतदारसंघात उमरगा या ठिकाणी पंचायत समितीची इमारत स्वातंत्र्यपूर्व काळाच्या आधी बांधण्यात आलेली आहे। सध्या ही मोडकळीस आलेली इमारत आहे। इथल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना जीव मुठीत घेऊन काम करावं लागतं। तेव्हा यासाठी मी गेली सातत्यानं 3-4 वर्ष झालं यासाठी पैसे उपलब्ध व्हावेत म्हणून मागणी करतोय। तरी कृपया शासनाने याकडे लक्ष देऊन त्या बिल्डिंगसाठी तात्काळ पैसे उपलब्ध करून द्यावेत ही एक मागणी करतो। त्याचबरोबर मतदारसंघातील बहुतांश गावामध्ये सार्वजनिक स्मशानभूमीची समस्या असल्या कारणाने नागरिकांची बऱ्याचशा प्रमाणात मोठा गैरसोय होत आहे। अशा सर्व गावामध्ये शासनाच्या वतीने एक रिव्ह्यू घेऊन जागा उपलब्ध करून देण्यात याव्या व सर्व गावात किमान एक स्मशानभूमी तर असली पाहिजे याची व्यवस्था शासनाच्या वतीने करण्यात यावी। सध्या ग्रामपंचायतीच्या गावातील मूलभूत सुविधांसाठी मिळणारा निधी हा अतिशय कमी आहे। यामुळे राज्यातील ग्रामपंचायतीला लोकसंख्येच्या प्रमाणात निधीची तरतूद करावी ही एक विनंती करतो। माझ्या मतदारसंघातील बहुतांश गावे हे भूकंपग्रस्त व भूकंप प्रवण क्षेत्रातील असून भूकंपानंतर या गावांचे पुनर्वसन झालेले आहे। गावातील अंतर्गत रस्त्यांचा खूप मोठा बिकट प्रश्न आहे। अद्याप कच्च्या अवस्थेत रस्ते आहेत। येथील ग्रामस्थांना पावसाळ्यात येण्या जाण्यासाठी खूप मोठी गैरसोय होते। तेव्हा या भूकंपग्रस्त गावातील रस्त्यांचा प्रश्न सुद्धा ग्रामविकासच्या माध्यमातून मार्गी लावा ही एक विनंती करतो। त्याचबरोबर माझ्या मतदारसंघातील बऱ्याचशा गावातील अंगणवाड्या मोडकळीस आल्या आहेत। या अंगणवाड्याच्या बांधकामासाठी डीपीसीच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून मिळाला तर बऱ्यापैकी लहान बालकांवर चांगल्या शाळेत बसून शिकण्याची संधी अंगणवाडीत येईल अशी एक विनंती या माध्यमातून करतो। त्याचबरोबर या सरकारच्या वतीने बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजनेतील काही जाचकाठीमुळे ही योजना लागू केली, पण काही जाचकाठीमुळे त्या योजना पूर्णत्वास जात नाही। तेव्हा यातल्या जाचकाठी कमी करून सर्व ठिकाणी मंजूर असलेल्या मातोश्री बाळासाहेब ठाकरे स्मृती ग्रामपंचायतीसाठी बांधण्यासाठी त्या अटी रद्द कराव्यात ही एक मागणी करतो। अन्न व औषध प्रशासनाच्या विभागाच्या बाबतीत बोलत असताना शासनाच्या नवीन धोरणानुसार दिनांक 1 जानेवारी 2023 पासून रेशन दुकानदारांना एकाच योजनेचे धान्य मोफत वाटप करण्याबाबत आदेश देण्यात आले आहेत। यामुळे दुकानदाराकडे एकही रुपया येणार नाही।
महिनाभर पैसे न मिळाल्यामुळे दुकानाचे भाडे, कर्मचारी पगार व इतर खर्च कसा करावा हा प्रश्न या सर्व धान्य दुकानदारांसमोर आहे. या अनुषंगाने दुकानदारांनी दरमहा मानधन देण्याची मागणी केली आहे. तसेच APL शेतकरी योजनेचे प्रत्येक व्यक्तीला मिळणारी रक्कम 150 रुपये रक्कम शेतकऱ्यांना खात्यावर वर्ग करण्याऐवजी रास्तभाव दुकानदाराकडून ई-पास मशीनद्वारे वाटप केल्यास त्यांना गावातच पैसे उपलब्ध होतील व बँकेतील हेलपाटे कमी होतील. याचबरोबर रास्तभाव दुकानदारांना मिळणारे कमिशन वाढवून मिळावे व मोफत धान्य वाटपाचे पैसे मिळण्याच्या महिन्याच्या 5 तारखेच्या आत मिळावेत ही एक विनंती करतो. त्याचबरोबर सार्वजनिक आरोग्य या बाबतीत बोलत असताना एक गोष्ट प्रामुख्यानं मंत्री महोदयांच्या लक्षात आणून देऊ शकतो की माझ्या मतदारसंघातील सास्तूर, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव येथील स्पर्श ग्रामीण रुग्णालय कार्यान्वित असून नुकताच या रुग्णालयाला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा आपण प्राप्त करून दिला आहात. या ठिकाणी आसपासच्या 3 जिल्ह्यातून जवळपास 400 गावातील लोक आरोग्य सेवेचा लाभ घेण्यासाठी येत असतात. या ठिकाणी दररोज सुमारे 300 रुग्ण बाह्य रुग्ण विभागात दाखल होतात, तर दरमहा सुमारे 150 महिलांची बाळंतपण, 60 सिझेरियन शस्त्रक्रिया व 100 मोठ्या शस्त्रक्रिया होतात. परंतु आयुक्त आरोग्य सेवा तथा अभियान संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान आयुक्तालय मुंबई यांनी मोफत आहार सुविधा पुरविणे या योजनेसाठी पात्र केलेल्या रुग्णांच्या यादीमध्ये सदर रुग्णालयाचे नाव समाविष्ट करण्यात आलेले नाही. यामुळे येथील रुग्णांना मोफत आहार सुविधा पुरविणे योजनेपासून वंचित राहावे लागत आहे. या ठिकाणी येणाऱ्या रुग्णांची संख्या लक्षात घेता या ठिकाणी मोफत आहार सुविधा पुरवणे योजनेसह सुरक्षा रक्षक व धुलाई आदी सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात ही एक विनंती करतो. उपजिल्हा रुग्णालय उमरगा, जिल्हा धाराशिव येथील राष्ट्रीय महामार्गावर असून रुग्णांची मोठी गर्दी असते. या ठिकाणी मंजूर असलेल्या एकूण 158 व कर्मचारीपैकी 4 वैद्यकीय अधिकारी व शिपाई इतर पदांच्या सुमारे जवळजवळ 36 जागा रिक्त आहेत. यामुळे आरोग्याच्या सेवेवर परिणाम होत असून या जागा तात्काळ भरण्यात यावे. माझ्या मतदारसंघातील आमचे आरोग्य मंत्रीच हे आमचे गार्डियन मिनिस्टर असल्या कारणानं खास करून लक्ष देऊन या अडचणी सोडवतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर उपजिल्हा रुग्णालय उमरगा, जिल्हा धाराशिवच्या इमारतीच्या जुने बांधकाम असून येथील सॅनिटरीचे काम बघितलं, सांडपाण्याची व्यवस्था बघितलं तर ती व्यवस्था चांगली कंट्रोल करतो व्यवस्थित नाहीये. या ठिकाणी बऱ्याचशा अडचणी आहेत, तेव्हा त्या DPCच्या माध्यमातून त्या दुरुस्तीसाठीचा निधी उपलब्ध करून द्यावा ही मागणी या माध्यमातून करतो. उपजिल्हा रुग्णालय उमरगा, जिल्हा धाराशिवतील कर्मचारी वसाहतीची दुरावस्था झालेली आहे. कर्मचाऱ्यांना भाड्याने निवास करून राहावं लागतं, तेव्हा त्या निवासाची व्यवस्था सुद्धा करावी. मौजे वंताळ तालुका उमरगा या गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र उभारण्यासाठी संबंधित ग्रामपंचायतीने मागणी केली असून याबाबत रितसर प्रस्ताव जिल्हा आरोग्य अधिकारी धाराशिव यांच्याकडे प्राप्त झालेला आहे. त्या ठिकाणी तीही मागणी मान्य करण्यात यावी ही एक विनंती करतो. आणि दुसरा अजब प्रकार मी आरोग्याच्या बाबतीत आरोग्यमंत्र्यांच्या खास लक्षात आणून देऊ इच्छितो. कुमारी भागीरथी भरत पवार या राज्य सेवा परीक्षा 2019ला उत्तीर्ण झाल्या असता त्यांची मेडिकल ससून रुग्णालय येथे मेडिकल चाचणी करायची होती. ससून रुग्णालय पुणे येथे वैद्यकीय तपासणी झाली असता त्यांना वैद्यकीय दृष्ट्या अपात्र ठरवण्यात आले, परंतु सदरील तपासणी सदोष होती. नंतर त्यांनी फेर तपासणी JJ रुग्णालय मुंबई येथे पुनर्तपासणी केली असता त्या ठिकाणी त्या वैद्यकीय दृष्ट्या पात्र असल्याचे दिसून येते. यामुळे झालं काय, एका ठिकाणी अपात्र दाखवल्यामुळं त्या मुलीची DYSP म्हणून झालेले सिलेक्शन त्या पदावर तिची नियुक्ती झाली नाही आणि एका गरीब कष्टकरी समाजात कष्टकरी परिवारातील मुलगी स्वतः अभ्यास करून ही परीक्षा उत्तीर्ण होऊन सुद्धा डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे चुकीचा रिपोर्ट दिला गेला, ओव्हर रायटिंग करून रिपोर्ट दिला गेलेला आहे. त्यामुळे त्या मुलीला अजून सिलेक्शन झालं नाही, तर आपण या डॉक्टरांवर कारवाई करून त्या मुलीला सरळ सेवेत पास झाल्या कारणाने तिला परीक्षा पास झाल्या कारणाने मेडिकलच्या कारणाने तिला काढून टाकलं, तिला सेवेत सामावून घ्यावं ही एक कळकळीची विनंती मी आरोग्य मंत्र्याला करतो. ती आपल्या जिल्ह्यातील आहे, आपण त्याचे गार्डियन मिनिस्टर आहात, तेव्हा एका पालकानं एका कन्येला न्याय द्यावा एवढी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, आपण मला बोलण्याची संधी उपलब्ध करून दिला त्याबद्दल मी आपले मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. आपल्याला 5:15 वाजता रिप्लाय सुरू करायचं आहे, त्यामुळे आपण आपलं कृपया सन्मान्य सदस्यांनी 5 वाजेपर्यंत 5:15 पर्यंत आपलं 5 मिनिटांमध्ये आपलं म्हणणं मांडायचं. हा 2 मिनिटं. सन्माननीय सदस्य किशोर जोरगेवार. सन 2023-24च्या अर्थसंकल्पावरील अनुदानाच्या मागण्यांवर चर्चा करण्याकरता मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महाराज, मी धन्यवाद व्यक्त करतो की आरोग्य मंत्री महोदय या ठिकाणी पूर्ण वेळ बसलेले आहेत. काल त्यांचा वाढदिवस झाला, त्यांना शुभकामना.
दुसरं याकरता धन्यवाद की त्यांनी पूर्ण वेळ त्या ठिकाणी जिल्हा शल्य चिकित्सक CS दिलेला आहे, त्याबद्दल धन्यवाद आहे तुमचं. अध्यक्ष महाराज, मी आपल्या माध्यमातून आरोग्यमंत्री महोदयांना विनंती करतो की घुग्गुस येथे उपजिल्हा रुग्णालयाची आपण एक इमारत त्या ठिकाणी 10 कोटी रुपये खर्च करून बांधकाम सुरू आहे. उपजिल्हा रुग्णालय होत आहे, दर्जावाढ झालेली आहे, त्याचा त्या ठिकाणी इमारतीकरता शासनाने पैसे दिलेले आहेत 10 कोटी, परंतु त्या ठिकाणी कर्मचारी अधिकारी यांच्या निवासाकरता या ठिकाणी 15 कोटी रुपये निधी उपलब्ध करून द्यावा ही माझी विनंती असणार आहे. घुग्गुस एक शहर आहे, 50 ते 60 हजार लोकसंख्या असलेलं हे गाव आहे. त्या ठिकाणी औद्योगिक शहर असल्यामुळे त्या ठिकाणी प्रदूषणाचे आणि बाकी इतर ऍक्सिडेंट वगैरे बाकी नेहमी होत असतात, म्हणून त्या ठिकाणी एक अद्ययावत रुग्णालय आपल्या कार्यकाळामध्ये करावं अशी मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून विनंती करताय. अध्यक्ष महाराज, आरोग्यमंत्री महोदय, आपण हे जे घुग्गुसला जी PSC होती ती PSC शेनगाव या गावी आपण द्यावी, जेणेकरून त्या पंचकृषीतल्या 8 गावामध्ये त्याचा उपयोग होईल आणि सोबत त्याच्या तिथल्या ग्रामपंचायतीने 518 सर्वे नंबर 99 हेक्टर हा आरक्षित सुद्धा केलेला आहे, त्या ठिकाणी ती PSC शिफ्ट करावी. सोबतच पिपरी एक मोठं गाव आहे, त्या पिपरी पाशी वडा, धानोरा, उसगाव हे सगळी गावं त्या आजूबाजूच्या ठिकाणी येते, त्या सुद्धा ठिकाणी सुद्धा एक पिपरी च्या ठिकाणी आपण PSC द्यावी ही विनंती करतोय. अध्यक्ष महाराज, मी या ठिकाणी आपल्याला विनंती करताय की आपलं जिल्हा सामान्य रुग्णालय चंद्रपूरला आहे, चांगलं रुग्णालय, ते आपण वैद्यकीय शिक्षणला त्या ठिकाणी मेडिकल कॉलेज करता दिलेलं आहे, परंतु त्याची मुदत संपलेली आहे. आता ते नवीन आपल्या ठिकाणी गेलं पाहिजे या दृष्टिकोनातून आपण पत्रव्यवहार करावा आणि 100 खाटांचं जे स्त्री रुग्णालय चंद्रपूर येथे सुरू झालं आहे त्यामध्ये त्याची दर्जा वाढ करत तिथे आवश्यक असलेले कर्मचारी, अधिकारी, डॉक्टर हे आपण द्यावे ही विनंती करतोय. अध्यक्ष महाराज, सगळीकडे महाराष्ट्रामध्ये डायलिसिस हा कॅन्सर सारखा पुन्हा नव्याने वाढू लागलाय. कधी काळी आपण ऐकायचो की याला डायलिसिस करायची गरज आहे, किडनी ट्रान्सप्लांट करण्याची गरज आहे, परंतु आताच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये डायलिसिसचे पेशंट वाढत आहे. म्हणून माझी विनंती आपल्याला अगदी असणार आहे की चंद्रपूरचं जे घुग्गुस जे उपरुग्णालय आहे, जिल्हा रुग्णालय होत आहे, त्या ठिकाणी आपण एक नव्याने डायलिसिस सेंटर उघडत त्या ठिकाणी डायलिसिस मशीन देत ते सुरू करावं. सोबतच चंद्रपूरमध्ये जे आहे, जे जिल्हा सामान्य रुग्णालयाकडे आहे, जे अजूनही आपणच आपला विभाग त्याचं देखरेख करतोय, त्या ठिकाणी सुद्धा डायलिसिस मशीन, त्याला आवश्यक असलेल्या साहित्य उपकरणं हे वाढवावी ही या ठिकाणी मी विनंती करतोय. या ठिकाणी पवार साहेबांनी आणि अनेक सदस्यांनी काही भावना व्यक्त केल्या की अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर यांचं मानधन वाढवलं पाहिजे. हे खरं आहे साहेब की जर आपण पाहिलं तर या सगळ्या काळामध्ये वाढवतील ते वाढू द्या. ते आरोग्यमंत्री महोदय, आपण चांगलं काम करणारे असं आहे, तानाजीराव सावंत आपलं नाव आहे, आपल्या नावासारखं साजेस असं आमच्या या भगिनींचं वेतन वाढवावी ही आमच्या संपूर्ण 13 कोटी महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं आम्ही आपल्याला या ठिकाणी विनंती करतोय. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी मी सावंत साहेब आपल्याला विनंती करतो की ह्याच्यामध्ये आपण जातीने लक्ष घाला. सरकारचे सगळे फायदे तुम्ही घेणार आहे आणि तुम्ही ते PROचं ऑफिस जर पाहिलं तर कुठेतरी एका बाजूला खुराडे गेले, म्हणजे PROचं ऑफिस सापडत नाही. तुम्ही एकरावरती, हेक्टरवरती सरकारच्या जागा मिळवता, मग ह्या ऑफिसला काहीतरी डायमेन्शन द्या ना, किती फूट बाय किती फूट आणि कुठं केलं पाहिजे. आणि 7 वाजता जर यांचे फोन लागत नसतील, आमच्या एखाद्या सामान्य माणसाचा ऍक्सिडेंट झाला रात्री 10, 11, 12 वाजता, तर त्याला कुठे ऍडमिट करायचं. तुम्ही योजना चांगल्या आणता, बऱ्याचशा आणतात, पण त्याची अंमलबजावणी होत नसेल तर त्याचा काही उपयोग नाही. त्याची अंमलबजावणी होणं हा विषय खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मदत गरजेचा आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी ह्या ज्या PRO आहेत साहेब, त्या PRO लेडीज आहेत. आता मग लेडीज म्हणल्यानंतर रात्री 8ला 9ला कुठनं फोन करायचा. काही हॉस्पिटलला मदत करतात, जहांगीर सारखं हॉस्पिटल रात्री 12 वाजता 1 वाजता फोन केला तरी फोन उचलतात, मदत करतं. कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली दर महिन्याला पुण्याची मीटिंग होती. पुण्याचे कलेक्टर डॉक्टर देशमुख साहेब चांगलं काम करतात, पण या मीटिंगला बरेचसे PRO गैरहजर राहतात. मग गैरहजर राहत असेल तर त्यांच्यावरती आपण काही कारवाई करणार आहे का नाही. अहो, डेव्हिड ससून नावाच्या माणसाने 156 वर्षापूर्वी पुण्यात ससून हॉस्पिटल उभं केलं.
काय व्हिजन असेल त्या माणसाचं, तसं एखादं तरी हॉस्पिटल आपल्याला या राज्यात उभं करू शकलोय का आपण? का करू शकत नाही? का लोकसंख्या त्यावेळेचे जर विचार केला, देश स्वतंत्र झाला त्यावेळेला 35 कोटीत होतो आपण 1947ला, आणि त्याच्या माग आपल्याला साधारणतः 1867 साली अध्यक्ष महोदय ससून हॉस्पिटलची निर्मिती झाली. मग त्यावेळेला लोकसंख्या 20 कोटी सुद्धा नसल, 20-25 कोटी लोकसंख्येमध्ये एवढं मोठं हॉस्पिटल असेल. अध्यक्ष महोदय बोलू द्या, राज्याच्या दृष्टीतनं महत्वाचा विषय. गोरगरिबांना 5-5, 10-10 लाख रुपयाची बिलं माफ होतात. मग हा विषय नाही घ्यायचा तर साहेब काय बोलायचं मग आम्ही? त्यामुळे ह्या विषयामध्ये आपण जातीने लक्ष घातलं पाहिजे. अनेक वेळेला औषधं बाहेरनं विकत घ्यायला सांगतात साहेब. का बरं? कायद्यात औषधं फुकट आहे, मग का तुम्ही औषधं बाहेर? आणि समजा गुडघ्यावरची शस्त्रक्रिया किंवा खुब्याची शस्त्रक्रिया, ते म्हणतात आमच्या योजनेत नाही. आम्हाला सरकारने सांगावं की ह्या योजनेमध्ये ह्या नाहीत. आणि साहेब कंपल्सरी ह्याच्या संदर्भात तुम्ही मिटिंग घेऊन ह्यांना कुठंतरी हे बोर्ड कुठं लावतात बघा, दिसत सुद्धा नाही. जे आपले याच्यावरती मेंबर आहेत, आमदार आहेत, त्यांचे मोबाईल नंबर आणि त्याची माहिती त्या ठिकाणी नसते. आपल्याला माहिती की ओपीडीची बिल साहेब, हा पण महत्वाचा विषय. ओपीडी ह्याच्यामध्ये माफ नाही. मग ओपीडी आपल्याला जर एखाद्या आमदाराला किंवा एखाद्या आमदाराने एखाद्या साध्या माणसाला घेऊन गेलं आणि त्याला ओपीडीच फक्त त्याला तपासण्या करायची असेल तर त्याचं बिल मागतात. त्याला ऍडमिशन झाल्याशिवाय बिलात माफी नाही. हा कुठला नियम, कुठला कायदा आहे? म्हणून ओपीडीची सुद्धा बिलं माफ झाली पाहिजे. फक्त ओपीडी करून त्याला बाहेर जायचं असेल. अध्यक्ष महोदय, महत्वाचा विषय IPFचा हा तुम्हाला सुद्धा गरजेचा आहे. कारण आपल्याला रिप्लाय 2000 लिखित मुद्दे मी देतो साहेब बरं का. अनेक वेळेला साहेब ही चर्चा होती, नंतर त्यातनं फलनिष्पत्ती होत नाही. तुम्हाला अध्यक्षांना मी जबाबदार धरणार जर मला न्याय मिळाला नाही तर. म्हणून माझे 2-3 गोष्टी मी फास्टली आता फक्त सांगतो. त्या ठिकाणी मुद्दे मांडा. हा मुद्दे घेतो. मुद्दे 2009-10चा मी रुबीचा अभ्यास केला. दर महिन्याचा त्याचा ग्रॉस इन्कम 100 कोटी होता. एकट्या रुबीला 2 कोटी रुपये 9-10 लाख खर्च करावे लागत होते. आता दर महिन्याला मी आता फक्त कन्क्लूड करतो. महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजनेमध्ये पण साहेब असंच गुडघ्याचं ऑपरेशन करायचं नाकारतात, तर ते पण त्याच्यात घालावा. त्याबरोबर कावीळ याच्याही पेशंटला सेपरेट डायलिसिसची सुविधा उपलब्ध करून देणं काळाची गरज आहे. कारण डायलिसिस ते करत नाहीत जनरल मध्ये, म्हणून ते आपण करावा. या योजनेमध्ये 296 उपचार पद्धती आहेत, पण त्यातील 250 हजारावर गेली 10 वर्षात कोणत्याही रुग्णाने उपचार घेतलेला नाही. मी आशावादी आहे तुमच्याकडनं की त्यामध्ये आपण निश्चितपणे, कारण त्या योजनेला महात्मा ज्योतिबा फुलेंचं नाव दिलंय. माझ्या शिरूर तालुक्यामध्ये सध्याला 30 बेडचं ग्रामीण रुग्णालय आहे. त्यामध्ये MIDC वगैरे मोठा एरिया असल्यामुळं 50 बेडचं हॉस्पिटल द्यावं. या ठिकाणी अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, वाघोलीमध्ये त्यांची शिक्षण संस्था आहे आणि 3.5 लाख लोकसंख्यात एक सुद्धा हॉस्पिटल नाही. तुमच्या काळामध्ये हॉस्पिटल झालं तर तुम्हाला लोकांची दुआ मिळेल. त्यामुळे त्या लोकांचे, त्याचबरोबर शिरूर ग्रामीण रुग्णालय. अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय, माझा गडचिरोली जिल्ह्यामध्ये ग्रामीण रुग्णालय चामोर्शी आहे आणि त्या ग्रामीण रुग्णालय चामोर्शी आहे. एक मिनिट निर्णय झालेला आहे, परंतु 14 ऑक्टोबर 2020 ला निर्णय झालेला आहे. कोणता? रस्ते अपघात विम्यात हिंदू हृदय सम्राटांचं नाव दिलंय की तुम्हाला ऍक्सिडेंट झालेल्या कसले पैसे हॉस्पिटलने मागायचे नाही. कोणतं हॉस्पिटल असं महाराष्ट्रात सांगा की या योजनेखाली कोणत्या रुग्णाला उपचार केल्यात. ठीक आहे, ही विनंती माझे अध्यक्ष महोदय. धन्यवाद. बोला. अध्यक्ष महोदय धन्यवाद. ग्रामीण रुग्णालय चामोर्शी, जिल्हा गडचिरोली हा माझा विधानसभा मध्ये आहे. मी त्या ठिकाणी 17 वर्ष MS आणि मेडिकल ऑफिसर होतो. सावंत साहेब ज्या रुग्णालय मी मेडिकल ऑफिसर होतो त्याचं अपग्रेडेशन करायचं उपजिल्हा रुग्णालय मागच्या सरकारनं हुडकोच्या कर्जामातून त्या मंजुरी दिलेली होती. माझी विनंती आहे की त्या हुडकोची जे आपण स्थगिती दिली आहे ते स्थगिती उठवून त्या अपग्रेडेशन ऑफ द उपजिल्हा रुग्णालय करण्यात यावे. त्याला निधी पण त्या हुडकोच्या मार्फत दिला, त्याचे निधी देण्यात यावे.
माझं पुन्हा एक नवीन माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्या आपल्याला जेव्हा माझे गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री होते तेव्हा त्या आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्राचं लोकार्पण केलं, पण लोकार्पण करून किती दिवस झाले? माझी विनंती आहे त्या ठिकाणच्या लखमापूर बोरी तालुका चामोर शेती पदमान्यतेला अजून मिळाली नाही आहे, ते सुद्धा आपण तात्काळ करावे. आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये किंवा इतरही महाराष्ट्रामध्ये मेडिकल ऑफिसरांची खूप मोठी अवस्था खराब आहे, कारण 12-12, 16-16 तास मेडिकल ऑफिसर काम करतात. माझी विनंती आहे प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये प्रत्येकाला 8 आवर्स ड्युटी दिलं पाहिजे. त्यामध्ये वैद्यकीय अधिकारी गट अ मधले 2 पद द्यावे आणि गट ब मध्ये 1 पद दिलं तर आपली आरोग्य यंत्रणा चांगल्या पद्धतीनं चालेल. आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये स्पेशालिस्ट डॉक्टर नाही आहेत. गट अ आणि गट ब अनेक पद रिक्त आहेत. या ठिकाणी CS कॅडरचे असतील, जिल्हा आरोग्य ते सुद्धा तात्काळ पद भरती करण्यात यावे. आमच्या गडचिरोली जिल्ह्यात महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत योजना याच्यातला एकही दवाखाना सरकारी व्यतिरिक्त प्रायव्हेट मध्ये इम्पॅनलमेंट मध्ये नाही आहेत. माझी विनंती आहे डॉक्टर बंग असतील त्याच्या सर्च हॉस्पिटलला या दोन्ही हॉस्पिटल आणि भामरागडचं आमटे दवाखाना हे आपण इम्पॅनलमेंट करावं. आणि आपण सगळ्या लोकांना एक आपण दिलेले आहात. तर आपला जे ANM आहे ANM ची तिचं एक बॅग धरणारी बाई आहे. सेंट्रल गव्हर्नमेंट 100 आणि 900 रुपये असं 1000 रुपये देते. आपण सगळ्याला पैसे वाढवलं आपल्या सरकारनं, यांना सुद्धा कमीत कमी 2500 रुपये PTA अंशकालीन कर्मचाऱ्यांना पण करावं. दुसरा एक आपल्या महाजन साहेब अभिनंदन करतो की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पहिल्यांदाच माझं गडचिरोलीला आले आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल रद्द करून त्यांना आपल्याला मेडिकल कॉलेज मंजूर केलं. त्याबद्दल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि महाजन साहेब अभिनंदन करतो. त्या ठिकाणी तो बजेटमध्ये सुद्धा आलेला म्हणून तो अभिनंदन करतो. दुसरा ANM GNM चे कॉलेज अपग्रेडेशन करा, 100चे पद आणि GNM चे 100 हे गव्हर्नमेंट कॉलेज आहे त्याला सुद्धा आपण करावं. आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये गव्हर्नमेंट फार्मास्युटिकल कॉलेज एकही नाही, त्याला सुद्धा आपण मान्यता देण्यात यावे. आणि अन्न नागरी पुरवठा गोडाऊन आपल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये नाही, धान उत्पादन जास्त होतं परंतु गोडाऊन नाही, म्हणून माझी विनंती आहे गडचिरोली जिल्हा प्रत्येक तालुक्यात एक गोडाऊन करून देण्यात यावे. आणि एक शेवटचा प्रश्न, ग्रामपंचायतमध्ये डाटा ऑपरेटर रोजगार सेवक यांचं सुद्धा मानधन वाढवण्यात करण्यात यावे. धन्यवाद. जय हिंद. अध्यक्ष महोदय धन्यवाद. धन्यवाद अध्यक्ष महाराज. मी ग्रामविकास विभागाच्या पुरवणी मागण्याच्या संदर्भात बोलतोय. अध्यक्ष महाराज, ग्रामविकास विभागाच्या मागण्यावर बोलत असताना होईल. बोलू द्या. हा पण जाईल. बोला कानडे साहेब बोला. अध्यक्ष महाराज, सन्माननीय ग्रामविकास मंत्री महोदय उपस्थित आहेत. सर, आपण माननीय पंतप्रधान महोदयांच्या सूचनेप्रमाणे 2022 पर्यंत सर्वांना घरे देणार होतो, ते काही झालं नाही. आता आपण 2025 पर्यंत सर्वांना घरं देण्याचा निर्णय घेतला आणि त्या दृष्टीनं महाआवास अभियान राबवतो आहोत. मला आपल्याला एक विनंती करायची आहे की या घरकुलांच्या संदर्भात आढावा घेत असताना केवळ बांधकामांचा आढावा होतो, परंतु घरं बांधायला जागा नाही म्हणून मंजूर घरकुलापैकी 25% पेक्षा अधिक घरं रद्द होत आहेत. ग्रामविकास विभागाने 2018 साली एक शासन निर्णय काढून जी गरीब माणसं अतिक्रमण करून राहतात त्या 2011 पर्यंतच्या घराच्या जागा नियमानुकूल करण्याचा निर्णय घेतला. दुर्दैवाने त्याबद्दल कोणतीही कार्यवाही न होता या लोकांना जागा उपलब्ध नाहीत म्हणून ही घरं बांधली जात नाहीत. मी आपल्या मार्फत ग्रामविकास मंत्री महोदयांना विनंती करतो की घराच्या बांधकामाच्या सोबतच ज्यांना जागा नाही म्हणून घरं रद्द होत आहेत त्यांचाही आढावा घेण्यात यावा आणि या लोकांना जागा उपलब्ध करून द्याव्यात. सर, दुसरी एक विनंती करायची आहे. मी ग्रामविकास विभागामध्ये 25 वर्ष काम केलं. मी डेप्युटी CEO होतो, ऍडिशनल होतो. प्रत्येक ग्रामपंचायतीकडे या मालमत्ताची मतदार नोंदणी रजिस्टर आहे.
सर, या मतदान नोंदणी रजिस्टर मध्ये ग्रामपंचायतीकडे सरकारने निहित केलेल्या जागांचं रेकॉर्ड आहे. दुर्दैवाने त्याच्यात लँड ऑडिट होत नाहीये आणि सरकारच्या जागा नको ते गुंड बळकावत आहेत. याचा जर आपण आढावा घेतला तर गरीब लोकांना त्यामधून जागा उपलब्ध होतील. सर, ग्रामीण भागामध्ये ग्रामीण रस्ते हा ग्रामीण जीवनाचा अविभाज्य भाग आहे. मला एक आपल्याला विनंती करायची आहे की माझ्या श्रीरामपूर मतदारसंघामध्ये 25-15 खाली 5 कोटीची रस्ते 42 छोटे छोटे रस्ते मंजूर होते, त्याला स्थगिती देण्यात आलेली आहे. मी आपल्याला विनंती पत्र दिलेलं आहे, त्या रस्त्यांना त्यांची स्थगिती उठवून पुन्हा मंजुरी देण्यात यावी अशी एक माझी आपल्याला नम्र विनंती आहे. अध्यक्ष महाराज, आरोग्य विभागावर बोलत असताना श्रीरामपूरसाठी उपजिल्हा रुग्णालय मंजूर आहे. ग्रामीण रुग्णालयाचं रूपांतर करून तिथं उपजिल्हा रुग्णालय मंजूर आहे. सर, मला एक मोठी खंत व्यक्त करायची आहे का या उपजिल्हा रुग्णालयासाठीचा बांधकामाचा प्रस्ताव आपल्या डायरेक्टोरेटकडे मंजुरीसाठी प्रलंबित आहे आणि श्रीरामपूरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये जी नव्यानं मंजूर पदं आहेत त्यामध्ये सर्जन नाहीये, वैद्यकीय अधीक्षक नाहीये, स्त्रीरोग तज्ज्ञ नाहीये, MD मेडिसिन नाहीये, याशिवाय इतर जे प्रयोगशाळा तंत्रज्ञ आहेत ही सर्व जवळपास 37% पदं तिथे रिक्त आहेत. ही सर्व पदं भरावीत अशी एक आपल्याला या निमित्ताने कळकळीची विनंती करतो. याशिवाय या महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या साठी आपण 1.5 लाखावरून 5 लाखापर्यंत वाढ केली, त्याबद्दल मी आपलं अभिनंदन करतो. परंतु या योजनेमध्ये मागील अर्थसंकल्पामध्ये तरतुदीपेक्षा जवळजवळ 547 कोटीची तरतूद कमी केलेली आहे, ती वाढवून घ्यावी अशी मी आपल्याला विनंती जाधव. चर्चेमध्ये अन्न व नागरी पुरवठा विभागात मला बोलायचं आहे की मुंबईतील दारिद्र्य रेषेखाली कुटुंबाची जी यादी बनते त्या सर्वेक्षणामधनं काही कुटुंब जी खरोखर दारिद्र्य रेषेखाली असतात त्यांची नोंद होत नाही अध्यक्ष महोदय, आणि मग दारिद्र्य रेषेखालच्या ज्या योजना असतात त्यांना त्या मिळत नाही. तर अध्यक्ष महोदय, या अंतर्गत जे सर्वेक्षण होतं दारिद्र्य रेषेखाली कुटुंबाचं ते व्यवस्थितरित्या व्हावं ही मी मागणी करते अध्यक्ष महोदय, कारण त्यांना पिवळं रेशन कार्ड जे मिळायला पाहिजे ते मिळत नाही. अध्यक्ष महोदय, टू द पॉइंट, पिवळ्या रेशन कार्डची मर्यादा 15,000 रुपये आहे. अध्यक्ष महोदय, 15,000 म्हणजे महिन्याला 500, ज्याचं 600 रुपये आहे त्याला या योजनांचा लाभ घेता येत नाही. तर अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारकडे इष्टांक वाढवून या योजनांचा लाभ दारिद्र्य रेषेखालील प्रत्येक कुटुंबाला मिळावा अशी मी इथे मागणी करते. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक आरोग्याच्या बाबतीत राज्यात H3 आणि N2 असे रुग्ण सापडतात. नागपूरमध्ये, नाशिकमध्ये आणि पिंपरी चिंचवडला मृत्यू झालेले आहेत. तर याच्यावर उपाययोजना हवी. अध्यक्ष महोदय, जे रुग्णालयाचे सगळे पॉईंट मी फक्त 1 मिनिटात बोलते. अध्यक्ष महोदय, या जे रुग्णालयामध्ये व्हेंटिलेटरची जरूरत आहे, अतिदक्षता विभागाची जरूरत आहे, व्हेंटिलेटर जे नादुरुस्त आहेत ते दुरुस्त करण्याची गरज आहे, ICU, NICU हे सगळे वाढवण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल ज्याचा उल्लेख अमीनबाईंनी केला, हे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल होत आहे पण त्याबद्दलची कुठलीही माहिती आम्हाला दिली जात नाहीये. मी अनेक वर्ष गेल्या 3 वर्षापासून या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये नशामुक्ती आणि पुनर्वसन मागते. मला एकदा त्याचं उत्तर मिळावं की नशामुक्ती आणि पुनर्वसन बनणार की नाही बनणार. अध्यक्ष महोदय, या जे हॉस्पिटल मध्ये काही वैद्यकीय अधिकारी हे आणि शिकाऊ अधिकारी हे सातत्याने कोविड मध्ये सुद्धा सेवा देत आहेत, पण हे 10 ते 15 वर्ष हे वैद्यकीय अधिकारी सेवा देत असून सुद्धा त्यांना कायम केले गेलेलं नाहीये. आणि अध्यक्ष महोदय, माझा लास्ट पॉइंट आहे की कॅन्सरची रुग्ण बघता जे हॉस्पिटल सारख्या मोठ्या कॅम्पस मध्ये मोठं अँकॉलॉजी डिपार्टमेंट बनावं आणि त्याचबरोबर गॅस्ट्रेक्टिन, कारण पोटाचे विकार, आतड्याचे विकार हे सुद्धा वाढत चाललेले आहेत. तर ही 2 डिपार्टमेंट जे हॉस्पिटल सारख्या कॅम्पस मध्ये व्हावी ही मी मागणी करते. मंत्री महोदयांनी त्याच्यावर उत्तर द्यावं. आणि मंत्री महोदय, मी वारंवार गेल्या 3 वर्षापासून ओरडतेय की नशामुक्ती आणि पुनर्वसन केंद्र बनणार की नाही याचं एकदा मला उत्तर द्यावं अध्यक्ष महोदय. प्राजक्त तनपुरे, मनीषा चौधरी,
बरं बोला बोला जयंत पाटील साहेब. आहे नाव आहे नाव आहे नाव आहे नाव देऊन मी शेवटचं अलीकडे नाव. मी लास्ट मॅन म्हणून येतो त्यामुळं अध्यक्ष महोदय हा हा बोला बोला. अध्यक्ष रेल्वे आहे तुमची ठीक आहे त्यांना अध्यक्ष महोदय त्यांना द्या त्यांच्यानंतर बोलतो रेल्वे चुकू नये मी काय चालतच जाणार आहे त्यामुळे काय बोला बोला. अध्यक्ष महोदय धन्यवाद, कारण आम्हाला विदर्भात म्हणजे गडचिरोली जिल्ह्याला जावं लागतं. अध्यक्ष महोदय 2023-24च्या अर्थसंकल्पावरती अनुदानाच्या मागण्यावर मी बोलत आहे. ग्रामीण विकास, कारण का जिल्ह्यातील नवीन ग्रामपंचायत झाल्या सर, पण त्या ग्रामपंचायत ऑनलाईन या प्रक्रियेमध्ये अजूनही त्या समाविष्ट न झाल्यामुळे पंतप्रधान आवास योजनेचे घरकुल असतील किंवा काही प्रक्रिया ह्या अजूनही प्रलंबित आहेत. परंतु अजून ग्रामविकास म्हणजे घरकुलच्या संदर्भात ग्रामविकास मंत्री महोदयांना विनंती करतोय की घरकुल जे प्रक्रिया आहे शहरी विभागामध्ये आपण 2.5 लाख देतो आणि ग्रामीण विभागात मात्र 1.5 लाख देतो. तर या ग्रामीण विभागामध्ये 1.5 लाखामध्ये वाढ करून कमीत कमी 2.5 लाख तरी करण्याची एक माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या म्हणजे माझ्या मतदारसंघामध्ये एक आरमोरी पंचायत समिती आणि कुरखेडा पंचायत समिती या संदर्भातले प्रस्ताव हे शासनाकडे आलेले आहेत. ह्या नवीन पंचायत समिती इमारती बांधकाम हा प्रस्ताव हे मंजूर आपण करावं. दुसरं एक ग्रामपंचायत भागामध्ये हे रोजगार सेवक आहेत व ते ऑनलाईन प्रक्रिया करणारा डाटा ऑपरेटर आहेत. यांच्या मानधनामध्ये हे वाढ करण्यात यावं आणि ग्रामीण भागातील जे पांदन रस्ते आहेत खेड्यापाड्यावर जाणारे या पांदन रस्त्यांना शासनाच्या माध्यमातून ग्रामा नंबर हा एक दिलं तर कोणत्याही यंत्रणेमधून आपण ह्या पांदन रस्ते हे आपल्याला करता येईल. सन्मान्य अन्न नागरी पुरवठा मंत्र्यांना विनंती करतो अध्यक्ष महोदय की 2-3 वर्षापासून आपण रॅशन कार्ड काढलेले आहेत, सर्व कार्ड काढलेले आहेत, पण त्या रॅशन त्यांना मात्र मिळत नाहीये. कारण का हा इष्टांक आहे हा आपल्या कमी आहे. म्हणून शासनाच्या माध्यमातून केंद्र शासनाकडनं हा एक इष्टांक हा वाढ करून का त्या लाभार्थी जे रॅशन कार्ड लाभार्थी आहेत की त्या लाभार्थ्याला याचा लाभ मिळेल. सार्वजनिक आरोग्य विभागांना एक विनंती आहे सर की मागच्या 2 वर्षामध्ये आपण जे प्रथम आरोग्य केंद्र आहेत त्यांना प्राथमिक आरोग्य केंद्राचा दर्जा मिळावा म्हणून पुराळा तालुका कुरखेडा येथील आपण प्रस्ताव दिला आणि एक देऊळगाव म्हणून आहे आरमोरी तालुक्यामध्ये जिल्हा गडचिरोली हे 2 प्रस्ताव दिले होते. पुराळ्याचं झालं त्याला दर्जा प्राप्त मिळाला, पण देऊळगावला मात्र प्राथमिक आरोग्य केंद्राचा दर्जा हा मिळालेला नाही. म्हणून माझी विनंती आहे शासनाला की त्या देऊळगावला सुद्धा प्राथमिक आरोग्य केंद्राचा दर्जा मिळावा. दुसरा एक आपल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये उपकेंद्र आहेत, उपजिल्हा रुग्णालय, परंतु त्या लाभार्थी जे पेशंट जातात तिथं सिटी स्कॅन नाही आहे. म्हणून उपजिल्हा रुग्णालयामध्ये जसं आरमोरी तालुका आहे, कुरखेडा तालुका आहे, कुर्चीला अशा रुग्णालय आपला उपजिल्हा रुग्णालयामध्ये सिटी स्कॅनची ही व्यवस्था करावी एवढंच मी विनंती करतो. धन्यवाद. यशोमतीताई. अध्यक्ष महोदय, मी अतिशय पॉइंटेड बोलणार आहे. प्रामुख्याने आरोग्य आणि ग्रामविकासावर या ठिकाणी काही मुद्दे मांडू इच्छिते. अध्यक्ष महोदय, ग्रामविकास मंत्री इथे आहेत आणि त्यांना विनंती आहे की 25-15 आणि 30-54 काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे किंवा शिवसेनेचे आमदार असल्यावर आपण त्याला स्टे दिलेला आहे. याचा अर्थ असा नाही की आमच्याकडे बाकीचे लोक राहत नाही. फॉर एक्झाम्पल डॉक्टर महात्मेन माझ्या मतदारसंघातले आहेत. वाटोळा शुक्लेश्वरचा तो रस्ता 30-54चा आपण स्टे दिलेला आहे. ठीक आहे, नका देऊ. मी म्हणेल की बाबा डॉक्टर महात्मेंनी दिला नाही. विषय
पक्षाचा नाही आहे इथे, ग्रामीण जोड रस्ते त्या ठिकाणी महत्वाचे आहेत आणि तुम्ही ते करून दिले पाहिजे अध्यक्ष महोदय, अशी माझी प्रामुख्याने विनंती आहे. अध्यक्ष महोदय, पांदन रस्ते देखील तेवढेच महत्वाचे आहे आणि ते देखील होण्यासाठी वेगळ्या योजना आपल्याला आखाव्या लागतील. आपण इथं मेजर लोक जे असतात ते ग्रामीण भागातले असतात आणि या सगळ्या गोष्टींकडे आपलं कुठेतरी दुर्लक्ष होत आहे. अध्यक्ष महोदय, केंद्र पुरस्कृत PMAY व राज्य पुरस्कृत रमाई शबरी पारधी वस्ती यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना अंतर्गत बेघर कुटुंबांना घरकुल ही महत्वाकांक्षी योजना त्या ठिकाणी आपण सातत्याने राबवतो. पण अध्यक्ष महोदय, 2018-2019 पासून त्यांना 1 ते 1.5 लाख रुपये आपण देतो. 2023 पर्यंत त्या ठिकाणी आणि शहरामध्ये आपण 2.50 एवढे लाख देतो. पण फार कमी, म्हणजे सगळ्याच गोष्टींची वाढ झालेली आहे आणि हे पैसे अतिशय कमी आणि किमान राज्य पुरस्कृत बाबत आपण त्या ठिकाणी तिथं वाढवावे अशी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुलाकरिता त्या ठिकाणी जागा खरेदीसाठी 50,000 रुपये आपण देतो. पण ह्या योजनेचा लाभच उचलता येत नाही आहे, कारण मूळ किंमत म्हणजे 50,000मध्ये आणि अतिशय कमी किंमत ही आहे. उपलब्ध रकमेचा उपयोगच होत नाही अध्यक्ष महोदय, कारण आणि ही सगळी रक्कम अखर्चित राहते. म्हणजे रेडी रेकनर रेट च्या अनुषंगानं या ठिकाणी काही आपल्याला गोष्टी बदलाव्या लागतील, म्हणजे जेणेकरून पंडित दीनदयाल उपाध्याय यांचं एवढं मोठं नाव, एवढं मोठं काम आपण म्हणतो, पण त्या कामाचा उपयोग आपण या ठिकाणी करू शकत नाही आहेत. अध्यक्ष महोदय, रेती घाटीचे लिलाव होत नाही आणि मोठ्या प्रमाणामध्ये घरकुलांना लागणारे सुद्धा रेती मिळत नाही. तर ज्या ज्या ठिकाणी रेती घाटांचे लिलाव झाले नाही, माझी ग्रामविकास मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण बोलावे त्या कलेक्टरांसोबत आणि निदान जिथं घरकुल आहे त्यांना तरी रेती आपण तिथे ऑथेंटिकली ती करून द्यावी. नाही तर चोरी होते आणि मग एखाद दिवशी तो गरीब त्या ठिकाणी फसून जातो आणि फसल्यानंतर त्याच्याकडे दुसरा उपाय राहत नाही. पण ती घरकुलची लिमिट असते, त्या लिमिटमध्ये ते घरकुलही बांधावे लागतात. तो चेक 1 टप्पा मिळतो, दुसरा टप्पा त्या ठिकाणी चेक मिळत नाही. अध्यक्ष महोदय, याच्याकडे आवर्जून आपण लक्ष द्याल अशी विनंती आहे. 2015 मध्ये राज्यातील तालुका स्तरावरतील मुख्यालयन जे होते ते ग्रामपंचायत जे होते त्यांना नगरपंचायत मध्ये आपण कन्वर्ट केले आणि त्याच्यानंतर त्याच्यासोबत 15,000 लोकसंख्येची जी गावं आहेत ती देखील आपण केली. पण अजून खूप अशी मोठी गावं आहेत ज्यांना आपल्याला नगरपंचायतला कन्वर्ट करणे गरजेचं आहे. त्याच्यासाठी ग्रामविकास विभाग आणि अर्बन डेव्हलपमेंट विभाग यांनी एकत्र बसून तो निर्णय जर घेतला तर अध्यक्ष महोदय, कारण मोठ्या मोठ्या ग्रामपंचायती होत आहेत. जसं फॉर एक्झाम्पल अमरावतीच्या बाजूला नांदगाव पेठ आहे, त्या ठिकाणी कोल्हापूर आहे, त्या ठिकाणी शिराळा ही ग्रामपंचायत आहे, नेरपिंगळे ग्रामपंचायत आहेत. पण या ग्रामपंचायतीला पैसा अपुरा पडतो आणि 15 वित्त आयोगाचा तर पैसा अजूनपर्यंत अमरावती जिल्ह्यामध्ये खूप मोठी रक्कम त्या ठिकाणी आलेली नाहीये. ती जर अमरावतीत आली नाही याचा अर्थ असा आहे की ती महाराष्ट्राच्या बाकीच्या कानाकोपऱ्यात देखील ती आलेली. म्हणजे अमरावतीमध्ये 2022-23 ची 15 वित्त आयोगाची 24 कोटी निधी अजूनपर्यंत अप्राप्त आहे. अध्यक्ष महोदय, अमरावतीत अप्राप्त आहे तर बाकीच्या जिल्ह्यांमध्ये देखील ती अप्राप्त असेल. माझी विनंती आहे की आपण ती देणे करावे. अध्यक्ष महोदय, 610 घरकुलं 29,610 घरकुलं ही रद्द होणार आहेत अमरावती जिल्ह्यातील प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. त्या ठिकाणी त्याला लिमिट दिली होती, ब ड अशा सगळ्या गोष्टी नियमात काढलेल्या होत्या. पण कुठे तुम्हाला जागा मिळत नाही, कुठे त्यांच्याकडे जागा नसते, कुठे बाकीच्या काही अडचणी येतात, कुठे ग्रामपंचायतच्या स्तरावर काही दिरंगाई होते, कुठे अधिकाऱ्यांच्या लेवलवर काही दिरंगाई होते. आणि ह्याच्याकडे जर आपण लक्ष घातलं नाही तर 31 मार्च पूर्वी जर ह्या जागा मिळाल्या नाही तर एवढे मोठे घरकुलं त्या ठिकाणी रद्द होतील. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की सन्माननीय पंतप्रधानांनी घोषणा केली होती की आपण 2022 पर्यंत सगळ्या
सगळ्या लोकांना घरं देऊ, पण कुठेतरी ते होत नाही आहे. सार्वजनिक आरोग्याबद्दल काही पॉइंटेड गोष्टी मी बोलेल. मेडिकल एज्युकेशन आणि सार्वजनिक आरोग्य. मेडिकल कॉलेज अनाउन्समेंट मागच्याही अधिवेशनामध्ये झाली होती अमरावतीची, आणि आत्ताही त्या ठिकाणी झालेली आहे. अध्यक्ष महोदय, आम्हाला अजून आठवतं की शेवटची कॅबिनेट होती आणि त्यावेळेला तो प्रस्ताव त्या ठिकाणी आलेला होता महाविकास आघाडीचा, आणि तेवढं फक्त तिथे ऑफिसेस सुरू करण्याची गरज आहे. याच्यामध्ये अजून एक गोष्ट मी आपलं लक्ष वेधू इच्छिते की काही लोकांनी जमिनी विकत घेतलेल्या आहे आणि त्या ठिकाणी ते हॉस्पिटल त्यांना वळवायचं आहे. काही लँड ग्रॅबर्स या ठिकाणी आहेत आणि त्यांना ते हॉस्पिटल तिकडे वळवायचं आहे. अध्यक्ष महोदय, हॉस्पिटल आणि कॉलेज वळवायचं आहे. अध्यक्ष महोदय, माझी आवर्जून आपल्याला विनंती आहे की नांदगाव पेठ लगत भरपूर मोठी ई क्लास जमीन आहे, 30 जागा त्याच्यासाठी अप्रूव्ह झालेली आहे. आपण ती जागा त्या ठिकाणी फायनलाइज करावी आणि त्या गोष्टी कराव्या. अध्यक्ष महोदय, फायर ऑडिट झालं पाहिजे. त्या ठिकाणी पेप्स्कॅनच्या मशीना प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण केल्या पाहिजे. विलासराव देशमुख ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला सुपर स्पेशालिटी झाली आणि नाशिकला एक सुपर स्पेशालिटी झालं, तसंच अमरावतीला झालं. पण बाकी ठिकाणी म्हणजे अकोला, लातूर, औरंगाबाद, यवतमाळ हॉस्पिटल हे अजूनपर्यंत म्हणजे हॉस्पिटल्स तयार आहेत, तिथे बेड्स लागलेले आहेत. अध्यक्ष महोदय, उद्घाटन करण्याची वेळ आली होती आमच्यावर आणि आमची सरकार पाडण्यात आली. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी ते करण्यात यावं असं माझी विनंती आहे. सीएचओज आहेत त्या ठिकाणी त्यांना परमनंट करण्यात यावं, त्यांची सॅलरी वाढवण्यात यावी. आशाताई आहेत, त्यांची सॅलरी वाढण्यात यावी. ॲम्ब्युलन्सचे जे ड्रायव्हर्स आहेत त्यांना त्या ठिकाणी राज्यामध्ये सगळ्यांना एकसारखं सॅलरी व्हावं. औरंगाबादमध्ये वेगळी सॅलरी, अमरावतीमध्ये वेगळी सॅलरी, नाशिकमध्ये वेगळी सॅलरी. माझी विनंती आहे की याच्याकडे आपण लक्ष करण्यात यावं. अध्यक्ष महोदय, 2 विषय मी बोलते फक्त. महात्मा फुले आरोग्य योजना जी आहे प्रॉमिसिंग आहे आणि आपल्याला सगळ्यांना आभार मानते की आपण त्याची किंमत वाढवली, पण तरतूद जेवढी होती तेवढाही खर्च होत नाही. माझी आपल्याला विनंती आहे की थोडंसं तरतूद तेवढी होते तेवढा तरी खर्च अध्यक्ष या ठिकाणी झालं पाहिजे. आणि एक छोटंसं उदाहरण सांगते की मागच्या काळामध्ये आम्ही एसटी विद्यार्थी मेळघाटमध्ये खूप सारे विद्यार्थी त्या ठिकाणी आम्ही त्यांना ट्रेनिंग दिलं होतं आणि जवळपास 14 ते 15 एसटी विद्यार्थी ते मेडिकल कॉलेजमध्ये त्यांना ऍडमिशन मिळाल्या होत्या. त्या उपक्रमाचा सरकारने जर अभ्यास केला तर त्याचा फायदा पूर्ण राज्यामध्ये जिथे जिथे आदिवासी विद्यार्थी आहेत त्यांना होईल. एवढंच बोलते अध्यक्ष महोदय. जय. मी या ठिकाणी सार्वजनिक आरोग्य विभागाचा मुद्दा या ठिकाणी सांगेन. पायाभूत सुविधांचा अभाव आहे, पण यावर्षीचं निधी तुमचा 7% सावंत साहेब कमी झालेला आहे. तुमच्यावर अन्याय झालेला आहे. तुमच्यासारखा धडाडीचा मंत्री या सरकारमध्ये असताना आपल्या मागण्यांमध्ये मंत्रिमंडळात प्रोव्हिजन तुमच्या खात्याला कमी करण्याचं पाप या सरकारने केलेलं आहे, याची आपण नोंद घ्यावी. अध्यक्ष महोदय, ट्युबरक्लोसिसच्या टीबीच्या केसेस वाढलेत, कुष्ठरोगाच्या केसेस वाढलेत आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय खर्च मात्र प्रोव्हिजन मात्र आहे तशीच ठेवलेली आहे किंवा कमी केलेली आहे. आता गिरीश महाजन यांची सूचना म्हणून मी पॉइंट टू पॉइंट लवकर करतो. अध्यक्ष महोदय, आपलं सरकार स्वतःला डबल इंजिन म्हणतं, जाहिराती करतं, जोरात काम चालू आहे असं दाखवतं. अध्यक्ष महोदय, आकडे बघितले तर काय दिसतं? प्रधानमंत्री मातृवंदना योजना, प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान या योजनेच्या खर्चात आणि लाभार्थ्यांमध्ये घट झालेली आहे. अध्यक्ष महोदय, यामुळं अध्यक्ष महोदय प्रधानमंत्र्यांचा फोटो वापरून आपण घोषणा करता, जाहिराती करता, पण अध्यक्ष महोदय 21-22ला प्रधानमंत्री मातृवंदना योजनेमध्ये 6 लाख बेनिफिट घेणाऱ्या महिला होत्या, तिथं 4 लाख झाल्या. 2,63,00,000 ठिकाणी आपण 1,36,00,000चीच खर्च करू शकलो. तेच माझं संपेपर्यंत प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान योजना
अध्यक्ष महोदय 21-22 मध्ये या मातृत्व योजनेमध्ये 3 लाख आकडा होता, त्याचा बेनिफिशरी 2 लाखावर आले खाली. आणि अध्यक्ष महोदय 1.5 कोटी रुपयापर्यंत खर्च करणारी योजना 98 लाखापर्यंत आली. अध्यक्ष महोदय 22 लाख रुपये खर्च आलेला तिथं तो 2 लाखावर आला. मातृत्व अनुदान योजना अध्यक्ष महोदय आदिवासी भागातली योजना म्हणजे वैद्यकीय केंद्रात जाण्यासाठी 400 रुपये रोख दिले जातात. जरा मंत्री महोदयांना लक्षपूर्वक भाषण ऐकण्यासाठी पाटणकरांनी सभात्याग करावा. वैद्यकीय केंद्रात जाण्यासाठी 400 रुपये रोख दिले जातात, 400 रुपये मोफत औषधं पुरवण्यात येतात. अध्यक्ष महोदय या लाभार्थ्यांच्या संख्येत 3.5 पट घट झालेली आहे आणि 4 पट खर्च कमी झालाय. म्हणजे आदिवासी विभागातल्या आदिवासी आरोग्य योजनेची हेळसाळ व्हायला लागली आहे आणि आदिवासी विभागातल्या जनतेवर फार मोठा अन्याय होतोय. 63,482 बेनिफिशरी 21-22 ला होते, तो आकडा एकदम 17,765 वर आलाय. म्हणजे 3,90,00,000 फक्त 1 कोटी खर्च केलेला आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय तुमचं सरकार गतिमान कसं असू शकतं? प्रधानमंत्री, डबल इंजिन सगळं आहे तुमच्याकडं, पण गव्हर्नन्स मध्ये मात्र तुमचं सरकार फेल व्हायला लागलेलं आहे. आणि त्यामुळं जाहिरातीत आहे तसं दिसत नाही. याची एकदा शिक्षा पंतप्रधान वाजपेयी साहेब असताना प्रमोद महाजन साहेबांनी फार मोठ्या जाहिराती केलेल्या इंडिया शायनिंगच्या. त्यावेळी जनतेच्या लक्षात आलं, अरे हे बोलतायत पण आपल्याला यातलं काहीच मिळत नाही. तसा परिणाम होणार नाही याची काळजी देखील घेण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, स्मार्ट PHC म्हणून एक योजना आम्ही पालकमंत्री मी होतो त्यावेळी आमच्या जिल्ह्यात केलेली आहे. आपल्याला वेळ असेल तर आमच्या सीओना बोलून घेऊन आपण बघा. पण स्मार्ट PHC योजना ही अशी योजना आहे की सांगली जिल्ह्यातल्या 67 प्राथमिक आरोग्य केंद्रावर जी जुनी आहेत ती पाडून त्या ठिकाणी नवीन बांधणं, जी मधल्या काळात बांधलेली आहेत त्यांच्यात एक्सटेन्शन करून त्यात सुधारणा करणं आणि नवीन जी प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत या सर्वांमध्ये सगळे इक्विपमेंट करणं, त्याचबरोबर सगळा स्टाफ भरणं, हे काम सांगली जिल्ह्यात आम्ही पूर्ण केले. त्यामुळे आज मी ठामपणाने सांगू शकतो की सांगली जिल्ह्यातल्या कुठल्याही प्राथमिक आरोग्य केंद्रात गेला, भले कॉन्ट्रॅक्टर असेल तिथला कंपाऊंडर, तिथले मदतनीस, तिथले स्टाफ, पण अध्यक्ष मध्ये सर्व डॉक्टर भरलेले आहेत, सर्व त्या ठिकाणी स्टाफ 100% भरलेला आहे. आणि पुढचा एक सॉफ्टवेअर आमच्या जिल्ह्यात आमच्या वेळी तयार करायला सांगितलेलं आम्ही, ते आता तयार झाले. त्यामध्ये कोणत्याही आरोग्य केंद्रात 10 गोळ्या जरी एखाद्या आरोग्य केंद्रातल्या कमी झाल्या असतील पेशंटला देऊन, तर त्याची रिप्लेसमेंट त्याच आठवड्यात करण्याची व्यवस्था देखील केलेली आहे. आणि त्याचा एक अतिशय छान ऍप तयार केलेला आहे. सावंत साहेब, तुम्ही जर एकदा सांगलीला आला तर मी आपल्याला दाखवू शकेन की पुढच्या 1-1.5 वर्षात सांगली जिल्ह्यातली आरोग्य सेवा, प्राथमिक आरोग्य केंद्र परिपूर्ण झालेली असतील. माझी स्मार्ट PHC म्हणून अतिशय चांगला प्रोग्राम आहे. शरद पवार साहेबांच्या हस्ते त्याचं उद्घाटन आम्ही सांगलीला केलेलं, पण आता ती सगळी योजना आम्ही रोल आउट केलेली आहे आणि फार चांगल्या पद्धतीनं ती योजना चालू आहे. अध्यक्ष महोदय, आज मी मगाशी लक्षवेधी होती, आज लक्षवेधी झाल्या नाहीत, सगळ्या झाल्या असतील कदाचित. मायनीच्या हॉस्पिटलची एक योजना होती. म्हणजे गिरीश महाजन साहेबांच्याकडं हे वैद्यकीय शिक्षण तुमच्याकडे आहे, तर त्या वैद्यकीय शिक्षण का आमच्या ह्यांच्याकडे आहे, चंद्रकांत दादांच्याकडे, आपल्याकडे. तर वैद्यकीय शिक्षण मध्ये मायनीचं आज हॉस्पिटल आहे. असे बोगस हॉस्पिटल फार आहेत महाराष्ट्रात की ज्यामध्ये नुसते आकडेवारी दाखवली जाते, मुलांच्याकडून फी घेतली जाते, आपण त्याचा खोलात जाणं आवश्यक आहे. तुमच्यासारखा एक कर्तबगार उच्च काय ते मेडिकल एज्युकेशनसाठी हे असताना सगळे हॉस्पिटल तपासली तर अगदी म्हणजे पंतप्रधानांनी देखील अलीकडे एक बैठक घेतलेली, त्यात त्यांनी प्रत्येक जिल्ह्याला हॉस्पिटल करायची कल्पना काढली आहे. आता सातारला आम्ही हॉस्पिटल मंजूर केलं, सिंधुदुर्गला आमच्या काळात हॉस्पिटल मंजूर झालं, आमच्या या रायगडला मेडिकल कॉलेज मंजूर झालं, हॉस्पिटल नाही सॉरी मेडिकल कॉलेज मंजूर झालं. अध्यक्ष महोदय, मेडिकल कॉलेजची रायगड जिल्ह्यात 21-22 ला मंजूर झालं, 22-23 ला महिला बॅच देखील सुरू झाली. पण हा तर इमारतीचं काम चालू झालं नाही. सातारा आणि सिंधुदुर्गासाठी कधीतरी आपण त्या भागातही दौरा काढा आणि सिंधुदुर्ग, सातारा आणि आपले
अलिबागचं हॉस्पिटल या बाबतीत देखील लवकर काम चालू होईल हे बघावं. अध्यक्ष महोदय, आपण ग्राम विकासात आम्ही बरेच दिवस म्हणतोय. अध्यक्ष महोदय, घटनेत 73वी घटनादुरुस्ती कशासाठी झाली? अध्यक्ष महोदय, 24 एप्रिल 1993 घटनादुरुस्ती झाली, त्याचा अंमलबजावणी सुरू झाली. आणि अध्यक्ष महोदय, आपल्या देशामध्ये जशा लोकसभा आणि विधानसभेला घटनात्मक संरक्षण मिळालं तसं पंचायत राज्यालाही त्यामुळं घटनेचं संरक्षण मिळालेलं आहे. त्यामुळे पूर्वीप्रमाणे हस्तक्षेप मनमानी करू शकत नाही. निवडणुका घेणे किंवा त्यांना अधिकार देणे या गोष्टी आता राज्य सरकारच्या मर्जीवर पूर्वीप्रमाणे अवलंबून राहिलेल्या नाहीत. आणि अध्यक्ष महोदय, पूर्वी आपल्याला सोयीचं नसेल तर निवडणुका पुढे ढकलल्या जायच्या, पण अध्यक्ष महोदय 5 वर्षाने निवडणुका व्हायच्या. मधल्या कोरोनाच्या काळात आपण निवडणुका घेऊ शकलो नाही, व्हॅलिड रिझन होतं. पण आता काही अडचणच नाहीये. मागच्या वर्षभरात जेव्हापासून आपलं रामराज्य आलेलं आहे तेव्हापासून निवडणुका घ्यायला राम का घाबरलेला आहे हे काही कळत नाही. आपण धाडसाने ही निवडणूक घेतली पाहिजे आणि महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू करणं हे अत्यंत आवश्यक आहे. पण निवडणुका टाळण्याचं काम आणि 73वी दुरुस्ती जी आहे घटनेची ती पायदळी तुडवण्याचं काम पराभवाच्या भीतीनं महाराष्ट्रात व्हायला लागले. आणखीन एक महत्वाची शंका आहे आणि ती महाराष्ट्रातल्या प्रत्येक पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या सदस्याच्या मनात आहे. ती म्हणजे तुम्ही काल परवाच्या बजेटमध्ये माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी पायाभूत सुविधा उभारण्यासाठी पायाभूत महामंडळ स्थापन करण्याची घोषणा केलेली आहे. याचा अर्थ काय तर स्थानिक स्वराज्य संस्थांना आपण अधिकार दिलेत. गावातले रस्ते, गटार, पायाभूत सुविधा गावातल्या या सगळ्या ग्रामपंचायतीने, पंचायत समितीने, जिल्हा परिषदेने त्यांची काळजी घ्यायची. आता तो सगळा अधिकार तुम्ही काढायला लागलात आणि पायाभूत महामंडळ महाराष्ट्रात राज्य पायाभूत महामंडळ निर्माण करून त्यांचे अधिकार तुमच्याकडे घेताय. कदाचित एका ठिकाणी टेंडर काढायची इच्छा असेल, कदाचित ते रिजनचं एक टेंडर काढावं आणि अगदी बालवाडीपर्यंत टेंडरचा अधिकार आपल्या हातात घ्यायचा का काय असा मनोदय या पायाभूत सुविधा उभारताना पायाभूत महामंडळ एकसंघ एकत्रित करण्याचं काम महाराष्ट्रात व्हायला लागले. आणि याच्यामुळे अध्यक्ष महोदय, लोकप्रतिनिधींना त्या महामंडळाचे कर्मचारी अधिकारी उत्तरदायी नसणार. त्यामुळे आज विधानसभेच्या सदस्यही बीडीओशी बोलू शकतो, जिल्हा परिषदेच्या सीओशी बोलू शकतो, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचे अधिकार तर शून्य होतील याच्यात. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, असं करू नका अशी आमची विनंती आहे. नाही तर मग तो जे बोर्ड काढणार आहे त्याचं स्पष्टीकरण द्या की काय तुम्ही नक्की करण्याचं, कारण एकच ओळ आहे बजेटमध्ये भाषणात. त्यामुळे अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माझी विनंती आहे की सरकारने आता निवडणुका घेण्यापासून वेळ लावू नये. सरकार घाबरतंय असा समज महाराष्ट्रात झालेला आहे आणि आम्ही किती लोकांना समजावून सांगितलं अरे सरकार घाबरत नाही, तरी लोकांना वाटायला लागलं की नाही सरकार फार घाबरलेलं आहे आणि या निवडणुका घेण्याचं टाळाटाळ करण्याचं काम हे चालू आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, कृपा करून महाराष्ट्रात या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरात लवकर घ्याव्यात अशी माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, आणखीन एक मुद्दा सांगून मी माझं भाषण पूर्ण करणार आहे. जसं स्मार्ट पीएचसी आहे तसं एक मॉडेल स्कूलची योजना आम्ही आमच्या जिल्ह्यात साहेब राबवली. आता ही मॉडेल स्कूलची योजना काय आहे, माझी म्हणणं की आपल्यालाही निमंत्रण, मी मुद्दामून आज थांबलो ते आपल्या दोघांना निमंत्रण सांगलीला देण्यासाठी थांबलोय. ते म्हणजे अध्यक्ष महोदय, 2021 पासून मॉडेल स्कूलची कल्पना आम्ही राबवायला सुरुवात केली. पहिल्या टप्प्यात 171 शाळा, दुसऱ्या टप्प्यात 141 शाळा आणि आता जवळपास 2024 पर्यंत जवळपास सगळे मॉडेल स्कूल व्हावेत जिल्ह्यात अशी कल्पना. आता मॉडेल स्कूल म्हणजे काय, प्रत्येक शाळा आणि शाळांचे वर्ग खोल्या समान, प्रत्येक शाळेमध्ये कॉम्प्युटर लॅब, लायब्ररी, शौचालय, हँडवॉश स्टेशन, कंपाऊंड वॉल, किचन गार्डन, परसबाग, पेविंग ब्लॉक, वॉकिंग ट्रॅक यांची निर्मिती करणं, कामाची गुणवत्ता राखण्यासाठी एकसारखी डिझाईन केलेली आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र शौचालयाची व्यवस्था केलेली आहे. शाळेत येण्याची देखील त्यांची व्यवस्था वेगळ्या स्लोप करून केलेली आहे. डीपीडीसी मधून अध्यक्ष महोदय आम्ही 21 सालापासून एकूण निधीच्या 16% निधी शिक्षणासाठी उपलब्ध करून दिलेला आहे
डीपीडीसी, मनरेगा, 15वा वित्त आयोग, जिल्हा परिषद स्वनिधी, जलजीवन मिशन, लोकसहभाग याद्वारे निधी उपलब्ध करून दिलेला आहे. राज्य शासनाकडून वेगळ्यानं काही याच्यात निधी घेतलेला नाही, जिल्ह्यातच आपण हे केलेलं आहे. पहिल्या टप्प्यात 110 कोटी खर्च झाले, दुसऱ्या टप्प्यातही बहुतेक तेवढाच खर्च होईल. आणि नुसतं फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर नाही तर गुणवत्ता वाढीकडेही या कार्यक्रमात लक्ष दिलंय. आणि सर्वात चांगले 250 शिक्षक शोधून त्यांचे विषयनिहाय गट तयार केलेत. त्यांचे स्वतःचे शैक्षणिक साहित्य निर्माण करण्यास त्यांना प्रोत्साहन दिलेलं आहे. सदर कार्यक्रमात शिक्षक स्वसक्षमता कार्यक्रम असे नाव त्याला दिलेलं आहे. तसेच शिक्षकांना गुणवत्ता वाढवण्यासाठी प्रशिक्षण दिलेलं आहे. प्रथम एनजीओ द्वारे जिल्हा परिषदेतील सर्व विद्यार्थ्यांचे वेबसाईट बेसलाईन असेसमेंट करून घेण्यात आलेलं आहे. आणि जे विद्यार्थी त्यामध्ये कच्चे दिसून आले त्याच्यासाठी विशेष तासिकांचं आयोजन महाजन साहेब आपण केलंय. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये पालकांचा सहभाग घेण्यात आलाय. 6 महिन्यानंतर परत सर्वे केल्यावर 15% गुणवत्ता वाढल्याचे आम्हाला दिसून आले. नॅशनल अचिव्हमेंट सर्वे या धर्तीवर स्वतःची क्वेश्चन बँकची निर्मिती आमच्या जिल्ह्यात करण्यात आलेली आहे. त्याद्वारे प्रत्येक, हे फार महत्वाचं आहे, त्याद्वारे प्रत्येक शनिवारी विद्यार्थ्यांची मुख्यमंत्री महोदय निवेदन करतात. माझं 2 शब्द साहेबांच्या कानावर गेलेस की नाही, मी संपत आलं काय वेळ, मुख्यमंत्र्यांचा वेळ घेऊ नये. हे क्वेश्चन बँकची निर्मिती करण्यात आली आहे. त्याद्वारे प्रत्येक शनिवारी विद्यार्थ्यांची चाचणी घेण्यात येते. चाचणीचे निकाल जिल्हा परिषदेच्या पोर्टलवर दाखवण्यात येतात. शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांची संख्येमध्ये वाढ होण्यासाठी गुणवत्ता चाचणी घेण्यात येते. एनजीओच्या सहभागातून 4थी वरील 28,000 विद्यार्थ्यांसाठी BYJU किट उपलब्ध करून देण्यात आले आहे. जवळजवळ एका किटची किंमत जवळपास 60,000 रुपये आहे. शैक्षणिक गुणवत्ता वाढीसोबत विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकासाची आनंददायी शिक्षण उपक्रम राबवण्यात आलेला आहे. क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. त्याद्वारे विद्यार्थ्यांचे सुप्त कलागुणांना वाव मिळेल असा प्रयत्न आहे. एनजीओ द्वारे केलेल्या सर्वेमध्ये सांगली जिल्हा 10व्या क्रमांकावरून आता 4थ्या क्रमांकावर पोहोचलेला आहे. गुणवत्तेत सर्वात मोठी वाढ सांगली जिल्ह्यात मागच्या 2.5 वर्षात झाली आहे. परफॉर्मन्स रीडिंग इंडेक्स मध्ये 2019-20 साली सांगली जिल्हा 25 क्रमांकावर होता, तो आता 7व्या क्रमांकावर आलेला आहे. लोकसहभाग आणि चळवळ, लोकांनी देखील यातनं मंत्री महोदय डोनेशन दिलेले आहेत वेगवेगळ्या शाळांना. मला नक्की आकडा माहित नाही, पण एक 5-6 कोटी रुपये जनतेने शाळांना देणग्या दिलेल्या आहेत. आणि वेगळे साहित्य असेल, संगणक असेल, ग्रंथालयातलं साहित्य उपलब्ध करून दिलेलं आहे. 2021 मध्ये जवळपास 1,18,000 विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेत शिकत होते. आता त्यात वाढ होऊन 1,24,000 विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेत शिकायला लागत आहेत. आणि त्यामुळं ग्रामपंचायत स्वतःहून आता पुढे येतात आणि म्हणतात आमच्या गावात मॉडेल स्कूल आमच्या शाळेचं करा. सांगण्याचा मुद्दा असा की आपल्या महाराष्ट्रात सांगली जिल्ह्यात आपण यावं यासाठी सांगतोय की एक चांगला कार्यक्रम मागच्या 2.5 वर्षात राबवण्यात आला. प्राथमिक आरोग्य केंद्राची सुधारणा आणि शाळेच्या सुधारणा या दोन्ही गोष्टी सुधारल्यामुळे लोकांचा सहभाग देखील याच्यात वाढतोय. आणि म्हणून मला या ठिकाणी आग्रहाने सांगायचंय की अशा महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात जर शाळा आणि प्राथमिक आरोग्य केंद्र झाली तर आपण एक जाहिरात आहे काहीतरी आपला दवाखाना असं काहीतरी जाहिरात आहे, तर त्याच्याप्रमाणे या गोष्टीत आपण जर लक्ष दिलं तर मला खात्री आहे की निश्चितपणानं हे होईल. मुख्यमंत्री महोदय आले त्यामुळे मी जास्त वेळ बोलणार नाही, पण या ठिकाणी माझी आपल्याला एकच विनंती आहे मुख्यमंत्री महोदय की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लवकर घ्या, नगरपालिकेच्या निवडणुका लवकर घ्या. निवडणुका लवकर घेणं हे 73व्या घटनादुरुस्ती सुप्रीम कोर्टाला सांगा तुम्ही 73वी घटनादुरुस्ती काय आहे आणि लवकरात लवकर या निवडणुका व्हाव्यात आमची अशी आग्रहाची मागणी करून मी माझे 2 शब्द पूर्ण करतो. मुख्यमंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, माजी आमदार JP गावित यांच्या नेतृत्वाखाली
शेतकऱ्यांचा जो पायी मोर्चा लॉंग मार्च निघाला होता विविध मागण्यांसाठी आणि त्यांना आम्ही विनंती केली होती की यांना हे सर्व आपले शेतकरी बांधव भगिनी यांना रस्त्यावर उतरून पायी मुंबईपर्यंत येण्याचा त्रास होऊ नये यासाठी आम्ही 2 मंत्री देखील पाठवले होते, दादा भुसे आणि अतुल सावे. आणि त्यांना आम्ही विनंती केल्याप्रमाणे त्यांनी शासनाच्या विनंतीला मान देऊन काल त्यांच्या शिष्टमंडळासोबत एक बैठक झाली. बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि संबंधित मंत्री महोदय आणि JP गावित आणि त्यांचं पूर्ण शिष्टमंडळ आणि या संपूर्ण चर्चेच्या माध्यमातून अतिशय सकारात्मक चर्चा झाली. खऱ्या अर्थाने हे सरकार जयंतराव संवेदनशील सरकार आहे आणि म्हणून शेतकऱ्यांना त्या माता भगिनींना बांधवांना या कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये त्रास होऊ नये यासाठी आम्ही तात्काळ योजना केली, भूमिका सकारात्मक घेतली आणि त्याप्रमाणे अनेक मुद्दे होते. त्या मुद्द्यांपैकी अनेक मुद्द्यांवर चर्चाही झाली आणि सकारात्मक पॉझिटिव्ह त्यामध्ये निर्णय देखील घेतले. कारण शेवटी यामध्ये त्यांच्या काही वैयक्तिक स्वतःसाठी काहीच नव्हतं. हे सर्वसामान्य आदिवासी बांधव भगिनी यांच्या गेल्या अनेक वर्षापासूनच्या प्रलंबित मागण्या, प्रश्न, अडचणी होत्या आणि त्यानुसार सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आदिवासी बांधव भगिनी ज्या जमीन कसतात त्यांच्या कब्जामध्ये असलेली 4 हेक्टर पर्यंतची वनजमीन कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावे करून 7/12च्या कब्जेदार सदरी कसणाऱ्यांचे नाव लावावे, सर्व जमीन कसण्यालायक आहे असा शेरा मारावा, अपात्र दावे मंजूर करावेत, तसेच देवस्थान आणि गायरान जमिनी कसणाऱ्यांच्या जे आहेत जे कसताय त्यांच्या नावे कराव्या, ज्या गायरान जमिनीवर घरं आहेत ती घरं देखील नियमित करावीत, अशा प्रकारचा एक मुद्दा होता. आणि त्या बाबतीमध्ये वन हक्कांबाबत अनेक छोटे मोठे अनेक प्रश्न त्यामध्ये होते. ते अनेक दावे प्रलंबित होते आणि त्याच्यामध्ये कमी क्षेत्रासाठी दावे मंजूर करणे, कब्जेदार सदरी नाव लावणे, शासकीय योजनांचे लाभ त्यांना मिळत नव्हते ते त्यांना मिळाले पाहिजे, या सर्व बाबींचा विचार करण्यासाठी सर्व संबंधित मंत्री महोदयांची एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, या समितीमध्ये माजी आमदार, आपली शासकीय आणि मंत्री महोदयांची कमिटी, त्याच्यामध्ये माजी आमदार JP गावित व आमदार विनोद निकोले यांनाही सदस्य करावे व समितीने 1 महिन्याच्या आत अहवाल द्यावा असे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. देवस्थान जमिनी कसणाऱ्यांच्या नावे करण्यासाठी शासनाने एक कायदा करावा व तो सत्वर माननीय मंत्रिमंडळाच्या मान्यतेसाठी सादर करावा असे देखील निर्देश देण्यात आले आहेत. तसेच मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या वक्फ बाबतच्या निर्णयाचा अभ्यास करून सर्व जिल्हाधिकारी यांना सत्वर स्पष्टीकरण देण्यात यावे अशा प्रकारचे देखील संबंधितांना आपण निर्देश दिलेत. वन जमिनीवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होत असून सदर अतिक्रमणास प्रतिबंध करण्यास अपयशी ठरणाऱ्या संबंधित अधिकारी जे आहेत, जबाबदार अधिकारी, त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यात यावी. तसेच अतिक्रमण रोखण्यासाठी प्रभावी उपाययोजनांची अंमलबजावणी करण्यात यावी हे देखील निर्देश दिलेले आहेत. त्याचबरोबर अंगणवाडी कार्यकर्ता, मदतनीस, आशा वर्कर, शालेय पोषण आहार कर्मचारी, ग्रामपंचायतीचे डाटा ऑपरेटर, ग्राम रोजगार सेवक, पोलीस पाटील अशा जनतेशी निगडीत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचारी म्हणून घोषित करून त्यांना शासकीय वेतन श्रेणी लागू करावी असा एक त्यांचा मुद्दा होता. त्यामध्ये आपण
जेव्हा आपलं अर्थसंकल्प जयंतराव बजेट झालं, हे त्याच्या अगोदरपासून त्यांचं आंदोलन जाहीर झालं होतं आणि त्यांच्या या मागण्या होत्या, सगळ्या मागण्या रास्त आहेत आणि त्यामुळे अंगणवाडी सेविकांसाठी देखील आपण 8,325 वरून डायरेक्ट 10,000 केलेले आहेत, 10,000 रुपये केलेत. त्याच मिनी अंगणवाडी सेविकांसाठी 5,975 वरून 7,200 रुपये केलेले आहेत. मदतनीसांसाठी 4,425 वरून 5,500 रुपये आपण इतकी मानधनामध्ये वाढ करण्यात आली आहे. तसेच त्यांची मागणी होती त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविकांची रिक्त पदे भरावीत. त्याचबरोबर 20,000 अंगणवाडी सेविकांचे रिक्त पदं भरण्याचे देखील निर्देश दिलेले आहेत आणि त्याचबरोबर कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये सरळ वेतन कशा प्रकारे अदा करता येईल याबाबत देखील अभ्यास करून, कारण शेवटी मध्ये ते काय पैसे त्यांचे मेहनतीचे इकडे तिकडे जाता कामा नये, यासाठी ती देखील उचित कार्यवाही, त्या संपूर्ण सिस्टीमचा अभ्यास करून ती उचित कार्यवाही करण्यात येईल अशा प्रकारचे देखील निर्देश दिलेत. कामगार कल्याणाकरता स्थापित जी विविध मंडळं व त्रिपक्षीय समित्या यावरील रिक्त पदं भरून पूर्ण क्षमतेने ते कार्यान्वित करण्यात येतील अशा देखील सूचना स्पष्टपणे दिलेल्या आहेत. अशा स्वयंसेविका यांना राज्य शासनाच्या निधीतून 1,500 प्रतिमाह वाढ देण्यास ते आपण अर्थसंकल्पामध्ये तोही निर्णय घेतलाय, पण त्यांची देखील ती मागणी महत्वाची मागणी होती. आणि तर गटप्रवर्तक देखील आहेत, त्यांना देखील वाढ मिळाली पाहिजे अशा प्रकारची देखील त्यांची मागणी होती. आपण त्यामध्ये देखील 1,500 रुपये वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सध्या गट प्रवर्तक यांना केंद्र व राज्य शासनाकडून एकत्रित रुपये 13,475 इतके मानधन देण्यात येते. ते वाढवून एकूण रुपये 14,975 इतके करण्याचा देखील आपण निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिकांना व इतरांना लागू असलेली वृद्धापकाळ पेन्शन योजनेची रक्कम 1,000 रुपयावरून 4,000 रुपयापर्यंत वाढवावी अशी देखील त्यांची निवेदनामध्ये मागणी होती. तर त्यामध्ये देखील संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेत आपण शासनाने 1,000 रुपयावरून 1,500 रुपयाची वाढ केलेली आहे, आपण त्याचा निर्णय देखील घेतला आहे. आणि विधवा पेन्शन योजनेत आवश्यकतेनुसार जी वयाची अट आहे त्याला 40 पर्यंत वयाची अट असली पाहिजे, ती अट आपण त्याच्यामध्ये देखील अटीमध्ये बदल करण्याचा देखील निर्णय घेतलाय आणि तशा प्रकारचा कारवाई देखील आपण करण्याचा निर्णय घेतलाय. त्याचबरोबर त्यांचा एक आणखी मुद्दा होता लघु पाटबंधारे योजना राबविण्याबाबत. त्यांनी एक योजना त्यांनी राबवली आहे स्वतः आणि त्यामध्ये कमी खर्चामध्ये चांगलं एक मोठा प्रकल्प त्यांनी राबवलाय. तो देखील अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्याच धर्तीवर या ठिकाणी नदीजोड प्रकल्पामध्ये जामशेत तालुका कळवण येथील सिंचन प्रकल्पाला देखील मान्यता देण्याचा निर्णय आपण घेतलाय. तसेच ओतूर येथे धरणाची दुरुस्ती करण्याचा देखील ते मागणी होती त्यांची, तिथल्या आदिवासी समाजासाठी ते उपयुक्त आहे. तो त्या धरणाची देखील ओतूरच्या दुरुस्ती करण्याचा निर्णय आपण घेतलाय. त्याचबरोबर इतरही खूप मुद्दे, काही मुद्दे होते आणि 14 मुद्दे होते. त्याचबरोबर एक कांद्याचा मुद्दा त्यांचा होता. कांद्यावर आपण 300 रुपये हे केलं होतं, पण कांद्यामध्ये झालेली जी काही घसरण आहे आणि ती लक्षात घेऊन त्यांनी त्याच्यामध्ये आणखी वाढ करावी अशा प्रकारचा आग्रह विनंती होती त्यांची. त्यामुळे आपण त्यामध्ये 300 वरून 350 रुपये असं एक शेवटी शेतकऱ्यांना बरोबर ना तो एक दिलासा आपण देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि 500 मधले 350 झाले ना, 500 मधले 350 झाले. त्यामुळे गावित साहेबांच्या त्या आंदोलनामुळे बिचारे ते चालत आले. त्यामुळे काय मान्य केलं ना, हे 350 रुपये आपण मान्य केलं. आणि त्यामुळे शेवटी कसं आहे त्यांच्या आंदोलनामध्ये आपलं काही राजकीय काय नव्हतं त्यांच्या आंदोलनामध्ये. एक प्रामाणिकपणे ते आपल्या सगळ्यांनाच मान्य करावं लागेल. आणि शेतकरी हिताचा निर्णय त्यांनी शेतकऱ्यांसाठी त्यांच्या भल्यासाठी ते एवढे उन्हामध्ये एवढ्या कडक उन्हाळ्यामध्ये, त्यामुळे इतर काही त्यांच्या आंदोलनामध्ये बिलकुल दुसरं काही नव्हतं.
एक प्रामाणिकपणा होता, शेतकऱ्यांचं हित होतं आणि त्यामुळे सरकारने देखील सकारात्मक भूमिका या ठिकाणी घेतली. त्याचबरोबर 14 जे इतर मुद्दे होते त्यावर देखील चर्चा झालेली आहे सकारात्मक, आणि ते निर्णय देखील या ठिकाणी मी सभागृहाच्या पटलावर ठेवतोय. आणि म्हणून या सर्व बैठकीतल्या मुद्द्यांवर सरकार पूर्णपणे सकारात्मक आहे. त्यांच्याकडून चर्चा झाली, सरकारकडून चर्चा झाली, सभागृहाची वेळ कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे आणि हे सगळी सकारात्मक चर्चा झाली आहे. आणि याबरोबर झालेले जे निर्णय आहेत आपले, हे झालेले जे निर्णय आहेत अध्यक्ष महोदय, तातडीने त्याची अंमलबजावणी करण्याचे निर्देश देखील मी संबंधितांना दिलेले आहेत. त्यामुळे त्याचा अनुभव उद्यापासूनच त्यांना येईल. स्वतः जिल्हाधिकारी, प्रांत अधिकारी, तहसीलदार, जे अधिकारी संबंधित फील्डवर जातील आणि त्यांना जो काही म्हणजे प्रत्यक्ष निर्णय घेतलेला जो आहे त्याची अंमलबजावणी होण्याचा अनुभव देखील त्या ठिकाणी येईल. तुम्हाला माहित आहे आपलं काम कसं आहे, आपलं डायरेक्ट बरोबर की नाही, आणि ते आपण केलेलं आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने हे सरकार जे आहे आपलं सर्वसामान्य लोकांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे, कष्टकऱ्यांचं आहे. ताई बरोबर आहे ना, आपण घेतला निर्णय त्याची अंमलबजावणी पण ताबडतोब, म्हणजे आता करतो बघतो हे करायचं नाही, तर त्यांना देखील त्याचं समाधान होईल, लोकांनाही त्याचा न्याय मिळेल. हा ते तो पण आहे ना, ते ह्याच्यात ठेवलंय ना, मी ह्याच्यात ठेवलेलं आहे, त्याच्यावर देखील आपण सकारात्मक चर्चा घेतलेली आहे, केलेली आहे. तुम्हाला पण ते मिळेल. हा ते त्याच्यामध्ये असं आहे की त्याचे दोन्ही जे आपल्या योजना होत्या, महात्मा फुले आणि छत्रपती शिवाजी महाराज, याच्यातून काही जे वंचित राहिलेले आहेत ती मागणी त्यांची होती. आदिवासी समाजाला जे काही आदिवासी बांधव भगिनी त्यातून वंचित राहिले असतील त्यांना देखील आपण एका योजनेमध्ये समाविष्ट करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तुम्ही काय बोलाल त्याचं उत्तर माझ्याकडे आहे. ते आता सगळं सर्व समावेशक आहे, त्याची व्याप्ती मोठी आहे, ते होईल. आणि त्याचबरोबर फक्त एवढं आपण सगळं सकारात्मक केलेलं आहे. उपाध्यक्षांना पूर्ण मान्य आहे. त्यामुळे आणि हे इतरही ज्या काही जे प्रश्न आहेत हे पूर्ण प्रश्न त्याच्यावर सकारात्मक चर्चा झाली आहे, ते पटलावर मी ठेवलेत. आणि म्हणून मी आता आपल्या शेतकरी बांधव भगिनी आणि आपले त्यांचे नेते गावित साहेब, JP गावित साहेब यांना विनंती करतो, कॉम्रेड JP गावित यांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना शासनाच्या माध्यमातून आवाहन करतो, विनंती करतो की आपण जसं सरकार सकारात्मक भूमिकेतून पुढे आलेलं आहे तसं तुम्ही आता जे आपले त्यांनी विनंती केल्याप्रमाणे काल त्यांनी तो लॉंग मार्च तिकडे थांबवला. आता फक्त एवढंच आहे की त्यांनी त्यांचं आंदोलन जे आहे, त्यांच्या सगळे निर्णय जे आहेत सकारात्मक तुम्ही काय इकडे तिकडे फिरायला जाता, सकारात्मक नाही ते घेतलं टेबल केलं आपण पटलावर ठेवलेलं आहे. त्यामुळे याच्यामध्ये ताबडतोबीने जे निर्णय घेतले त्याची अंमलबजावणी तिथे 100% होईल अशा प्रकारचे निर्देश मी आता निवेदन केलं. त्याच्या अगोदर सगळ्यांना आपण हे सगळ्या सूचना पण देतोय, तातडीने सूचना दिलेल्या आहेत. त्याचा अनुभव उद्यापासून येईल आणि म्हणून त्यांनी त्यांचं आंदोलन जे आहे ते मागे घ्यावं असं विनंती वजा त्यांना मी आवाहन करतो. धन्यवाद. मनीषाताई. अध्यक्ष महोदय, सन 2023च्या अर्थसंकल्पातील अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग व सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अनुदानाच्या मागण्यांवर मी बोलत आहे. अध्यक्ष महोदय, अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण ह्यावर बोलत असताना दिनांक 18/4/2022 रोजीच्या शासन निर्णयानुसार अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाअंतर्गत नियंत्रण शिधा वाटप व संचालक नागरी पुरवठा मुंबई यांच्या आस्थापनातीवरील एकूण 1391 पदाची मंजुरी दिली. पण अध्यक्ष महोदय,
मुंबई विभागातील एकूण 499 पदे ही कमी करण्यात आलेली आहे. त्यामुळे या विभागातली पदे कमी झाल्याने शासनाच्या महत्वाकांक्षी योजना व गरजू व पात्र लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्यास मोठ्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, त्यामुळे भरारी पदके ही सुद्धा खूप कमी प्रमाणात आहेत. अध्यक्ष महोदय, मी सरकारचं लक्ष वेधू इच्छिते की माझ्या मतदारसंघामध्ये अनेक तृतीयपंथी लोक राहत आहेत आणि ह्या तृतीयपंथी लोकांना रेशन कार्ड मिळण्यासाठी त्यांची मेडिकल चेकअप होणं ही गरजेचं असतं आणि त्यासाठी त्यांचं मेडिकल चेकअप करून त्यांना कार्ड देण्यात यावं, जेणेकरून त्यांना रेशन कार्ड मिळेल व त्याचबरोबर बोगस जे तृतीयपंथी आहेत ह्याच्यावर सुद्धा नियंत्रण करता येईल. अध्यक्ष महोदय, खास करून माझ्या मतदारसंघामध्ये अनेक चाळी आहेत आणि ह्या चाळ्यांमध्ये राहणारे जे भाडोत्री आहेत ह्यांना मालिक रेशन कार्ड काढण्यासाठी एनओसी देत नाही आणि एनओसी न दिल्यामुळे त्यांना नवीन रेशन कार्ड मिळत नाही आणि रेशन कार्ड न मिळाल्यामुळे त्यांना आरोग्याच्या योजना असतील, महात्मा ज्योतिबा फुले असेल किंवा गरीब कल्याण योजनेतून रास्त दुकानामधून त्यांना धान्य मिळत नाही. ज्या पद्धतीने माझ्याकडे गणपत पाटील नगरमध्ये राहणाऱ्या लोकांना गुलाबी कार्ड दिलं जातं त्याच धर्तीवरती आपण एक विशेष कार्ड ह्या लोकांना द्यावं, जेणेकरून ते फक्त आरोग्य आणि रेशन दुकानातील धान्य मिळण्यासाठी त्याचा उपयोग होईल. हा निर्णय करणं हा मुंबईसाठी खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी मंत्री महोदयांनी विशेष लक्ष घालावं अशी मी आपणास विनंती करत आहे. अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये राहणारे अधिक चाकरमाने हे रिटायर झाल्यानंतर त्यांचं जे व्हाईट रेशन कार्ड असतं ते व्हाईट रेशन कार्ड त्यांना ऑरेंज करण्यासाठी अनेक अडचणी येतात. कोविडमध्ये अनेक लोक मरण पावल्यानंतर त्यांच्या भगिनींना व्हाईट कार्डमुळे त्यांना कुठल्याही योजना मिळत नाही. तर आपल्या माध्यमातून जे रेशनिंगचे अधिकारी आहे ह्यांना सांगून लवकरात लवकर त्यांना ऑरेंज कार्ड मिळावं ह्यासाठी मी आपणाकडनं विनंती करत आहे. अध्यक्ष महोदय, आरोग्य खात्यावर बोलत असताना मी पहिलं तर सरकारचं अभिनंदन करते की त्यांनी आपल्या मुंबईमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना चालू केला आणि हे आपल्या दवाखान्यामध्ये 137 टेस्ट ह्या होत आहेत, त्याचं मी मनपूर्वक अभिनंदन करते. आमच्या मुंबईचे कमिशनर इक्बाल सिंग चहल ह्यांचं सुद्धा अभिनंदन करते की आम्ही मागणी केली होती की मुंबईतील पेरिफेरी रुग्णालयामध्ये पॅप्समेअर आणि मेमोग्राफीच्या टेस्ट सुद्धा व्हायला पाहिजेत. त्या सुद्धा आता मुंबई महानगरपालिकेच्या पेरिफेरी रुग्णालयात होते, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, आरोग्यमंत्री अनेक योजना राबवतात आणि त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करत असताना ज्या पद्धतीने आपण किडनी ट्रान्सप्लांट करण्यासाठी त्यांना आपण 4 लाख रुपये देतात, त्याचप्रमाणे अनेक माता ह्या त्यांना मातृत्व होण्यासाठी आता आपण युट्रस ट्रान्सप्लांट हे भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये होत आहे आणि हे युट्रस ट्रान्सप्लांट करण्याचा खर्च खूप कमी आहे आणि त्यासाठी युट्रस ट्रान्सप्लांट करणाऱ्या भगिनींना आपण मातृत्व अनुदान ही नवीन योजना करून किमान 10 लाख रुपये त्यांना युट्रस ट्रान्सप्लांट करण्यासाठी द्यावेत अशी मी आपणाकडे मागणी करत आहे. अध्यक्ष महोदय, खास करून महिलांमध्ये अध्यक्ष महोदय जनेंद्रियाच्या अवयवाचा घातक निओप्लाझम मुळे झालेल्या आरोग्य समस्यामध्ये 776 स्त्रिया मरण पावल्या, ज्यामध्ये गर्भाशयाच्या त्वचेचा गर्भाशय आणि गर्भाशयाच्या इतर भागामुळे कर्करोगाचा समावेश आहे. अध्यक्ष महोदय, त्यामुळे मरण पावलेल्या 36% ह्या स्त्रिया आहेत आणि त्यांचं वयोगट 40 ते 45 वयोगटातील आहेत. तर हा कर्करोग लवकरात लवकर सापडला तर त्याची खात्री करण्यासाठी प्रभावी पॅप्समेअर होणं ही गरजेचं आहे आणि त्यासाठी अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना विनंती करते की आपले जे मेडिक्लेम आहेत ह्या मेडिक्लेम मध्ये ह्याचा त्या लोकांना फायदा मिळत नाही, तर आपण त्याच्यामध्ये लक्ष घालावं अशी मी आपणास विनंती करत आहे. शेवटचं अध्यक्ष महोदय, खास करून आमच्या पालघर जिल्ह्यामध्ये
डहाणू आणि चिंचणी येथील आरोग्य केंद्रासह वाडा, मोखाडा, पालघर, वसई या तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्राचा जीर्ण झालेल्या इमारती व डॉक्टर आणि परिचिका यांच्यासाठी असलेले निवासस्थाने नव्याने उभारण्यासाठी NHM योजनेअंतर्गत निधीची तरतूद करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, पालघर जिल्ह्यातील बोईसरमध्ये 30 खाटांचे ग्रामीण रुग्णालय मंजूर असूनही रुग्णालय उभारणीसाठी शासनाकडून निधी उपलब्ध करून देण्यात येत नाही. तरी मी आपल्या माध्यमातून विनंती करते की या बोईसर येथे 30 खाटाचं जे रुग्णालय आहे त्याला आपण निधी उपलब्ध करून द्यावा अशी मी आपणास विनंती करते. अध्यक्ष महोदय, ज्याप्रमाणे शेवटचं अध्यक्ष महोदय, ज्याप्रमाणे आपण आशा सेविकांचा पगार वाढवला त्याप्रमाणे अध्यक्ष महोदय आमच्या मुंबईमध्ये 40 ते 45 वर्ष मुंबईतील आरोग्य सेविका सेवा देत आहेत आणि कोविडच्या महामारीमध्ये तर त्यांनी जे काम केलंय त्याला मी सलाम करते. पण अध्यक्ष महोदय, ह्या मुंबईतील आरोग्य सेविकांना हा पगार हा शासनाच्या नियमाप्रमाणे 15,000 असायला पाहिजे आणि आज त्यांना मुंबई महानगरपालिका साधं त्यांना आय कार्ड सुद्धा देत नाही. मुंबई महानगरपालिकेचं एखाद्या झोपडपट्टीमध्ये गेल्यानंतर तिच्यावर हल्ला झाला, तिच्यावर अतिप्रसंग झाला तर मुंबई महानगरपालिका हात वरती करू शकते. म्हणून त्यांनी मुंबई महानगरपालिका शेवटचं साहेब मुंबई महानगरपालिकेच्या नोकरीमध्ये त्यांना समाविष्ट करून घ्यावं आणि मुंबईच्या आरोग्य सेविकांना परमनंट करून त्यांना ज्या मुंबईच्या कर्मचाऱ्यांना जो फायदा मिळतो त्या सर्व फायदे माझ्या आरोग्य सेविकांना द्यावा असे आपण महानगरपालिकेला आदेश द्यावे आणि आशा सेविकांचं त्याचबरोबर अंगणवाडी सेविकांचा आपण ज्या पद्धतीने त्यांना पगार वाढवला त्याच पद्धतीने मुंबईच्या आरोग्य सेविकांना 15,000 पगार द्यावा ही विनंती करते. 2023-24च्या अर्थसंकल्पीय अनुदानावरती चर्चेवरती मी बोलतो आहे. मी प्रतिनिधित्व करत असलेल्या भांडूप विधानसभा क्षेत्रामध्ये मुंबई महानगरपालिकेची राणे साहेब 2 सावित्रीबाई फुले प्रसूतिगृह 4 LBS मार्ग व सुषमा स्वराजची प्रसूतिगृह कुकरेजा कॉम्प्लेक्स या 2 प्रसूतिगृहामध्ये उपलब्ध आहेत, भांडूपमध्ये उपलब्ध आहेत. आणि सावित्रीबाई प्रसूतिगृहामध्ये रोज सरासरी 10 बालके जन्माला येतात व सुषमा स्वराजजी प्रसूतिगृहामध्ये रोज सरासरी 5 बालके जन्माला येतात. यातील किमान 5% जन्मदात बालकांना NICU ची गरज लागते व 1% जन्मदात बालकाला व्हेंटिलेटरची गरज लागते. मला मिळालेल्या माहितीनुसार 20 डिसेंबर 2022 पासून सुषमा स्वराजजी प्रसूतिगृह येथे लहान मुलांचे बालरोग तज्ञ डॉक्टर उपलब्ध नव्हते. जवळजवळ 3 महिन्यानंतर कालच 16 मार्च 2023 रोजी डॉक्टर निलेश यांनी पदभार स्वीकारला आहे. डॉक्टर सुषमा स्वराज प्रसूतिगृह बालरोग तज्ञ डॉक्टर 1 दिवस आड करून या हॉस्पिटलमध्ये येत आहेत. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी तेथील स्थानिक डॉक्टर गेली 2 महिने म्हणजे जानेवारी पासून तर आजपर्यंत त्यांना पॅरालिसिसचा अटॅक म्हणजे अर्धांग वायू आल्याने ते मोठ्या रजेवरती आहेत. सध्या स्थितीत तेथे बालरोग तज्ञ डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळे सर्व संपूर्ण भार सावित्रीबाई फुले प्रसूतिगृहावरती त्या डॉक्टरांवरती पडत आहे. तरी वरील बाब लक्षात घेता सुषमा स्वराज प्रसूतिगृहामध्ये प्रथम 24 तासाकरिता डॉक्टर सेवा उपलब्ध करून करण्याकरिता संबंधित आरोग्य खात्याला आदेश देण्यात यावेत. तसेच सावित्रीबाई फुले प्रसूतिगृहामध्ये येथे NICU व्हेंटिलेटर सुविधा उपलब्ध होण्यासाठी शासनाने वाढीव योग्य ती उपाययोजना करावी. अध्यक्ष महोदय, रक्तपेढी, CT स्कॅन आणि MRI, एक्सरे, रक्त तपासणी, युरिन तपासणी केंद्रासह इतर सुविधा भांडूपमध्ये नसल्यामुळे रुग्णाला खाजगी रुग्णालयात जाऊन या तपासण्या कराव्या लागतात व त्यासाठी त्यांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. तसेच मुलुंड पश्चिम येथे देखील अस्तित्वात असलेले कामगार हॉस्पिटल म्हणजे ESI हॉस्पिटल
हे सध्या बंद अवस्थेमध्ये आहे. अत्याधुनिक सुखसुविधा नव्याने उभारण्यात याव्यात आणि त्या ठिकाणी ते हॉस्पिटल चांगल्या प्रकारे पूर्णत्व कार्यरत करण्यात यावे अशा प्रकारची विनंती या ठिकाणी आपल्या मार्फत मंत्री महोदयांना करतो. मी आपल्याला एक विनंती करतो अध्यक्ष महोदय, जरा 2च मिनिटं द्या बोलायला. आपल्याकडे आता किडनीचे आजार वाढलेले आहेत. आपण बघतो डायलिसिससाठी भरपूर पेशंट असतात आणि त्या ठिकाणी त्यांना सुविधा डायलिसिसची सुविधा उपलब्ध होत नाही. मी आपल्या मार्फत मंत्री महोदयांना विनंती करतो, मुंबईमध्ये 2 ते 3 हॉस्पिटल फक्त डायलिसिससाठी या ठिकाणी असावीत, जेणेकरून तिथे किडनीच्या आधारावरती डॉक्टर असतील आणि गोरगरीब जनतेला कमी दरामध्ये, अल्प दरामध्ये किंवा मोफत त्या ठिकाणी डायलिसिस करता येईल अशा प्रकारची मागणी करतो. त्याचबरोबर साहेब, हल्ली लहान मुलांसाठी देखील आपल्याला NICU ची गरज लागते. लहान मुलांना जन्मजात पेटीमध्ये ठेवलं जाते, NICU मध्ये ठेवलं जातं. त्या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेमध्ये ही व्यवस्था फार तुटपुंजी असल्यामुळे लहान मुलांना त्याचा त्रास होतो, कदाचित त्यांना जीव गमवावा लागतो. म्हणून आपल्याला विनंती करतो की ईस्टर्न सबब, वेस्टर्न सबब आणि सिटीमध्ये अशा प्रकारची एक मिनिट साहेब, 2 मिनिटं त्यांना बोलायला, अशा प्रकारची सुविधा करावी जेणेकरून लहान बालकांचा जीव त्या ठिकाणी वाचेल आणि गोरगरीब जनतेला त्या ठिकाणी आर्थिक भुर्दंड पडणार नाही. अशा प्रकारची आपल्याला या मार्फत विनंती करतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी शेवटचा विषय एक मिनिट हो साहेब, 1 मिनिट. राज्यातील गोरगरीब अल्प उत्पन्नधारक गटातील नागरिकांना स्वस्त दरात शिधा वाटप केंद्रामार्फत तांदूळ, गहू वितरित करण्यात येतात. स्वस्त दरात धान्य मिळण्यासाठी असलेली वार्षिक 59,000 रुपयाची उत्पन्न मर्यादा गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी आहे. त्याच्यामध्ये वाढ करून या ठिकाणी 2,50,000 पर्यंत ही करण्यात यावी, जेणेकरून गोरगरीब जनतेला त्याचा लाभ होईल. आपल्याला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, 2023-24च्या अर्थसंकल्पीय मागण्यावरील चर्चेमध्ये बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, माझे मतदारसंघातील अंदाजे 10,000 अतिरिक्त केशरी राशन कार्ड धारक आहेत. पण साधारणतः मागील सन 2015-16 पासून या राशन कार्ड धारकांना राशन मिळत नाही. तर ते राशन आपण त्यांना उपलब्ध करून द्यावं. अध्यक्ष महोदय, माझ्या उमरखेड महागाव विधानसभा क्षेत्रामध्ये 2 पंचायत समिती येतात. त्यामध्ये एक उमरखेड आणि दुसरं महागाव. मागण्या घ्या म्हणजे शॉर्टकट मध्ये होईल. मागण्या घ्या. या दोनही पंचायत समितीची इमारतीची अवस्था ही अतिशय बिकट आहे. त्यामुळे या दोनही पंचायत समितीच्या बांधकामासाठी मला या ठिकाणी निधी उपलब्ध करून द्यावा. त्यासोबतच याच महागाव तालुक्यामध्ये बस स्थानकाची निर्मिती ज्यावेळेस तालुका निर्माण झाला तेव्हापासून त्याची निर्मिती झाली आणि तेव्हापासून या बस स्थानकाला कुठल्याही प्रकारचं नूतनीकरण या ठिकाणी झालं नाही. तिथल्याही कुठल्याही प्रकार त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध नाहीत. त्यामुळं माझी आपल्या वतीने शासनास विनंती आहे की त्या बसस्थानकाचं नूतनीकरण आणि त्या आवारामध्ये जे काही जो प्रिमायसेस आहे त्या आवाराचं त्या ठिकाणी खडीकरण आणि मजबूतीकरण करण्यात यावं. त्यासोबतच अध्यक्ष महोदय, देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना महागाव तालुक्यामध्ये एक अतिशय सुसज्ज अशा प्रकारच्या रुग्णाचं बांधकाम त्या ठिकाणी करण्यात आलं. पण आज त्या ठिकाणी ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सुसज्ज अशा प्रकारच्या यंत्रसामुग्री आणि वैद्यक डॉक्टर त्यासोबतच कर्मचारी उपलब्ध त्या ठिकाणी नाही आहे. त्यामुळं तिथं सुसज्ज अशा प्रकारची यंत्रसामुग्री, डॉक्टर्स आणि कर्मचारी आम्हाला उपलब्ध करून द्यावी अशी मी आपणास आपल्या वतीने शासनाच्या ठिकाणी विनंती करतो. मला आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. प्राजक्तन पुरे. ठीक आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पावरच्या मागण्यांवरील ग्राम विकास विभागाच्या मागण्यावरती मी आज चर्चा करणार आहे.
खरं नाही, मी आता रस्त्यावर काय बोलत नाही. मी ते बोललेत मला काय बोलायचं, त्यामुळे रस्त्यावर काय बोलत नाही. परंतु अध्यक्ष महोदय, खरं ग्रामीण भागातल्या शाळांच्या दुरावस्थावर बद्दल मात्र मी आज या ठिकाणी बोलणार आहे. खरं मंत्री महोदयांना मी प्रश्नोत्तराच्या दरम्यान किंवा लक्षवेधी दरम्यान बैठक लावण्याची सूचना केली होती, पण आता ते काय माझ्याकडे लक्ष देत नाहीत जास्त. परंतु अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदेच्या शाळांची मोठी दुरावस्था खरं या राज्यामध्ये झालेली आहे. आपल्या शहरातल्या शाळांबद्दल मी जास्त बोलणार नाही, परंतु बऱ्याचशा ग्रामीण भागात जिथं मी प्रतिनिधित्व करतो, अक्षरशः विद्यार्थी शाळा खोल्या नाहीत. उघड्यावरती 21व्या शतकात आपण महाराष्ट्र आहे आणि उघड्यावरती झाडाखाली मुलं अभ्यासाला बसतात, अशी परिस्थिती वास्तव, कटू जरी असलं तरी वास्तव हे महाराष्ट्राचं आहे. कित्येक शाळा मी राज्यात फिरत असताना बघितलं, शाळा पडायची अवस्था झालेली आहे. मागं काही दुर्घटना देखील झालेल्या आहेत आणि अत्यंत बेसिक गोष्टीवरती आपण या ठिकाणी बोलतो. ह्याच्याही पुढे अध्यक्ष महोदय मी सांगेल की अक्षरशः काही ठिकाणी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांची अशी अवस्था आहे की 1ली ते 4थी पर्यंत शाळा असतात आणि 2च वर्ग असतात. म्हणजे एका वर्गात 1ली दुसरी, दुसऱ्या वर्गात 3री चौथी. हे म्हणजे अक्षरशः खेद वाटतो ही वस्तुस्थिती इथं मांडताना देखील. एकीकडे अध्यक्ष महोदय धनदांडगे नाही म्हणत, परंतु मोठ्या मोठ्या लोकांची मुलं अशा शाळेत शिकतात की जिथं एक येस परंतु अध्यक्ष महोदय, एकीकडे मोठमोठ्या लोकांची मुलं मुंबई सारख्या शहरामध्ये, पुण्यासारख्या शहरात आम्ही बघतो की अशा शाळेत शिकतात की जिथे एका वर्गात 2-2 शिक्षक असतात. 15-15, 20-20 मुलं आणि 2 शिक्षक त्यांना शिकवतात. आणि इकडे मात्र आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मात्र उलट परिस्थिती आहे की 2-2 वर्ग आणि 1 शिक्षक. त्यामुळे अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी ही खरं बाब गांभीर्याने घ्यावी आणि शिक्षण क्षेत्रामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मोठे आमूलाग्र बदल खरं आपल्या मार्फत घडतील अशी उभ्या महाराष्ट्राला अपेक्षा आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, इंग्रजी माध्यमांच्या शाळांची संख्या ग्रामीण भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती वाढतीये. त्याच्याबद्दल मला काय चांगलं आहे, वाढलं तर चांगलं, इंग्लिशही त्या ठिकाणी बोललं पाहिजे. परंतु वस्तुस्थिती अध्यक्ष महोदय अशी की काही शाळांमध्ये ती गुणवत्ता राहते की नाही हे काय. मी बऱ्याचदा मतदारसंघात जाताना एखाद्या शाळेत गेलो की जातो, मुलांना शिकवत बसतो. इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये ज्या विशेषतः ग्रामीण भागातल्या आहेत तिथं शिक्षक हा कितपत इंग्रजीवर त्याचं किती प्रभुत्व आहे, इंग्रजी माध्यमातून इंग्रजी भाषेतून शिकवण्याची त्याला हातोटी आहे का, हे विषय खरं तपासून बघण्यासारखे आहेत. कारण ही जी पिढी नंतर पुढे जेव्हा मोठी होणार आहे त्यावेळी त्यांना धड मराठी नीट येणार नाही, धड इंग्लिशही नीट येणार नाही. आणि अशी जर पिढी आपण भविष्यामध्ये जर घडू लागलो तरी मोठी गंभीर बाब अध्यक्षमध्ये भविष्याच्या दृष्टीने इथं मला वाटते. म्हणून ह्या आपल्या शाळा, मराठी माध्यमाच्या ग्रामीण भागातल्या शाळा ह्या कशा आपण त्याच्यामध्ये लक्ष घालू, कशा त्यांना भौतिक सोयी सुविधा देऊ, याचं देखील अध्यक्ष महोदय विचार करण्याची मोठी आवश्यकता आहे. आणि या शाळेत शिकणारे जे शिक्षक आहेत, अध्यक्ष महोदय, शिक्षक हा असा विषय आहे की आपल्या सर्वांना शिक्षकाबद्दल आदर असतो. लहानपणी आपण आपले जे शिक्षक असतील, आजही कुठं बघितलं आपण की आदराने आपली त्यांना पाया चरण स्पर्श करायला आपण पुढे जातो. आणि खरं शिक्षक हा असा विषय आहे अध्यक्ष महोदय की उद्याचा महाराष्ट्र किंवा उद्याचा देश कोण घडवणार असेल तर तो शिक्षक घडवणार आहे. आणि या शिक्षकाला आपण जे काय आता त्याच्या कामावरची लोड असतील अध्यक्ष महोदय, खरं शाळेच्या बाह्य जे काय आपण त्याला कामं देतो, अगदी आता खिचडी बिचडी शिजवायचा विषय असेल, खरं हे शिक्षकाचं माझं मत आहे की उद्याची पिढी जर त्यांनी घडवायची असेल तर त्याला फोकस हा त्याच्या विषयावरतीच फक्त फोकस ठेवला पाहिजे. सगळी कामं इथं म्हणतो अध्यक्ष महोदय आपण त्याकडनं काढून घेतली पाहिजे, BLO असतील, आणखीन प्रशासकीय काय कामं असतील, शिक्षक हा विषय फक्त शिकवण्यापुरताच ठेवला पाहिजे असं माझं मत आहे. दुर्दैवानं आज आपल्या जिल्हा परिषदेतल्या शिक्षकांची इतकी परिस्थिती गंभीर आहे की अक्षरशः आंतरजिल्हा बदलीचा विषय पण एक मोठा गंभीर आहे. थोडं चांगलं धोरण शिक्षकांना देखील केंद्रभूत ठेवून आपण आणाल अशी देखील माझी अपेक्षा आहे. कारण काही शिक्षक, मला असं माहिती आहे अध्यक्ष महोदय की पती अहमदनगर जिल्ह्यात, पत्नी रायगड जिल्ह्यात 13 वर्ष 15 वर्ष झालेले आहेत. आणि त्या ठीक आहे, आपण एवढं शिक्षक एवढा महत्वाचा भाग आहे की त्याबद्दल देखील खरं मंत्री महोदय धोरण आपण खरं घेतलं पाहिजे. मी मागे एकदा राज्यमंत्री असताना आम्ही दिल्लीला आम आदमी पक्षाच्या तिथं शाळा बघायला गेलो होतो. ते मनीष सिसोदिया साहेब स्वतः माझ्याबरोबर आले होते आणि त्यांचे मॉडेल अध्यक्ष महोदय ठीक आहे, आपण खरंच मी बघितलं
नुसत्याच भौतिक सुविधा नाही तर शिक्षकांचं ट्रेनिंग असेल. अगदी IIM अहमदाबादला त्यांनी कोर्स करायला शिक्षकांना नेलं. फॉरेन मध्ये कुठं कुठं चांगल्या शाळा असतील तिथेही शिक्षकांना ट्रेनिंग दिलं. त्यामुळे आपले देखील शिक्षक हे बदलत्या काळानुसार त्यांना देखील त्यांच्या ज्ञानात अजून कशी भर पडेल किंवा विद्यार्थ्यांची आकलन क्षमता वाढवण्याकरता शिक्षकांना आणखीन काय ट्रेनिंग देता येईल याचे देखील खरं आपण आपले शिक्षक देखील चांगले त्या ठिकाणी ट्रेनिंग त्यांना जर देता आली तर आणखीन आपण चांगलं शिक्षण या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना देऊ शकतो. आणि जुन्या पेन्शन योजनेबद्दल मी जास्त काय बोलणार नाही. जी काय कमिटी नको आता जी काय कमिटी असेल ती निर्णय घेईल. परंतु माझं व्यक्तिगत मत आहे की शिक्षकांच्या बाबतीत मात्र जुन्या पेन्शन योजनेचा विचार हा खरंच सहानुभूतीने व्हायला पाहिजे. एवढंच मी या निमित्तानं सांगतो. आणि एकच मुद्दा आपला झालं त्या साहेबांचा एक मुद्दा फक्त एकच तुमचा एक मुद्दा ह्यांचं झालं ते देताना थांबा ना पहिला 25-15 मी त्यांना मंत्रालयाच्या दारात जेव्हा जेव्हा भेटले तेव्हा खूप निवेदन दिले. त्यांनी मला करतो म्हटले पण कामाच्या व्यस्ततेमध्ये राहिला असेल. मग आम्ही शेवटी न्यायालयातून प्राजक्ताला कोण नाही म्हणत नाही. नाही हे हो म्हणतात पण काय होत नाही पुढे अध्यक्ष चला न्यायालयातून शेवटी आम्ही ती लागला माझ्या बाजूने आणि अध्यक्ष महोदय अरे 2 मिनिट एक यांचा साहेबांना वाईट वाटेल त्यांना ह्यांना फक्त नाही अध्यक्ष महोदय जे ग्रामीण रुग्णालयाच्या बाबतीत आता आपला दवाखाना वगैरे कन्सेप्ट येणार आहे स्वागत आहे आपल्या दवाखान्याचं. मला वाटतं ते मोहल्ला क्लिनिकच्या बेसवर आहे. परंतु आता ग्रामीण भागात देखील आपण काढणार असं आम्हाला ऐकू येतं. परंतु अध्यक्ष महोदय जे सध्याचे ग्रामीण रुग्णालय आहेत तिथं मंत्री महोदय आपण जरा बारकाईने लक्ष द्या. आमचा वांबोरी म्हणून माझ्याकडे एक ग्रामीण रुग्णालय रात्रीचा पेशंट काहीतरी सिरियस झाला त्याला दवाखान्यात नेलं कोणच नव्हतं काय कुठेही नेता आलं नाही बिचाराचा मृत्यू झाला मंत्री महोदय. आणि मी बऱ्याचदा अशा ग्रामीण रुग्णालयामध्ये जे की गावा तालुक्याच्या पासून लांब असतील जे निवासी डॉक्टर असतात अध्यक्ष महोदय ती फॅक्ट आहे की ते ड्युटीवर ऑन ड्युटी त्यांनी राहायला पाहिजे तिथं असे राहत नाहीत. मंत्री महोदय आपण एकदा सडन अशी व्हिजिट करा आणि जे राहत नसतील त्यांना तिथं तात्काळ त्यांचा कार्यक्रम करून टाका. एवढंच या निमित्तानं सांगतो. सुनील राणे मागण्या मांडा. आपल्या या आजच्या 4 विभागाच्या मागण्यांपैकी सगळ्यात महत्वाच्या अशा सार्वजनिक आरोग्य विभागाच्या काही गोष्टींवर मी मागण्या करणार आहे. सन्माननीय मंत्री महोदय इथे बसले आहेत. काल आणि परवा जी चर्चा झाली त्यामध्ये सतत आरोग्य विभागाच्या माध्यमातून जी चर्चा होत होती त्याच्यामध्ये बीपीटीचा उल्लेख येत होता. मुंबई पोर्ट ट्रस्टवर असलेल्या जागेवर हॉस्पिटल बांधावं असं अनेक सदस्यांनी म्हटलं. सन्माननीय अमीन पटेल साहेब इथे उपस्थित आहेत. त्यांना माहिती आहे की मुंबई पोर्ट ट्रस्टवर सध्या हॉस्पिटल आहे हे आज नाही आहे जवळजवळ 50 वर्षापासून आहे आणि 11 एकरवर ते हॉस्पिटल आहे. अद्ययावत हॉस्पिटल आहे. 40,000 लोकांची तिथे ट्रीटमेंट होते. सन्माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की आपण याच्यामधली माहिती घेऊन त्या हॉस्पिटलला आपण पीपीपीच्या माध्यमातून मी स्वतः त्या तिथे डायरेक्टर म्हणून होतो 5 वर्ष. सन्माननीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजींच्या नेतृत्वामध्ये ते हॉस्पिटल आपण पीपीपीच्या मोडमध्ये त्याचं टेंडर केलं ग्लोबल टेंडर केलं आणि DY पाटील यांच्या संस्थेला ते मिळालं. आणि ते मिळाल्यानंतर त्याच्यावर युनियनने फार मोठी केस केली आणि कोर्टामध्ये हे प्रकरण अडकलं. माझी विनंती सन्माननीय अध्यक्ष महोदय आपल्याला आहे की आपल्या मार्फत सरकारमधले आपले मंत्री जर या विषयामध्ये लक्ष घालू शकले आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून समन्वयाने जर तोडगा काढून हे हॉस्पिटल ज्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय 80 व्हेंटिलेटर आहेत आता आणि इतकं सुसज्ज आता त्यांनी केलाय पहिला टप्पा DY पाटील या संस्थेने. माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय आपल्याला आणि सन्माननीय मंत्र्यांना की मंत्री महोदय म्हणाले की एक भूखंड घेऊ तर भूखंड घेण्याची गरज नाही आहे अध्यक्ष महोदय. तिथे हॉस्पिटल तयार आहे आणि त्या हॉस्पिटलचा जो वाद आहे तो जर आपण सन्माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना घेऊन आरोग्य मंत्र्यांनी लक्ष घालून माहिती घेतली तर मी तुम्हाला सांगतो अध्यक्ष महोदय वडाळ्याच्या ठिकाणी प्रचंड मोठं असं हॉस्पिटल तयार होईल आणि जवळजवळ 1 लाख लोकांना त्या सेवेचा फायदा घेता येऊ शकेल. क्रमांक 2 मगाशी सन्माननीय यशोमती ताईंनी जो मुद्दा मांडला की तरतूद जास्त आणि खर्च कमी. अध्यक्ष महोदय आपल्या महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेमध्ये 22 आणि 23 ला तरतूद किती होती अध्यक्ष महोदय 688 कोटीची. वापरले किती गेले तो फक्त 278 कोटी 12 लाख रुपये. माझं म्हणणं असं अध्यक्ष महोदय जर आपण इतकी मोठी तरतूद करतो आहोत
याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट आहे, ही आपण ऐकली पाहिजे. सर्व सन्माननीय सदस्यांना माझी विनंती आहे की सन्माननीय मंत्री महोदय या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे की आपण आता महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेमध्ये 200 हॉस्पिटल घेतो आहोत, पण सद्यस्थितीमध्ये जी हॉस्पिटल्स आहेत त्यांची स्थिती काय आहे? अध्यक्ष महोदय, अनेक नागरिकांना त्याचा उपयोग होतो, त्यांचे ऑपरेशन्स होतात, फायदा होतो, सगळं होतं, पण त्या हॉस्पिटलची बिलं काढण्यासाठी कोणत्या अधिकाऱ्यांना लक्ष्मी दर्शन केल्याशिवाय ती बिलं निघत नाही, याची माहिती घेतली पाहिजे. मग याच्यामध्ये सरकार कोणाचं आहे हे महत्वाचं नाही आहे. सरकार जरी आपलं असलं तरी ही प्रथा परंपरा ही तोडली गेली पाहिजे. मग लक्ष्मी दर्शन करायला लागतं, कसरती करायला लागतात आणि मोदकाचा प्रसाद दिल्याशिवाय त्या हॉस्पिटलची बिलं सरकारकडून मिळत नाहीत. अध्यक्ष महोदय, हे थांबलं पाहिजे. आणि जर खऱ्या अर्थाने लोकांचं सरकार असेल, बेल नका वाजवू, जरा ऐका, महत्वाचं आहे अध्यक्ष महोदय. हा नाही, महत्वाचं आहे. जर आपण क्या बताया आपको? हा नाही, ते माझ्या बाजूच्या मतदारसंघातले आहेत, त्याच्यामुळे मतदारसंघ अदलाबदल आहे की काय. त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय, माझी विनंती आपल्याला अशी आहे की या महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना ही अत्यंत सुंदर योजना आहे, पण मग ज्या हॉस्पिटलने आपल्या गरीब नागरिकांवर उपचार केले त्यांची बिलं तर दिली पाहिजेत. मग ही बिलं देत असताना सुद्धा काहीतरी द्यायचं आणि काहीतरी घ्यायचं, ही प्रथा सन्माननीय मंत्री महोदय आपण बंद करणार का, हा माझा प्रश्न आहे. आणि तुमच्या उत्तरामध्ये याचं उत्तर आलं पाहिजे. आणि कशी करणार, कोणत्या अधिकाऱ्यांवर कसा वचक ठेवणार आणि ती कोणती पद्धत आपण अवलंबणार. सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझा दुसरा मुद्दा असा आहे की बोरिवलीमध्ये कोरा केंद्र नावाच्या ट्रस्टची प्रचंड मोठी जमीन आहे आणि ह्या जमिनीवर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल व्हावं ही मागणी जनतेची आहे. विरार पासून बोरिवलीपर्यंत, बोरिवलीपासून अंधेरीपर्यंत. आता अंधेरीमध्ये कोकिलाबेन अंबानींच्या नावाने जे हॉस्पिटल आलं ते सोडलं तर कोणतंही मोठं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अंधेरी टू विरारच्या पट्ट्यामध्ये नाही आहे. त्यामुळे माझी अशी विनंती सरकारला आहे, ही कोरा केंद्र ट्रस्टची जमीन मागच्या वेळेला अंतर्गत वादामुळे सरकारने त्याच्यावर आपलं नाव लावलं. त्याच्यानंतर कोरा केंद्र ट्रस्ट कोर्टामध्ये गेले आणि कोर्टातनं त्यांनी स्टे मिळवला. माझी सरकारला आपल्या माध्यमातून विनंती आहे की आपण याच्यामध्ये तोडगा काढून जवळजवळ 10 एकर जमीन बोरिवली पश्चिमेला अत्यंत महत्वाच्या ठिकाणी आहे, कोरा केंद्र ट्रस्ट आणि सरकार यांच्यामधला समन्वय करून जर तिथे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बांधण्याची जबाबदारी त्या ट्रस्टवर दिलीत तर तो ट्रस्ट 800 बेडचं हॉस्पिटल बनवायला तयार आहे. आणि ते 800 बेडचं हॉस्पिटल, मी 10 वेळा त्यांना विचारलं की तुम्ही हे बांधणार तर तुम्ही फ्री देणार का, तर ते सगळे म्हणाले की आम्ही 800च्या 800 बेड हे आपल्या नागरिकांसाठी खुले करणार आहोत, एकही पैसा न घेता. हा ट्रस्ट जैन धर्मियांचा हा ट्रस्ट आहे आणि हा ट्रस्टच्या माध्यमातून झालेलं हॉस्पिटल नागरिकांसाठी मोफत करण्यासाठी तयार आहे. तर माझी विनंती आपल्याला आहे अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री, आपण याच्यामध्ये लक्ष घालणार. शेवटचा मुद्दा आहे, अन्न व नागरी पुरवठामध्ये एक सतत होणारा नागरिकांना जो त्रास आहे की 65-70 वर्ष झाल्यानंतर त्यांचा अंगठा त्या बायोमेट्रिक मध्ये उमटत नाही. सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे गावाकडे तर इतका प्रश्न आहे, आमच्या मनोरी आणि गोराईच्या गावामध्ये समुद्राच्या पलीकडे मध्ये आपण जर गेलो तर सतत नागरिक म्हणतात की आमचा अंगठाच येत नाही आणि हा दुकानवाला रेशन देत नाही. महाराष्ट्रामध्ये असं रेशनचं दुकान, मुंबईत असं रेशनचं दुकान सापडत नाही अध्यक्ष महोदय ज्याला मागचा दरवाजा नाही. पुढच्या दरवाजाला माणूस उभा असतो आणि मागच्या दरवाजाने रेशन जात असतं. त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री इथे बसले आहेत, अशा दुकानांवर पहिला मागचे दरवाजे बंद करा, बंद केले पाहिजेत दरवाजे. आणि कंट्रोलच आहे, कंक्लूड प्लीज, कंट्रोल अँड कन्क्लूड आहे. त्यामुळे अतिशय चांगलं भाषण करतायत आणि नाही तुमच्या विरोधी बोलत नाहीयेत, ते सिस्टीमच्या विरोधी मतं मांडतायत. त्यामुळं त्यांना अजून माझी 5 मिनिटं त्यांना द्या. शाळेत होते, त्याच शाळेतला मी विद्यार्थी आहे, बालमोहन. त्यामुळे माझी विनंती अशी आहे अध्यक्ष महोदय की हा अंगठा उमटत जेव्हा नाही तेव्हा 70-75 वर्षाचा तो गृहस्थ, मी सन्माननीय मंत्र्यांना आता विचारलं तर ते म्हणाले की तो आपण नॉमिनी दिलाय, पण समजा एकच व्यक्ती आहे आणि ती महिला आहे, वृद्ध आहे, एकटी बिचारी रेशनच्या दुकानावर जाते, अंगठा उठत नाही त्या बायोमेट्रिक मध्ये
आणि मग तो रेशनवाला म्हणतो नाही आता मिळणार नाही धान्य, ती बिचारी म्हातारी महिला तिथे उभी असते. अध्यक्ष महोदय, शेवटी सरकार म्हणा, हे सभागृह म्हणा, कोणासाठी आहे? हे गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी असलेलं हे सभागृह आहे. त्यामुळे याच्यामध्ये ऐकलं पाहिजे आपण. अध्यक्ष महोदय, एक शेवटचा मुद्दा आहे. आणि तिसरा मुद्दा माझा असा आहे की ग्राम विकासाच्या माध्यमातून माझा 25 नाही, आम्हाला 51 द्या. माझं असं म्हणणं आहे शेवटचा, ग्रामविकास माध्यमातून आपण म्हणतो नेहमी की गावामध्ये पाणी पुरवठा, बंधारे, उतारावरील बंधारे, समुद्राकडील विहिरी, विशेष करून रत्नागिरी जिल्ह्यातील समुद्राकडील गावांची मी ग्रामविकासाच्या माध्यमातून मागणी करत आहे. मग गणपतीपुळे असेल, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, सगळे जातात, जयंतरावांपासून सगळेजण गणपतीपुळे, मालगुण, माझ्या ठिकाणी. आणि मग अशा वेळेला आपण बघतो तर गणपतीपुळे, मालगुण, वरवडे, रीळ, उंडी, वांद्री, उक्षी या सगळ्या गावांमध्ये